इतर भागामध्ये येतात लोक, जमतात सगळे लोक. घरात मी व्हिडिओ पाहिले, टीव्हीवर चॅनलवर बातम्या पाहिल्या, त्यांच्या प्रतिक्रिया पाहिल्या, त्या महिलांच्या, त्या लहान मुलांच्या प्रतिक्रिया पाहिल्या. घरामध्ये मोठे मोठे दगड टाकले, त्यामध्ये हॉस्पिटल तोडफोड केली. एक 5 वर्षाचा बच्चू मारता मारता वाचला. त्या ठिकाणी अध्यक्ष महोदय हॉस्पिटलमध्ये असलेल्या देवांचे फोटो जाळून टाकले. हे काय? तुम्ही आंदोलन करा ना. तुम्ही लोकशाही मार्गाने जसं आंदोलन होतं त्याला तुम्ही प्रत्युत्तर आंदोलनाने द्या. तुम्ही कायदा हातात घेणार, तुम्ही आमच्या लोकांना म्हणजे तिथल्या लोकांना त्यांच्यावर अन्याय करणार. एक विशिष्ट समुदायाला टार्गेट केलं गेलं. आता देखील खोतकरनी दाखवलं तेही बघा तुम्ही. आणि यासाठी काल संध्याकाळी जो झालेला हल्ला आहे, 3 DCP लेवलचे अधिकारी जर जखमी होतात, दगडफेक होतीये, कुऱ्हाडीने हल्ला होतोय, पेट्रोल बंब कुठून येतात? पेट्रोल बंब कुठून येतात? पेट्रोल बंब फेकले जातात, गाड्या जाळल्या जातात. त्या ठिकाणी मोटरबाईक, 4 व्हीलर गाड्या सगळ्या जाळल्या तिकडं. आणि हेही मला माहिती मिळाली की एका विशिष्ट ठिकाणी 100-150 बाईक दररोज पार्क व्हायच्या. काल तिथे एकही गाडी पार्क नव्हती. म्हणजे काय? एकही पार्क नव्हती. याचा अर्थ काय? याचा अर्थ काय लावलाय? उपमुख्यमंत्री बोलताय, ते शोभतं का? याचा अर्थ काय की जाणीवपूर्वक, नियोजनपूर्वक ही साजिश होती काही विशिष्ट समुदायाला टार्गेट करण्याची. अरे लोक तिथे जीव मुठीत घेऊन राहत होते. पोलीस येईपर्यंत असा धुमाकूळ घातला, जाळून टाकलं. पोलीस आल्यानंतर देखील पोलिसांवर हमला केला. अरे जे पोलीस कायदा सुव्यवस्थेचं रक्षण करताय, स्वतःचा जीव धोक्यात घालून, त्यांच्यावर तुम्ही दगडफेक करताय, कुऱ्हाडीने वार करताय, हत्याराने वार करताय, पेट्रोल बंब टाकताय. हे कसं काय सण? तलवारीने मारलंय. जयंतराव 40 पोलीस जखमी झाले, 33 पोलीस जखमी झाले, DCP लेवलचे अधिकारी जखमी होत आहेत. याचा अर्थ काय घेणार आपण? कायदा सुव्यवस्था राखण्याची जबाबदारी सरकारची, गृह विभागाची, मुख्यमंत्र्यांची, तशी आपली सगळ्यांची आहे. आणि म्हणून या राज्यामध्ये कायदा सुव्यवस्था राखण्यासाठी तुम्ही सहकार्य करायचं सोडून पोलिसांना तिथं त्यांच्यावर अत्याचार करताय, त्यांच्यावर हल्ले करताय. आणि त्याचबरोबर काय काय लोक बोलतात, तुमचे हर्षवर्धन सपकाळ मुख्यमंत्र्यांची तुलना औरंगजेबाशी करतायत क्रूर प्रशासक म्हणून. काय आणि म्हणून अशा औरंगजेब हा देशद्रोही होता. औरंगजेबाने धर्मवीर संभाजी महाराजांचा अनन्वित छळ केला, डोळे काढले, जीभ छाटली. एक या काय मुख्यमंत्र्यांनी त्यांची जीभ चाटली का? डोळे काढले का? चामडी सोलली? काय सोललंय? आणि म्हणून हे आमचं सरकार जे आहे, तुम्ही कुणाची तुलना कुणाबरोबर करताय? शिवाजी महाराजांची तुलना औरंगजेबाबरोबर करताय आणि या औरंगजेबाची तुलना क्रूर म्हणून, प्रशासक म्हणून यांच्याशी करताय. काय करताय? तुमचं काय चाललंय? आणि म्हणून तुम्हाला सांगतो, नाना तुमचे अध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी माफी मागितली पाहिजे. या ठिकाणी माफी मागितली पाहिजे. अन्यथा त्यांनी केलेलं हे कृत्य आहे, हे औरंगजेबाचं समर्थन करतायत, एका देशद्रोहाचं समर्थन करतायत. म्हणजे तेही देशद्रोही आहेत. त्यांच्यावर देखील देशद्रोहाचा खटला दाखल करावा का? आम्ही दाखल करावा का? आणि म्हणून हे राज्य शिवाजी महाराजांच्या आदर्शावर चाललेलं आहे. म्हणून 2.5 वर्षात आम्ही जे काम केलं, एकीकडे तुम्ही सगळं बंद केलं होतं, आम्ही सुरू केलं, लोकाभिमुख योजना केल्या, या ठिकाणी विकासाला चालना दिली. अरे आमचं आम्ही बघून घेऊ ना. तुम्ही 208 नंबर. आणि म्हणून शांत राहा. आम्ही एकच सांगतो, हे शिवाजी महाराजांच्या आदर्शावर चालणारं हे सरकार आहे. आणि म्हणून या राज्यामध्ये शिवाजी महाराजांचा अपमान किंवा या छत्रपती संभाजी महाराजांचा अपमान बिलकुल सहन करणार नाही. आणि म्हणून या ठिकाणी मी आपल्याला एवढंच, नाना ऐका, तुमचे काँग्रेसचे अध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी तात्काळ माफी मागितली पाहिजे. अन्यथा त्यांच्यावर
मुख्यमंत्री महोदयाचा अपमान केला. मुख्यमंत्री महोदयानं औरंग्याची उपमा दिली. जो देशद्रोही औरंगजेब, देशद्रोह ज्याने आपल्या राज्यावर चाल करून आला, त्याला माफ केलं जाणार नाही. एक बाहेर गेलाय इथला, तो बाहेर आहे, मग तो बाहेरही फिरणार नाही. आणि म्हणून सांगतो आपल्याला बोलताना तारतम्य बाळगून बोलायला सांगा. अरे तुम्ही ब्रिटिशांनी आक्रमण केलं, ब्रिटिशांच्या देखील खानाखुणा पुसून टाकल्या. स्वातंत्र्यानंतर तुमच्या सरकारने ते पुसून टाकलं पाहिजे होतं हे सगळं, पण मतांच्या लाचारीसाठी हे तुम्ही ठेवलं. आणि म्हणून तोच आज कलंक लागला या महाराष्ट्राला. आणि म्हणून मी एवढंच सांगतो, अध्यक्ष महोदय, ज्यांनी पोलिसांवर हल्ला केलाय, निवेदन मुख्यमंत्र्यांनी केलेलं आहे, कायदा हातात घेतलेला आहे, कायद्याचं राज्य आहे, ज्यांनी कायदा हातात घेतलाय त्यांच्यावर कडक कारवाई सरकार करेल, अशा प्रकारची भावना आणि भूमिका सरकारने घेतलेली आहे. त्यामुळे इथून पुढे औरंग्याचं समर्थन, औरंग्याचं उदात्तीकरण कुणी खपून घेणार नाही. अरे याकूब मेमन, त्याचं उदात्तीकरण तुम्ही केलं. इथं बॉम्बस्फोटचा आरोपी तुमच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये पाकिस्तानचे झेंडे फडकवले मतांसाठी. कुठं फेडणार आहे पाप. आणि म्हणून मी आपल्याला, तुम्हाला लोकांनी जागा दाखवली आहे, तुम्हाला विरोधी पक्ष नेते एवढे पण जागा आल्या नाहीत. याचं कारण तेच की तुम्ही जे काय करताय आणि आम्ही जे करतोय, लोकांनी ठरवून या ठिकाणी निर्णय घेतलेला आहे. म्हणून लोकांसाठी आम्ही काम करतोय, जनतेसाठी आम्ही काम करणार. आणि या महाराष्ट्रातल्या सर्व समाज, जाती, धर्माचे लोक यांना देखील आम्ही एक समान मानून आम्ही त्यांच्या विकासासाठी पुढे चाललोय. आणि म्हणून नाना, तुम्ही मनातून खुश होत असाल, पण ठीक आहे. आणि म्हणून हा विषय गंभीर आहे. आणि एवढंच मी सांगतो, या राज्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज किंवा आमचे महापुरुष यांचा अपमान बिलकुल खपून घेतला जाणार नाही. आता पुढे जाऊया. लिंग या लिंग लिंग या. माननीय आता राऊत साहेब, मुख्यमंत्री काय करायचंय? मी देतोय, ऐका, थांबा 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 थांबा. मी लेंग नंतर पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन सगळ्यांना जेवढे माझ्याकडे आले त्यांना देतो. कलम 394 चला. च्या पोट कलम 2 अन्वये महाराष्ट्र पाटबंधारे वित्तीय कंपनी मर्यादित यांचा सन 2012-13च्या वार्षिक अहवाल सभागृहासमोर ठेवतो. सदर अहवाल विधानसभेच्या पटलावर ठेवण्यात झालेल्या विलंबाची कारणे सोबत जोडली आहेत. अहवाल सभागृहासमोर ठेवण्यात आला. सदर अहवाल विधिमंडळाच्या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात येईल. 12-13चा अहवाल आहे. अध्यक्ष महाराज, याच सभागृहात सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी आणि मी स्वतः आम्ही अध्यक्ष महाराज याबद्दलचा आक्षेप हा 24 मार्च 2007 घेतला की असे अहवाल आणता कामा नये. आणि अध्यक्षांनी निर्देश दिले की 10-12 वर्षाच्या वरचे अहवाल अधिकारी शेवटी विधानसभेला काय समजतात, विधानसभेच्या संदर्भात त्यांचं दायित्व नाही आहे का अध्यक्ष महाराज? 2012-13चा अध्यक्ष महाराज एखाद्याने अहवाल दिल्यानंतर त्या अहवालामध्ये काही उणिवा असतील, दोष असतील, चुका असतील आणि ते रिटायर्ड झाले, रिटायर्ड झाल्यानंतर आपला नियम सांगतो 4 वर्षांनी कार्यवाही करता येत नाही. रिटायरमेंट झाल्यावर 4 वर्ष झाले की त्याला एक कवच प्राप्त होते. माझी विनंती आहे अध्यक्ष महाराज, निर्देश झाले आहे. 1 लाख किलोचा भाव असणारा चांदीचा दंड तिथं आहे, त्या दंडाचा उपयोग करा. राजदंडाच्या अशा अधिकाऱ्यांना वटणीवर आणलं पाहिजे. 2012-13चा अहवाल आता कसा येतो अध्यक्ष महाराज? या संदर्भामध्ये आपण ऍक्शन घेण्याची आवश्यकता आहे, निर्देश देण्याची आवश्यकता आहे. स्पष्ट निर्देश महाराष्ट्राच्या सर्व अधिकाऱ्यांपर्यंत पोहोचू द्या. ठीक आहे. सन्मान्य सुधीर भाऊनी जी हरकतीचा मुद्दा आता मांडलेला आहे त्यावरती मी त्यांना एवढंच सांगू इच्छितो की या संदर्भातल्या विलंबाची कारणे सोबत जोडलेली आहेत, ती आपण वाचून घ्यावी आणि त्यानंतर मी रुलिंग देईन. चला पुढे जाऊया. माननीय उपमुख्यमंत्री तथा नगर विकास मंत्री. अध्यक्ष महोदय, मी आपल्या अनुमतीने कंपनी अधिनियम 2013च्या कलम 394च्या पोट कलम 2 अन्वये मुंबई मेट्रो रेल कॉर्पोरेशन लिमिटेड यांचा सन 2023-26चा वार्षिक अहवाल सभागृहासमोर ठेवतो. अहवाल सभागृहासमोर ठेवण्यात आला. सदर अहवाल विधिमंडळाच्या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात येईल. विनंती अर्ज सादर करणे श्री सुधीर मुनगंटीवार.
माननीय अध्यक्ष महोदय, मी आपल्या अनुमतीने चंद्रपूर जिल्ह्यातील वेस्टर्न कोलफिल्ड लिमिटेडच्या कोळसा खाणीमुळे होणाऱ्या प्रदूषणावर प्रतिबंध घालण्याबाबत या विषयावरील विनंती अर्ज सभागृहाला सादर करतो. उपरोक्त विनंती अर्ज सभागृहास सादर झाला. सदर विनंती अर्ज विधानसभा विनंती अर्ज समितीकडे सुपूर्द करण्यात येत आहे. फक्त विनंती एवढीच आहे, उपाध्यक्ष महाराज या विनंती अर्ज समितीचे अध्यक्ष असतात. जोपर्यंत त्यांची निवड होत नाही किंवा नियुक्ती होत नाही तोपर्यंत तुमच्याकडे ठेवा. हो हो. थँक्यू. मी फक्त 6 पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशनला परवानगी देत आहे, त्याच्यावरती देणार नाही. ऐका नानाभाऊ, ऐका, एक मिनिट ऐकून घ्या. आपण बसा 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 ऐकून घ्या. बसा बसा ऐकून घ्या. बसा ऐकून घ्या. अहो ऐकून तर घ्या. नाही नाही ऐकून घ्या. नाही माझं ऐकून घ्या, त्यानंतर बोला. माझं ऐकून घ्या, त्यानंतर बोला. हे बघा, काल पॉइंट ऑफ ऑर्डर. महोदय, एखादी गोष्ट जर या प्रेमायसेस मध्ये घडत असेल, आता अधिवेशन सुरू असताना सन्माननीय सदस्य मांडायला तयार झालेत, तर आपण त्यांना तुम्ही संधी माझं देऊ. ऐकून घेतलं तर तुम्हाला हे सगळं बोलायला लागणार नाही. माझं ऐकून घ्या आधी. ऐकून घ्या. काल नानाभाऊ तुम्ही स्वतः पॉइंट ऑफ ऑर्डर रेस केला. त्यात तुम्ही सांगितलं की आमचे 3 प्रस्ताव प्रलंबित आहेत, अजून त्यावर चर्चा होत नाहीये. आज डिमांडवरती पण चर्चा आहे. तुम्हाला पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन घ्यायचे आहेत की तुम्हाला चर्चा घ्यायची आहे डिमांडवरती आणि तुमच्या प्रस्तावांवरती, याचा तुम्ही निर्णय करा. याला अर्थ नाही ना. तुम्ही कालच मला सांगितलं की वेळ खूप जातोय आणि तरीही भास्कर जाधव साहेब 2 मिनिटं बसा. आणि असं असतानाही प्रत्येक दिवशी आपण जवळजवळ अर्धा पाऊण तास पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन वरती घालवतो. चला, कोणाचा पॉइंट ऑफ, नानाभाऊ तुमचा पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन घ्या. बरोबर बोलायला तयार आहात का अध्यक्ष महोदय? नाही, तुम्हाला पॉइंट ऑफ प्रोसिजर वरती चर्चा घ्यायची आहे का सभागृहात? आपण सुरू केलं. मी तुम्हाला फक्त आठवण करून दिली की नानाभाऊनी काल पॉइंट ऑफ ऑर्डर घेत सांगितलं की 3 प्रस्ताव प्रलंबित आहेत. आता बसून घ्या. ते नाना भाऊ बोलले तेवढं आपण लक्षात आणून देत आहे, पण ते प्रस्ताव पहिल्या दिवसापासून आहेत. अर्ध्या तासाची चर्चा पहिल्या त्या दिवसापासून आहे. प्रस्तावांवरती चर्चा घडवून आणण्याची जबाबदारी माझी आहे आणि ती योग्यरित्या मी पार पाडीन. आपण बसा. चर्चा होणार. अध्यक्ष महाराज अहो त्यांना आता पूर्ण करू दे. अध्यक्ष महाराज, काही वेळापूर्वी आपल्या विधिमंडळाच्या आवारामध्ये आपल्या सुरक्षेसाठी जे तैनात केलेले पोलिसांच्याकडून एका पत्रकाराला तुला बघून घेईल अशी धमकी दिली गेली. अध्यक्ष महाराज, त्यांनी त्याची नोंद केली, त्याला माहिती सांगितली, समजलं मी पत्रकार आहे, मी इथं मीडियाचा कर्मचारी म्हणून काम करतो आहे, पण त्या सुरक्षा अधिकाऱ्यांनी त्याला धमकवलं, तुला पाहून घेईल, तुला बांधून ठेवेल. आणि अध्यक्ष महाराज, पूर्ण मीडियानी या ठिकाणी सगळ्या कामकाजावर आणि या ठिकाणी बंद करण्याचं धोरण त्यांनी या ठिकाणी निर्णय घेतलेला. अध्यक्ष महाराज, या विधिमंडळातल्या परिसरामध्ये मीडियाचे लोक सुद्धा सुरक्षित नसतील तर हे गंभीर बाब आहे अध्यक्ष महाराज. आणि म्हणून मी तुम्हाला पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशनच्या माध्यमातून तो प्रश्न विचारतो. अध्यक्ष महाराज, काय माहित नाही, आजकाल तुम्ही फारच इकडच्या भागावर एकदम रागावता. आम्ही तुम्हाला मदतच करायसाठी अध्यक्ष महाराज, तुमचा गैरसमज आहे, तुम्हाला त्यांचा दबाव आहे, पण तुम्ही तो दबाव बाळगू नका. चुकीचं आहे, रेकॉर्डवरून त्वरित काढायला पाहिजे. माझ्यावर कोणाचाही दबाव नाही. आपण स्वतः माजी अध्यक्ष राहिलेला आहात, या सभागृहाचं नेतृत्व केलेलं आहे. आपल्याकडनं अशी भाषा आणि असा शब्दप्रयोग अपेक्षित नव्हे. त्यामुळे नानाभाऊ अध्यक्ष हे कोणाच्याही दबावाखाली काम करत नसतात आणि अध्यक्षांवर असा आरोप करणं म्हणजे आपण सभागृहाचा अवमान करत आहात, याची आपण नोंद घ्यावी. अध्यक्ष महाराज, ठीक आहे, तुम्ही जो मुद्दा मांडला, अध्यक्ष महाराज, आपल्याला मुद्दामून घेतला वापस, पण तो चिमटा घेणं आवश्यक आहे. अध्यक्ष महाराज, आमच्या हक्काचं संरक्षण करायची जबाबदारी आपली. अध्यक्ष महाराज,
मुख्यमंत्री महोदयांनी निवेदन मांडलं. अध्यक्ष महाराज, मी आपल्याला सांगतो की आज मिटवलं ना. बोलू तर आता तुमचं ऐकलं ना मी. तुमचं बोला ऐकलं. नाना भाऊ, बोला, मी ऐकतोय. अध्यक्ष महाराज, मुद्दा असा आहे, पॉइंट ऑफ प्रोसिजरचाही विषय या ठिकाणी निघाला. अध्यक्ष महाराज, आज स्थगन तुम्ही तुमच्या याच्यामध्ये नाहीये, ऑर्डर ऑफ डे मध्ये का नाही? आज कुठलं काम नाना भाऊ, किती वेळा आपल्याला तेच सांगायचं. आज डिमांड्स वरती आपण चर्चा घेतोय. डिमांड्स वरती चर्चा असताना कधी स्थगन दाखवतो का आपण ऑर्डर ऑफ द डे वरती? दादा भाऊ, हे काय आपल्याला हे सगळ्या गोष्टी माहिती आहे तरी आपण त्याच काढताय. गिलोटिंगच्या दिवशी अध्यक्ष महाराज, गिलोटिंगच्या दिवशी आपण स्थगन घेत नाही. अध्यक्ष महाराज, आपण या डिमांडच्या वेळेस करतोच. अध्यक्ष महाराज, काल पण होतं स्थगन. अध्यक्ष महाराज, आज महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्र्यांनी निवेदन केलं, त्यांनी त्यांची बाजू मांडली, सरकारची बाजू मांडली. त्या भागातले काही आमदारांना आपली भूमिका मांडायची असेल आणि आम्हाला सरकारला मदतच करायची आहे, पण त्या ठिकाणी जी घटना झाली, माननीय मुख्यमंत्र्यांनी या ठिकाणी निवेदन केलं, त्याच्यातली वस्तुस्थिती मांडायला इथले आमदार होतेच ना, त्या भागातले सत्ता पक्षातले होते आणि विरोधी पक्षातले होते, मांडू द्यायला पाहिजे होते. अध्यक्ष महाराज, मोठी घटना झाली, मुख्यमंत्र्याच्या गावात झाली. अध्यक्ष महाराज, ही घटना काही छोटी नाही आहे. अध्यक्ष महाराज, महाराष्ट्र शांत राहायला पाहिजे. अध्यक्ष महाराज, परवाच आमच्या भाजपचे नेते नितीन गडकरीजींनी चांगलं म्हटलं की जात धर्माच्या गोष्टी करतील तर त्याला मारील जोड्यानं, असं म्हटलंय. काय असं शब्द काहीतरी बोलला काय? सुधीर भाऊ, काय शब्द होता तो? मुंबईत आपले गडकरी साहेब म्हणाले ते. हा, ठीक आहे, आपण रेकॉर्डिंग काढून बघा. नाही ना, आहे ना, नेते बोलले. अध्यक्ष महाराज, पण या राज्यामध्ये धार्मिक तेढ निर्माण करून आणि मंत्री उल्लेख करतात. अध्यक्ष महाराज, हे काय बरोबर आहे का? कोण भडकवतात आहे? औरंगजेबाचं नाव आम्ही नाही घेतलं. अध्यक्ष महाराज, कोण घेतात ते आपल्याला कळतं. अध्यक्ष महाराज, आणि या राज्यामध्ये शांतता राहू नये असं सरकारला वाटत असेल तर ही शाहू फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्रामध्ये चालू देणार नाही. अध्यक्ष महाराज, आम्ही पण एक बिलकुल आपल्याला अध्यक्ष महाराज हे समजून घेतलं पाहिजे. एक बरोबर नाही अध्यक्ष महाराज हे. चला, आज मंगळवार दिनांक 18 मार्च 2025 रोजी मगाशी नाना पटोले म्हणाले की पत्रकारांचा जो अवमान झाला त्या बाबतीमध्ये तुमच्याच दालनात मी आणि आशिष शेलार आणि आपले 2 मंत्री होते, त्या 4-5 लोकांना बोलवलं आणि तिथला जो विधानसभा परिसराचा जो प्रमुख डीसीपी आहे त्यांनाही बोलवलं होतं, पत्रकारही होते आणि तो संबंधित जो पोलीस कर्मचारी होता ज्यांनी त्यांच्याबरोबर गैरवर्तन केलं किंवा जी काही चूक केली तर त्यांनी त्याच्यावर कारवाई करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत आणि पत्रकारांचं समाधान झालं. ते आता काम करतायत, ते तुमचं पण आता कव्हरेज देतील. आज मंगळवार दिनांक 18 मार्च 2025 रोजी स्थगन प्रस्तावाच्या एकूण 5 सूचना प्राप्त झालेल्या आहेत, परंतु आज सन 2025-26 या वर्षाच्या अर्थसंकल्पातील अनुदानाच्या मागण्यांवर चर्चा व मतदान असल्यामुळे महाराष्ट्र विधानसभा नियम 251(2) अन्वये स्थगन प्रस्ताव घेता येणार नाहीत. बोला. अध्यक्ष महोदय, काल झालेली नागपूरची घटना हे इतकी भयानक घटना आहे का नागपूर शहर हे शांतीचं प्रतीक होतं. आपण काय मांडताय जरा सांगा मला. एक मिनिट, आपण काय इन्फॉर्मेशन आता घेतलं. हीच इन्फॉर्मेशन 3दा सभागृहात आली, तुम्ही 4थ्यांदा मांडणार आहात का? माहिती या राज्याला कळली पाहिजे. बोला. अध्यक्ष महोदय, बोला माननीय ठाकरे साहेब, अध्यक्ष बोला. महोदय, नागपूर शहरातली दुसरी बसा. नाही, ही घटना बसा. नाही आहे अध्यक्ष महोदय. चला, कोण आहे? बोला. 15/3/25 रोजी होळीच्या दिवशी अभ्यंकर नगरातील अध्यक्ष महोदय दिनांक 15/3/25 रोजी रात्री 10 वाजता अभ्यंकर नगर त्यांचा परिसर वेगळा मुद्दा आहे, हो वेगळा ऐकून घ्या, वेगळा मुद्दा अभ्यंकर आहे. नगर परिसर जो सन्माननीय मुख्यमंत्र्यांचा मतदारसंघ आहे त्या परिसरामध्ये शाश्वत दर्बे नावाचा एक युवक गाडी चालवत होता आणि नशेत धुंद होऊन त्यांनी जवळपास 3 लोकांना जीवे मारण्याचा प्रयत्न केला. त्यामध्ये एक हँडिकॅप जो गाडीने आपला चालत होता प्रशांत भोंडवे नावाचा इसम होता. दुसरे 2 इसम होते. तेथील स्थानिक नागरिकांनी त्याला समजवण्याचा प्रयत्न केला.
परंतु तो पुन्हा त्याच पद्धतीनं गाडी चालवत आला. लोक पोलीस स्टेशनमध्ये गेले. रात्री 10:15 वाजता तिथले नागरिक पोलीस स्टेशनला गेले. मला व्हॉट्सअपवर त्या गाडीचा नंबर पाठवला. मी तो नंबर डीसीपींना पाठवला. 2 तास कारवाई झाली नाही. 2 तासानंतर सन्माननीय अध्यक्ष महोदय त्या युवकांनी 8-10 लोक घेऊन आला आणि जवळपास 10 4 व्हीलरचं नुकसान केलं. वस्तीत धुमाकूळ घालून त्या 8 लोकांनी 10 4 व्हीलर तोडल्या. ज्या लोकांचा काही संबंध नाही आणि अशा अवस्थेत असलेल्या युवकावर पोलिसांनी जी कारवाई केली ती कारवाई अशी आहे की त्याला बेलेबल अफेन्स लावला. दुसऱ्या दिवशी त्याची जमानतीवर सुटका झाली. तो जमानतीवर सुटका झाल्यावर पुन्हा त्या एरियात येऊन मैं तो अभी बाहर आ गया अशा धमक्या देत आहे. सन्मान्य अध्यक्ष महोदय, हा मतदारसंघ माननीय मुख्यमंत्र्यांचा. या मतदारांनी मुख्यमंत्री साहेबांना मत दिलेल्या सर्व RSSचे लोक ठीक आहे, आहेत चला आपण आणि विषयावर अशा बोला. लोकांवर विषयावर हल्ले होत बोला. असेल आणि जर कारवाई नाही होत असेल तर माझी मागणी आहे सन्मान्य मुख्यमंत्री महोदयांना की या प्रकरणात जर त्याच्यावर अटेम्प्ट टू मर्डर ही केस लावली असती तो सुटला नसता आणि 8 लोकांच्या त्यांनी गाड्या तोडल्या नसत्या. ठीक आहे, पुढे त्या जाऊ. सन्माननीय लोकांना राऊत साहेब बोला. न्याय मिळाला पाहिजे. बसा बसा, राऊत साहेब बोला. अध्यक्ष महोदय, याची चौकशी केली जाईल आणि कोणी दोषी जर अधिकारी पण दोषी असेल तर कारवाई केली जाईल. राऊत साहेब बोला. अध्यक्ष महोदय, आपल्या माध्यमातून मी एका विषयाकडे सभागृहाचं लक्ष वेधू इच्छितो की गेल्या काही दिवसापासून चल हल्ला बोल हा चित्रपट चर्चेत आहे. या चित्रपटाची कथा दलित पॅंथर आणि युवक क्रांती दल या चळवळीवर आधारित असल्यामुळं सर्वांचे विशेष लक्ष या सिनेमाकडे लागले होते. या चित्रपटासाठी पद्मश्री, बंडखोर कवी आणि दलित पॅंथर चळवळीचे संस्थापक आणि माझे नेते नामदेव ढसाळ यांनी कविता लिहिल्या होत्या. अध्यक्ष महोदय, चल हल्ला बोल हा चित्रपट 1 जुलै 2024 रोजी मान्यतेसाठी सेन्सॉर बोर्डकडे सबमिट करण्यात आला होता. सदर चित्रपट 6 डिसेंबर 2024 रोजी प्रदर्शित करण्यात येणार होता. मात्र सेन्सॉर बोर्डानं आक्षेप घेतल्यामुळं चित्रपटाच्या प्रदर्शनाची तारीख पुढे ढकलण्यात आली. अध्यक्ष महोदय, हा सिनेमा रिवायझिंग कमिटीकडे दिला असून त्याची रीतसर फी देखील भरण्यात आली होती. अध्यक्ष महोदय, गोलपीठा या कविता संग्रहातून काही कविता सदर चित्रपटात घेण्यात आली आहे. अध्यक्ष महोदय, चित्रपट दिग्दर्शक महेश बनसोडे यांनी पद्मश्री विद्रोही कवी नामदेव ढसाळ यांच्या जीवनावर आधारित चित्रपट चल हल्ला बोल या नावानं तो बनविला आणि सेन्सॉर बोर्डाकडे ते पाठवण्यात आलं. सेन्सॉर बोर्डाचे अधिकारी अध्यक्ष महोदय श्री रवनकर आणि सय्यद अवी हाशमी यांनी कोण नामदेव ढसाळ आम्ही ओळखत नाही बोलून अपमान करण्यात आला. अध्यक्ष महोदय, एक मराठी कवी, एक मराठी साहित्यिक ज्याचा गोलपीठा जग प्रसिद्ध आहे आणि मराठीतला त्यांचा गोलपीठा ज्याचा अनुवाद इंग्रजीमध्ये करण्यात आलं, ज्याला सरकारनं, केंद्र सरकारनं पद्मश्री म्हणून सन्मानित केलं, त्याच्याविषयी असं उद्गार काढणं गैर आहे. अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, कुणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांविषयी उद्गार काढतंय तर कुणी छत्रपती संभाजी महाराजांविषयी उद्गार काढतंय. आता तर आपल्या अगदी अलीकडच्या पिढीतील अत्यंत प्रभावी लोकांविषयी उद्गार काढले जात आहे. अध्यक्ष महोदय, म्हणून माझी अध्यक्ष महोदय मागणी आहे की राज्य सरकारनं ताबडतोब सेन्सॉर बोर्डाचे अधिकारी श्री रवनकर आणि सय्यद अवी हाशमी यांच्या विरोधात गुन्हा दाखल करावा व त्यांना अटक करावी आणि चल हल्ला बोल हा चित्रपट जसाच तसा राज्य सरकारनं प्रादेशिक करण्यासंदर्भात सेन्सॉर बोर्डाकडे विनंती करावी. हे अध्यक्ष महोदय आपल्या लक्षवेधी. आता मी सभागृहाला अवगत करू इच्छितो की 12:37 झाले आहेत. केवळ 1:30 जेवढ्या लक्षवेधी होतील तेवढ्याच घेण्यात येतील. बाकी आपण उद्याच्या स्पेशल सिटिंग मध्ये घेऊ आणि 1:30 पासून आपण चर्चा सुरू करणार आहोत प्रस्तावांवरती. डिमांड शेवटी घेऊ. आपण डिमांडवरती चर्चा सुरू करू आणि मग 5 वाजता प्रस्तावांवरती चर्चा घेऊ. चला, लक्षवेधी क्रमांक 1. अध्यक्ष महोदय, लक्षवेधी क्रमांक 1. अध्यक्ष महोदय, वितरित केल्याप्रमाणे. अध्यक्ष महोदय, हो दे, लक्षवेधी झाल्यावर 7 वर्ष
अध्यक्ष महोदय 7 वर्षाआधी एवढं होऊ दे हे झाल्यावर. हे झाल्यावर, हे 2018-19 ते ला म्हणतात बोलू देत नाही, तुम्ही म्हणता बोलू मुख्यमंत्री देत श्री नाही. देवेंद्र फडणवीसजी यांनी मुंबईचा पश्चिमी भागेला मुंबईचा पूर्वी भागेला जोडणारा अति महत्वाचा प्रकल्प म्हणजे गोरेगाव मुलुंड लिंक रोड. अध्यक्ष महोदय, मी आमदार झाल्यावरती 2019 ला आपल्या हिवाळी अधिवेशनात पहिली अर्धा तासाची चर्चा लागली होती जीएमएलआर. या जीएमएलआर वरती विस्तृत चर्चा या सभागृहात मी मांडली होती आणि काय काय टप्प्यात आपल्याला काय काय केलं पाहिजे तेही मांडलं होतं. मुंबई महानगरपालिकाची तत्कालीन अतिरिक्त आयुक्त श्रीमती अश्विनी भिडेजी यांच्या दालनात आमची सर्व विभागाच्या अधिकाऱ्यांना घेऊन विस्तृत चर्चा 2 वेळा झाली. त्याचे मिनिट्स पण आहेत अध्यक्ष महोदय. पण आज ज्यावेळी गोरेगाव मुलुंड लिंक रोडचा काम पुढच्या टप्प्यात गेलेला आहे, तर या रस्त्यावरती खिंडीपाडा ते लाल बहादूर शास्त्री मार्ग हा जो जोड रस्ता आहे, त्या रस्त्यावरती एक पूल आहे आणि ते पूलला 50 वर्ष झाले आणि ते पूर्ण नवीन करणं हे गरजेचं आहे. अध्यक्ष महोदय, अधिकाऱ्यांना आधीपासून माहित होता की हे पूल आपल्याला तोडायचंय. तोडल्यानंतर 2 वर्ष हा जोड रस्ता बंद राहणार आहे. अध्यक्ष महोदय, या रस्त्याचा उत्तर दिशेला मुलुंड लागतो आणि दक्षिण दिशेला भांडूप सोनापूर विभाग लागतो. अध्यक्ष महोदय, सोनापूर मध्ये दाट वस्ती आहे आणि अनधिकृत भंगाराचे कारखाने आहेत. जवळपास रोज 200 ते 250 भंगार घेऊन डंपर त्या रस्त्याने निघतात. या रोडचे अधिकाऱ्यांना ज्यावेळी टेस्टिंग करायची होती, 1-2 दिवसांसाठी हा जोड रस्ता बंद करण्यात आला होता आणि हे भंगारची ट्रक हे आमचा अमरनगर मुलुंड कॉलनीच्या परिसरामध्ये फिरून गुरु गोविंद सिंग मार्ग, मुलुंड कॉलनी आणि एलबीएस रोड वरती हा पर्यायी रस्ता होता. अध्यक्ष महोदय, 2 दिवस रस्ता बंद होता आणि त्याचा तर एक ओव्हरलोडेड काचाचा भंगारची ट्रक जो मोहम्मद जाकीर मोहम्मद शाबीर खान नावाचा त्या ट्रकाचा ड्रायव्हर होता, अमरनगर मध्ये घुसताच त्यांनी एक तरुण युवतीला उडवला. शालू रोहित यादव, 20 वर्षाची युवती, जाग्यावरतीच त्याचा मृत्यू झाला. अध्यक्ष महोदय, या पूर्ण रोडवरती प्रचंड ट्रॅफिकची कोंडी आहे, तरीही दिवसाला 200-250 भंगाराचे डंपर इकडनं येणार तर मुलुंडकरांना भरपूर त्रास होणार आहे, त्यांना जीवाचा धोका आहे. आणि अध्यक्ष महोदय, गंमतची गोष्ट बघा, या सोनापूर भागात जिकडनं हे सर्व ट्रक निघतात, मी चुकत नसेल तर 25 वर्षाआधी 18.30 मीटर रोडचा RL झालेला आहे. 18.30 मीटर रोडचा RL 25 वर्षाआधी झालेला आहे. आज जीएमएलआर अति महत्वाचा प्रकल्प आपण 2 वर्षासाठी हा जोड रस्ता बंद करणार आहोत, तर याच अधिकाऱ्यांनी प्लॅनिंग का नाही केली? त्यांनी त्या रस्त्यावरती सोनापूरचा टेंडर काढला. ताई 5 मिनिट बसेल तर हा लक्षवेधी तुमचाही आउट ऑफ स्कोप आहे, पण या भंगारचे कारखान्याच्या ट्रकांसाठी त्यांना माहिती आहे 18.3 मीटर RL साध्य केलं नाही. इंजिनियरांनी 10 मीटर रोडचा CC रोडचा कॉन्ट्रॅक्ट काढला, वर्क ऑर्डर दिला आणि उत्तरमध्ये लिहिलंय 90% काम संपलं. अध्यक्ष महोदय, मी पुरावे घेऊन आलोय आणि आपल्या मार्फत माननीय उपमुख्यमंत्री महोदयांना हे देऊ इच्छितो. आज पण तिकडे 5 मीटर, 6 मीटर, 7 मीटर रस्ता झालेला आहे. अध्यक्ष महोदय, खूप महत्वाचा विषय, 1 मिनिट. अध्यक्ष महोदय, या रोडवरती 5 मीटर, 6 मीटर
चा रोड साध्य करून फक्त स्कूटर आणि रिक्षा जाऊ शकतात. माझी मंत्री महोदयांना माझा प्रश्न आहे की हे जे उत्तर मध्ये पण जे धूळफेक केलेली आहे त्या अधिकाऱ्यांवरती आपण इन्क्वायरी बसवणार का? जिथपर्यंत सोनापूरचा 18.30 मीटरचा रोड साध्य होत नाही तिथपर्यंत हा जोड रस्ता बंद करू नका असे आदेश आपण देणार का? कारण आम्ही मुलुंडकर हे भंगारवाल्यांचे 200-250 गाड्यांचा लोड रोज घेणार नाही. आणि अध्यक्ष महोदय, माझा शेवटचा प्रश्न हे आहे, मुंबईकरांचे घामाचे पैशाची लूट करणारे हे अधिकारी यांना निलंबन करणार का? या उत्तर मध्ये लिहिलेलं आहे 513 अनधिकृत वास्तू या सोनापूर मध्ये आहे. अध्यक्ष महोदय, महानगरपालिकाचे बिल्डिंग फॅक्टरीवाले खूप सिलेक्टिव्ह ऍक्शन घेतात. हिंदू एरियामध्ये डिमॉलिशन बरोबर करतात, पण सोनापूर मध्ये डिमॉलिशन अजिबात होत नाही. तर अशा अधिकाऱ्यांना पण आपण इन्क्वायरी बसवणार आणि त्यांना निलंबन करणार का? हा माझा प्रश्न आहे. मंत्री महोदय. अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्य मेहरीबाईंनी जो मुलुंड गोरेगाव जोड रस्त्याच्या संदर्भातला प्रश्न लक्षवेधीच्या मार्फत या ठिकाणी उपस्थित केलेला आहे, त्याच्यामध्ये डीपी रोड हा 18.30 मीटरचा ही वस्तुस्थिती खरी आहे आणि त्याच्यानंतर 9.5 मीटरचं कॉन्क्रिटीकरणाचं काम देखील सुरू झालंय. सन्मान्य सदस्यांनी असं सांगितलं की उत्तरामध्ये 90% काम पूर्ण झालंय अशा पद्धतीचं उत्तर दिलेलं आहे. परंतु अधिकची माहिती जर सन्मान्य सदस्यांकडे असेल की तो 50% झालाय, 40% झालाय, त्याची देखील सविस्तर चौकशी केली जाईल. परंतु 18.30 मीटरचा रस्ता जर झाला तर ट्रॅफिकला अतिशय चांगल्या पद्धतीनं सुलभ होणार आहे, ही देखील शासन म्हणून आमची सगळ्यांची भावना आहे. आणि म्हणून मेहरीबाईंनी केलेल्या ज्या 2 मागण्या आहेत, या संदर्भामध्ये किती अनधिकृत बांधकामं आहेत, किती अनधिकृत बांधकामं पाडलेली आहेत, किती लोकांवर कारवाई झालेली आहे, हे सगळं उत्तरामध्ये नमूद केलेलं आहे. परंतु मेहरीबाईंची जी मागणी आहे की 18.30 मीटरचा रस्ता झाला पाहिजे, तशा सूचना या नक्की महानगरपालिकेला दिल्या जातील आणि या बाबतीमध्ये अधिकाऱ्यांकडनं जर काही मागे पुढे झालं असेल तर त्याची देखील चौकशी केली जाईल. मंत्री महोदयांनी जो उत्तर दिलं, अधिकाऱ्यांवरती चौकशी होणार, मान्य अध्यक्ष महोदय. पण जे मंत्री महोदयांना छापले ब्रीफिंग झालेली आहे की 513 कारवाई झाली, अध्यक्ष महोदय, त्याच्यावरती चौकशी बसवा. मी गॅरंटीनी सांगतो काहीच झालेलं नाहीये. मी हे फोटोज पाठवतो आपल्या मार्फत, आपण मंत्री महोदयांना द्यावं. सर्व 2-2, 3-3 मजलाचे अनधिकृत बांधकाम हे 4 दिवस आधी काढलेले फोटो आहेत अध्यक्ष महोदय. आणि याच विस्तारामध्ये हे जे अनधिकृत भंगारचे कारखाने आहेत, हे बिल्डिंग डिमॉलिशन केल्यानंतर जे इलेक्ट्रिक वायर निघतात ते इलेक्ट्रिक वायर तिकडे जाळतात तांबा आणि अॅल्युमिनियम काढण्यासाठी. अध्यक्ष महोदय, याच परिसराला लागून निर्मल लाईफस्टाईल, पिरामल, हेक्स क्वार्टर्स, लोक, इकडे जवळपास 2,500 फ्लॅट्स आहेत. अध्यक्ष महोदय, ते श्वास घेऊ शकत नाही, कारण ज्यावेळी हे आपण वायर जाळतो त्यावेळी विषारी वायू होते तिकडे. अध्यक्ष महोदय, 22 लोकांना लंग्स इन्फेक्शन झालेलं आहे अध्यक्ष महोदय. आणि म्हणून मी पर्यावरण मंत्रींनाही विनंती केली होती की आउट ऑफ स्कोप आहे. माझी आपल्या मार्फत मंत्री महोदय, पर्यावरण मंत्री महोदयांनाही विनंती आहे की या विषयावरती लक्षात घाला, कारण की अनधिकृत बांधकाम आहे, महानगरपालिका निष्कासित करत नाही, तोडत नाही आणि त्या कारखान्यामध्ये जे भंगारचे वायर जाळण्याचं काम होतोय ते आमचे मुलुंडकर हे विषारी वायूचे त्रस्त आहेत. तर आपण पण याच्यावरती कारवाई करा अशी माझी मागणी आहे. आणि शेवटचा माझा प्रश्न मंत्री महोदयांना आहे, जिथपर्यंत 18.30 मीटरचा रस्ता साध्य होत नाही तिथपर्यंत आपण आदेश काढा की हा जोड रस्ता बंद होणार नाही, असे आदेश आपण देणार का? मंत्री महोदय. अध्यक्ष महोदय, मी स्पष्टपणाने असं सांगितलं की या संदर्भामध्ये सगळ्याच बाबीची चौकशी केली जाईल, त्याच्यामध्ये कोणालाही पाठीशी घातलं जाणार नाही. आणि 18.30 मीटरमध्ये रस्त्यामध्ये येणारी सगळी जी अनधिकृत बांधकामं आहेत ती निष्कासित केली जातील आणि तसे निर्देश देखील महानगरपालिकेला दिले जातील. ही शासनाची भूमिका आहे, स्पष्ट या ठिकाणी मी सांगितलेलं आहे. सन्मान्य सदस्यांनी भंगार कारखान्याच्या बाबतीमध्ये जो उल्लेख केला
किंवा वायर जाळण्याच्या बाबतीमध्ये जो उल्लेख केला, आम्ही देखील पर्यावरण विभागाला विनंती करू या संदर्भातली कठोर कारवाई त्या ठिकाणी केली गेली पाहिजे आणि तशा पद्धतीचं महानगरपालिकेचं पत्र हे अधिवेशन संपायच्या अगोदर पर्यावरण विभागाकडे पाठवलं जाईल. ठीक आहे. लक्षवेधी क्रमांक 2. लक्षवेधी क्रमांक 2. अरे मंत्री महोदयांनी उत्तर दिले आता बरोबर. लक्षवेधी क्रमांक 2 संजय उपाध्याय. अतुलजी भातखळकर काय ना ते. हो, माझा प्रश्न आहे. बोला बोला ना मग. संजय उपाध्याय. अध्यक्ष महोदय, बोरिवलीमध्ये 78 रोडचे काम चालू आहे. त्याच्यावरती जेव्हा आम्ही पाहणी केली त्याच्यावरती सर्व कामगार हे बांगलादेशी आहेत. उत्तर जे दिलंय त्याच्यावर मी समाधानी नाही, कारण 5000हून अधिक बांगलादेशी हे बोरिवलीत आहेत असा माझा आरोप आहे. पीएमसीच्या कॉन्ट्रॅक्टरचे सगळे कामगार बांगलादेशी आहेत. प्रायव्हेट कॉन्ट्रॅक्टर जे बिल्डिंगचं काम करतात ते सगळे बांगलादेशी आहेत. नारियल पाणीवाले, आमरसवाले, फुटपाथवर फेरीवाले जवळपास इतके बांगलादेशी आहेत. पण तुम्ही जे सांगितलंय की कामगार विभाग आणि पोलीस संयुक्त कारवाई करतात, अध्यक्ष महोदय 500 रुपये डेली पगार देऊन हे बांगलादेशी रस्त्यावर काम करत आहे. ना मिनिमम वेजेस ऍक्ट मध्ये कारवाई आहे, ना पोलिसांची कुठली कारवाई आहे. अध्यक्ष महोदय, मला विचारायचं आहे, आधार कार्ड हे नागरिकता प्रमाणपत्र आहे काय? बोगस आधार कार्डच्या आधारावरती हे लोक भारतीय सिद्ध होतात आणि काम करतात. हे आपल्या देशाच्या आणि राज्याच्या सुरक्षेसाठी खतरा आहे आणि बोरिवलीतून बांगलादेशी हद्दपार करायचाच आहे. तुम्ही याच्यावरती काय करणार ही भूमिका स्पष्ट करावं. मुख्यमंत्री महोदय. अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्य संजयजी उपाध्याय यांनी अतिशय महत्वाच्या विषयाकडे लक्ष वेधित केलेलं आहे. त्यांचा प्रश्न हा त्यांच्या मतदारसंघामध्ये बोरिवली ह्या परिसरामध्ये बीएमसीचे कॉन्ट्रॅक्टर्स जे काही लेबर्स ठेवतात ते बांगलादेशी आहेत किंवा काही विकासकांच्या माध्यमातून डेव्हलपमेंटची कामं चालू आहेत तिथे बांगलादेशी आहेत असं त्यांचं म्हणणं आहे. सन्माननीय सदस्य महोदय यांच्या तक्रारीनुसार देखील काही कारवाया ह्या काही बांधकामचे जिथे विकास कामं चालू आहेत त्या ठिकाणी कामगार विभागाचे अधिकारी असतील, पोलीस विभागाचे अधिकारी असतील, तिथे आपण पाहणी देखील केली होती. परंतु सगळ्याच ठिकाणी आपल्याला काही बांगलादेशी आढळले नाहीत. परंतु ही वस्तुस्थिती आहे की बांगलादेशींची घुसखोरी ही भारतामध्ये आहे, परिणामी ती आपल्या महाराष्ट्रामध्ये देखील आहे. अध्यक्ष महोदय, हा प्रश्न फक्त बोरिवली पुरता हा सीमित नाहीये. आपल्या ह्या लक्षवेधीच्या माध्यमातून उत्तरामध्ये देखील त्याची माहिती आपण दिलेली आहे. ठाणे शहरामध्ये देखील आपण काही बांगलादेशींना आपण अटक केलेली आहे. रायगडमध्ये देखील काही MIDC मधनं देखील कामगार म्हणून तिथे काही बांगलादेशी काम करत होते त्यांना देखील आपण अटक केलेली आहे. जालना जिल्ह्यामध्ये देखील तिथे काही क्रशरवरती वगैरे अशा ठिकाणी आपण सुमोटो कारवाई आपण करून बांगलादेशींना आपण अटक केलेली आहे. आपला जो आपण प्रश्न विचारलेला आहे की आधार कार्ड हे काही नागरिकत्वाचा पुरावा नाही, जरी वस्तुस्थिती असली तरी सुद्धा अध्यक्ष महोदय मी सभागृहाला सांगू इच्छितो की महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये बांगलादेशींच्या वरती सर्वात जास्त कारवाया ह्या मागील 4 वर्षामध्ये आपण केलेल्या आहेत. ती देखील माहिती आपण उत्तरामध्ये दिलेली आहे. मी पुन्हा त्याचा उल्लेख करतो. अध्यक्ष, 2021ला आपण 109 बांगलादेशी आपण हद्दपार केले. 2022ला आपण 77 केले. 2023ला आपण 127 केले. 2024ला आपण 202 केले. आणि अध्यक्ष म्हणजे अटकाचा जो जी संख्या आहे 2024ला आपण संपूर्ण वर्षामध्ये 716 बांगलादेशी आपण तिथे आपण अटक केले. आणि या वर्षी मार्च पर्यंत आपण 600 बांगलादेशींवरती आपण कारवाई केलेली आहे. अध्यक्ष महोदय, दरवर्षी आपण कारवाया वाढवलेल्या आहेत आणि ह्यामध्ये माननीय मुख्यमंत्री महोदयांनी देखील बांगलादेशींच्या बाबतीमध्ये आणि किंबहुना केंद्र सरकारकडनं देखील केंद्रीय गृह विभागाकडनं देखील आपल्याला काही महत्त्वाच्या सूचना या आलेल्या आहेत. IB कडनं देखील काही महत्त्वाच्या सूचना आलेल्या आहेत आणि त्या सूचनांच्या नुसार आणि ह्या सगळ्या कारवाया ज्या मी मागे ठाण्याचा उल्लेख केला, रायगडचा उल्लेख केला, जालनाचा उल्लेख केला, या सगळ्या कारवाया या सुमोटोने कारवाया आपण केलेल्या आहेत. तक्रारीनुसार आपण कारवाया केलेल्या आहेत आणि इन्फॉर्मेशन बेस्ड या कारवाया आहेत.
आणि म्हणून मला वाटतं अध्यक्ष महोदय, बांगलादेशींच्या बाबतीमध्ये घुसखोरी ही महाराष्ट्र सरकारच्याकडनं ही गंभीर बाब धरून त्याच्यावरती आपण कारवाई करत आहोत. आपला दुसरा प्रश्न जो आधार कार्डाचा होता, अध्यक्ष महोदय, मी सभागृहाला ही देखील माहिती देऊ इच्छितो की बांगलादेशी हे जेव्हा सापडतात, आता ह्या 2024ला 716 बांगलादेशींना आपण अटक केली, त्यापैकी 202 आपण हद्दपार म्हणजे आपण डिपोर्ट करू शकलो. अध्यक्ष महोदय, यामध्ये मगाशीच माननीय मुख्यमंत्री महोदयांनी देखील सभागृहाला माहिती दिली की बांगलादेशींना ज्यावेळेला आपण अटक करतो त्यावेळेला त्यांना न्यायालयासमोर हजर केल्याच्या नंतर, कन्व्हिक्शन झाल्याच्या नंतर आपण त्यांना डिपोर्ट करू शकतो. आपण तोपर्यंत त्यांना डिपोर्ट करू शकत नाही. कन्व्हिक्शन करायला त्यांनी जे डॉक्युमेंट सादर केलेले आहेत, अध्यक्ष महोदय, हे जेव्हा पश्चिम बंगालमध्ये जेव्हा ही घुसखोरी करतात, शेवटी हे पश्चिम बंगालमध्ये येतात, हे काही थेट काही विमानाने वगैरे असे काही बांगलादेशमधनं काही महाराष्ट्रामध्ये येत नाहीत. ज्यावेळेला हे घुसखोरी करतात त्यावेळेला काही एजंट्स देखील ह्यांना मदत करतात. मी आपल्याला ती देखील माहिती देऊ इच्छितो की ह्या सगळ्या कारवायांमध्ये आपण डॉक्युमेंट्स जे बनवण्यासाठी ह्यांना जे एजंट मदत करतात, पण हे सगळे डॉक्युमेंट्स, अध्यक्ष महोदय, 99% डॉक्युमेंट्स हे पश्चिम बंगालमधले हे डॉक्युमेंट तयार करून आणतात. हे काही महाराष्ट्रामध्ये यांना डॉक्युमेंट दिले जात नाहीत. हे पश्चिम त्या फक्त काही असं ठराविक डॉक्युमेंट्स ज्यांनी महाराष्ट्रामधून तयार करून दिले होते, ज्यांनी जन्म दाखला दिला, अशा आपण नायब तहसीलदारांना देखील आपण निलंबित केलं होतं. आपला सण त्याची कल्पना आहे. पण अध्यक्ष महोदय, 99% डॉक्युमेंट्स हे पश्चिम बंगालमध्ये हे तयार करतात आणि ह्यांचे काही एजंट्स आहेत. शेवटी मग त्यांचा नातेवाईक आणायचा, मग इथे आला की तो वसतो, मग पुन्हा त्याचा दुसरा नातेवाईक आणायचा. आता याची मोडस ऑपरेटिंग अशी आहे की पश्चिम बंगालमध्ये आल्याच्या नंतर तिथे त्यांचा एजंट असतो, त्यांना डॉक्युमेंट तिथल्या तिथे तो तयार करून देतो. पश्चिम बंगालच्या डॉक्युमेंटवरनं ते महाराष्ट्रामध्ये येतात आणि व्हॅलिड काही केसेसमध्ये त्यांचं आधार कार्ड जे आपलं आधार कार्ड बारकोड असतो, तो बारकोड देखील स्कॅन होतो. अधिकृत आधार कार्ड त्यांच्याकडे आहे. आणि म्हणून नक्कीच ही चिंतेची बाब आहे, त्याबद्दल कुठलेही दुमत नाही. कारवाई करत असताना अर्थातच केंद्रीय गृह मंत्रालयाकडनं देखील त्याच्यामध्ये आपल्याकडे काही सूचना आहेत, त्याच्या देखील आपण अंमलबजावणी करत आहोत. परंतु अध्यक्ष महोदय, मी सभागृहाला आश्वासित करू इच्छितो की कारवाई करत असताना बांगलादेशींची घुसखोरी थांबवण्यासाठी आमचं सरकार हे सक्रिय आहे. अतुल भातखळकर. अध्यक्ष महोदय, अत्यंत देशाच्या सुरक्षेच्या आणि राज्याच्या सुरक्षेच्या दृष्टीने महत्वाची अशी लक्षवेधी आज सदनामध्ये चर्चेला आलेली आहे. याच विषयावर खरं तर अर्धा तास चर्चा सुद्धा गेल्या आठवड्यात मी लावली होती. अत्यंत सकारात्मक उत्तर माननीय मंत्री महोदयांनी दिलंय आणि अत्यंत विस्तृत अशा स्वरूपाचं हे उत्तर आहे. या उत्तरामुळे मी 2-3 प्रश्न या संदर्भात या ठिकाणी उपस्थित करू इच्छितोय. हे खरं आहे की राज्य सरकारने गेल्या 2-2.5 वर्षामध्ये बांगलादेशी घुसखोरांच्या विरोधामध्ये एक फार मोठी कारवाईची धडक मोहीम त्या ठिकाणी राबवली आहे आणि त्यामुळे सर्वप्रथम त्याबद्दल मी राज्य सरकारचं, राज्याचे गृहमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस यांचं मनापासून या ठिकाणी अभिनंदन करू इच्छितोय. परंतु आपण उत्तर बघितलं तर बांगलादेशी घुसखोरांचा प्रश्न केवळ मुंबई शहरात नाहीये, तो जालन्यामध्ये, तो मालेगावमध्ये, तो विदर्भात आहे, मराठवाड्यात आहे आणि त्यामुळे पुण्यामध्ये आहे आणि त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रभर या ठिकाणी बांगलादेशी घुसखोर येतायत, काम करण्याचा प्रयत्न करतायत, समाज विघातक गोष्टींमध्ये त्या ठिकाणी त्यांचा सहभाग आपल्याला दिसतोय. आणि या प्रकरणाचं गांभीर्य लक्षात घेता माझा पहिला प्रश्न असा आहे की आपण कारवाई करताय, पण आपण कारवाई कधी करतो तर साधारणतः तक्रार आल्यानंतर, लोकप्रतिनिधींनी किंवा अन्य लोकांनी तक्रारी केल्यानंतर आपण कारवाई करतो. याच्याऐवजी प्रश्नाचं गांभीर्य लक्षात घेऊन बांगलादेशी घुसखोर राज्यातल्या ज्या ज्या वस्त्यांमध्ये प्रामुख्याने आढळतात अशा सर्व विभागांमध्ये पोलीस कॉम्बिंग ऑपरेशन हे त्या ठिकाणी सुओ मोटो येणाऱ्या काळात करणार का, हा माझा पहिला प्रश्न आहे. की आपणून बांगलादेशी घुसखोर शोधणं, लोकांकडे चौकशी करणं हे करण्याची नितांत आवश्यकता आहे आणि त्यामुळे कॉम्बिंग ऑपरेशन
राज्य सरकार करणार का, हा माझा पहिला प्रश्न आहे. ज्या गोष्टीचा उल्लेख सन्माननीय मंत्री महोदयांनी केला की काही लोकांनी तर बनावट जन्म मृत्यूचे दाखले त्या ठिकाणी दिले आणि त्या नायब तहसीलदारांना आपण निलंबित केलेलं आहे. कारण जन्माचे दाखले देण्याचे अधिकार केंद्र सरकारने आता तहसीलदारांना दिलेले आहेत. या सगळ्या प्रकरणाची चौकशी करण्याकरता राज्य सरकारने SIT नेमलेली आहे. तर या संदर्भातल्या SITचा अहवाल हा सरकारला कधीपर्यंत प्राप्त होणार, हा माझा दुसरा प्रश्न या चर्चेच्या निमित्ताने. उत्तरामध्ये डिटेन्शन कॅम्पचा उल्लेख आहे. नवी मुंबईत एक डिटेन्शन कॅम्प आपण उभं करायला परवानगी दिलेली आहे. हे प्रश्नच विचारतोय अध्यक्ष महोदय. आणि हे जो डिटेन्शन कॅम्प आहे हा आपण कधीपर्यंत उभा करणार, असे माझे 3 प्रश्न या निमित्ताने मी विचारतोय. मंत्री महोदय. अध्यक्ष महोदय, ज्या कारवायांचा मी मगाशी उल्लेख केला, ऑलरेडी आपण ह्या सर्व कारवाया आपण सुमोटच करत आहोत. कारण शेवटी आपल्या ह्या सगळ्या कारवाया ह्या इन्फॉर्मेशन बेस्ड आहेत. कारण फक्त तक्रारीवरनं आपण ह्या कारवाई करत नाही आहोत. जिथे जिथे पोलिसांना इन्फॉर्मेशन मिळते, ज्या ज्या वस्त्यांमध्ये घुसखोर बांगलादेशींची घुसखोरी किंवा घुसखोर बांगलादेशी राहत असेल अशी शंका जरी असली, अशा सर्व ठिकाणी आपण ही कारवाई करतो. आणि म्हणूनच ह्या इतक्या संख्येने जी कारवाई जी वाढलेली आहे त्याचं कारणच ते आहे की सुमोटो कारवाया ह्या केल्या जात आहेत. आपलं म्हणणं होतं की आपण कॉम्बिन ऑपरेशन करणार का, मला वाटतं त्याच स्वरूपातली कारवाई ऑलरेडी चालू आहे. आणि दिवसेंदिवस जसे जसं इन्फॉर्मेशन आपल्याला जास्तीत जास्त मिळत जाईल, कारण शेवटी मी मगाशी म्हटल्याप्रमाणे की एखादा व्यक्ती काही बांगलादेशी तर 30-30 वर्ष जुने पण आपल्या काही बांगलादेशी आपल्याला सापडलेले आहे. आणि त्यामुळे ह्यांचं वास्तव्य आपल्या भारतामध्ये, आपल्या महाराष्ट्रामध्ये अनेक वर्षांपासूनचं आहे. हे जर का उखडून काढायचं असेल तर आपल्याला जास्तीत जास्त इन्फॉर्मेशन अजून गुप्त पद्धतीने कशी बाहेर काढता येईल यासाठीच आपलं ऑलरेडी यंत्रणा काम करते. याच्यामध्ये ATS असेल किंवा अन्य ज्या मगाशी म्हटल्याप्रमाणे केंद्रीय गृह मंत्रालयाकडनं देखील काही इन्फॉर्मेशन, सेन्सिटिव्ह इन्फॉर्मेशन आपल्याला मिळत असते वारंवार. त्याच्यावरती देखील आपण कारवाई आपण करत आहोत. आपण जो उल्लेख केला आहे की SIT जी नेमणूक जी नेमली गेली, अध्यक्ष महोदय, ही SIT फक्त म्हणजे विशेष पोलीस महानिरीक्षकांच्या नाशिक परिक्षेत्रामधले जे विशेष पोलीस महानिरीक्षक आहेत त्यांच्या अध्यक्षतेखाली ही SIT नेमणूक झाली होती. ही फक्त मालेगाव पुरती ही नेमणूक झाली होती. त्यांचं कार्यक्षेत्र फक्त मालेगाव पुरतं आपण दिलं होतं. ह्याचा संपूर्ण अहवाल हा पुढच्या 1 महिन्याच्या आतमध्ये हा आपण घेतला जाईल आणि त्याच्यावरती योग्य ती कारवाई केली जाईल. परंतु मी शेवटी कारवाई चालू आहे त्यांचं अजून माहिती घेणं चालू आहे. जवळपास आपल्या सर्वांना कल्पना आहे की माजी खासदार किरीजी सोमय्या यांनी त्या बाबतीमधल्या तक्रारी केल्या होत्या आणि त्यानंतर जवळपास तिथे काही जणांनी ठराविक संख्या देखील दिली होती की इतक्या संख्येमध्ये तिथे बांगलादेशी आहेत, आपण तपास करा. आपण मागच्या 1.5 महिन्यापूर्वी पर्यंतची माहिती माझ्याकडे आहे, जवळपास 3,500 आपण बांगलादेशींना आपण म्हणजे तिथल्या नागरिकांना आपण तपासून झालो होतो. त्याच्यामध्ये फक्त 4 की 5च फक्त आपल्या बांगलादेशी म्हणून तिथे आढळले होते. परंतु या SITचा अहवाल नक्कीच पुढच्या 1 महिन्याच्या आत तिथे घेतला जाईल. दुसरं डिटेन्शन सेंटर, तिसरा विषय त्यांचा जो होता डिटेन्शन सेंटरचा होता. टेम्पररी आता आपण तात्पुरतं डिटेन्शन सेंटर आपण उभं करतोय. त्याच्यामध्ये 80 लोकांना राहायची तिथे सुविधा असणार आहे. ते तर आपण पुढच्या 2 महिन्यामध्येच आपण ते कार्यरत करत आहोत. परंतु नवीन डिटेन्शन सेंटर हे देखील आपण महाराष्ट्रामध्ये लवकरच आपण तिथे उभं आपण करतोय आणि त्याचे देखील काम, त्याला आवश्यक तो निधी हा उपलब्ध करून दिला जाईल. त्याचे देखील काम लवकरच चालू होईल. भास्करराव जाधव. अध्यक्ष महोदय, हा बांगलादेशीय घुसखोरांचा विषय जो आहे, हा प्रश्न आहे, हा अनेक वर्षांपासून या देशामध्ये सुरू आहे. त्याच पद्धतीने आपल्या राज्यामध्ये सुरू आहे. हे विस्ताराने सर्वांनी सांगितलंय, त्याबद्दल काही मी भाष्य करू इच्छित नाही. परंतु सन्मान्य गृहराज्यमंत्री ज्या घुसखोर बांगलादेशीयांसंदर्भात या ठिकाणी उत्तर देत आहेत, त्यांना मला एक प्रश्न विचारायचा आहे की 3 ऑक्टोबर 2024 रोजी एक मोहम्मद इद्रिस शेख नावाचा बांगलादेशी नागरिक याला रत्नागिरीच्या पोलिसांनी मुंबईमध्ये अरेस्ट केली आणि मुंबईमधून अरेस्ट करून त्याला ज्यावेळेला रत्नागिरीमध्ये ते घेऊन गेले त्यावेळेला या मोहम्मद इद्रिस शेखला तिथला रहिवासाचा दाखला
हा तिथल्या शिरगाव ग्रामपंचायतीनं दिला हे आपल्याला माहित आहे का? एक. आणि मग शिरगाव ग्रामपंचायतीनं दिल्यानंतर हा जो बांगलादेशी नागरिक आहे हा याचा जन्मदाखला कुठे? तिथला रहिवासाचा दाखला हा मिळाला, जन्मदाखला कुठे? तर त्याचा जन्मदाखला मिळाला चिपळूणमध्ये, जिथे आपण राहतो तिथं. तिथल्या बीडीओने त्याला जन्मदाखला दिला. आणि म्हणून हे सगळं प्रकरण गुंतागुंतीचं असल्यामुळं हा सगळा तक्रार किंवा हा सगळा तपास हा सीआयडी कडे वर्ग केला गेला. आणि म्हणून सीआयडी कडे वर्ग केलेल्या या तपासाची आपल्याला काही माहिती आहे का? ती माहिती आली असेल तर आपण आता देऊ शकाल का? आता जर आपल्याकडे नसेल तर ती आपण पटलावर ठेवाल का? एक. दुसरा मुद्दा असा अध्यक्ष महोदय, याच रत्नागिरी जिल्ह्यामधला एक रत्नागिरीमधली महिला खातून बिलाल म्हणून हिनं आता तिथल्याच एका स्थानिक माणसाबरोबर लग्न केलं. आता स्थानिक माणसाबरोबर लग्न केल्यामुळं ती आता तिथली रहिवासी झाली. आणि ती रहिवासी झाल्यामुळं खरं सांगायला गेलं तर ती सुद्धा दाखला अशा पद्धतीने चिपळूण मधूनच घेऊन गेलेली दाखला ती आहे. आणि म्हणून अशा पद्धतीनं खोटे दाखले देण्याची लिंक ही आपल्या रत्नागिरी जिल्ह्यामध्येच कुठे तयार झाली का? बाहेर शोधण्यापेक्षा आपल्याला हे शोधावं लागेल. आणि म्हणून आपल्या रत्नागिरी जिल्ह्यामध्ये तयार झाले का? मी ज्या गुहागर मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करतो त्या तळीवर सुद्धा अशाच पद्धतीनं बांगलादेशी रहिवासी मिळाले. आणि म्हणून मुंबई पुण्यासारख्या मोठ्या शहरामध्ये हे बांगलादेशी नागरिक मिळत आहेत, तशाच पद्धतीनं आपल्यासारख्या ग्रामीण भागामध्ये छोट्या भागामध्ये हे बांगलादेशी नागरिक मिळत आहेत. या नागरिकांची शोध मोहीम आपण स्वतंत्रपणे घ्याल का? आणि मगाशी सांगितल्याप्रमाणे आपल्याकडे ती माहिती नसली तर आपण ती पटलावर ठेवाल का? आणि मगाशी सांगितल्याप्रमाणे कोर्ट सांगत नाही तोपर्यंत आपण त्यांना डिपोर्ट करत नाही. म्हणजे बांगलादेशीयांना हे सांगितलं ज्या पद्धतीनं नुकतंच अमेरिकेनं आपल्या 104 नागरिकांना मागे पुढे हातापायामध्ये बेड्या घालून सैन्याच्या विमानामध्ये बसवून 24 तास बाकड्यावर बसवून आणून अमृतसरला उतरलं, त्याच पद्धतीनं आपल्याकडे घुसखोरी करणाऱ्या या बांगलादेशीयांना आपण बेड्या, दंडबेड्या, साखळ बेड्या घालून त्यांना त्यांच्या देशात पाठवणार का? अध्यक्ष महोदय, रत्नागिरी जिल्ह्यामधील शिरगाव ग्रामपंचायतीमधना जो दाखला दिला होता ही बाब खरी आहे. आपण संबंधित अधिकाऱ्यांवरती आपण एफआयआर देखील दाखल केलेला आहे, ग्रामसेवकावरती आपण कारवाई देखील केलेली आहे. परंतु अर्थातच अशा पद्धतीचे दाखले देणं आपण महसूल विभागाला देखील आपण तशा सूचना, सगळ्या ग्रामविकास विभागाला देखील आपण आता सूचना केलेल्या आहेत, सगळ्यांना आपण अलर्ट केलेला आहे. असे दाखले ज्या अधिकाऱ्यांच्या मार्फत दिले जातील त्यांना निलंबित केलं जाईल, त्यांच्यावरती कारवाई केली जाईल. आणि शेवटी हा आपल्या देशासाठी घातक हा विषय असल्यामुळे इथे कुठल्याही पद्धतीचं टॉलरन्स सहन केलं जाणार नाही. अध्यक्ष महोदय, रत्नागिरी जिल्हा नाही, सीआयडीचा रिपोर्ट नक्कीच आम्ही सीआयडीचा पूर्णपणे जो रिपोर्ट आला सादर झाल्याच्या नंतर आम्ही तो पटल्यावरती नक्कीच ठेवू, तो आम्ही आपल्याला देखील आम्ही तो उपलब्ध करून देऊ. अध्यक्ष महोदय, दाखल्यांच्या बाबतीमध्ये नक्कीच मी मगाशी म्हटल्याप्रमाणे आपण तिथे आपण सतर्क आहोत. आपण अमेरिकेमध्ये जे आपल्या मुलांना, तरुण मुलांना आणि आपल्या नागरिकांना जी वागणूक दिली त्याबद्दल आपण इथे उल्लेख केला आहे. नक्कीच त्या बाबतीमध्ये आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी सक्षमपणे तो विषय हाताळलेला आहे. परंतु अमेरिकेने केलं म्हणून आपण तिथे करणार, शेवटी आपला कायदा हा आपला कायदा आहे आणि त्यानुसार आपल्या शेवटी तिथे आपल्या कारवाई करावी लागते. परंतु अर्थातच बांगलादेशींच्या बाबतीमध्ये कारवाई करत असताना आपल्याला ज्या अडचणीला सामोरे जावं लागतंय ही सगळी माहिती आपण केंद्रीय गृह मंत्रालयाकडे आपण दिलेली आहे. विशेषतः आपल्याला डिपोर्टेशन हे कमी प्रमाणात होत आहे. अटक जरी 400, 500 आणि 600 लोकांना आपण अटक केल्याच्या नंतर फक्त 20-25% लोकांना आपण हद्दपार करू शकतो, ही फार गंभीर बाब आहे. आणि हे लोक कारण डॉक्युमेंटेशनचं आपण फेक डॉक्युमेंट आहे हे आपण प्रूव्ह न करू शकल्यामुळे, कारण हे डॉक्युमेंट सगळे पश्चिम बंगालमध्ये घेतले जात आहेत, त्यामुळे सगळे बेलवरती काही लोक देखील बाहेर पडत आहेत. नक्कीच ही गंभीर बाब आहे. या बाबतीमध्ये केंद्रीय गृह मंत्रालयाची देखील आपण मदत घेऊन त्यांच्यावरती आपण कारवाई करतो. सुधीर भाऊ, अध्यक्ष मला स्पेसिफिक प्रश्न आहे, समर्पक आणि मोठं उत्तर दिलं. पण प्रश्न असा आहे की न्यायालयात 5-5, 7-7 वर्षे यावर निर्णय होत नाही. तर माझा पहिला प्रश्न या संदर्भात, कारण ही गंभीर बाब आहे, आत्मघातकी बॉम्ब आहे, मुंबई देशाची आर्थिक महानगरी आहे, आर्थिक कॅपिटल आहे. तुम्ही विशेष न्यायालय ज्याच्यामध्ये अशा केसेस फास्ट ट्रॅक मध्ये निघेल, विदिन 6 मंथ निघेल, 3 महिन्यात निघेल, अशा पद्धतीने फास्ट ट्रॅक न्यायालयाची घोषणा करणार आहात का? आणि नंबर 2, मालदा जिल्ह्यातून अशा पद्धतीने एक रॅकेट जर चालत असेल अधिकाऱ्यांचं, तर आपल्या कायद्यामध्ये किंवा केंद्र सरकारकडून परवानगी घेऊन अशा अधिकाऱ्यांना महाराष्ट्र सरकार अटक करू शकेल.
छत्रपती शिवाजी महाराज तंजावर ते पेशावर जाऊ शकतात, तर आपण मालद्यापर्यंत जायला अडचण नाही आपल्या पोलिसांना. तर तुम्ही या ठिकाणी विशेष परवानगी घेऊन अशा अधिकाऱ्यांना आणून जरा महाराष्ट्राचं आपलं पाणी पाजानं जरा हे करू शकता का? फास्ट ट्रॅक कोर्ट आपण तिथे केलं पाहिजे, ही बाब नक्कीच सूचना माननीय ज्येष्ठ सदस्य मंगळवार साहेबांनी दिलेली आहे. त्याबाबतीत आपण नक्कीच आम्ही तपासून कारवाई करू. परंतु याच्यामध्ये एक अडचण कुठे येते, डॉक्युमेंट सगळे जे आहेत ते पश्चिम बंगालचे आहेत आणि कोर्टामध्ये आपण केस सादर केल्याच्या नंतर ते फेक डॉक्युमेंट आहे हे प्रूव्ह करण्यासाठी आपण आपले अधिकारी ज्यावेळेला समजा एखादा बांगलादेशीला आपण पकडला, ते फार कमी आहेत, ते फार कमी आहेत. तिथे आपण कारवाई केलेली आहे ना. ज्या ठिकाणी आपल्या महाराष्ट्रामधला जिथे ज्यांनी कोणी जन्म दाखला दिला तिथे आपण कारवाई केलेली आहे. त्याची होणार नाही याची देखील आपण दक्षता घेत आहोत. परंतु अगदी 99% केसमध्ये पश्चिम बंगालमध्ये जे डॉक्युमेंट तयार करतात आपले अधिकारी पश्चिम बंगालपर्यंत जाऊन देखील तिथल्या सरकारकडनं योग्य ते तिथे आपलं सहकार्य देखील मिळत नाही याची माहिती आपण केंद्रीय गृह मंत्रालयाला आपण दिलेली आहे आणि त्यांच्याकडनं काय उपाययोजना राबवून आपल्याला ते नाही नक्कीच माननीय मुख्यमंत्री महोदयांसोबत देखील या बाबतीमध्ये सगळी इन्फॉर्मेशन शेअर केलेली आहे गृह विभागाने आणि संबंधित आपले देशाचे गृहमंत्री अमितभाई शाह यांच्यासोबत देखील या बाबतीमध्ये बैठक झालेली आहे. त्याच्यामुळे देखील आम्ही ही इन्फॉर्मेशन शेअर केलेली आहे की पश्चिम बंगालमधनं आपल्याला हवं तसं सहकार्य मिळत नसल्यामुळे कोर्टामध्ये आपण ही केसेस प्रूव्ह करू शकत नाही आहोत. त्यामुळे तिथे आपण पश्चिम बंगालच्या सरकारकडनं तिथे आवश्यक सहकार्य मिळावं अशी केंद्र गृह मंत्रालयाकडनं त्यांना सूचना द्याव्या अशी मागणी आपण ऑलरेडी आपण केलेली आहे. योगेश सगर. अध्यक्ष महोदय, केवळ 2 प्रश्न आहे अध्यक्ष महोदय, स्पेसिफिक प्रश्न आहे. आपल्या पोलिसांकडे भरपूर काम आहे. जे पोलीस स्टाफ आहे त्याचा आपण नवीन भरती केल्यानंतर सुद्धा वाढत्या लोकसंख्याप्रमाणे काम पोलिसांकडे भरपूर आहे. आपण बांगलादेशी घुसखोरांसाठी वेगळी पोलीस यंत्रणा म्हणजे पथक, हे केवळ बांगलादेशी घुसखोरांच्या इन्फॉर्मेशन जसे सन्माननीय सदस्य अतुल भातखळकर म्हणाले तसे कॉम्बिंग ऑपरेशन हे राज्यस्तरावरती खास करून कमिशनरेट जिथे जिथे आहेत, पोलीस कमिशनरेट आहेत तिकडे आणि जिथे ग्रामीण पोलीस आहे तिथे वेगळे आपण यंत्रणा जर उभी केली तर याला मोठी चालना मिळेल. आपल्याकडे SRP मोठ्या प्रमाणात रिझर्व्ड पोलीस आहे अध्यक्ष महोदय. दिवसभर किंवा असे दंगल किंवा अशा काही कुदरती नैसर्गिक आफत अशा वेळेला ते पोलिसांचं काम लागत असेल, परंतु अशा जे SRP असतील, होमगार्ड असतील, ज्यांना आपण काही मानधन देतोय, अशा यंत्रणा या कामासाठी विशेष पद्धतीने जर लावले तर हे इन्फॉर्मेशन आपल्याला मोठ्या प्रमाणात मिळेल, याच्यावर मोठ्या प्रमाणात कारवाई होईल. सरकार याचा निर्णय किती दिवसात करणार? अध्यक्ष महोदय, विशेष मोहीम राबवण्यासाठी सध्याचं असलेलं पोलीस बळ नक्कीच कमी पडू शकते, कारण संख्या हळूहळू वाढत चालली आहे बांगलादेशींची जे आपण पकडतोय त्यांची. ऑलरेडी ATS द्वारे आणि आपल्या महाराष्ट्र पोलीसद्वारे संयुक्त आपण कारवाई आपण करत आहोत. काही कारवाया ATS सुमोटो देखील करत आहेत, काही कारवाया IB कडनं काही इन्फॉर्मेशन जे आपल्याला मिळतात त्या बेसवरती आपण करत आहोत. तर IB ची इन्फॉर्मेशन आपण SRPF आणि जे आपण ज्यांना आपण किंवा होमगार्ड्सना आपण ती इन्फॉर्मेशन देऊ शकत नाही. काही इन्फॉर्मेशन ही सेन्सिटिव्ह इन्फॉर्मेशन आहे म्हणून नक्कीच, परंतु या बाबतीमध्ये ज्या सूचना आपण केलेल्या आहेत त्या बाबतीमध्ये योग्य ती कारवाई करण्यासाठी आम्ही प्रयत्न करू. मनीषाताई. अध्यक्ष महोदय, सन्माननीय मंत्री महोदय अतिशय पॉझिटिव्ह उत्तर देत आहेत. माझे मंत्री महोदयांना 2-3 प्रश्न आहेत. पहिले, गेल्या आठवड्यामध्ये माझ्या मतदारसंघातल्या एका नर्सरी चालवणाऱ्या बांगलादेशीवरती MHB पोलीस स्टेशनवरनं कारवाई करण्यात आली. अध्यक्ष महोदय, मुंबईमध्ये झोमॅटो, स्विगी, ब्लिंकिट अशा अनेक तरुणांना नोकऱ्या देणारे एजन्सी आहे. पण अध्यक्ष महोदय, ह्याच्यामध्ये नोकरी करणारे जे आहेत त्यांना कुठलंही पोलिसांचं व्हेरिफिकेशन घेतलं जात नाही आणि अशा ह्या झोमॅटो आणि ह्याच्यामध्ये बांगलादेशी काम करतायत. जसं नर्सरीमध्ये जो बांगलादेशी होता त्याला आम्ही पकडलं, पण मालकाने पोलिसांकडनं NOC न घेतल्यामुळे मालकाला सुद्धा माहिती नाही का बांगलादेशी आहे. त्यामुळे सरकार, माझा स्पेसिफिक प्रश्न आहे की मुंबईमध्ये जे मोठे प्रोजेक्ट काम करतायत त्या मोठ्या प्रोजेक्टवरती काम करणारे जे कामगार आहेत ह्यांचं सुद्धा पोलीस व्हेरिफिकेशन तुम्ही घेणार का? दुसरा प्रश्न आहे की झोपडपट्ट्यांमध्ये ज्या रूम
भाड्याने दिल्या जातात त्या बांगलादेशींना दिल्या जातात, त्यांनी सुद्धा पोलीस व्हेरिफिकेशन केलं पाहिजे. ते तुम्ही करणार का, जेणेकरून आपण बांगलादेशींवर नियंत्रण आणू शकतो? धन्यवाद. शेवटचा एक प्रश्न आता. अध्यक्ष महोदय, ज्यावेळेस मुंबई ठाणा आणि शहरामधील काही बांधकाम करणाऱ्या तिथे लेबर्सवरती आपण कारवाई केल्या, त्यावेळेला ही बाब आपल्या लक्षात आली की पोलीस यंत्रणेला जी माहिती त्या कॉन्ट्रॅक्टरने देणं गरजेचं होतं त्यांनी दिली नव्हती. आणि परंतु भविष्यामध्ये अशा पद्धतीने जर का दिरंगाई अगदी डेव्हलपर असेल किंवा त्यांचा कॉन्ट्रॅक्टर असेल जर का ह्यांनी केली तर नक्कीच त्यांच्यावर देखील आपण कारवाई करू. आणि जबाबदारी त्यांचीच आहे, ही जबाबदारी त्यांचीच आहे. आणि आता जर आपण म्हणजे ह्या कारवाई चालू केल्यापासून, म्हणजे मी खास करून मुंबईचं मी सांगतोय आणि नवी मुंबईमध्ये देखील आपण त्या सूचना करू. माननीय पालकमंत्री महोदयांच्या उपस्थितीमध्ये देखील बैठक होऊन तिथे देखील काही निर्देश महत्वाचे दिले गेलेले आहेत की डेव्हलपर्सकडनं आणि कॉन्ट्रॅक्टरकडनं आता आपण हमीपत्र घेतलेली आहे की आमच्या साईटवरती काम करणारे जे लेबर्स आहेत ते बांगलादेशी नाहीत, किंवा जर तुम्हाला त्यांना अपॉइंट करत असताना किंवा त्यांना लेबर म्हणून ठेवत असताना जर का तुम्हाला कोण बांगलादेशी आढळलं तर त्यांनी ती इन्फॉर्मेशन लगेच पोलीस स्टेशनला द्यायची आहे. अशा पद्धतीचं हमीपत्र हे आपण तिथे डेव्हलपर्सकडनं आपण घेतलेलं आहे. आणि झोपडपट्टीमध्ये कसं आहे, ते एग्रीमेंट वगैरे कधी रजिस्टर्ड होत नसतात, आपल्याला झोपडपट्टीमध्ये यंत्रणा माहिती आहे. परंतु तरी सुद्धा झोपडपट्टीमध्ये जर का कोणी एखादं भाडे करून तुम्ही ठेवत असाल तर त्याला भाड्यावर ठेवत असताना देखील आपण पोलीस व्हेरिफिकेशन घ्या अशा आपण सूचना आपण करू. चालेल. अमित साठमजी, अध्यक्ष महाराज, शेवटचा प्रश्न. सदर लक्षवेधीमध्ये आपण चर्चा करीत असताना जे बांगलादेशी आणि रोहिंगे मुंबई आणि महाराष्ट्रामध्ये राहतात ते बांधकाम मजुराचं काम करतात, वेगवेगळ्या मजुराचं काम करतात, परंतु मोठ्या प्रमाणावरती हे लोक क्रिमिनल ऍक्टिव्हिटीमध्ये सुद्धा इन्व्हॉल्ड आहेत. अध्यक्ष महाराज, एका सिने अभिनेत्याच्या घरी गेल्या 2 महिन्यापूर्वी झालेल्या त्या घटनेच्या संदर्भामध्ये ही गोष्ट समोर आलेली आहे की ते क्रिमिनल ऍक्टिव्हिटीज मध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणावरती इन्व्हॉल्व असून या संदर्भामध्ये मंत्री महोदयांनी उत्तर दिलंय की डिटेन्शन सेंटर 3 महिन्यामध्ये उभारणार, याचं आम्ही स्वागत करतो. फास्ट ट्रॅक कोर्ट्स जे आहेत ते लवकरात लवकर उभारणार, हे स्वागत करतो. परंतु अध्यक्ष महाराज, आपण असं पाहतो की पोलीस ज्या वेळेला ह्या बांगलादेशींना अटक करतात तेव्हा इंडियन पासपोर्ट ऍक्ट 1946 आणि फॉरेनर्स ऍक्ट 1950 च्या अंतर्गत त्यांच्यावरती कारवाई केली जाते. अध्यक्ष महाराज, त्यांना 8 ते 10-15 दिवसांमध्ये बेल मिळते. तो जो खटला आहे तो कोर्टामध्ये 4-5 वर्ष चालतो आणि बेल मिळाल्याच्या नंतर ते पुन्हा त्यांचं जे काम आहे ते त्याच ठिकाणी कंटिन्यू करू शकतात. अध्यक्ष महाराज, त्यामुळे इंडियन पासपोर्ट ऍक्ट आणि फॉरेनर्स ऍक्ट मध्ये त्याच्या लीगल प्रोव्हिजन्सला जास्त स्ट्रिंजंट करण्याची आवश्यकता आहे. त्यामुळे माझा थेट प्रश्न असा आहे मंत्री महोदयांना की इंडियन पासपोर्ट ऍक्ट आणि फॉरेनर्स ऍक्ट मध्ये लीगल प्रोव्हिजन्सची अमेंडमेंट करण्याकरता केंद्र सरकारकडे आणि केंद्राच्या गृहमंत्र्यांकडे महाराष्ट्र शासन पाठपुरावा करून ते लीगल प्रोव्हिजन्स अमेंड करून घेणार का? होय अध्यक्ष महोदय. लक्षवेधी क्रमांक 3. अध्यक्ष महोदय, लक्षवेधी क्रमांक 3. अध्यक्ष महोदय, वितरित केल्याप्रमाणे. अध्यक्ष महोदय, प्रधानमंत्री गौण खनिज अंतर्गत महिलांच्या सक्षमीकरणाकरता व त्यांच्याकरता रोजगार निर्मिती करण्याकरता कुळगाव बदलापूर नगर परिषद हद्दीतील महिलांना शिलाई मशीन व घरघंटी वाटप करण्यास 28 फेब्रुवारी 2024 प्रशासकीय मान्यता देण्यात आली. परंतु 2.5 कोटी रुपयाच्या या शिलाई मशीन घरघंटी खरेदी करताना प्रधानमंत्री गौण खनिज अंतर्गत भारत सरकारच्या 16 सप्टेंबर 2015च्या शासन निर्णयातील अटी व शर्तींचा भंग करून ही खरेदी करण्यात आली आहे. यामध्ये महिला लाभार्थी निवड करताना काही आर्थिक देवाणघेवाण करून काही महिलांचे ठराविक काही एजंटांच्या मार्फत ते अर्ज बाद करण्याच्यासाठी आणि ठराविक पक्षाच्या माध्यमातून ते काम करण्यात आलं. मी कुळगाव बदलापूर नगर परिषदेच्या प्रशासकांना लेखी पत्र दिलं, याची चौकशी होईपर्यंत एक वाटप थांबवावे. परंतु पत्रव्यवहार करून सुद्धा सूचना केल्या होत्या, परंतु कोणाच्या तरी दबावाने प्रशासकांनी हे वाटप शिलाई मशीन आणि घरघंटीचं वाटप केलं.
या शिलाई मशीन व घरघंटी वाटपाची सखोल चौकशी करून प्रशासक व महिला बाल विकास अधिकारी यांच्यावर तातडीने कारवाई करणार का? अध्यक्ष महोदय, माझा मंत्री महोदयांना स्पेसिफिक प्रश्न आहे. प्रशासकीय मान्यता 28 फेब्रुवारी 2024 ला मिळाली. वाटप डिसेंबरच्या 2024 मध्ये म्हणजे 10 महिन्यांनी केले. मग अध्यक्ष महोदय, लेखी पत्रव्यवहारामध्ये कुठेही शहरातील महिलांना शिलाई मशीन घरघंटी वाटप करू नका असे मी कुठेही म्हटले नव्हते, परंतु चौकशी करून याचं वाटप करावा अशा प्रकारचं अध्यक्ष महोदय मी पत्र लेखी दिलं होतं. लेखी पत्रव्यवहार केल्यानंतर घाईघाईने शिलाई मशीन वाटप करून त्यामध्ये ज्या महिलांचे अर्ज होते त्या महिलांची छाननी करतानाच सगळ्यांना बाद करण्यात आले आणि ठराविक काही एजंटांच्या मार्फत या निवड करण्यामध्ये आली आणि त्याची वाटप करण्यामध्ये आली. याची सखोल चौकशी व्हावी अशा प्रकारची मी आपल्या माध्यमातून विनंती करतो. अध्यक्ष महोदय, माझा दुसराही प्रश्न आहे. शिलाई मशीन व घरघंटी 2.5 कोटीची खरेदी कोणत्या एजन्सीला हे काम देण्यात आले होते? त्यांनी 1 HP घरघंटी किंमत 21,700 तर शिवण यंत्राची किंमत 12,700 इतक्या चढ्या रकमेने खरेदी करून मोठ्या प्रमाणामध्ये त्याच्यामध्ये भ्रष्टाचार झालेला आहे. अध्यक्ष महोदय, याची चौकशी करून या एजन्सीकडून आणि अधिकाऱ्यांच्याकडून याची वसुली करणार का? अध्यक्ष महोदय, तिसरा प्रश्न असा आहे की एकूण अर्ज आले 3804 महिलांचे अर्ज प्राप्त असताना आपण 1490 महिलांना लाभ दिला. उर्वरित 1834 महिलांचे अर्ज कागदपत्र अपूर्ण पूर्तता असून सुद्धा अपूर्ण दाखवण्यात आलेले आणि काही गाळ केलेले आहेत. 3800च्या वर अर्जापैकी ज्या महिलांची निवड केली ते संपूर्ण महिला बाल कल्याण विभागाच्या माध्यमातून पूर्ण अनैतिक पद्धतीने त्याचा गैरव्यवहार झालेला आहे आणि त्यामुळे या महिलांच्या दुसऱ्या महिलांच्यावर जो झालेला अन्याय तो दूर करण्यासाठी यावर एकेका घरामध्ये दोन दोन मशीनी एकेका घरामध्ये देऊन दुसऱ्यांच्यावर अन्याय केलेला आहे. याची सखोल चौकशी करून आपण त्रयस्थ समिती मार्फत याची चौकशी करणार का? हा माझा तिसरा प्रश्न आहे. मंत्री महोदय. सन्मान्य अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्य किसन कथोरे साहेबांनी कुळगाव बदलापूर संदर्भातला जो प्रश्न या ठिकाणी उपस्थित केला. सर्वप्रथम मला एक सांगायचं आहे की इथं मशीन खरेदीचा प्रश्नच उद्भवत नाही, कारण हे डीबीटी करून मशीन लाभार्थ्याने घ्यायची आहे. त्याच्यामुळे मशीन खरेदी करण्यासाठी कुठची एजन्सी नेमली किंवा एजन्सी नेमणार आहोत अशातला भाग नाही. दुसरी महत्वाची गोष्ट आहे की शिलाई मशीनसाठी 1855 हे प्राप्त अर्ज होते आणि घरघंटीसाठी 1949 हे प्राप्त अर्ज होते. याच्यामध्ये पात्र अर्ज जे होते ते 928 आणि 1742 होते. परंतु 2.5 कोटीला मर्यादित राहून या सगळ्या मशीन्स घ्यायच्या होत्या किंवा मशीन्स द्यायच्या आहेत. याच्यामुळे पात्रतेची एक यादी तयार करण्यात आली आणि त्या पात्रता असलेल्या मशीनपेक्षा जादा असू शकतात म्हणून एक वेगळ्या पद्धतीची लॉटरी काढण्यात आली. जी म्हाडामध्ये जशी आपण लॉटरी काढतो म्हणजे कोणाला घर मिळणार याचं नाव नसतं परंतु नंबर असतो, त्या नंबरवर पारदर्शक पद्धतीने अशा पद्धतीने लॉटरी काढण्यात आली. लॉटरीतनं नंबर काढण्यात आले, परंतु आजपर्यंत कुठच्याही व्यक्तीच्या नावावर डीबीटी करण्यात आलेलं नाही. परंतु सन्मान्य सदस्यांनी जी मागणी या ठिकाणी केलेली आहे की याच्यामध्ये काही लोकांना प्राधान्य देऊन ही यंत्र देण्याचा प्रयत्न आहे, तर यंत्र देण्याची एजन्सीज न नमल्यामुळं ही यंत्र घेण्याचा प्रश्न येत नाही. आणि दुसरी महत्वाची गोष्ट आहे की त्यांनी जी मागणी केलेली आहे त्याची नक्की आपण चौकशी करू. परंतु प्रायमा फेसी असं दिसतंय की सगळी जी प्रक्रिया आहे ही पारदर्शकपणानं राबवण्यात आलेली आहे आणि पारदर्शकपणानं राबवण्यात येत असताना एक स्पष्ट आहे की यंत्र घेण्यासाठी कुठची एजन्सी नेमण्यात आलेली नाही आणि नेमण्यात येणार नाही. मंत्री महोदयांनी अतिशय सकारात्मक उत्तर दिले. अध्यक्ष महोदय, पुढची घ्यायची. मंत्री महोदयांनी सांगितलंय बरोबर, सकारात्मक लॉटरीच्या पद्धतीने केलं, पण ते छाननी करतानाच त्याच्यामध्ये गोडबंगाल झालं. त्यामध्येच खऱ्या अर्थाने त्याच्यामध्ये देवाणघेवाण झाली आणि काही ठराविक लोकांना त्याला न्याय दिला आणि त्यामुळेच हा प्रकार त्यांच्यावर अन्याय झालेला आहे आणि त्यामुळे ती चौकशी प्रथम करण्याची गरज आहे. एकेका घरामध्ये 2-2 लाभ दिले गेले आणि कितीतरी लोकांना त्याच्यावर चौकशी न करता सुद्धा बाद करण्यात आलेले आहेत. हे ठरून झालेलं रॅकेट आहे, त्यामुळे त्याची सखोल चौकशी करणं गरजेचं आहे, तरच आपल्याला त्याच्यामध्ये सविस्तर माहिती मिळेल. याचं उत्तर आपण द्या.
अध्यक्ष महोदय, आजच एक निर्णय घेता येईल की रिपीटेड नावं जर दिसली किंवा एका कुटुंबातली 2 किंवा 3 नावं दिसली तर घरातल्या एकाच माणसाला ती मशीन द्यावी, अशा पद्धतीनं निर्णय घेता येईल. परंतु मला असं वाटतं की कागदपत्रांची पूर्तता म्हणजे काय, जर रेशन कार्ड नसेल, शिधापत्रिका नसेल, जास्त उत्पन्न असेल, तर या सगळ्यांचं बायफर्केशन करून ही यादी तयार करण्यात आलेली आहे. परंतु जर लोकप्रतिनिधींची अशी शंका असेल की काही घरांमध्ये 2-2 मशीन गेलेल्या आहेत, तर ते जर रिपीट झालं असेल तर नक्की त्याचा आपण शोध लावू आणि अशा पद्धतीने एका घरामध्ये एकच मशीन जाईल अशी व्यवस्था नगरपालिकेकडनं केली जाईल. लक्षवेधी क्रमांक 4. लक्षवेधी क्रमांक 4. वितरित केल्याप्रमाणे. अध्यक्ष महोदय, गेले 2 ते 3 वर्ष झाली माननीय तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब यांच्या दालनामध्ये बैठक झाली होती आणि बैठक झाल्यानंतर हे प्रकल्पग्रस्त जी मुलं आहेत ज्यांच्या जमिनी वेगवेगळ्या प्राधिकरणासाठी सिडकोनी संपादित केल्या, जसं आता नव्याने होत असलेलं विमानतळ, अगोदर झालेले प्रकल्प, महानगरपालिका, सिडको, यात भविष्यामध्ये घेतलेली आमची प्रकल्पग्रस्तांची मुलं यांना समाविष्ट करून कायमस्वरूपी करावी म्हणून माझं दालनात मीटिंग झाल्यानंतर मुख्यमंत्र्यांनी तत्कालीन आदेश दिले होते. सर्व पेपर मागवले. आपण उत्तर महानगरपालिकेने मंत्री महोदयांनी व्यवस्थित दिलेलं आहे की पण ते करत नाही आणि आता त्यांचं असं म्हणणं आहे की शासनाने हा निर्णय घ्यावा. बारवी डॅमची मुलं शासनाने निर्णय घेऊन पालिकेत पाठवली, ती प्रकल्पग्रस्त आमच्या इकडे येऊ शकतात. मग आमची प्रकल्पग्रस्त मुलं आमच्या इथे 10-15 वर्ष काम करतात आहे. आज त्यांना खऱ्या अर्थाने भीक मागण्याची परिस्थिती आलेली आहे. अशी अवस्था आहे की आज आम्ही जमिनी देताना ज्या जमिनी दिल्या प्रकल्प उभे राहिले. आज देशामध्ये राज्यामध्ये वेगवेगळ्या प्रकल्पासाठी आपण शेतकऱ्यांच्या जमिनी संपादित करता, पण आमची अवस्था बघून तिथले शेतकरी सुद्धा विचार करत असतात की या जमिनी द्यायच्या की नाही द्यायच्या. माझी शासनाला विनंती आहे की हे अधिवेशन पूर्ण व्हायच्या अगोदर आपण हा निर्णय घेणार का की जसा GR काढला बारवी डॅमसाठी तसा GR काढणार का आणि या मुलांना तात्काळ महानगरपालिकेमध्ये सेवेत कायमस्वरूपी करून घेणार का. मंत्री महोदय. अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्य मंदाताईंनी सिडकोच्या बाबतीमधल्या प्रकल्पग्रस्तांचा प्रश्न जो या ठिकाणी उपस्थित केला आहे. 2007 ते 2010 मध्ये कंत्राटी पद्धतीनं आतापर्यंत सिडकोनं 545 लोक ही घेतलेली आहेत आणि 545च्या 545 हे कायम करावे असा प्रस्ताव शासनाकडे आलेला होता. परंतु शासनानं असे निर्देश दिले की या संपूर्ण प्रकल्पग्रस्तांपैकी जाहिरात काढून अर्ज करून पात्र जे होतील तेच तुम्ही कायम केले पाहिजे आणि म्हणून 39 लोक ही सिडकोमध्ये पात्र झाली. सन्मान्य सदस्यांनी MIDCच्या बारवी डॅमचा जो उल्लेख केला ती वस्तुस्थिती खरी आहे की त्याच्यासाठी एक खास बाब म्हणून कॅबिनेट समोर जाऊन एक GR काढण्यात आला होता आणि त्याच्यानंतर प्रकल्पग्रस्तांना विविध महानगरपालिकेमध्ये आपण नोकरीमध्ये प्राधान्य दिलं आणि त्या ठिकाणी परमनंट केलं. तर तशाच पद्धतीची भूमिका या 164 मुलांच्या बाबतीमध्ये घेता येईल का हे नक्की तपासून बघितलं जाईल आणि त्याच्यानंतर योग्य ती कारवाई केली जाईल. मंदाताई म्हात्रेंनी जो विषय काढलेला आहे अर्धा मिनिट, या बाबतीमध्ये माननीय तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या बरोबर 2 बैठका झाल्या. त्यावेळेला बारवी धरणामध्ये उंची वाढवताना ज्या लोकांच्या जमिनी गेल्या त्या लोकांना पहिल्या दिवसापासून महापालिकेच्या सेवेत परमनंट त्या ठिकाणी करण्यात आले. मी हा विषय त्याला काढल्यानंतर त्यावेळेला सांगण्यात आलं की बाई खास म्हणजे एकदा निर्णय घेतला तो सर्व लोकांना लागू होतो आणि माननीय मुख्यमंत्री तत्कालीन एकनाथजी शिंदेनी सांगितले की सिडकोमध्ये असलेली उरण, पनवेल आणि नवी मुंबईतली किंवा नवी मुंबई महापालिकेमध्ये असलेले MIDCचे प्रकल्पग्रस्त सिडकोची जे टेम्पररी ठोक पगार, रोख पगार आहेत या सर्व घटकांना त्या ठिकाणी परमनंट करावा आणि मंदाताई म्हात्रेंनी जी मागणी केलेली ती रास्त आहे आणि तशा प्रकारची तुम्ही एकनाथजी शिंदे तत्कालीन मुख्यमंत्र्यांनी दिलेले आदेश त्याच वेळेला ते पारित व्हायला पाहिजे. व्हॉट फॉर वी आर वेटिंग, कशासाठी थांबतोय आपण. अध्यक्ष महोदय, सन्माननीय मंत्री महोदय गणेश नाईक साहेबांनी जी भूमिका या संदर्भामध्ये मांडली
आणि तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी ही बैठक घेतलेली होती, अशा पद्धतीनं हे रेकॉर्डवर आलेलं आहे. ती बैठक काय होती, त्याचे मिनिट्स काय होती ते तपासून बघितले जातील आणि त्या मिनिट्स प्रमाणे भविष्यामध्ये कार्यवाही केली जाईल. लक्षवेधी क्रमांक 5. महोदय, लक्षवेधी क्रमांक 5. अध्यक्ष महोदय वितरित केल्याप्रमाणे. अध्यक्ष महोदय, ये मुंबई सेंट्रल बीआईटी का एक लक्षवेधी. अध्यक्ष महोदय, बीआईटी मुंबई सेंट्रल में 19 बिल्डिंगें हैं और उसमें ये बिल्डिंग 100 साल से ज्यादा पुरानी है मंत्री महोदय जी, और तकरीबन 2-3 जनरेशन से 2-3 पीढ़ी से लोग यहाँ पर रहते हैं. तकरीबन 1552 टेनेमेंट है. और अध्यक्ष महोदय, ये इसके अंदर जो बिल्डिंग बहुत पुरानी हो गई, बहुत जर्जर हो गई है. उत्तर में भी आपने बताया है कि बिल्डिंग बहुत पुरानी हो गई और इसके अंदर इसको रीडेवलपमेंट करना चाहिए. इसका 14/12/2018 को रीडेवलपमेंट का प्रस्ताव दिया गया है और 4/2/2019 को इसका प्रस्ताव को बीएमसी ने एक्सेप्ट किया है. अध्यक्ष महोदय, मेरे स्पेसिफिक मंत्री महोदय 2-3 प्रश्न है इसके अंदर और मैं चाहता हूं कि आप इसको विस्तार से उत्तर दीजिएगा, क्योंकि यहाँ पर तकरीबन 1552 फैमिली जो रहती है उसमें पुलिस कर्मचारी जो है, पुलिस ऑफिसर्स और कांस्टेबल है, वो काफी ज्यादा इसमें रहते हैं. तकरीबन 321 फैमिली यहाँ पर पुलिस की यहाँ पर रहती है. मेरा पहला मूल प्रश्न इसमें यह है कि इसका रीडेवलपमेंट को लेके मुंबई महानगर पालिका इसको एक्सपीडाइट करके कितने महीनों के अंदर इस प्रपोजल को एक्सेप्ट करके रीडेवलपमेंट का प्रपोजल मंजूर करेगी. पहला प्रश्न ये है. अध्यक्ष महोदय, दूसरा प्रश्न मेरा ये है इसके अंदर कि बीडीडी चाल में मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहब ने बीडीडी चाल में रहने वाले को 15 लाख रुपया जो कॉस्ट के अंदर घर देने का एक ऐतिहासिक निर्णय सभागृह के अंदर लिया है. मैं चाहता हूं कि बीडीडी में रहने वालों को जिस तरह से पुलिस कर्मचारी को घर दिया गया है, उसी तरह से बीआईटी चौल में रहने वाले भी पुलिस कर्मचारी को अपने मालकी हक का घर 15 लाख रुपया लेकर के देना चाहिए. ये 321 फैमिली काफी दिनों से वहां रहती है, इनको घर मिलना चाहिए. ये निर्णय जिस तरह से बीडीडी चाल में आपने लिया है, उस तरह का निर्णय आप बीआईटी चाल में भी लेंगे क्या, और लेंगे तो उसका निर्णय कब तक होगा? और इसके अंदर जो दूसरा मेरा तीसरा मुद्दा ये है कि जिस तरह से दूसरे बीडीडी को गति दी गई है, बीआईटी चाल को भी, इसके अलावा भी जितनी बीआईटी चाल है जो जूनी हो गई है, उसको भी रीडेवलपमेंट के लिए मुंबई महानगर पालिका जल्द से जल्द फैसला करेगी क्या? अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्यांनी ब्रिटिश इम्प्रुव्हमेंट ट्रस्टच्या ज्या 19 इमारती आहेत त्या संदर्भातला हा प्रश्न आणि लक्षवेधी आहे. मला सन्मान्य सदस्यांना सांगायचं आहे की 19 इमारतीमध्ये 1538 सदनिका आहेत आणि त्या सदनिकांपैकी 241 सदनिका या पोलिसांच्या आहेत आणि 80 सदनिका या लोहमार्ग पोलिसांच्या आहेत. आणि यामध्ये आपण सांगितलेली वस्तुस्थिती खरी आहे की विघ्नहर्ता हाऊसिंग सोसायटी जी आहे त्यांनी हे प्रपोजल महानगरपालिकेकडे पाठवलेलं आहे आणि आपण जो कालावधी विचारलात की किती कालावधीमध्ये हे सगळं जे प्रपोजल आहे ते मंजुरीकडे जाऊन काम सुरू होऊ शकतं, त्याला किमान 1 वर्षाचा कालावधी लागेल, कारण अजून अनेक एनओसीज त्याच्यामध्ये यायच्या आहेत. पात्र अपात्र जे सदनिका धारक आहेत त्यांची लिस्ट तयार करायची आहे, त्याच्यामुळे हे 1 वर्षाच्या आत नक्की होईल. परंतु 241 पोलीस कर्मचाऱ्यांच्या बाबतीतला जो प्रश्न आपण या ठिकाणी उपस्थित केलाय, तर मला असं वाटतं की या 241 सदनिका आहेत त्या पोलिसांनाच आपण देणार आहोत आणि त्याच्यानंतर पोलीस डिपार्टमेंट ठरवणार आहे की त्याच्यावर काय करायचं. त्याच्यामुळे हे अधिकार पोलिसांना आपण अबाधित ठेवले पाहिजेत. हे 241 सदनिका ज्या आहेत त्या कुठेही कुठच्या कंडिशनवर देण्यात आलेल्या नाहीत, तर त्या पोलीस आयुक्ताला दिलेल्या आहेत आणि 80 लोहमार्ग पोलिसांना दिलेल्या आहेत. त्याच्यामुळे ही घरं तशीच्या तशी आपण त्याच्यामध्ये ठेवणार आहोत 1538 मध्ये आणि त्याचा निर्णय जो काय घ्यायचा ते संबंधित डिपार्टमेंट घेतील. प्रश्न है मेरा मंत्री महोदय, स्पेसिफिक प्रश्न है कि बीडीडी चौल में रीडेवलपमेंट करते वक्त बीडीडी चौल में जो पुलिस का घर था, शासन ने, मुख्यमंत्री जी ने निर्णय लिया कि उनको 15 लाख रुपया कंस्ट्रक्शन कॉस्ट लेके उनको मालकी हक का घर दिया जाएगा. शासन ने जिस तरह से बीडीडी चाल के अंदर निर्णय लिया है, उसी तरह का निर्णय बीआईटी चौल के लिए
लिया जाएगा क्या? क्योंकि पुलिस पत्नी महासंघ के जो लोग हैं वो बहुत परेशान है, उस घर को लेके उनको बहुत दिक्कत है। मेरा आपसे स्पेसिफिक प्रश्न है, आप पुलिस के ऊपर नहीं छोड़ सकते, ये निर्णय शासन को लेना पड़ेगा और शासन जिस तरह से बीडीडी चाल में निर्णय लिया है वो बीआईटी चाल में भी लेना चाहिए, ऐसा मेरा आपके प्रस्ताव है। क्योंकि आप एक जगह एक पुलिस कर्मचारी जो रहते उनको बीडीडी चाल में देते, दूसरी तरफ बीआईटी में रहते आप उनको नहीं देते, तो वही पुलिस मुंबई पुलिस एक जगह आप उनको घर मालकी हक्का देते हैं और दूसरा जगह पे आप बोलते हैं कि हम उसके ऊपर निर्णय नहीं लेंगे। तो ये दो तरह का निर्णय क्यों है? शासन है, शासन की एक पॉलिसी होना चाहिए और एक पॉलिसी की तरह जिस तरह से बीडीडी में आपने कर दिया है उस तरह से बीआईटी में भी आपको पुलिस लोगों को कंस्ट्रक्शन कॉस्ट का 15 लाख रुपए में घर देना चाहिए। बीआयटी चाळीचं पुनर्वसन जे आहे ते मुंबई महानगरपालिका करते आणि को वो कर रहा हूं कि प्राइवेट डेवलपर इसको कर रहा है और प्राइवेट डेवलपर ये घर हैंडओवर करेगा आपके पास, तो आपको उसको पुलिस के जो लोग रहते हैं उनको देना है। ही डेव्हलपमेंट जी आहे ती सन्मान्य सदस्यांनी सांगितलं बरोबर की प्रायव्हेट डेव्हलपर करतोय, पण ते महानगरपालिकेच्या अखत्यारीमध्ये करतोय आणि बीडीडी चाळीचं जे पुनर्वसन होतंय ते म्हाडामार्फत होतंय। त्याच्यामुळे म्हाडानं जे निकष लावलेले आहेत ते बीआयटीला निकष लावता येतील का हे तपासून पाहिलं जाईल। कुठच्याही परिस्थितीमध्ये 241 घरं जी पोलिसांची आहेत त्यांच्यावर अन्याय होणार नाही ही दक्षता शासनाकडून घेतली जाईल। आपके पास है अध्यक्ष महोदय, माडा भी गवर्नमेंट का है, बीएमसी भी यूडी डिपार्टमेंट गवर्नमेंट का है। जब माडा में एक निर्णय लागू हो सकता है तो बीएमसी में क्यों नहीं लागू हो सकता है? अध्यक्ष महोदय, मी स्पष्ट पद्धतीने असं सांगितलं की म्हाडाच्या संदर्भातले जे निर्णय घेतलेले आहेत ते तपासून बीआयटीला लागू करता येतील का हे तपासले जातील आणि योग्य ती कारवाई केली जाईल। अध्यक्ष महोदय, उर्वरित लक्षवेधी सूचना उद्या सकाळी विशेष बैठकीत घेण्यात येतील। संपले ना? मंत्री महोदयांनी अतिशय सकारात्मक उत्तर दिलेले। 1:30 वाजता आपल्याला संपवायचं होतं, 1:35 झालेले। पुढे गेला होता। बरं एकच मिनिटात बोला बघ। अध्यक्ष महोदय, आज मुंबई शहरामध्ये एक मोडस ऑपरेंटी तयार झालेली आहे। विकासक जे आहेत ना ते भाडेकरूंना त्यांना पैसे द्यायचे नाही म्हणून ते महानगरपालिकाचे अधिकाऱ्यांना सोबत घेऊन चांगली चांगली बिल्डिंग डिलॅपिडेटच्या नावाखाली तोडण्याचं काम करत आहेत। माझा स्पेसिफिक प्रश्न आहे की पी नॉर्थ मध्ये गेल्या 2 वर्षांमध्ये जेवढी बिल्डिंग तोडण्यात आलेली आहे त्याची सविस्तर माहिती घेऊन आपण आपल्या कार्यालयामध्ये 1 महिन्यानंतर ते मीटिंग लावणार का? अध्यक्ष महोदय, माहिती पटलावर ठेवली जाईल आणि बैठक देखील लावली जाईल। 2025-2026च्या अर्थसंकल्पातील अनुदानाच्या मागण्यांवर चर्चा व मतदान दुसरा दिवस। अध्यक्ष महोदय, मी सांगितलं की बैठकीचं देखील आयोजन केलं जाईल। ठीक। आता नगर विकास विभाग, सार्वजनिक बांधकाम विभाग, विधी व न्याय विभाग, सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग व इतर मागासवर्गीय बहुजन कल्याण विभाग या विभागांच्या मागण्या चर्चेला घेण्यात येतील। विभागाच्या मागण्याचा तपशील व स्वीकृत कपात सूचनांची यादी सदस्यांना टपाल खानाद्वारे वितरित करण्यात आली आहे। कपात सूचना न मांडता मान्य करण्यात आलेल्या कपात सूचनांची उत्तरे माननीय मंत्री महोदयांच्या स्वाक्षरीने 30 दिवसाच्या कालावधीत सदस्यांना पाठवण्याची प्रथा माहे जुलै 2010 पासून मान्य झाली असल्यामुळे आता कोणीही कपात सूचना मांडणार नाही असे मी गृहीत धरतो। या चर्चेसाठी मंत्र्यांच्या उत्तरासह 3 तास वेळ देण्यात येईल। सदस्य वेळेचे बंधन पाळून मला सहकार्य करतील अशी मी अपेक्षा करतो। आता चर्चेला सुरुवात होईल। सन्माननीय अध्यक्ष महोदय, मी आज नगर विकास विभाग, सार्वजनिक बांधकाम विभाग, विधी व न्याय विभाग, सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग, इतर मागास बहुजन कल्याण विभाग या ज्या महाराष्ट्र सरकारच्या वतीनं नुकताच जो अर्थसंकल्प सादर करण्यात आलेला आहे आणि या अर्थसंकल्पामध्ये या विभागांकरता जी आर्थिक तरतूद करण्यात आलेली आहे त्यावर माझे विचार मांडण्याकरता म्हणून या ठिकाणी उभा आहे। अध्यक्ष महोदय, आज आपण जर बघितलं तर 1962 साली
ज्या वेळेला राज्याची जनगणना झाली होती त्यावेळेला राज्याच्या जनगणनेप्रमाणे 28% जनता ही त्यावेळेला शहरामध्ये राहत होती आणि 72% जनता ही आता त्यावेळेला ग्रामीण भागामध्ये राहत होती. अध्यक्ष महोदय, हळूहळू लोक रोजी रोटी करता, व्यवसाय करता, मुलाबाळांच्या शिक्षणाकरता ग्रामीण भागाचा विकास ज्या प्रमाणामध्ये होत नव्हता म्हणून शहराकडे वळायला लागली आणि 2011ची ज्या वेळेला जनगणना झाली त्यावेळेला आपण पाहिलं असेल की अधिकृतपणे 49% जनता ही 28%वरून 49% जनता ही शहरामध्ये राहायला आली आणि 51% हे ग्रामीण भागामध्ये लोक राहायला लागले. खरं पाहिलं तर फ्लोटिंग पॉप्युलेशन बघितलं किंवा 2021 साली जनगणना व्हायला पाहिजे होती परंतु ती जनगणना झाली नाही तरी सुद्धा आज जवळजवळ बघितलं तर 58% हे लोक आता शहरामध्ये राहतात, शहरी भागामध्ये लोक राहतात आणि 42% लोक फक्त आता ग्रामीण भागामध्ये राहतात. अध्यक्ष महोदय, राज्याचा 2,54,000 कोटी रुपयाचा प्लॅन आणि ह्या 2,54,000 कोटी रुपयाच्या प्लॅन मध्ये आज 58% लोकसंख्या असलेल्या या शहराला, या नगरविकास विभागाला निधी किती दिला अध्यक्ष महोदय? तर फक्त 10,629 कोटी रुपये फक्त आणि फक्त ह्या राज्याच्या तिजोरीतून या विभागाला निधी मिळालाय. अध्यक्ष महोदय, मुंबई शहरासारख्या 64,000 कोटी रुपयाची कामं आम्ही करतो म्हणून त्या ठिकाणी अर्थसंकल्पामध्ये सांगितलं. राज्यामध्ये एकूण जाणारा, देशाला एकूण जाणारा जो महसूल आहे त्या महसुलापैकी जवळजवळ 18% एकटे मुंबई महसूल देते. देशाच्या एकूण 18% महसुलाच्या 18% महसूल हा एकट्या मुंबई देते. त्या मुंबईला केंद्र सरकारकडूनही काही मिळत नाही आणि राज्य सरकारकडून काही मिळत नाही. अध्यक्ष महोदय, या मुंबईला चारी बाजूने ओरबडायचं काम नगर विकास खात्यामार्फत गेल्या विशेष करून 2.5-3 वर्षामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये अध्यक्ष महोदय ओरबडायचं काम सुरू झालेलं आहे. 64,000 कोटी रुपयाचा विकास. कालच आम्ही या ठिकाणी अर्थमंत्र्यांचं भाषण परवाच्या दिवशी ऐकलं आणि मी म्हटलं नगर विकास विभागाला काय दिलं. त्यांनी सांगितलं MMRD मार्फत 3 लाख कोटी रुपयाची कामं सुरू आहेत. आणखीन MSRD मार्फत 1 लाख कोटी रुपयाची कामं सुरू आहेत. कामं सुरू आहेत त्याला राज्य शासनानं गॅरंटी दिली. त्याला राज्याची गॅरंटी असावी लागते, राज्य सरकारची गॅरंटी त्याला असावी लागते. परंतु प्रत्यक्षपणे राज्याच्या तिजोरीतून, राज्याच्या उत्पन्नातून मुंबईला काय दिलं अध्यक्ष महोदय? तर मुंबईला दिलं तर काहीच नाही. परंतु ज्या मुंबईमध्ये 27 वर्ष शिवसेनेच्या ताब्यामध्ये, उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या ताब्यामध्ये असलेली मुंबई महानगरपालिका, तिचं जवळजवळ 99,000 ते काही 91,000 कोटी रुपयाची डिपॉझिट होती. ती डिपॉझिट पत्र मोडून खाण्याचं काम चाललंय. ती डिपॉझिट पत्र ओढबडायचं काम चाललंय. अध्यक्ष महोदय, मुंबई ही देशाची आर्थिक राजधानी आहे. माझ्या महाराष्ट्राची, राज्याची राजधानी असली तरी देशाची ती आर्थिक राजधानी आहे. त्या मुंबईला मात्र चारी बाजूने ओरबडायचं काम या महाराष्ट्राकडून, या महाराष्ट्र सरकारकडून गेल्या 2.5-3 वर्षामध्ये चाललंय. का मुंबई दुबळी का करायची आहे? मुंबई खिळखिळी का करायची आहे? मुंबईचं महत्व का कमी करायचं आहे? कोणाचा हट्ट आहे मुंबईचं महत्व कमी करणं म्हणून? कोणाचा हा स्वप्न आहे की ही मुंबई या ठिकाणी उद्ध्वस्त करायचं म्हणून? हे कोणाचं स्वप्न आहे आणि हे कोणाचं स्वप्न पूर्ण करण्याकरता कोण या ठिकाणी महाराष्ट्रातले लोक त्यांच्या नादाला लागून या महाराष्ट्राची मुंबई खिळखिळी करण्याचं काम करतायत? याचा विचार आज महाराष्ट्रानं करण्याची गरज आहे. महाराष्ट्रानं करण्याची गरज आहे. अध्यक्ष महोदय, आज कुठेही 2020 मार्च 2020ला या ठिकाणी स्थानिक स्वराज्य संस्था बरखास्त झाल्या आणि स्थानिक स्वराज्य संस्था बरखास्त झाल्यापासून प्रशासकीय राजवट या ठिकाणी सुरू आहे आणि प्रशासकीय राजवटीमुळं आज रोज नवनवीन कारनामे या शहरातले असतील किंवा स्थानिक स्वराज्य संस्थांचे जिथे म्हणून प्रशासकीय कारभार सुरू आहे तिथले आपल्या सर्वांना ऐकायला येत असतील. आणि म्हणून अध्यक्ष महोदय, आपण या ठिकाणी मुंबई करता काय दिलं? मुंबई करता फक्त आणि फक्त आम्ही 64,000 कोटी रुपयाची कामं आहेत. ही मुंबईच्या स्वतःच्या खिशातून तुम्ही कामं दिलेली आहेत. मुंबईचं स्वतःचं डिपॉझिट तुम्ही या ठिकाणी मोडून त्या ठिकाणी ही कामं करताय म्हणून स्वतःचा मोठेपणा मिरवता आहात. परंतु कोणाच्या तरी स्वप्नपूर्ती करता मुंबई तुम्ही खिळखिली करतात. अशा प्रकारचं जर म्हटलं तर वावगं ठरणार नाही. अध्यक्ष महोदय, या निमित्तानं मला सांगायचं आहे, नगरविकास मंत्री नाहीत, ज्यांच्याकडे कारभार दिलाय ते निघून गेले आहेत. आमच्या आदित्यताई बसलेली आहे.
मला तुम्हाला एवढंच फक्त सांगायचं आहे की काही काळ काही धोरणात्मक मुद्दे या ठिकाणी मी आता मांडणार आहे. काही काळ या नगरविकास खात्याचा राज्यमंत्री मी सुद्धा होतो. या मुंबई महानगरपालिकेचा मुंबई अधिनियम 1988 चा कायदा आहे, महानगरपालिकेचा कायदा आहे. बाकीच्या ज्या महानगरपालिका आहेत त्यांचे वेगवेगळे कायदे होते. आम्ही आमच्या कारकिर्दीमध्ये पृथ्वीराजजी चव्हाण त्यावेळेला मुख्यमंत्री होते आणि त्यांच्याकडे अर्थ खातं आपलं नगरविकास खातं होतं आणि मी राज्यमंत्री होतो. आम्ही एकत्र बसलो आणि आम्ही फक्त मुंबईचा कायदा तसाच ठेवला आणि बाकीच्या ठिकाणी अ वर्ग ज्या काय आपल्या महानगरपालिका असतात त्यांचा एक कायदा केला. ब वर्ग महानगरपालिकेकरता एक कायदा केला. ड वर्ग महानगरपालिका करता कायदा वेगळा केला. तशाच पद्धतीनं अ ब क ड आणि नगरपंचायती याचं क्लासिफिकेशन करून त्यांचे कायदे आम्ही सारखे केले. त्यांचे डीसीआर आम्ही एकसारखे केले. त्यामुळे त्यांच्यामध्ये एक प्रकारची समानता आली. नगर रचना विभागाच्या मार्फत त्या ठिकाणी समानता आली. कुठलाही निर्णय घ्यायचा म्हटलं, कायदा करायचा म्हटलं तर नवनवीन कायदे नवनवीन शहराकरता नवनवीन महानगरपालिकेकरता होते. त्याच्यामध्ये एक सूत्रीपणा आला मंत्री महोदया आणि एक सूत्रीपणा आल्यामुळं काही कामं करण्याची त्यांना चांगल्या प्रकारची त्याच्यामध्ये सुसूत्रता आली. दुसरे आम्ही प्रत्येक वेळी कायदे नगरपालिकेचे करत असताना एक महत्वाचं काम केलं. मोठ्या शहरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये अनधिकृत बांधकामं झाल्याची चर्चा आपण करतो. ती बांधकामं झाल्यानंतर ती निष्कासित करतो. ती निष्कासित करत असताना त्याचा दंड, त्याचे भुर्दंड हा ज्यांनी कोणी बांधकामं केली असतील किंवा ते अनधिकृत बांधकामाच्या मध्ये जे कोणी नागरिक राहायला गेले असतील त्याची त्यांना तोशीस लागते. परंतु ही सगळी बांधकामं, ही सगळी अनधिकृत कामं ही अधिकाऱ्यांच्या डोळ्याखाली, नजरेखाली आणि त्यांच्याच संगनमतानं होत असतात. आणि म्हणून त्यावेळेला आपण कायदे केले की प्रत्येक वेळी अशा पद्धतीनं बाकीच्यांवर कायदे कारवाई करण्याच्या ऐवजी त्या भागातला जो कोणी वॉर्ड ऑफिसर असेल, त्या भागातला कोणी पोलीस अधिकारी असेल, त्या भागातला म्हणून जो कोणी इंजिनियर असेल, त्या काळामध्ये त्याच्या कारकिर्दीमध्ये अशा प्रकारची अनधिकृत जर बांधकामं झाली तर ती अनधिकृत झालेली बांधकामाची जबाबदारी त्या अधिकाऱ्यांच्यावर नक्की करायला पाहिजे. आणि ती जर नक्की केली तरच या सगळ्या गोष्टीला आळा बसेल, नपेक्षा आळा बसणार नाही. आणि म्हणून त्यांच्यावर त्या ठिकाणी आपण ती जबाबदारी नक्की कायद्यामध्ये केली. त्याचा अतिशय उत्तम प्रकारचा उपयोग हा पिंपरी चिंचवडनी पहिल्यांदा करून घेतला आणि पिंपरी चिंचवडमध्ये त्या ठिकाणी अनधिकृत बांधकामांना मोठ्या प्रमाणामध्ये आळा बसला. इथं गणेशदादा बसलेले आहेत, त्यांनी त्याच्यामध्ये वाशीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये त्या कायद्याचा त्यावेळेला उपयोग केला आणि अनधिकृत बांधकामांना आपण मोठ्या प्रमाणामध्ये तुमची गावठाणं करणे कायम करणं तो भाग वेगळा, परंतु अनधिकृत बांधकाम हा वेगळा. आणि म्हणून त्याच्या ठिकाणी तुम्ही चांगल्या प्रकारे तिथे त्याचा उपयोग करून घेतलात आणि त्या कायद्याचा फायदा झाला. आज मुंबईतून बाहेर पडताना दोन रस्ते आहेत. एका बाजूला नव्या मुंबईतून आपण बाहेर पडतो आणि दुसऱ्या बाजूला ठाणे मार्गे आपण बाहेर पडतो. नव्या मुंबई मार्गे जेव्हा आपण बाहेर पडतो ती सिडकोने वसवलेली सिटी आणि ठाण्यातून जेव्हा बाहेर पडतो तेव्हा सगळी रस्त्याच्या बाजूला असलेली झोपडपट्टी हे विदारक चित्र आपल्याला बघायला मिळतं. कायद्याची योग्य प्रकारे अंमलबजावणी केली तर किती चांगल्या प्रकारे काम आपण करू शकतो. त्याचं एक उत्तम उदाहरण म्हणजे तुम्ही तुमचं ठेवलेलं शहर आहे. हे गणेश दादा मला इथं सांगताना काही कमीपणा वाटत नाही. पण दुसऱ्या बाजूला अनधिकृत बांधकाम. आणि म्हणून अध्यक्ष महोदय याला कायद्यामध्ये अधिकाऱ्यांना जबाबदार धरलं पाहिजे. अध्यक्ष महोदय आज मी जास्त बोलणार नाही, मी ओपनिंग करणार नव्हतो परंतु मी आता थोडंसं ओपनिंग केलंय. अध्यक्ष महोदय मला सांगितलं पाहिजे की सिडकोने द्रोणागिरी नोड मधील 427 घरांची विक्री करण्याकरता 427 घरं आणि अध्यक्ष महोदय ती विक्री करण्याकरता जाहिरातबाजी किती रुपयाची? 700 कोटी रुपयाची जाहिरातबाजी या सिडकोने केली. 700 कोटी रुपये गेल्या 2 वर्षामध्ये 700 कोटी रुपयाची जाहिरातबाजी केली. याचा अर्थ 427 घरं विकण्याकरता जवळजवळ 1,06 लाख रुपये खर्च या ठिकाणी या सिडकोने केली. मी आज यातमध्ये येतातच गेटवर मला ही तक्रार एका व्यक्तीने दिली अध्यक्ष महोदय. आणि त्या ठिकाणी ती घरं कोण करतायत तर ती घरं आर्थिक दुर्बल घटक आहेत, अल्प उत्पन्न गटासाठी ही घरं आहेत. आणि त्याचं झालेलं निकृष्ट बांधकाम आणि बांधकाम इतकं खराब झालेलं आहे त्यामुळे विक्री होत नाही. पण ती विक्री व्हावी म्हणून 427 घरांकरता 700 कोटी रुपयाची जाहिरात काढण्याचं काम झालंय. या विभागानं केलेलं आहे, नगरविकास विभागानं केलेलं आहे. अध्यक्ष महोदय याची आपण चौकशी करणार का? हे खरं आहे की खोटं आहे?
हे एकदा महाराष्ट्राच्या जनतेला आपण सांगणार का? आणि नसेल तर ज्यांनी कोणीही 700 कोटी रुपयाची जाहिरातबाजी केली त्याच्यामध्ये कोण कोण इन्व्हॉल्व आहेत त्यांच्यावर आपण या ठिकाणी कारवाई करणार का? अशा प्रकारचा माझा एक प्रश्न या निमित्ताने आहे. अध्यक्ष महोदय, हा वसई विरारमध्ये नगर रचना विभागाचा उपसंचालक कोणतरी वाय शिवा रेड्डी ह्या पदावर हा माणूस 2009 पासून अध्यक्ष महोदय कायम बसलेला आहे. हा शिवा रेड्डी नावाचा माणूस जो आहे या माणसानं सुद्धा हा उपसंचालक आहे. ह्यानं बिल्डरना सहकार्य करून 886 भूखंडापैकी 329 भूखंडावर बेकायदेशीर बांधकामं केलेली आहेत. अध्यक्ष महोदय, ह्या दाखला हे सुद्धा प्रकरण उच्च न्यायालयात दाखल झालंय. 329 भूखंडापैकी 56 भूखंडाचा ताबा घेण्यास वसई विरार महानगरपालिकेला त्या ठिकाणी ताब्यात घेण्यात आलेला आहे आणि आलेला 4,337 कोटी रुपये खर्च हा या ठिकाणी वाया गेलेला आहे. तो वसूल करावा अशा प्रकारचा त्या ठिकाणी आदेश देण्यात आलेला आहे. 4,437 कोटी रुपये. अध्यक्ष महोदय, या वसई विरारमध्ये कोणाच्या आधिपत्याखाली हे सगळं चाललंय? कोणाच्या मार्गदर्शनाखाली हे सगळं चाललंय? कोण ह्याच्या पाठीमाग आहे? कोण ह्याच्या मागचा आका आहे? अध्यक्ष महोदय, हा आका सुद्धा या महाराष्ट्राला या निमित्तानं मंत्री महोदय आपल्या उत्तराच्या भाषणामध्ये सांगून आपण या ठिकाणी दिसलं पाहिजे. मी हे सगळं डिटेल्स अध्यक्षांच्या मार्फत आपल्याकडे पाठवणार आहे, सगळं पाठवणार आहे. दुसरी अध्यक्ष महोदय, या ठिकाणी इथं महारेरा म्हणून जे आहे हे अपिलीय प्राधिकरण त्या ठिकाणी आहे. तिथं सुद्धा निवृत्ती वेतनासह 7 कोटी रुपयाचा अतिरिक्त लाभ काही IAS ऑफिसरनी घेतला. 2 ठिकाणी काम केलं. एका ठिकाणी निवृत्ती झाल्यानंतर निवृत्ती वेतनाचा लाभ घेतला आणि अध्यक्ष महोदय नंतर त्या ठिकाणी काम करत असताना परत तो लाभ घेतला आणि 7 कोटी रुपयाचं त्या ठिकाणी या ठिकाणी महाराष्ट्र म्हणजे महारेराचं नुकसान त्या ठिकाणी केलंय. पुणे महानगरपालिकेची मिळकत कराची मोबाईल टॉवर असलेल्या कंपन्याकडे 3,500 कोटी रुपयाची थकबाकी सक्तीनं वसूल करू नये असा आदेश राज्य सरकारनं 2024 ऑगस्ट 2024 मध्ये दिला. मला कळत नाही, महानगरपालिका आज आर्थिक दृष्ट्या डबघाईस आहे. महानगरपालिकेचं स्वतःचं उत्पन्न आहे. कुणी दिला स्टे याला? कुणी दिला? 3,500 कोटी रुपयाच्या या काव्याला वसुलीला स्टे कुणी दिला? का दिला? कोणाकरता दिला? कुठल्या कॉन्ट्रॅक्टरच्या हिताकरता दिला? अध्यक्ष महोदय, हे सुद्धा या ठिकाणी महाराष्ट्राच्या जनतेच्या निमित्तानं या चर्चेच्या माध्यमातून आलं पाहिजे. आणि म्हणून अध्यक्ष महोदय, 2-3 मुद्दे या ठिकाणी मी सांगितलेत. तेवढे नाही थांबा, सुरुवात आता झाली. ही चौकशी जी झालेली आहे अध्यक्ष महोदय, आणि म्हणून ही चौकशी झाली पाहिजे. मंत्री महोदय, हा विषय पोचवा. तुम्हालाच का बसवलं मला माहित नाही, पण मी हे प्रकरण सगळं अध्यक्षांच्या मार्फत तुमच्याकडे पाठवणार आहे आणि म्हणून त्याचा सुद्धा खुलासा उत्तराच्या भाषणामध्ये मंत्री महोदयांनी केला पाहिजे. अध्यक्ष महोदय, दुसरं सार्वजनिक बांधकाम विभाग. हा सार्वजनिक बांधकाम विभाग म्हणजे अजबच कारभार आहे खरं सांगायला गेलं तर. मंत्री महोदय नवीन आहेत काय? बसलेत काय? नाही. वरच्या सभागृहात गेलेत. हे सगळं सोयीचं आहे आपलं इथल्या वरच्या सभागृहात लिहून घेत असं बाबासाहेब पाटील घेत आहेत ना, मग नक्की का हरकत नाही. नवीन मंत्री महोदय आहेत. नवीन मंत्री महोदयांना काही करण्याची उमेद असते, परंतु आता त्याला त्या विभागाला सुद्धा 19,079 कोटी रुपयाची तरतूद आहे. पण राज्यातल्या ठेकेदारांचं जवळजवळ 49 ते 47 ते 49,000 कोटी रुपये तुम्ही लोकांची बिलं देणं बाकी आहेत. बिलं देणं बाकी आहेत. ऐन निवडणुकीच्या तोंडावर सत्ताधारी पक्षाला ह्याला 1,000 कोटी, त्याला 500 कोटी, त्याला 300 कोटी, त्याला 400 कोटी रुपयाची कामं मंजूर. अरे काय आपल्या काय वडिलांची जागीरदारी आहे का ही? आपल्या काय वडिलांची जागीरदारी आहे? निवडणुकी करता म्हणून राज्याच्या तिजोरीतून आपण अशा पद्धतीनं उधळपट्टी जी केली, उधळपट्टी करत असताना अध्यक्ष महोदय, आज मला सांगायचं आहे, एकेकाळी आमच्या कोकणातले रस्ते अतिशय दर्जेदार होते. आज ठेकेदार हे 25%, 30%, 40% बिलो रेटनी टेंडर भरतात. कसं काय परवडतंय ह्यांना? यांना परवडत नाही. तुमच्याकडे पण झालेलं आहे रायगडमध्ये मॅडम, आणि म्हणून यांना परवडत नाही. हे काय करतात? तुम्ही बांधकाम खातं चांगल्या प्रकारे सांभाळलेलं आहे. 20, 25, 30% भुजबळ साहेब हे बिलो रेटनी टेंडर भरतात, टेंडर मिळवतात आणि अधिकारी नंतर त्याच्यामध्ये तिथं त्यांना व्यवस्थितपणे ते सगळं सेटलमेंट करून देतात. काय सांगतात अधिकारी? 100 रुपयाचं काम यांनी 70 रुपयाला घेतलंय, 30 रुपये शिल्लक आहेत. 30 रुपये शिल्लक आहेत म्हटल्यानंतर ते 30 रुपये नंतर MB रेकॉर्ड करून त्याच्यामध्ये ऍडजस्ट करून त्याला देतात. 100 रुपयाचे 100 रुपये देतात. काम 70 रुपयाचंच होतं.
30 रुपये त्याला ऍडजस्ट करून देतात. ते रोजगार हमी अर्धे तुम्ही आणि अर्धे आम्ही, त्यातला प्रकार अधिकारी आणि कॉन्ट्रॅक्टरचा होतो. कॉन्ट्रॅक्ट नियम काय अध्यक्ष महोदय? नियम हा आहे की 100 रुपयाचं काम जर 70 रुपयाला तुम्ही घेतलं असेल तर त्याचं रिवाइज इस्टिमेट झालं पाहिजे. रिवाइज इस्टिमेट झालं पाहिजे. 70 रुपयालाच त्या ठिकाणी त्याच्याकडून स्पेसिफिकेशन प्रमाणे काम करून घेतलं पाहिजे. पण अधिकारी काम करून घेत नाही. माझ्यासारख्या माणसानं शेकडो पत्र दिली, त्या पत्राचं उत्तर सुद्धा आमचे एक्झिक्युटिव्ह इंजिनियर सुद्धा चिपळूणची देत नाहीत आणि रत्नागिरीच्या एसी सुद्धा देत नाहीत. त्यांना आम्हाला सांगतात आम्ही ते काम वाढीव करून घेतलं. अरे एखादा रस्ता जर 5 किलोमीटर असेल, त्याचा 5 किलोमीटरचा टेंडर निघाला असेल तर तुम्ही तो रस्ताच पुढे नाही तर वाढीव काम कुठून करून घेणार? कसं करून घेणार? आणि म्हणून कामाचा दर्जा खालावलाय, भ्रष्टाचार प्रचंड वाढलाय. अध्यक्ष महोदय, याच्याकरता सुद्धा रिवाइज टेंडर आपण काढलं पाहिजे. अध्यक्ष महोदय, आम्ही कोकणातले लोक, आमच्याकडे जास्तीत जास्त फक्त बांधकामाचीच कामं असतात, बाकी आमच्याकडे काहीही नसतं. काही आमची मागणी नाही. इरिगेशनला आमची फार काही मागणी नाही, सहकाराला आमची काही फार मागणी नाही, कर्जमाफीला आमची काही मागणी नाही. अध्यक्ष महोदय, गेल्या 3 वर्षामध्ये जवळजवळ 6 वेळा माझ्या मतदारसंघामधल्या 6 बजेट प्लेट आम्ही तुमच्याकडे बजेटमध्ये कामांना तरतूद करण्याकरता आणल्या. 6 वेळा बजेट प्लेट पर्यंत आम्ही आणून दिलं. 1 रुपया सुद्धा आमच्याकरता तुम्ही दिलात नाही. 1 रुपया दिलात नाही. अध्यक्ष महोदय, गेल्या वेळेला उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या महाविकास आघाडीच्या सरकारनं आम्हाला मंजूर केलेले पैसे, त्याला तुम्ही स्टे दिला. महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये असं कधी घडलं नव्हतं. जे तुमच्या पक्षात नंतर गेल्या भुजबळ साहेबांसकट सगळे, त्यांचा स्टे तुम्ही नंतर उठवलात. अगोदर त्यांच्याही कामाला स्टे होता. आम्ही तुमच्याकडे आलो, मुख्यमंत्र्यांच्याकडे गेलो, बांधकाम मंत्र्यांकडे गेलो, पालकमंत्र्यांच्याकडे गेलो, शेवटी आम्ही कोर्टात गेलो आणि कोर्टातून आम्ही आमच्या कामाचा स्टे उठवून घेतला. अध्यक्ष महोदय, आज मला सभागृहाला एक प्रश्न विचारायचा आहे. 1995 पासून माझ्याबरोबरचे अनेक सहकारी आहेत. 1995 ते 99 आमचं सरकार होतं. त्याच्यानंतर सलग 3 वेळा काँग्रेस सरकार होतं. त्याच्यापूर्वी सुद्धा काँग्रेसचं सरकार होती. तुम्ही मला सांगा, या काँग्रेसच्या सरकारमध्ये विकास कामांना कधी विरोधकांना पैसे मिळाले नव्हते? कधी दिले गेले नव्हते? मी माझ्या डोळ्यानं बघितलं, मी माझ्या कानानं ऐकलंय. ज्या वेळेला काँग्रेसचा एखादा आमदार मंत्र्याकडे पत्र घेऊन जायचा, त्यावेळेला काँग्रेसचे लोक सांगायचे, हा आपल्या विरोधात बाहेर वाटेल ते बोलतो, हा आपल्या विरोधात बाहेर काम करतो, याला पैसे देऊ नका. काँग्रेसचे मंत्री त्यावेळेला काय सांगायचे? अरे आपण लोकशाही मानतो, आपण लोकशाही मानतो, यांना लोकांनी निवडून दिलंय, हे काम ह्यांचं वैयक्तिक नाही, हे लोकांची आपण कामं करतोय आणि म्हणून लोकांनी त्यांना निवडून दिलेलं असल्यामुळे त्यांची आम्हाला कामं केली पाहिजेत. अनेक वर्ष विरोधी पक्षामध्ये आम्ही होतो. आम्ही विरोधी पक्षामध्ये असताना काँग्रेसचीच सरकार होती, पण आम्ही आमच्या मतदारसंघात छाती फुगवून सांगायचो की आम्ही हे कामं मंजूर केली, ही कामं मंजूर केली, ही कामं मंजूर केली. तुमच्यापैकी देखील तसेच असतील. त्यावेळेला काँग्रेस सरकारने केलेला हा उदात्त विचार, त्याचं महत्व कळायला आम्हाला तुमचं सरकार आल्यानंतर त्याचं महत्व आम्हाला कळायला लागलं, त्याचं कळायला लागलं. हा विचार करू नका. तुम्ही आमच्या मतदारसंघातल्या लोकांकडनं कुठला टॅक्स घेत नाही का? तुम्ही लोकशाही मानताना, तुम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची घटना मानताना, मग डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या घटनेनुरूप लोकांनी आम्हाला निवडून दिलाय, लोकशाही मार्गाने आम्ही निवडून दिलाय. लोकशाहीचं जर मोठेपणाने महत्व राखायचं असेल, लोकशाहीची सभ्यता राखायची असेल, तर तो विरोधी पक्ष आहे की सत्ताधारी पक्ष आहे, तो छोटा आहे, तो मोठा आहे, त्याचा गट केवढा आहे, यापेक्षा लोकशाही समृद्ध करायची असेल तर छोट्या पक्षाला योग्य ते स्थान, योग्य तो मान आणि योग्य तो सन्मान राखणं म्हणजे लोकशाहीचा सन्मान राखणं. हे विसरू नका, हे विसरू नका अध्यक्ष महोदय. आणि म्हणून मला तुम्हाला सांगायचं आहे की ठीक आहे, गेली 3 वर्ष गेली ती गेली. आता बहुसंख्येनं तुम्ही त्या ठिकाणी आलात. आजच्या सुद्धा बजेटमध्ये इथं आमच्या कामांना काही पैसे नाहीत, काही पैसे नाहीत. विकास करा, आम्हाला वैयक्तिक करू नका. माझ्यासारख्या माणसाचं तर एक बदलीचं कोणाचं पत्र असणार नाही, सिंगल पत्र असणार नाही. माझं वैयक्तिक काम कुठलंही करू नका, पण सार्वजनिक कामं करताना जनतेची कामं आहेत ती तुम्ही सर्वांनी करावी, अशा प्रकारची अध्यक्ष महोदय विनंती करतो. आणि या कामांमध्ये दर्जा राहण्याकरता कोकणामध्ये आमच्याकडे फक्त साकव नावाचा एक कार्यक्रम असतो अध्यक्ष महोदय, तुमच्याकडे नाही. साकव म्हणजे छोटे छोटे ओढे असतात, त्याला परे म्हणतात, नाले म्हणतात. त्याच्यावरून पलीकडे जाण्याकरता आम्हाला लोखंडी साकव बांधल्याशिवाय पर्याय नाही. पूल वेगळे आणि साकव वेगळे. परंतु ते साकव बांधल्यानंतर दुरुस्त होतात, नादुरुस्त होतात,
त्याला दुरुस्त करण्याकरता म्हणून राज्याच्या बजेटमध्ये किंवा राज्याच्या कुठल्याही विभागामध्ये स्वतंत्र हेड नाही. मंत्री महोदयांनी त्या दिवशी कबूल केलंय की आम्ही ते हेड ओपन करू आणि म्हणून माझी विनंती आहे की ते कोकणातले साखव दुरुस्ती करण्याकरता म्हणून त्याला स्वतंत्र हेड द्या. 2009 साली कोकणामध्ये ज्या वेळेला बैठक झाली तेव्हा 15 कोटी रुपये मिळाले होते आणि त्यानंतर माननीय चंद्रकांत दादा पाटील, मला त्यांचं जाहीरपणे अभिनंदन केलं पाहिजे. ज्यांनी मदत केली त्याचा उल्लेख केला पाहिजे. मला पंकजाताईंचा उल्लेख केला पाहिजे. त्यांनी मदत मला केली पाहिजे. आणि म्हणून त्यावेळेला चंद्रकांत दादांचं सुद्धा कौतुक मी एवढ्या करता करतो की विरोधी पक्षाचा आमदार जरी आम्ही असलो तरी विकासाचं काम दिल्यानंतर त्यांनी कधी आम्हाला त्या ठिकाणी आम्हाला रिकाम्या हाताने कधी परत पाठवलं नाही, कधीही पाठवलं नाही. दादांनी कधी विरोधक म्हणून आमच्याकडे बघितला नाही. गणेश दादा तुमचा जसा स्वभाव आहे तसाच चंद्रकांत दादांचा देखील स्वभाव आहे. आणि म्हणून राज्यकर्ते म्हणून मनाचा मोठेपणा ठेवा, उदार दृष्टिकोन ठेवा. आणि विरोधी पक्षाचे आमदार टाळकी किती आहेत ही टाळकी विचार न करता ती लोकशाही मार्गाने निवडून आलेली आहेत हे लक्षात ठेवा. आणि म्हणून तो त्यांना मदत करणं म्हणजे लोकशाहीचा सन्मान करणं अशा प्रकारचा या ठिकाणी मी आपल्याला विनंती करतो. आणि म्हणून पुन्हा एकदा या मागण्यांना विरोध काही करत नाही, परंतु माझ्या या ठिकाणी मी विचार व्यक्त करत असताना मी पुन्हा एकदा सांगेन की विरोधी पक्षाचा सुद्धा योग्य तो मान सन्मान आणि त्यांना सुद्धा या निधीमध्ये तरतूद करावी अशा प्रकारची विनंती करून आणि ज्या चौकशा 3 मागितल्यात मी त्याही द्याव्यात अशी विनंती करून आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. संजय केळकर. नगर विकास, सार्वजनिक बांधकाम, विधी व न्याय, सार्वजनिक न्याय व विशेष सहाय्य विभाग आणि मागास बहुजन कल्याण विभाग यावर मागण्यांवर चर्चा करण्यासाठी माझे विचार मांडण्यासाठी मी या ठिकाणी उभा आहे. अध्यक्ष महोदय, मी 2च विभागाबद्दल या ठिकाणी चर्चा करणार आहे. अध्यक्ष महोदय, नगर विकास विभागाच्या अंतर्गत काही विषय जे आहेत जे ठाणे महापालिकेच्या संबंधामध्ये आहे. एक, ठाणे महापालिकेच्या माध्यमातून दर्शन सागर डेव्हलपर्स यांच्यावर 2022 साली अध्यक्ष महोदय गुन्हा दाखल झाला होता. अध्यक्ष महोदय, मी हे उदाहरण एवढ्यासाठी देतोय की या ठिकाणी लूट की छूट जरी झाली तरी देखील कुठल्याही प्रकारची कोणावरही काही शिक्षा होत नाही आणि त्याच्यामुळे अशा प्रकारची लूट की छूट याचं एक मी फक्त उदाहरण देतोय. अशी माझ्याकडे 30 उदाहरणं आहेत की ज्याच्यामध्ये जे पैसे आले महापालिकेकडे, मग ते नगर विकास खात्याचे असतील, निरनिराळ्या विभागाकडनं असतील, स्मार्ट सिटीच्या अंतर्गत असतील, या पैशाचा गैरव्यवहार झालेला आहे, अनियमितता झालेली आहे. याच्या पैशाचे खर्च जो आहे तो असाच दाखवला आहे आणि पैशाची बिलं जी आहेत ती काढून घेण्यात आलेली आहेत. अशी अनेक उदाहरणं जी आहेत ती या महानगरपालिकेमध्ये झालेली आहे, पण कोणावरही काही कारवाई झालेली नाही. करोडो रुपयाचा भ्रष्टाचार, करोडो रुपयाचा अपहार या महापालिकेत झालेली आहे. अध्यक्ष महोदय, आणि ज्याच्या संबंधामध्ये मी माननीय मुख्यमंत्र्यांना देखील पत्र दिलेलं आहे की याची कसून चौकशी झाली पाहिजे, उच्च स्तरीय चौकशी झाली पाहिजे. मला आठवतंय की 20 वर्षापूर्वी धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी चौकशी लावली होती, चौकशीची मागणी केली होती आणि तत्कालीन मुख्यमंत्र्यांनी देखील ती चौकशी मान्य करून नंदलाल समिती नेमली होती. अध्यक्ष महोदय, आणि त्याच्यामुळे माझी ही मागणी आहे की या निमित्ताने हा जो काही 700-800 कोटी रुपये आले, चांगल्या कामाकरता आले असतील, पण त्याच्याकरता वापरले गेले का, त्याचा प्रत्यक्ष कशा प्रकारचा लेखाजोखा झाला, काम न दाखवता बिलं काढली गेली का, अशा प्रकारच्या अनेक उदाहरणं ही मी सादर करणार आहे. परंतु याची उच्चस्तरीय चौकशी होणार की नाही हे आपण निश्चितपणे आपल्या उत्तरामध्ये सांगावं. अध्यक्ष महोदय, दर्शन सागर डेव्हलपर्स आणि त्यांचे भागीदार, त्यांचे वास्तुविशारदार या विकासकांनी फसवणूक झालेली आहे. महापालिकेने या संबंधामध्ये 20 मार्च 2022 साली गुन्हा देखील दाखल केलेला आहे कासारवडोली पोलीस स्टेशनमध्ये. अध्यक्ष महोदय,
की याच्यामध्ये ज्या 4000 स्क्वेअर मीटरच्या वर जी बांधकामं झाली असतील त्याच्यामधले 20% जे आहे या सदनिका ज्या आहेत त्या तुम्ही बांधाव्यात आणि त्या म्हाडाला हस्तांतरित कराव्यात. परंतु त्या केल्या गेल्या नाहीत. महापालिकेने या विकासकावर गुन्हा दाखल केला अध्यक्ष महोदय, पण त्याला अटक झालेली नाही. आजपर्यंत गेली 3 वर्षामध्ये कुठल्याही प्रकारची कारवाई झालेली नाही. आणि या 31 सदनिकापैकी ज्या परस्पर विकल्या गेल्या, ना महापालिकेला त्याची खंत, ना म्हाडाने देखील विचारलं नाही की बाबा आमच्याकडे ज्या सदनिका द्यायला पाहिजे होत्या त्या अजून तुम्ही दिल्या कशा नाहीत. आणि त्याच्यामुळे अध्यक्ष महोदय माझी या निमित्ताने मागणी आहे की याच्या संबंधीमध्ये कठोर चौकशी झाली पाहिजे, उच्चस्तरीय चौकशी झाली पाहिजे. हे प्रकरण जे आहे ते कोर्टामध्ये देखील अनेक लोकांनी दाखल केलेलं आहे आणि त्याच्यामुळे महापालिका आणि म्हाडा ही या प्रकरणामध्ये चौकशी का करत नाहीये. अध्यक्ष महोदय, ठाणे महापालिकेच्या माध्यमातून कामगारांचे देखील अनेक प्रश्न आहेत अध्यक्ष महोदय, आणि त्याच्या संबंधी मी देखील संबंधित अधिकाऱ्यांच्या बरोबर मीटिंग देखील केली होती अध्यक्ष महोदय. कोविडच्या संबंधामध्ये कोविडमध्ये तिथल्या कामगारांना कोविडच्या काळामध्ये ज्यांनी काम केलं कर्मचाऱ्यांनी त्यांना कोविड भत्ता देण्याचं मान्य केलं होतं, पण आजही कोविड भत्ता दिला गेलेला अध्यक्ष महोदय आणि त्याच्यामुळे तो कोविड भत्ता देखील दिला पाहिजे. ठाणे महानगरपालिकेतील शासनाने अतिशय एक उत्तम काम केलं की वारसा हक्काने सफाई कामगारांना त्या ठिकाणी वारसा हक्क दिला. जो घाडीत काम करतो त्या प्रत्येकाला हा वारसा हक्क दिला. त्याच्याबद्दल मी शासनाचं देखील अभिनंदन करेन आणि शासनाने देखील कोर्टामध्ये हा मुद्दा जो आहे तो त्या ठिकाणी मांडल्यामुळे कोर्टाने देखील मान्य केलं आणि जो घाडीत काम करतो त्या सफाई कामगाराला वारसा हक्क मिळाला. माझी या निमित्ताने मागणी आहे की संबंध महाराष्ट्रामधल्या 50,000 कामगारांना याचा लाभ झाला. मीच त्याचा फॉलोअप करत होतो, मीच त्याचा पाठपुरावा करत होतो सफाई कामगारांचा. परंतु प्रत्यक्षामध्ये त्या नगरपालिकेमध्ये आणि महानगरपालिकेमध्ये अजूनही अडवणूक होते. वारसा हक्काने द्यायला ज्या कामगारांचा वारसा मिळाला पाहिजे तो अजून मिळत नाहीये आणि तो देखील एक टाइम बाउंड कार्यक्रमामध्ये त्यांना त्या वारसा हक्काने त्या ठिकाणी नोकरी मिळाली पाहिजे. अध्यक्ष महोदय, ही माझी मागणी आहे. त्याच्याच बरोबर फायलेरिया विभागामध्ये देखील जे काम करतात ते देखील सफाई कामगार आहेत अध्यक्ष महोदय, आणि म्हणून माझी विनंती आहे की यांना देखील जर वारसा हक्क लागू करता आला तर तो अवश्य लागू केला गेला पाहिजे. अध्यक्ष महोदय, या दोन्ही कामामध्ये फारसा काही फरक नाही अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, अनेक महापालिकेमध्ये जे आस्थापनेवर काम करणारे अधिकारी आहेत यांच्याबद्दल तर माझ्याकडे तक्रार आहे. जवळजवळ 400 कामगारांनी सांगितले की यांना काढून टाका. हे टोलवाटोलवी करण्याशिवाय दुसरं काही करत नाहीत. जे महापालिकेच्या अखत्यारीत आहेत त्यांना देखील न्याय देत नाहीत, शासनाकडे पाठवतात आणि 6 महिने नुसती ती फाईल जी आहे ती फिरत राहते अध्यक्ष महोदय. आणि त्याच्यामुळे आता या ठिकाणी ठाणे महानगरपालिकेमध्ये शिक्षण विभागामध्ये शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी 15-15 वर्ष काम करतायत, ठोक पगारावर काम करतायत. त्यांना नियमित करण्याचा विषय जो आहे तो अजूनही टोलवाटोलवीमध्येच अडकलेला आहे. अध्यक्ष महोदय, माझी मागणी आहे की या संबंधामध्ये आस्थापनेवरील कायम पदावर त्यांना सामावून घेण्याची कार्यवाही देखील झाली पाहिजे. अध्यक्ष महोदय, अशा प्रकारची माझी मागणी आहे. अनेक गोष्टी ज्या आहेत ज्या महापालिकेच्या अंतर्गत ते करण्यासारख्या आहेत त्याला देखील अध्यक्ष महोदय टोलवाटोलवी केली जाते. मग ठाणे महानगरपालिका आस्थापनेवरील NMM पदाची वेतन त्रुटी दूर करण्याचा विषय असो किंवा अन्य विषय असो, आणि त्यामुळे त्याच्या संबंधामध्ये एक टाइम बाउंड अशा प्रकारचं काम झालं पाहिजे. अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, फेरीवाला धोरण तर या मागच्या टर्म मध्ये देखील मी उपस्थित केलं होतं. कशा करता फेरीवाला धोरण जाहीर होत नाही, प्रत्यक्ष त्याची अंमलबजावणी का होत नाही. कामगार कार्यालयाने त्या ठिकाणी अधिकारी जरी नेमला होता तरी देखील अजून देखील प्रत्यक्ष 20 जणांची समिती होऊन फेरीवाला ना फेरीवाला क्षेत्राची त्या ठिकाणी घोषणा झालेली नाही. ते कामगार फेरीवाला धोरण देखील या ठिकाणी अस्तित्वात नाही, ते देखील अस्तित्वात आलं पाहिजे. अध्यक्ष महोदय, शहरामध्ये अनेक ठिकाणी रस्ता रुंदीकरणामध्ये अनेक लोक बाधित झाले आहेत. 10-10 वर्ष 15-15 वर्ष त्यांना अजून जागा मिळालेली नाही. अध्यक्ष महोदय, माझी या निमित्ताने मागणी आहे. अनेक घरांना मिळाली नाहीत, अनेक त्यांना दुकानं मिळाली पाहिजे, गाळे मिळाले पाहिजे, त्यांनाही मिळालेले नाही.
याची अध्यक्ष महोदय श्वेतपत्रिका काढण्यात यावी. अनेक लोकांना, चुकीच्या लोकांना देखील जागा दिल्या गेल्या आहेत, परंतु प्रत्यक्ष ज्यांना गरज आहे, ज्यांना तुम्ही कबूल केलेलं आहे की आपण बाधित आहात, आपल्याला दिलं जाईल, त्यांना दिलेलं नाही अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, या निमित्ताने शहरामध्ये अनेक ठिकाणी सोसायटीच्या अंतर्गत देखील वृक्ष प्राधिकरणाकडे परवानगी घ्यायला लागते आणि मग त्या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणामध्ये सोसायट्यांना जो खर्च परवडणारा नाही अशा प्रकारचा सोसायट्याला खर्च करायला भाग पडलं जातं. जर फांद्याची छटाई करायची असेल तर सोसायट्यांना ते पैसे द्यायला लागतात. माझी या निमित्ताने मी मागच्या वेळेला अध्यक्ष महोदय मागणी केली होती की महापालिकेने याच्याकरता 4-5 कोटी रुपये स्पेअर करावेत आणि ही छटाईचं काम जे आहे ते विनामूल्य या महापालिका क्षेत्रामध्ये या मोठ्या गृहसंकुलामध्ये किंवा छोट्या गृहसंकुलामध्ये केलं जावं. मोठ्या प्रमाणात वृक्षतोड केली जाते, त्याची देखील अध्यक्ष महोदय दाद का घेतली जात नाही हा देखील फार मोठा प्रश्न आहे. अध्यक्ष महोदय, कचऱ्याचा प्रश्न तर मी आता पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन मध्ये देखील मांडणार होतो. अध्यक्ष महोदय, आज या शहरामध्ये कचऱ्याचा प्रश्न जो आहे तो इतका, म्हणजे त्याने आग पेटलेली, तिथे कचऱ्याचा प्रश्न जो आहे तो पेटलेला आहे. जागोजागी मला जवळजवळ 40-50 फोन आले असतील, एकही विभाग असा नाही की तिथला कचरा उचलला जाणार नाही, गेला नाही. आणि त्यामुळे 6 महिने झाले हा प्रश्न ऐरणीवर येऊन देखील अधिकारी, तिथलं प्रशासन हे काय झोपा काढतंय का? त्यांना हे दिसत नाही का की हा कचऱ्याचा प्रश्न 25 लाख लोकसंख्या असलेल्या शहरामध्ये आज कचऱ्याची विल्हेवाट लावण्याची व्यवस्था जी आहे ती योग्य पद्धतीने, नियोजन पद्धतीने, मनमानी पद्धतीने तुम्ही काम केल्यानंतर हा प्रश्न एवढा मोठा ऐरणीवर आलाय की लोकांची आता किती त्यांच्या आरोग्याला धोका निर्माण होणार आहे. अध्यक्ष महोदय, अशा प्रकारे त्या ठिकाणी कचरा जो आहे तो जमा होत आहे अध्यक्ष महोदय. आणि त्याच्यामुळे या प्रश्नावर बरं लोकप्रतिनिधीही बोलवत नाही. लोकप्रतिनिधींना त्यांनी तुम्ही बोलवा, त्यांच्याशी चर्चा करा. खरं तर आमच्याकडे 2-2 पॉवरफुल मंत्री पण आहेत, तरी देखील हा प्रश्न कसा काय या ठिकाणी निर्माण होऊ शकतो याच्या संबंधामध्ये तातडीने पावलं उचलली गेली पाहिजेत. अशा प्रकारची देखील माझी या निमित्ताने अध्यक्ष महोदय मागणी आहे. वेदर शेडचा प्रश्न जो आहे तो तर अनेक वेळाला आम्ही सांगितलेला आहे, त्याचा निर्णय पण होत आलेला आहे की अनेक 70-75 इमारतीचं आयुष्य वाढावं म्हणून वेदर शेडला परवानगी द्यावी, नियमित करावं, नियमानुकूल करावं म्हणून सांगितलंय. परंतु तोही प्रश्न जो आहे तो मार्गी लागला जात नाही. अध्यक्ष महोदय, अनेक या संबंधामधले विषय जे आहेत ते मी या ठिकाणी केवळ नगर विकासचेच विषय जे आहेत ते उपस्थित केले. अध्यक्ष महोदय, ज्या मी मागण्या केल्या आहेत मी अपेक्षा करतो की याच्या संबंधी चौकशी, याच्या संबंधी ठोस आश्वासन आपल्या उत्तरामध्ये मिळेल अशा प्रकारची मी अपेक्षा करतो. शेवटचा एक विधी आणि न्यायाचा विषय आहे की चॅरिटी कमिशनरच्या कार्यालयामध्ये अनेक प्रकरणं जी आहेत ती प्रलंबित आहेत वर्षानुवर्ष. एक तर माणसं नाहीत, मॅनपॉवर नाही, त्याच्यामुळे देखील त्याच्यामध्ये ती प्रलंबित विषय आहेत आणि त्याच्यामुळे अनेक संस्थांना जे आहे ते खेटे काढण्याशिवाय दुसरं काही हाताला लागत नाही. तर त्यासंबंधी देखील काही याच्यामध्ये ठोस अशा प्रकारचा ऍक्शन प्लॅन करता आला तर तो देखील करावा. या निमित्ताने या पुरवणी मागण्यावर निश्चितपणे ठोस उत्तरं द्यावीत अशा प्रकारची मी विनंती करतो. धन्यवाद. भुजबळ साहेब. अध्यक्ष महोदय, मी फक्त 2 डिपार्टमेंटवर 5-5 धन्यवाद. अरे कायमस्वरूपी आहे प्रेम आहे, सिद्ध झालं. मग 2च याच्या मी फार वेळ घेणार नाही. एक नगर विकास खात्याबद्दल जे आहेत अनेक चर्चा आहे. आता इथे जे आहे पान क्रमांक 27 मागणी क्रमांक F2 सिंहस्थ कुंभमेळ्याचे नियोजन व अंमलबजावणी यावरील खर्चाकरता सहाय्यक अनुदान. आता असं म्हणतात की बा 5 कोटी तरी कमीत कमी लोक त्या सिंहस्थाला येतील, नाशिकच्या सिंहस्थाला. 27 मध्ये आता जवळ आला, 2-2.5 वर्ष राहिले. पण त्यासाठी जे आहे मोठ्या प्रमाणात दळणवळण, परिवहन, पाणी पुरवठा, राहण्याची सोय, आरोग्य, विद्युत, कायदा व्यवस्था, वाहनतळ या अनेक गोष्टी करायच्या असतात. मला असं वाटतं की मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांनी अनेक बैठका घेतल्या. अगोदर
जिल्हा प्रशासनानं 15,000 कोटीचा सहस्त्र यात्रेचा जो आराखडा पाठवला, काय झालं कळलं नाही. विविध कामासाठी केंद्र राज्य शासनाकडून निधी प्राप्त होत असतो. आम्ही पत्र सुद्धा दिलं की भारत सरकारकडून सुद्धा काही मदत घ्या. त्यांनी पत्र पाठवलं असं कळलं, पण पुढे काय झालं कळलं नाही. सगळ्यात महत्वाचा प्रश्न म्हणजे साधूग्राम. ज्या ठिकाणी येणारे जे साधू आहेत त्यांचे आखाडे, तुम्हाला सगळ्यांना कल्पना आहे, ते आखाडे वगैरे आपण निर्माण करतो, ती सगळी शेतकऱ्यांची जागा आहे. लोकांची मागणी आहे की तुम्हाला पाहिजे तर विकत घेऊन टाका ते, किंवा मार्ग काढा कायम स्वरूपी, की जेणेकरून दर वेळेला जे आहे 10-11 वर्षाने हा सिंहस्थ आला की 2 वर्ष अगोदरच तिथल्या शेतकऱ्यांच्यावर मग त्यांना अडचणीत आणायचं काम सुरू होत आहे. त्यामुळे भूसंपादन करणार आहोत की नाही, कधी हजारो लाखो कोटी रुपये आपण खर्च करतो, तर एकदाच जे आहे याचा सुद्धा जो आहे फरशा पाडायला पाहिजे. नमामि गोदा आराखडा, गोदावरीच्या स्वच्छतेबद्दल काय सांगावं. मागच्या कुंभमेळ्याच्या वेळेला सुद्धा श्री श्री रविशंकर आले होते नाशिक शहरामध्ये, आणि एका प्रवचनामध्ये बोलताना ते बोलले की मी या कुंभमेळ्यातील या तुमच्या रामकुंडामध्ये मी आंघोळ तर करणं दूर, मी बोट सुद्धा तिथे बुडवणार नाही. याचं कारण असं आहे की जे स्टॉर्म वॉटर ड्रेनेज जे आपण नदीत सोडतो, त्या स्टॉर्म वॉटर ड्रेनेज मध्ये सगळं सुवेज सोडलेलं आहे. मी स्वतः ते नावेतून सगळं ते पाहिलं. जवळजवळ 25 तरी असतील मोठाले पाईप, सकाळ संध्याकाळी सगळी घाण जी आहे तिकडे येते आहे, आणि अख्ख्या जगातले लोक तिथलं ते पाणी जे आहे पवित्र पाणी म्हणून जे घरी घेऊन जात आहे. शेवटी मग आम्ही सांगून दमलो. शेवटी मग आम्हीच एक आयडिया काढली, म्हटलं असं करा, नळाचं जे पाणी आहे शुद्ध केलेलं ते खालून एक पाईप टाका, तिकडे गोमुख वगैरे बाजूला बनवा आणि लोकांना सांगा इथून पाणी घेऊन जा बाबा. आता माझं ते काय गोदावरीच आहे म्हटलं घेऊन जा. पण ही जी आंघोळ करण्यासाठी जी जागा आणि ते तिथे काही साफ स्वच्छ होत नाही. तिथे एसटीपी आहेत का? आहेत ना काय, पण त्या एसटीपी कधीचे ते मशीन चालूच राहत नाही. सोपी गोष्ट येणार आहोत, तिथलं जे इलेक्ट्रिकचं मीटर बघायचं, त्याच्यावरून कळतंय तुम्हाला की तुम्ही त्या मशीन चालू केलं की नाही. पण नाही, मोठे मोठे लोक त्याच्यामध्ये असतात, त्याच्यामुळे जे आहे ते गटर घाण सकाळ संध्याकाळ बघवत नाही. हे सगळं येत आहे. अध्यक्ष महोदय, आता हे तुम्ही करणार आहात की नाही? कधी आम्ही वर्षानुवर्ष आम्ही याच्याबद्दल बोलतो आहोत की करा काहीतरी याच्यात. त्यानंतर हे काय आराखड्याचं काम सुरूच आहे. पहिल्यांदा 15-16 हजार कोटी, नंतर काय 1800 कोटी, नंतर काय 2780 कोटी वगैरे वगैरे सुरू आहे. आता तरतूद काय नाही अजून, ते करू. त्यांनी सांगितलं आम्ही सगळ्यांना पैसे देणार आहोत, करू. आता याच्यामध्ये जे आहे माझं एवढंच म्हणणं आहे की हे जे आहे स्वच्छता हे पाप आहे अध्यक्ष महोदय. लोकांनी प्रेमाने यायचं तिथे आणि आंघोळ करायची, ते पाणी प्यायला न्यायचं. श्रद्धा त्यांना माहित आहे ना साहेब, ते खरोखर बोट सुद्धा बुडवत नाही. काय श्रद्धा, आता काय सांगायचं. अध्यक्ष महोदय, हा टीकेचा विषय नाही आहे, हा सगळ्यांच्या श्रद्धेचा विषय आहे. हा आमच्या श्रद्धेचा आहे, यांच्या श्रद्धेचा आहे, जे उभे राहिले आपले मंत्री महोदय सगळ्यांच्या श्रद्धेचा आहे. त्यांना पण आंघोळ करावी लागते त्याच्यामध्ये, ते अनेक वेळा डुबतात त्याच्यामध्ये. त्र्यंबकेश्वरला जातात, तिथे तर ते कुशावरचं छोटच आहे. काय आम्ही सांगितलं की तिथे काहीतरी एक मशीन्स अशी लावा कायमची की ते सारखं ते पाणी स्वच्छ होत राहील. बाकी काही नाही केलं तरी स्वच्छ पाणी तर द्या आंघोळीला, बाकीचं काही नंतर करा. परंतु अध्यक्ष महोदय जे आहे याच्याकडे अजूनही जे आहे पाहिलं जात नाही. त्र्यंबकेश्वर मधून वाहणाऱ्या गोदावरीची सुद्धा स्वच्छता ठेवली पाहिजे. मागचे जे काही सिंहस्थच्या कुंभमेळ्यामध्ये आपण
इनर रिंग रोड, आउटर रिंग रोड आपण केले. त्याला पब्लिक PWD होतं माझ्याकडे, आपलं करून घेतलं आम्ही. आता ते जे आहे त्याला नीटनेटकं करायला पाहिजे. रिंग रोड आहे पण कुठे अपूर्ण असेल ते दुरुस्त करा. अध्यक्ष महोदय, हे सगळं करत असताना काय सांगायचं, आता काहीतरी अजून आराखडा मंजूर झाला नाही, पण महानगरपालिकेने 1374 कोटी रुपयाचं मलनिस्सारण आराखडा अंमलात आणण्यासाठी नुकतीच एक काहीतरी निविदा प्रक्रिया राबवली. आठवड्यापासून अख्ख्या नाशिक शहरातील जिल्ह्यातील वर्तमानपत्रामध्ये त्याच्यावर टीका होत्या. आमदार त्याला विरोध करतायत. का विरोध करतायत, कशासाठी विरोध करतायत? त्यांचं म्हणणं असं आहे की ठराविकच लोकांना कॉन्ट्रॅक्ट देण्यासाठी अशा काही कंडिशन्स बनवल्या. त्याला कोणीतरी उत्तर तर दिलं पाहिजे, समाधान तर कोणीतरी केलं पाहिजे की काय अडचण काय नक्की आहे. ते सुद्धा म्हणजे अजून कामाला सुरुवात झालं नाही, त्याच्या अगोदर हे सगळं काही सुरू झालेलं. अध्यक्ष महोदय, आता थोडे दिवस राहिलेले आहेत, लवकरात लवकर याच्या बाबतीमध्ये काम करायला पाहिजे. स्वतः मुख्यमंत्री त्याच्यामध्ये लक्ष घालतात, ही चांगली गोष्ट आहे, पण त्याच्यामध्ये जे आहे अनेक गोष्टी करणं आवश्यक आहे. मी अधिक त्याच्यावर काय बोलत नाही, कारण इतरांना अनेक लोकांना बोलायचं आहे. अध्यक्ष महोदय, मेट्रो प्रकल्पाबद्दल सुद्धा जे आहे पान क्रमांक 81 मागणी क्रमांक F7 माझी आपल्याद्वारे शासनाला विनंती आहे. ते काय टायर बेस मेट्रो वगैरे जे काय आहे ते नाशिकमध्ये नको. आतापासून त्याचं प्लॅनिंग करा. लोकसंख्या वाढते आहे, रेग्युलर मेट्रो जे आहे ते सुरू व्हायला पाहिजे. टायर बेस जे आहे तुम्ही करता म्हणजे काय करणार, सगळ्या शहरामध्ये जे आहे ते काय म्हणतात फ्लायओव्हर ब्रिज सारखं बांधणार आणि त्याच्यावरून ते बसेस जाणार. सगळ्या नाशिकची जी आहे अध्यक्ष महोदय जे आहे सौंदर्य खराब होणार. मी तर असं म्हणतो, आपल्या माध्यमातून इथे कोण लिहून घेत असेल तर या मुंबई शहरामध्ये सुद्धा एवढे स्काय वॉक बांधू नका म्हणून मी आज गेली 10-15 वर्ष बोलतो. जिथे आवश्यक आहे तिथे स्काय लाईन मुंबईची खराब करून टाकलेली आहे. तिकडे बरोबर आहे, जिकडे गरज आहे 2, 4, 5, 10 ठेवा ना तुम्ही, पण बाकीच्या ठिकाणी काय सगळ्या घाणेरड्या गोष्टी ज्या आहेत तिकडे वरून होतात. माणसाचे बात जात नाही. सगळे स्कायलाईन खराब करून टाकली, मुंबईचं सौंदर्य खराब करून टाकलं. काढून टाका ते सगळे, जे पाहिजे ते ठेवा, बाकीचे सगळे जे स्काय वॉक मुंबईतले काढून टाका. पूर्वीसारखं मुंबई साफ स्वच्छ सुंदर दिसू द्या. अध्यक्ष महोदय, बरोबर आहे, मुंबईकर असतील तर ते मला सगळे सपोर्ट करतील. आता ही मंडळी पण करतायत सपोर्ट. तुम्ही मी तर पहिल्यांदा पाऊस सांगितलं की मी विरोध करतोय. मी आज नाही, तुम्ही रेकॉर्ड पहा, मंत्रिमंडळात सुद्धा विरोध केलेला आहे मी. अध्यक्ष महोदय, ठीक आहे, आता मी इथे थांबून दुसऱ्या विषयावर येतो, ते म्हणजे इतर मागास बहुजन कल्याण विभाग. आमचे मंत्री महोदय इथे सुदैवाने आहेत, आनंदाची गोष्ट. अध्यक्ष महोदय, इथे सारथी आहे, बार्टी आहे, आरटी आहे, महाज्योती आहे, वेगवेगळे घटक आपल्या राज्यामध्ये आहेत. एकदा नाही, अनेक वेळा आम्ही मंत्रिमंडळात सांगितलं. त्याच्यानंतर मुख्यमंत्र्यांनी सुद्धा आदेश दिले. चीफ सेक्रेटरी जे आहे त्यांनी लक्ष द्यावं, सगळ्यांना सारखी न्यायाची वागणूक मिळाली पाहिजे. एखाद्या विभागाला जास्त, एखाद्या विभागाला 0 असं होता कामा नये. 2 वेळा मुख्य मंत्रिमंडळामध्ये चर्चा झाली. चीफ सेक्रेटरीना सांगण्यात आलं. आता चीफ सेक्रेटरी बदललेले आहेत, आमच्यात भगिनी तिथे आलेल्या आहेत, पण त्या सुद्धा त्या मंत्रिमंडळामध्ये हजर होतात. काय करतायत त्या? मला कुणाबद्दल तक्रार करायची नाही, ज्यांना द्यायचे त्यांनी द्या, सगळ्यांना व्यवस्थित द्या. आता पहा, पान क्रमांक 17 मागणी क्रमांक ZD3 काय आहे? सारथीसाठी जे आहे 515 कोटी रुपये दिले. द्या, आणखीन द्या.
बार्टीसाठी 500 कोटी, आनंद आहे. परंतु मंत्री महोदय, महाज्योती आम्ही नेहमी सांगतो 54% आहेत, त्याच्यामध्ये आता आणखीन ह्या मध्यंतरीच्या आंदोलनानंतर कितीतरी ओबीसी मध्ये वाढ झालेली आहे, म्हणजे आणखी वाढले पाहिजे की नाही. 325 कोटी का? बाकीच्यांना 500 कोटीच्या वरती आहे. महाज्योतीला तुम्ही काय करता मंत्री महोदय? नाही, हे जे सारथी बार्टी, पुढच्या आणखी सांगतो मी तुम्हाला. सारथी बार्टीमध्ये सारथीला 515 उत्तम, बार्टीला 500 उत्तम, महाज्योतीला 325. का आपलं ठरलं ना सगळ्यांना न्यायाची वागणूक द्यायची, मग हे असं का होतं? अध्यक्ष महोदय, नंतर पुन्हा एकदा सांग, सारथीला मुख्य कार्यालय, वसतिगृह, प्रशिक्षण इमारती, या एकूण इमारतीसाठी जे आहे 1360 कोटी रुपये मंजूर केले. कोल्हापूरच्या शाहू महाराज संग्रहालय, मुलामुलीचे वसतिगृह, प्रशिक्षण केंद्र, उत्तम गोष्ट आहे, माझा सपोर्ट आहे. 1188 कोटी रुपये. अशा रीतीने बांधकामासाठी 2548 कोटी रुपये मंजूर केले, उत्तम, ते व्हायलाच पाहिजे. परंतु याउलट महाज्योतीला नागपूरमध्ये जागा घ्यायच्या वेळेला सुद्धा इतरांना 1 रुपयाने दिल्या, महाज्योतीला म्हणता 29 कोटी रुपये टाका. 6-8 महिने ते लटकलं, नंतर काय झालं माहित नाही. परंतु आता सुद्धा त्यांनी त्या मुख्यालयासाठी 90 कोटी मागितले, दिले फक्त 30 कोटी रुपये. काय करता तुम्ही मंत्री महोदय? इकडे 2548 कोटी, तुम्हाला 30 कोटी. नाशिकच्या विभाग कार्यालयासाठी 178 कोटीची मागणी केली, काहीच निधी मिळालेला नाही. अध्यक्ष महोदय, हे सगळं ज्या रेकॉर्डवर आहे, मी माझ्या मनातलं काहीच बोलत नाही. हे आता जे तुम्ही अर्थसंकल्प जो मांडला आहे त्याच्यामधलं मी बोलतोय. अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, मागणी क्रमांक पान क्रमांक 24, मागणी क्रमांक ZG3, ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले आधार योजना. अध्यक्ष महोदय, या शासकीय वसतिगृहामध्ये प्रवेश ज्यांना मिळालेला नाही अशा 36 जिल्ह्यातील 21,000 विद्यार्थ्यांना सावित्रीबाई फुले आधार योजनेचा लाभ देण्यासाठी लाभार्थ्यांची निवड झाली. वर्ष संपायला आलं, पण वर्षाकाठी प्रत्येक विद्यार्थी 41,000 ते 60,000 रुपये प्रमाणे देय असताना आधार निधी या विद्यार्थ्यांना कधी मिळणार हा प्रश्न आहे. ओबीसी विभागाला या आधार योजनेसाठी यावर्षी 102 कोटी रुपये ओबीसी विद्यार्थ्यांना देणे आहे. ओबीसी विभागाने या योजनेसाठी 24-25 ला 25 कोटी रुपयाची तरतूद केली. 24-25 जे सुधारित अंदाजपत्रक 34 कोटी रुपये पाहिजे. तुम्हाला 102 कोटी रुपये आणि तुम्ही 34 कोटी रुपये. दुसरं, या आधार योजनेसाठी प्रति जिल्हा 600 जिल्ह्याचं जे प्रति 600 संख्या ठरवली तुम्ही, ही व्याप्ती जी आहे ही डबल करायला पाहिजे. लोकसंख्या एवढी मोठी आहे, प्रति जिल्हा 600 ऐवजी 1200 विद्यार्थी पाहिजे, दुप्पट ते करायला पाहिजे. पान क्रमांक 26, मागणी क्रमांक ZD3, मॅट्रिकोत्तर शिक्षण घेणाऱ्या इतर मागासवर्गीय, विमुक्त जाती, भटक्या जमाती, विशेष मागास प्रवर्गातील विद्यार्थ्यांकरता भाड्याने वसतिगृह 72 ठिकाणी ओबीसीची शासकीय वसतिगृह सुरू करण्याचा निर्णय आपण घेतला. 36 जिल्ह्यातील 72 वसतिगृह पाहिजे. 54 वसतिगृह सुरू झाले. पुणे हे विद्येचं माहेरघर, मुलींची पहिली शाळा तिथे. संचालक ओबीसी डिपार्टमेंटचे ते तिथे राहतात. अजून तिथे सुद्धा जे आहे वसतिगृह सुरू झालं नाही. कोकण विभागामध्ये पूर्णपणे ओबीसीकडे दुर्लक्ष, तिथे सुद्धा एक सुद्धा ओबीसी वसतिगृह सुरू नाही.
या ओबीसीच्या शासकीय वसतिगृहाची क्षमता प्रति वसतिगृह 100 विद्यार्थी असताना सुमारे 60% फक्त प्रवेश दिला जातो. आहे सोय 100ची, प्रवेश फक्त 60 लोकांना देतात. कशासाठी? आणि आता या सगळ्या मला सांगा, ह्या अनेक याच्यामध्ये ज्या शासकीय मेस शासकीय नसल्यामुळे भाड्याचा आहे, त्याच्यामुळे जेवणाची व्यवस्था नाही तिकडे. म्हणजे मग त्यांना जे आहे विद्यार्थ्यांना दरमहा 4,500 रुपये आणि निर्वाह भत्ता 600, 5,100 रुपये देणं आहे. विद्यार्थिनींना 5,300 रुपये तुमचा शासकीय निर्णय आहे. अध्यक्ष महोदय, असं असताना मागच्या 5 महिन्यापासून जे आहे हे 4,000 विद्यार्थ्यांना त्यांना भोजनाची रक्कमच दिली नाही. अहो गरीब आहेत म्हणून तर ते येतात. कुठे जेवणार? ते राहणार, त्यांना जेवण नको? त्यांचे पैसे तर वेळेवर द्या. आता 5 महिन्यानंतर 31 जानेवारीला त्यांना पैसे दिले. ते काय कंत्राटदार आहे का हो तुमचे? करा काम, पुढच्या वर्षी पैसे घ्या. अरे दर महिन्याला जेवायचे पैसे त्यांना लागणार, ते देणार कधी तुम्ही? बरं, इतरांप्रमाणे ओबीसी वसतिगृहामध्ये 12वी नंतर व्यावसायिक आणि पारंपरिक पदवी अभ्यासक्रमाच्या विद्यार्थ्यांना प्रवेश अट. इतर ठिकाणी नाही. इतर घटकांना ती 11वी असेल 12वी असेल सगळं तुम्ही प्रवेश देता. ओबीसीना का नाही देत? आपलं ठरलं ना सगळ्यांना सारखा न्याय द्यायचा. मागच्या वेळेला मी सुद्धा बोल, तुम्ही होता की नाही? आणि चीफ सेक्रेटरीने सांगितलं बघा म्हणून. मग हे का असं होत आहे? बाकीच्या SC ST ना सुद्धा तुम्ही 11वी 12वीचा त्यांना तुम्ही प्रवेश देता, का आम्हाला नाही? सारथीला राज्यातील सर्व विभागीय प्रमुख ज्या शहरं आहेत त्या ठिकाणी 500 मुलं आणि 500 मुली, म्हणजे पुणे आहे, नाशिक आहे, नागपूर आहे, संभाजीनगर आहे, संख्या 1000 ठरली. वसतिगृहासाठी मोफत जागा, इमारत बांधण्यासाठी निधी दिला, आनंदाची गोष्ट आहे. कुठे ते कार्यक्षम आहेत? आपल्याला कार्यक्षम व्हायला पाहिजे ना. काय ओबीसीला सुद्धा या जे विभागीय ज्या शहरं आहेत प्रमुख, नाशिक, नागपूर, पुणे वगैरे, तिथे 1000 क्षमतेची वसतिगृह ताबडतोब आपण बांधली पाहिजे. इतरांप्रमाणे न्याय द्या. या 36 जिल्ह्यामध्ये ह्या जिल्हाधिकाऱ्यांना बोलवून मोफत जागा या वसतिगृहांसाठी मिळवून घ्या. इतरांना मिळतात, तुम्हाला सुद्धा मिळाली पाहिजे. त्यासाठी जे आहे विभागाच्या जे सचिव आहेत त्यांच्या अध्यक्षतेखाली एक समन्वय समिती निर्माण करा, काल मर्यादा ठरवा आणि ह्या जागा त्यांना उपलब्ध करून द्या. आता एक शेवटचा पॉइंट तुम्हाला सांगतो अध्यक्ष महोदय, संपलं माझं. अध्यक्ष महोदय, या ओबीसी महामंडळ म्हणजे इतर मागासवर्गीय महामंडळ हे ओबीसीचं, मला असं वाटतं 20-25 वर्ष झाली असतील. महात्मा फुले विकास महामंडळ हे दलित समाजासाठी आहे. आपण काढून बघा, एवढ्या वर्षात टोटल मारा, त्यांना 2000 कोटी पेक्षा टोटल जास्त होते का पहा. नाही होत. मी बाकीच्यांचं बोलणार नाही, पण काही काही ठिकाणी साहेब 11,000 कोटी रुपयावर दिले. थोड्या वर्षात द्या ना, यांना पण एवढंच मी म्हणतोय ना. अध्यक्ष महोदय, आता या वर्षी काय झालं ते बघा. पान क्रमांक 17 मागणी क्रमांक ZG3 अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळ 750 कोटी रुपये. आनंद आहे. 750 कोटी रुपये. ओबीसी महामंडळ 5 कोटी रुपये. काय करतो आपण? मी सांगतो, हे माझ्या मनातून आहे. हे कागदपत्र आहेत माझ्याकडे, हे बघा.
मिळवले, समजा वसंतराव नाईक महामंडळ विभाजन काय महामंडळ विभाजन काय इतर, तरी सुद्धा 47 कोटी सगळे मिळून, म्हणजे इतर जी लहान लहान मंडळ आहे ना ते पण धरा, त्याला हरकत नाही, वेतन ते पण धरा त्याच्यामध्ये, तरी सुद्धा 47 कोटी. आणि इकडे 750 कोटी रुपये. मला उत्तर पाहिजे तुमच्याकडून, तुम्ही हा समन्याय सगळ्यांना देणार की नाही? आहे ना, इतरांना तुम्ही चांगले पैसे दिले, मला अजिबात कोणाची तक्रार नाही, मला आनंद आहे, उलट त्या मार्गानेच तुम्ही जायला पाहिजे, कारण सगळ्यांना मदत करायला पाहिजे. हे इतर मागासवर्गीय महामंडळाचं जे भांडवल जे आहे ते 1000 कोटी रुपयाने वाढवा, म्हणजे निदान जादा पैसे तुम्हाला मिळतील. तुम्ही बोलता की सगळ्यात मोठी संख्या जी आहे ती ओबीसीची आहे. मगाशी सांगितल्याप्रमाणे अनेक लोक आता आणखीन त्याच्यामध्ये आले, आनंदाची गोष्ट आहे. पण पैसे काय देत नाही त्यांना सगळ्यांना? सगळ्यांनाच पैसे देते. इतरांसारखे जे आहेत आपलं ठरल्याप्रमाणे हे पैसे दिले पाहिजे. वसंतराव नाईक महामंडळाचे सुद्धा भांडवल जे आहे वाढवायला पाहिजे. अध्यक्ष महोदय, त्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत मनाला फार वेदना देणाऱ्या, त्रास देणाऱ्या. अध्यक्ष महोदय, कदाचित त्याचं उत्तर येईल की आम्ही नंतर तुम्हाला देऊ. अहो पण जे छापलं जातं ते अख्ख्या राज्यामध्ये जातं. ह्या राज्यातील ओबीसींनी दिला तुम्हाला, लाडक्या बहिणींनी जे तुम्हाला मतदान खूप केलं, पण ओबीसीने सुद्धा त्याच्यापेक्षा जास्त मतदान केलेलं आहे तुम्हाला, हे लक्षात ठेवा. तुमचा बेस जो आहे देणे हा ओबीसीचा आहे, बीजेपीचा विशेषतः. आणि मग तिथे मग काय सांगायचं, तुम्ही काय सांगणार? तुम्ही 5 कोटी रुपये हे एकाच पानावर सगळे आकडे येतात, काय सांगायचं? अध्यक्ष महोदय, माझी आपणाद्वारे यांना सांगणं आहे की आज याचं उत्तर आम्हाला योग्य प्रकारे दिलं गेलं पाहिजे. मी मुख्यमंत्र्यांच्या कानावर सुद्धा ही गोष्ट टाकलेली आहे. कुठे गफलत झाली हे शोधलं पाहिजे. तिथे संचालक सेक्रेटरी काय करतात ते पाहिलं पाहिजे. तुम्ही जर शांत राहिलात तर काय होणार नाही बाबा. गरीब माणूस आहे, राजीनामा काय देणार? त्या शिरसाट बसले ना, त्यांच्यासारख्याकडे पाहिजे होतं हे डिपार्टमेंट, मग त्याने बरोबर भांडून घेतलं असतं. तुम्ही आपल्या नाही ना, बरोबर मिळतात ते बरोबर होणार, त्यांचं काय काळजी करा. हे बिचारे गरीब बोलत नाही. अरे बोला तुम्ही, बोलल्याशिवाय जेव्हा रडल्याशिवाय आई सुद्धा दूध देत नाही, तुम्ही सुद्धा बोललात नाही तर काय पैसे तुम्हाला येणार? आणि म्हणून हे रडगाणं जे आहे ना आमचं आपल्या समोर मांडलेलं आहे. सगळ्यांना सारखा न्याय द्या. हे बसलेले कोण असतील, सेक्रेटरी आहेत की नाही माहित नाही याच्यामध्ये कोण, पण त्याने ते लिहून घ्या आणि त्या सचिवांना सांगा, विशेषतः मुख्य सचिवांना सांगा, हे ठरलेलं आहे 2 वेळा मंत्रिमंडळामध्ये समान न्याय समान वाटप, ते जे आहे तत्व जे आहे ताबडतोब लागू करा आणि इतरांचं कमी करू नका. इतरांच्या बरोबर आम्हाला आणून बसवा. धन्यवाद. नाना पटोले. अध्यक्ष महाराज, सचिवाला काय अध्यक्ष महाराज, नगर विकास विभाग, सार्वजनिक बांधकाम विभाग, विधी व न्याय विभाग, सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग व इतर मागास बहुजन कल्याण विभाग अशा 5 महत्वपूर्ण विभागाच्या चर्चेला मी या ठिकाणी उभा आहे. अध्यक्ष महाराज, अध्यक्ष महाराज, काल माननीय राज्याचे उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री यांचं भाषण आम्ही शांतपणे ऐकत होतो. अध्यक्ष महाराज, आणि त्यांनी सांगितले की राज्यात सगळं आलबेल आहे, आर्थिक आलबेल आहे असं त्यांनी काल सांगितलं. राज्यामध्ये कुठेही आर्थिक परिस्थिती खराब झालेली नाही असं या सभागृहात त्यांनी सांगितलं. अध्यक्ष महाराज, त्यांनी जो अर्थसंकल्प मांडला महाराष्ट्रामध्ये तो आपण वाचला असेल अध्यक्ष महाराज, पाहिला असेल अध्यक्ष महाराज. जसं आदरणीय भुजबळ साहेबांनी या ठिकाणी आता ओबीसीची व्यथा मांडली. अध्यक्ष महाराज, अशा अनेक सामाजिक व्यवस्थेला आर्थिक कमजोर करण्याचं पाप
या सरकारने केलेलं आहे त्याच्यातून स्पष्ट झालेलं आहे. अध्यक्ष महाराज, राज्याचा महसुली खर्चच 6,06,855 कोटीचा आहे. महसुली जमा आहे अध्यक्ष महाराज 5,60,963 कोटी रुपये अध्यक्ष महाराज. आणि महसुली तूट जी आहे या राज्याची ती 45,892 कोटी आहे. अध्यक्ष महाराज, गेले 30 वर्ष या सभागृहामध्ये काम करत असताना मला आठवतं अध्यक्ष महाराज की पहिलेच्या याच्यामध्ये अगर 5,000ची तूट भुजबळ साहेब बजेटमध्ये आली तरी हाहाकार माचायचा राज्यामध्ये की बापरे, राज्य सरकारचं आर्थिक तूट आपल्याला आलेली आहे अशा पद्धतीचं. आणि वित्तमंत्री सुद्धा त्या पद्धतीची चिंता व्यक्त करायची. पण 45,892 कोटीची तूट असताना सुद्धा अर्थमंत्र्यांनी सरकारला हिंमत दिली की राज्याच्या जनतेला हिंमत दिली मला माहिती नाही, की आम्ही कर्ज घेण्यासाठी पुन्हा आम्ही तत्पर आहोत अशा पद्धतीची भूमिका माननीय अर्थमंत्र्यांनी परवा मांडलेली आहे. अध्यक्ष महाराज, आता नगर विकास विभागाच्या बाबत मी या ठिकाणी अध्यक्ष महाराज आपण पाहतोय की परवाच महाराष्ट्राचा एक सर्वे आला आणि त्याच्यामध्ये ग्रामीण भागाच्या लोकांची आणि विशेष करून तरुणांची ओढा हा जो आहे शहराकडे आहे आणि ग्रामीण भाग खाली होत चाललीत आणि शहरं फुगत चाललीत अशा पद्धतीची सर्वेमध्ये रिपोर्ट आलेला आहे. वस्तुस्थिती अध्यक्ष महाराज, आणि शहरातली दुर्दशा आपण पाहिली. कारण की एकीकडे जागतिक पातळीवर जे मुंबई शहर आपण ज्या शहरामध्ये आपली राजधानी आहे, त्याला आर्थिक राजधानी आपण म्हणतोय, या शहराची अवस्था इतकी गंभीर करून ठेवलेली आहे की तिला, कारण की आज मुंबई शहरामधून अनेक लोक मुंबईतले सगळं व्यापार सोडून चाललेले आहेत अशी परिस्थिती झाली. रोजगाराच्या संध्या मोठ्या प्रमाणात कमी होत चालल्यात. अध्यक्ष महाराज, साधं मुंबई शहरामध्ये पिण्याचं पाणी सुद्धा अनेक भागात मिळत नाही. काही भागात मिळतं तर ते दूषित पाणी मिळतं. नगर विकास विभागामध्ये मोठ्या प्रमाणात आपण पैसे उपलब्ध करतो. मगाशी भास्कर जाधव म्हणाले त्याप्रमाणे निवडणुकीमध्ये नगर विकासाचे पैसे खर्च करायचे आणि मुबलक जे पैसे द्यायचे ते द्यायचे आणि त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार करायचा, ही वस्तुस्थिती अध्यक्ष महाराज. सरकारमध्ये दम असेल तर या नगर विकासमध्ये जे पैसे वाटले गेलेत मागच्या काळात त्या पैशाचं ऑडिट केलं पाहिजे आणि त्याला विधिमंडळाची समिती आपण बनवली पाहिजे आणि त्या विधिमंडळाच्या समितीच्या माध्यमातून ही सगळी चौकशी झाली पाहिजे. दूध का दूध, पाणी का पाणी झाल्याशिवाय राहणार नाही अध्यक्ष महाराज. जनतेचे पैसे लुटायसाठी तुम्हाला नाही दिलेत अध्यक्ष महाराज. हे जे पाशवी बहुमत मिळालं तुम्हाला, ज्याच्या भरोश्यावर तुम्ही या ठिकाणी विरोधकांचा आवाज दाबण्याचा प्रयत्न करताय. अध्यक्ष महाराज, तुम्हाला काय करायचं करा, पण मूळ प्रश्न आहे की राज्याच्या जनतेच्या पैशाची लूट करायचा अधिकार तुम्हाला दिला गेला नाही, ते तुम्ही लुटतात आहात. नगर विकासामध्ये जे काही, कारण की अत्यावश्यक आपण सेवा ज्या पाहतो, पिण्याचं पाणी असेल, तुम्हाला पाण्याचं ट्रीटमेंट करणारे प्लांट असतील, हजारो कोटी रुपये आपण खर्च करतो. स्वच्छताच्या बाबत खर्च करतो. कचऱ्यामध्ये सुद्धा भ्रष्टाचार, कचऱ्यामध्ये पण भ्रष्टाचार अध्यक्ष महाराज. एका कंपनीला महाराष्ट्राचा ठेका दिला जातो आणि तो कचरा वेचण्याचं काम ते कंपनी करते आणि तिथेही सुद्धा अध्यक्ष महाराज कचरा न उचलता पैसे दिले जातात. संजय बाबू, आपण राजकारणात झाले वस्तुस्थितीला, कारण की आखरी तुम्ही आम्ही काही मालक नाही आहोत. आपल्याला जनतेच्या पैशाचं एक एक पैशाचा हिशोब द्यायचं काम आणि त्यांना न्याय देण्याचं काम आपलं आहे. पाशवीच आहे ना होय गायकवाड, पाशवीच आहे, आपण तसंच म्हणतो. महाराज आहेत ते. तर अध्यक्ष महाराज, की आपण इथं काही मालक नाही आहोत. काही लोक तर मालकासारखेच वागायला लागलेत आपण सत्तेमध्ये आता आले. पण अध्यक्ष महाराज, कचऱ्यामध्ये सुद्धा भ्रष्टाचार संजय कुटे साहेब सगळीकडे. आणि कचरा वेचणाऱ्या कंपन्या ज्या आहेत त्यांना कुठलाही अनुभव नाही आणि त्या अनुभव नसलेल्याही कंपन्यांना कचरा वेचायची जबाबदारी आपण देतो आणि त्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात कचरा युक्त महाराष्ट्र निर्माण करताय आपण आणि त्याच्यापासून आजारांचं आमंत्रण आपण देतो आहे. शहरी भागामध्ये आज महाराष्ट्रामध्ये मुंबईत पाहिलं आपण
मच्छर तर एवढी झाली की मच्छराला आता सध्या तर मुंबई मच्छरांचं झालेलं आहे का? म्हणजे मुंबईमध्ये कधी मच्छर आपल्याला पाहायला मिळत नव्हते, प्रमाण कमी राहायचं, पण आता यावेळेस तुम्ही मुंबई शहरामध्ये सुद्धा मच्छराचं प्रमाण मोठ्या प्रमाणात, जे लहान शहर आहेत त्या शहरामध्ये तर हालत खराबच आहे. कारण की आपल्या या बजेटमध्ये आपण हे जेवढे काही आपले मोठे शहर आहेत त्या शहरालाच निधी दिलेली आहे, छोटे शहर त्याच्यामधून वगळलेले आहेत. अशा पद्धतीची व्यवस्था या आपण बजेटमध्ये केलेला आहे. अध्यक्ष महाराज, आपण नवीन नगरपालिका निर्माण केल्यात, नगरपंचायती निर्माण केल्यात. आता आपण ग्रामपंचायतीचं नगरपंचायत केल्यानंतर अनेक शहरामध्ये, अनेक त्या नगरपालिकामध्ये, नगरपंचायतमध्ये त्यांच्या स्वतंत्र इमारती नाही, त्यांच्याजवळ स्टाफ नाही. आज लोक म्हणतात की ग्रामपंचायती बऱ्या होत्या, या नगरपालिका आणि नगरपंचायती करून आम्हाला उलटे टॅक्सेस वाढवलेत, सोयी आपल्या संपल्यात, घाणीचं साम्राज्य त्या ठिकाणी झालं. प्रशासक आणि सरकार या पद्धतीची व्यवस्था तुम्ही लोकांनी निर्माण केली. निवडणुका तुम्हाला घ्यायच्या नाहीत, आखरी तिथला पैसा सुद्धा या पद्धतीनं या लेवलवर राज्याच्या पातळीवर त्या पैशाचीही विल्हेवाट तुम्ही लावायची. आणि ग्रामीण भागामधल्या जे परिस्थिती ज्या शहरातली आहे आता नगरपंचायत नगरपालिकेची ती भयानक आहे. आणि म्हणून निवडणुका केव्हा लावणार या विषयावरची पण उत्तरामध्ये भूमिका असली पाहिजे. आणि मी मगाशी सांगितलं, कचरा असेल, पिण्याचं पाणी असेल, तुमच्या सिवरेज ट्रीटमेंट प्लांट असतील, जसं मगाशी भुजबळ साहेब सांगत होते की नाशिक मधलं ट्रीटमेंट प्लांटचं बंदच आहे. त्याच्यावरून त्यांनी सांगितलं की मीटर अगर आपण बघितला तर मीटरच सांगेल की चालू आहे की नाही चालू आहे. तर ही जी परिस्थिती निर्माण झालेली आहे त्या परिस्थितीला तुम्हाला उत्तर द्यावं लागणार आहे. ती परिस्थिती कशी चांगली करणार, जनतेच्या पैशाचा एक एक पैसा हा विकासाच्या कामासाठी कसा खर्च केला जाणार, या पद्धतीची माहिती आपल्याला त्या ठिकाणी द्यावी लागणार आहे. अध्यक्ष महाराज, वेळ कमी असल्यामुळे मी थोडे प्रत्येक विषयावर थोडी भूमिका आपली मांडत जातो. अध्यक्ष महाराज, सार्वजनिक बांधकाम आणि सार्वजनिक उपक्रम विभाग. अध्यक्ष महाराज, खरं तर आता बांधकाम विभागाचं आपण पाहिलं, आमच्या भंडारा जिल्ह्यामध्ये मंत्री महोदय फक्त एका गोष्टीसाठी आपण निधी उपलब्ध करून दिली, इथल्या जिल्ह्याच्या बांधकाम विभागाच्या कार्यालयासाठी. एका जिल्ह्याचं सांगतो मी, आपल्याला महाराष्ट्राचं उदाहरण सांगतोय. म्हणजे तुम्ही नवीन मंत्री झालात, आम्हाला आनंद झाला की आमच्या मित्राचा पोरगा, तरी तुमचे वडील आमच्या बरोबर 99 मध्ये मंत्री होते आमच्या बरोबर, आणि आम्हाला आनंद झाला की यावेळेस महाराज आलेत, आता या खात्याचे मंत्री झालेत, त्यामुळे महाराष्ट्रामधले सगळे रस्ते चांगले होतील, त्यासाठी निधी उपलब्ध केला जाईल आणि त्याचा पाठपुरावा पण आम्ही लोकांनी केला. पण आपण आमच्या भंडारा जिल्ह्याच्या एका बांधकाम विभागाच्या कार्यालयालाच निधी दिली, बाकी कोणालाच निधी दिली. म्हणजे तुमच्या विभागाची अवस्था काय करून ठेवलेली आहे, कोण कैची मारताय तुमच्या विभागाला, याचा पण जयंत पाटील आपल्याला शोध घ्यावा लागेल. हा महाराजांचा अपमान नाही हो जयंत पाटील, कोण कत्री मारताय महाराजांच्या विभागाला, शोध घेण्याची गरज आहे ना. अध्यक्ष महाराज, मी गमतीचा विषय नाही, पण आज बांधकाम विभागाची परिस्थिती आपण पाहिली तर अध्यक्ष महाराज, आपण आपलं प्लॅनिंग काय, आपण आता महाराष्ट्रामध्ये जे काही कॉन्ट्रॅक्टरचे पैसे द्यायचे त्याच्यासाठी उपलब्ध करून दिलेले निधी आहे असं परवा अर्थमंत्री सांगत होते. पण जी काही आता रस्त्याची परिस्थिती महाराष्ट्रामध्ये आहे, जायला रस्ते नाही. आपलं जे धोरण होतं, जे जाहीरनामा आपला होता, आपण ग्रामीण भागामध्ये पाहिलं तर तुमचा विषय नाही आहे, आपण सांगितलं होतं की आम्ही 5 रस्ते पक्के बांधून देऊ. आज शेतकऱ्यांच्या शेतामध्ये जायला रस्ते नाहीत, गावात जाणारे रस्ते आपली बंद पडली, जिल्हा परिषदांची तर बेहालात आहे. आणि म्हणून ग्रामीण भागामध्ये राहणारी लोक किंवा शहरी भागामध्ये राहणारी लोक दळणवळणाच्या व्यवस्था आम्ही चांगल्या करतोय असं ते सांगत होते कालच्या भाषणामध्ये वित्तमंत्री साहेब, उपमुख्यमंत्री साहेब. आम्ही कुठे विरोध केलेला आहे, तुम्ही करा. पण एक गोष्ट आहे की हे टेंडर पद्धती तुमची जी आहे ज्याच्यामध्ये ही पूर्ण रिंग तयार केली जाते आणि रिंगच्या माध्यमातून
मगाशी सांगितलं की 40% 50% त्याच्यामध्ये बिलो जातात, काही ठिकाणी ऍडजस्टमेंट केलं जाते, एक मोठं रॅकेट त्याच्यामध्ये आहे. पण कामाचा दर्जा खालवत चाललेला आहे. या वर्षाला बनवलेला रस्ता तो पूर्ण वर्षभर तरी चालला पाहिजे, पण ते रस्ते तसे चालत नाही. ते रस्ते 2 महिन्यात 3 महिन्यामध्येच त्याला गड्डे पडतात. आपण ती जबाबदारी फिक्स करतोय, पण खऱ्या अर्थानं तिथं वस्तुस्थिती अधिकारी आणि ठेकेदार यांच्या संगनमतानं त्या रस्त्याचं क्वालिटी बरोबर राहत नाही आणि मग लोकांना ते सगळ्या गड्ड्यातून प्रवास करावा लागतं. अशी परिस्थिती आज महाराष्ट्रामध्ये आहे. त्यामुळे तुमच्याकडून आमची अपेक्षा आहे की चांगले रस्ते तर कराच, पण हा जो भ्रष्टाचार याच्यामध्ये आहे तो बंद झाला पाहिजे. आणि ज्या पद्धतीनं ही जी लूट आहे, मी आपल्याला एक सांगतो की या विभागाशीच निगडीत एक विभाग असा आहे की आपला सार्वजनिक उपक्रम आपले माननीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांकडे आहे. आता मुंबई शहरातलं आपण पाहिलं, मुंबई शहराला 5 टोल आहेत त्याला प्रवेशद्वाराला. आता हे टोलचा जो एक मोठा प्रकार आहे, सरकारने मागच्या वेळेस घोषणा पण केली होती की सांगितलं की आमचं टोल मुक्त महाराष्ट्र राहणार. आपण टोल मुक्त महाराष्ट्र करण्यापेक्षा निवडणुकीमध्ये त्याचा फायदा कसा आपल्याला होईल त्याच्यावर आपण एक काम केलं आणि त्याच्या माध्यमातून आपण लोकांनी याच्यामध्ये 15 ऑक्टोबर 2024 पासून हलक्या मोटर वाहने, राज्य परिवहन बस, शालेय बस यांच्यासाठी टोल माफ करण्यात आला आहे. असं तुम्ही 15 ऑक्टोबर 2024 ला निवडणुकीच्या तोंडावर त्या पद्धतीचा निर्णय घेतला. अध्यक्ष महाराज, तुमचे जे अधिकारी आहेत अनिल गायकवाड, ते त्यांच्यावर भुजबळ साहेब तुमच्या बरोबर होते, ते त्यांच्यावरही आरोप होता, पण त्याचं प्रमोशन होता होता ते तिकडे पोहोचलेत. आणि महाराष्ट्र स्टेट रोड डेव्हलपमेंट मध्ये ते आता बॉस असे आहेत. अध्यक्ष महाराज, आपण पाहिलं असेल की आता त्यांनी एक पत्र दिलं शासनाला आणि त्या पत्रात असं म्हटलं की तुम्ही हा जो GR काढला होता त्या GR प्रमाणे त्या टोल कंपनीचं नुकसान झालं. आता त्या टोल कंपनीचं जे आहे MIPL हिचं नुकसान झालं अशा पद्धतीचं पत्र पाठवलं. तुम्ही 2100 कोटी रुपये त्याला द्या, नाही तर 10 वर्ष पुन्हा टोल वाढवा, असं पत्र त्यांनी दिलं. सांगायचं तात्पर्य असं की आपण जनतेला लुटायला निघालेत का? त्याची मुदत संपलेली आहे. त्यांनी जवळपास 6000 कोटीच्या वर पैसे जमा केलेत. ते रेकॉर्डला पण आहे, कारण की आपण आता अलीकडे फास्ट ट्रॅक आलं त्यावेळेसही काही आपण पैसे देत होतो त्याच्या याच्याप्रमाणे, आणि काही लोक कॅशमध्ये देत होते, कॅशवाले पैसे आले नाही. म्हणजे मी तर हे तुमच्या रेकॉर्डला, कारण माझं सगळं रेकॉर्ड आहे. अध्यक्ष महाराज, याच्यामध्ये एक प्रकारे जनतेची लूट केली जाते. याच कंपनीकडे आपण या मुंबईतले पुलं त्याची देखभालचं काम दिलं होतं. मुंबईतले जे पुलं आहेत त्याची परिस्थिती आपण बघा, कुठलंही देखभाल केलं जात नाही. सरकारच्या तिजोरीतून त्याला पैसे दिले जातात. आखरी हा जावई आहे का ही कंपनीवाला? याला असं लुटून का दिलं जात आहे? एक कंपनी आहे MIPL, ही जी कंपनी आहे या कंपनीचं नाव, हिला 16 वर्षाचं त्याला अजून कन्सेशन देण्याची भूमिका त्या ठिकाणी मांडली जाते. हे काय महाराष्ट्रामध्ये चाललं काय? जनतेला लुटायसाठी तुमचं सरकार आलं, मुंबईच्या लोकांना त्रास द्यायचा. या मुंबईला आपण एक आगळं वेगळं जगामध्ये या मुंबईचं नाव जावं, आपली मुंबई तशी सुंदर व्हावी, पण मुंबईमध्ये लुटायची व्यवस्था आपण करताय. मी अध्यक्ष महाराज आपल्याला पाठवतोय, आपण योगायोगानं आपण आलात, हे तुम्हाला जास्त माहिती आहे. 5 टोलची कहाणी तुम्हाला माहिती आहे. अध्यक्ष महाराज, हे महाराष्ट्राला लुटायचं काम अगर समजा या कंपन्यांच्या माध्यमातून केल्या जात असतील, टोल माफिया हे सरकारमध्ये बसले असतील, त्याचं उत्तर यांना द्यावं लागेल अध्यक्ष महाराज. आणि म्हणून मी अध्यक्ष महाराज, मी आपल्या वतीने पाठवतो, हे चाललेलं पाप थांबवलं पाहिजे. आमचं मुंबई शहर हे टोल मुक्त राहिलं पाहिजे. झाले ना, लुटलं नाही यांनी एवढे पैसे, आणि आता कशासाठी हे टोल माफिया? आणि हे अजिबात याचा
अध्यक्ष महाराज, या अनिल गायकवाडांनी हे पत्र पाठवलं, यांच्या ज्या सचिव आहेत त्यांनी सही करून पाठवली. मी फाईलचं माहिती घेतली या पत्राची सगळी. ते अर्थसचिवाकडे गेलो, मी अर्थसचिवाला सांगितलं चुकून फाईलवर या सही मारू नका, कुठलंही नाही, सरळ कॅबिनेटमध्ये मान्यता. काय ब्लॅकमेलिंग चालली, काय चाललं धंदा या महाराष्ट्रामध्ये? हजारो कोटी रुपये टोलच्या माध्यमातून जनतेला लुटलं, राज्याची तिजोरी लुटत आहे. अनिल गायकवाड हे कोण आहेत? कशासाठी त्यांना तिथं बसवून ठेवलेलं आहे? रिटायर अधिकारी आहेत, IAS अधिकारी नाहीत का महाराष्ट्रामध्ये? मग काय? आणि म्हणून या सगळ्या प्रश्नाचं उत्तर आपल्याला द्यावं लागणार आहे. अध्यक्ष महाराज, मी बांधकाम विभागाच्या बद्दलचं सांगत असताना मी रस्त्यांच्या परिस्थितीबद्दलही सुद्धा आपल्याला या निमित्तानं अवगत केलेलं आहे मंत्री महोदय. पण विशेष करून विधी न्याय विभागाचा कालच मी भूमिका मांडली. महाराष्ट्रामध्ये आता कोर्टाच्या न्यायाधीशाची सही आता आणि तो स्टॅम्प वगैरे सगळं तयार करून आरोपी आपल्याला निर्दोष मुक्त करताय आणि हायकोर्टामध्ये देत आहे. हायकोर्ट पण त्याला रिलीफ देत आहे, मग हायकोर्टाच्या लक्षात येत आहे. अध्यक्ष महाराज, काय चाललं महाराष्ट्रात? म्हटलं नाशिकमध्ये सुद्धा अध्यक्ष महाराज, जो काही एका मंत्र्याच्या बद्दलचं जे माननीय कोर्टाने निर्णय दिला असं आम्ही ऐकतोय, ते कोर्ट काय म्हणतात अध्यक्ष महाराज? कोर्ट म्हणताय की निवडणूक लागली तर पैसे राज्याच्या तिजोरीतले खर्च होईल, जनतेचे खर्च होईल. 10 वर्ष निवडणूकच घेऊ नका ना, कोर्टाने निर्णय देऊन टाका, घेऊच नका, हे राहू द्या सरकार पाश्चिमोबताचं. कशाला पोलीस लागतात महाराष्ट्रामध्ये? कशाला लागतात? चोऱ्या होतातच आहे, डाका पडताच आहे. मुख्यमंत्री मोदी सांगितले पोलिसावर कोणी मारलं तर आम्ही त्यांना सोडणार नाही. बिलकुल आमचंही समर्थन ते आहे. पण अध्यक्ष महाराज, पैसे खर्च होतात ना, कशाला नोकऱ्या? अध्यक्ष महाराज, या पद्धतीचं समजा आपल्याला सांगण्यात येतं की न्याय व्यवस्थेच्या बद्दल न्यायालयाच्या चुकीच्या निर्णयाबद्दल या विधिमंडळामध्ये बोलण्याचा अधिकार आमचा आहे. अध्यक्ष महाराज, आम्ही कायदे मंडळ आहोत आणि याचं उत्तर दिलं पाहिजे विधी न्याय विभागाच्या मंत्री महोदयांनी की महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीनं विधी न्याय विभागाची पत खालवली जात आहे, महाराष्ट्रासारख्या शाहू फुले आंबेडकरांच्या विचाराच्या महाराष्ट्रामध्ये या पद्धतीनं हे चाललं असेल, कुठे नेऊन ठेवला महाराष्ट्र? कुठे नेऊन ठेवला महाराष्ट्र? अध्यक्ष महाराज, याचं उत्तर द्यावं लागेल. ह्या ज्या घटना आहेत अध्यक्ष महाराज, याला परवा अध्यक्षांनी सांगितलं की राज्य सरकारने त्या पद्धतीचं निवेदन करावं, पण अध्यक्ष महाराज हे बरोबर नाही. न्याय व्यवस्था हे आमच्यासाठी सगळ्यांसाठी आदरणीय. शासन असेल, प्रशासन असेल, त्यांच्या पद्धतीनं त्यांच्याकडून न्याय मिळत नसेल तर लोक न्यायालयात जातात. पण न्यायालयामध्ये सुद्धा अशा पद्धतीचं पाप चाललं असेल आणि आरोपी मोकळे फिरत असतील आणि शासन शांत बसलं असेल तर अध्यक्ष महाराज हे चालणार नाही. अध्यक्ष महाराज, सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाच्या बद्दलचं आणि इतर मागास बहुजन कल्याण विभागाच्या बद्दलचं भुजबळ साहेबांनी या ठिकाणी भूमिका मांडली. अध्यक्ष महाराज, आमचे मुख्यमंत्री महोदय सातत्यानं सांगतात की माझा DNA ओबीसीचा आहे, असं ते म्हणतात. अध्यक्ष महाराज, रेकॉर्डवर बोललेलं आहे. अध्यक्ष महाराज, मग तुम्ही मुख्यमंत्री आहात, मग महाराष्ट्राच्या ओबीसीच्या मुलांवर, मुलींवर, ओबीसीच्या लोकांवर काय अन्याय केला जातो? नाम मात्र 5 कोटी रुपये दिलेत. अध्यक्ष महाराज, काय चाललं काय? ओबीसीच्या भरोशावर हे सरकार आहे अध्यक्ष महाराज, असं मुख्यमंत्री म्हणतात. मग त्याच ओबीसीवर अन्याय करायला निघालात तुम्ही. मंत्री महोदय, बरोबर नाहीये. माननीय भुजबळ साहेबांसारख्या ज्येष्ठ नेत्यांनी ही भूमिका मांडली. तुमच्या सत्ता पक्षाचेच आमदार आहे, आम्ही घरचा आहेर नाही म्हणणार, पण वस्तुस्थिती जी आहे, साधं तुम्ही सांगतात आम्ही आश्रमशाळा बनवून दिलेल्या आहेत, वसतिगृह बनवलेले आहेत. कुठं वसतिगृह आहेत सांगा बरं, खरंच सांगा. जाहीर केलं होतं वसतिगृह आम्ही बांधतोय. 2 मिनिटं अध्यक्ष साहेब, तुम्ही वसतिगृहाच्या इमारतीत जागा नाही मिळाल्यात तुम्हाला अजूनपर्यंत, शासकीय जागा नाही. तुम्ही धोरण करा, आम्हाला उत्तरात सांगा, आम्ही जागा विकत घेऊ, आम्ही बांधून देऊ. तुमची योजना नाहीये, जागा शासकीय भेटेल तर आम्ही बांधू. तुम्ही करा ओबीसी साठी जागा विकत घ्या आणि ओबीसीच्या मुलांसाठी वसतिगृह प्रत्येक तालुक्यात, जिल्ह्यात बांधून द्या. करा प्रोव्हिजन. अर्थमंत्र्यांना सांगा तुम्ही
त्या आमच्या भावना नाहीत, या महाराष्ट्राच्या ओबीसीच्या जनतेच्या भावना आहेत. आणि मी संजय सलसार साहेबांचं अभिनंदन करेल, कुठे गेले ते, त्यांचं अभिनंदन करेल. त्यांनी म्हणाले की आमच्या विभागाचे 7,000 कोटी रुपये यांनी कमी केले. तुम्ही 5 कोटीमध्ये शांत बसलेले आहेत. संजय कुटे साहेब, तुम्ही शांत बसलेलात, हे बरोबर नाहीये. प्लीज कन्क्लूड करा. आणि म्हणून मी तुम्हाला सांगतो की ओबीसी समाजावर जो अन्याय हे सरकार करते आहे, हे खपवून आम्ही घेणार नाही. आणि म्हणून तुम्ही 5-5 वर्षापासून स्कॉलरशिप दिली नाही, मॅट्रिक शिष्यवृत्ती तुम्ही दिली नाही 5-5 वर्षापासून. म्हणजे आमच्या पोरांनी शिकावं नाही, आमच्या ओबीसीच्या पोरं आता पैसे नाहीत म्हणून आपल्या घरी बसावे. नका नाही, मंत्री महोदय आपण उत्तरामध्ये द्या. मंत्री महोदय आपण उत्तरमध्ये द्या. आपण उत्तरमध्ये द्या. चला नाना सावे साहेब, नाना 25 मिनिटं तुमच्या झाली. उत्तरामध्ये, तुमच्या उत्तरातच कागद आणून देतो, तुम्ही चुकी रेकॉर्ड आणू नका. प्लीज कन्क्लूड करा. नाना ओबीसीच्या मुलांच्या शिष्यवृत्त्या मिळाल्या नाहीत, मी तुम्हाला कागदच आणून देतो. मी त्याला काही नाही, हा सूर्य आज जयद्रथ नाना इकडे बघा, इकडे शासनाचे अध्यक्षांकडे कन्क्लूड करा. 25 मिनिटं मी आणतो ना, पुरावे देतो ना बंडीभर. आम्ही शेतकरी माणूस आहे, त्यामुळे बैल मी काही ट्रक आणि ट्रॅक्टर नाही सांगणार, बंडीच सांगणार. अध्यक्ष महाराज, हे जी काही परिस्थिती आहे साहेब, ही गमतीचं नाही. आपण काही राजकीय इथं नाही, आपल्याला सामाजिक न्याय देण्यासाठीच आपण इथं आलेलो, पण इथं नाही होत आहे. आणि तुम्हाला त्रास आहे, पण तुम्ही बोलत नाही. भुजबळ साहेबांना मी त्यावेळेस सांगत होतो त्रास आहे, तुम्ही चला बाहेर निघू, पण भुजबळ साहेब ऐकत नव्हते त्या काळात. आता पण तुम्ही पण अडचणीत आलात. हो भुजबळ साहेब, चला अर्जुन खोतकर. त्याच्यामुळे मी आपल्याला या निमित्तानं सांगतो की या ओबीसीच्या मुलांमुलींसाठी आपण वसतिगृह, त्याला काय कालमर्यादा राहील, आणि हे स्कॉलरशिप वेळेवर भेटत नाही आणि काही शाळांना अजूनही मिळालेला नाही, त्याचे पुरावे तुम्हाला देतो. धन्यवाद. याला आपण आपला टाइम लिमिट असला पाहिजे, त्या काळात त्या मिळाल्या पाहिजेत, नाही तर संस्थावालेच गायब करतात, ते पोरं चालले जातात. त्यामुळे ही सुधारणा झाली पाहिजे. खूप बोलायचं होतं, माननीय तालिका अध्यक्षांना टोलचा विषय मुंबईतला काढला, त्याच्यामुळे सर्वात जास्त बोलले तुम्ही. नाना तुम्ही सर्वात जास्त बोलले. थँक्यू अध्यक्ष महाराज, थँक्यू. आवडता केवळ जयंतरावांचा आहे, बाकी कोणाचा नाही. माननीय अध्यक्ष महोदय, अर्थसंकल्पातील अनुदानाच्या मागण्यावर चर्चा करण्यासाठी मी उभा आहे. अध्यक्ष महाराज, नगर विकास विभाग, सार्वजनिक बांधकाम विभाग, विधी आणि न्याय विभाग, सामाजिक न्याय विशेष सहाय्य विभाग, इतर मागास बहुजन कल्याण विभाग, या विभागावर मी माझं मत या ठिकाणी व्यक्त करणार आहे. अध्यक्ष महोदय, माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब असताना जालना नगरपालिकेची महानगरपालिका केली. लोकसंख्येच्या प्रमाणामध्ये ही अलीकडच्या कालखंडामध्ये राज्यामध्ये होणारी ही पहिली महानगरपालिका, आणि महापालिकेत रूपांतर केल्यानंतर मी माननीय शिंदे साहेबांचं, फडणवीस साहेबांचं मनापासून आभार व्यक्त करतो. महापालिका आणि नगरपालिका यामध्ये निधीच्या बाबतीमध्ये सरकारच्या माध्यमातून थोडंसं ज्या काही बाबी नगरपालिकेला देण्याच्या बाबी आणि महानगरपालिकेला देण्याच्या बाबी यामध्ये बराच मोठा फरक आपल्याला जाणवतो. अध्यक्ष महोदय, नगरपालिकेला आपण सहाय्यक अनुदान या माध्यमातून मदत सातत्याने करतो, आणि त्यातून नगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांचे पगार असतील, स्वच्छतेवर होणारा खर्च असेल, बाकी इतर सुविधावरती पाण्यावर होणारा खर्च असेल, या सर्व बाबतीमध्ये या सहाय्यक अनुदानामधून आपण हा संपूर्ण खर्च या ठिकाणी भागवतो. टोल बंद झाल्यानंतर सहाय्यक अनुदानाची ही संकल्पना या ठिकाणी आली. आता महानगरपालिका झाल्यानंतर
हे सहाय्यक अनुदान महानगरपालिकेचं बंद होईल आणि नगरपालिका मग कुठल्या पैशावरती चालेल, तर त्यामध्ये निश्चितपणे काही नवीन बाबी आपल्या समोर या ठिकाणी आल्यात आणि त्या आपण ठेवण्याचा प्रयत्न करेल. अध्यक्ष महाराज, जीएसटीच्या माध्यमातून किंवा जीएसटीच्या संकलनातून काही भाग महानगरपालिकेला दिला जातो. जालना हे स्टील आणि बियाण्याचं फार मोठं हब आहे अध्यक्ष महोदय, आणि त्या माध्यमातून जालन्यामध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये जीएसटी जमा होतो. स्टीलच्या माध्यमातला जीएसटी असेल, बियाण्याच्या माध्यमातला जीएसटी असेल. मग या जीएसटीचा जो काही नेट जीएसटी शासनाला जवळपास 1000 कोटीच्या पुढच्या या ठिकाणी जातो आणि ग्रॉस जीएसटी जवळपास 2500 ते 3000 कोटी रुपये माझ्या माहितीप्रमाणे महिन्याला या ठिकाणी शासनाकडे या ठिकाणी जमा होतात. आणि त्या प्रमाणामध्ये मी माननीय अर्थमंत्र्याशी एक दोनदा या विषयावरती बोललो की जीएसटी संदर्भामध्ये जो काही परतावा असेल किंवा जो काही महानगरपालिकेचा हिस्सा असेल त्या प्रमाणामध्ये महानगरपालिकेला जेव्हा हे अनुदान सहाय्यक अनुदान बंद होईल तेव्हा जीएसटीच्या माध्यमातून आपण या ठिकाणी हे अनुदान परतावा त्या ठिकाणी महानगरपालिका जर दिला तर त्यातून निश्चितपणे महानगरपालिका लोकोपयोगी गोष्टी त्या ठिकाणी करू शकेल. स्वच्छतेवरचा खर्च करू शकेल, आरोग्यावर खर्च करू शकेल, रस्त्यावरती खर्च करू शकेल, गार्डनवर खर्च करू शकेल, पाण्यावरती खर्च करू शकेल. अध्यक्ष महाराज, या सर्व बाबतीमध्ये अत्यंत तातडीनं या ठिकाणी निर्णय घेण्याची गरज आहे अध्यक्ष महाराज. कारण की आपण पंचायत राज आपण या ठिकाणी राबवतो, खालपर्यंत आपण या ठिकाणी अधिकार देण्याचा शब्द देतो. त्यामुळे मला असं वाटतं की तातडीने या संदर्भामध्ये वित्तमंत्र्यांनी या संदर्भामध्ये बैठक घ्यावी आणि हा जीएसटीचा परतावा जालना नगरपालिकेला या ठिकाणी देण्याच्या संदर्भातलं अभिवचन या ठिकाणी दिलं पाहिजे. अध्यक्ष महोदय, आता सर्वच आरोग्याच्या बाबतीमध्ये प्रचंड सेन्सिटिव्ह आहेत. आपण राज्य सरकार आणि केंद्र सरकार राज्यामध्ये आणि इतर सर्व भागामध्ये स्वच्छतेच्या बाबतीमध्ये खूप अलर्ट राहून अत्यंत चांगले मग अंडरग्राऊंड ड्रेनेज असेल, आरोग्याच्या बाकी इतर गोष्टी असेल राबवण्याचा प्रयत्न करतो. लहान लहान शहरामध्ये लहान लहान गावामध्ये आपण भुयारी गटार योजना या ठिकाणी दिलेली आहे. 15,000 20,000 लोकवस्तीमध्ये आपण भुयारी गटार योजना दिली. मी ज्या शहरातून येतो अध्यक्ष महोदय ते शहर 4 लाख वस्तीपेक्षा जास्तीचं शहर या ठिकाणी आहे. माझी विनंती आहे शासनाला की आपण 15 ते 20,000 वस्तीमध्ये आपण भुयारी गटार योजना देतो. 4 लाख वस्तीमध्ये सर्व उघड्यावरचे नाले आहेत. 4 लाख वस्तीमध्ये ड्रेनेजची दुरावस्था आहे. या संदर्भाने आपण निश्चितपणे जालन्यामध्ये अंडरग्राऊंडची योजना या ठिकाणी निर्माण केली पाहिजे. मग तुम्हाला ती अमृतमधून घ्यायची तर अमृतमधून घ्या, किंवा नगर उत्तरमधून घ्यायची असेल तर नगर उत्तरमधून घ्या. परंतु आमचा हा शहराचा अत्यंत मोठा प्रश्न या ठिकाणी भुयारी गटार योजनेचा प्रश्न या ठिकाणी तातडीनं निकाली काढला पाहिजे ही विनंती आपल्या माध्यमातून मी शासनाला या ठिकाणी करतो. अध्यक्ष महोदय, आता शासनाचं धोरण आहे संपूर्ण महानगरपालिका नगरपालिकेच्या हद्दीमध्ये एसटीपी प्लॅन बसवणं. आम्ही एसटीपी प्लॅनचं काम सुरू केलं. अत्यंत सुंदर प्रकारचं काम आमच्या शहरामध्ये एसटीपी प्लॅनचं या ठिकाणी होतं. दररोज 5 कोटी लिटर पाणी आमच्याकडं जमा होणार आहे. या 5 कोटी लिटर पाण्यावरती प्रक्रिया होणार आहे. मग हे 5 कोटी लिटर पाणी निश्चितपणे याला प्रक्रिया करण्यासाठी भला मोठा खर्च या ठिकाणी येणार आहे. मग तो खर्च या ठिकाणी जर भागवायचा असेल तर आमच्या बाजूला उद्योग MIDC आहे. हे पाणी आम्ही MIDCला देऊ शकतो. MIDCला ही योजना देण्यासंदर्भामध्ये आम्हाला निश्चितपणे आपल्या माध्यमातून ती योजना सुद्धा या ठिकाणी जर मंजुरी केली आपण तर आम्हाला त्यामध्ये महानगरपालिकेला निश्चितपणे फार मोठा आधार या ठिकाणी मिळू शकेल. आमच्या शहरातले काही मूळ प्रश्न आहेत. गेल्या अनेक वर्षापासून मास्टर फर्निचर नाट्यकर आमचं नादुरुस्त आहे. माननीय शिंदे साहेब जालन्याला आले असताना त्यांनी घोषणा केली होती की 8 कोटी रुपये या नाट्यगृहाच्या माननीय पालकमंत्री म्हणजे माझी या ठिकाणी हजर आहेत 8 कोटी देण्याचं वचन त्यांनी दिलेलं अध्यक्ष महोदय.
पण आताच्या अर्थसंकल्पामध्ये ते कुठेही तरतूद आम्हाला या ठिकाणी दिसली नाही. ते मास्टर फुलंब्रीकर नाट्यगृह दुरुस्तीच्या संदर्भामध्ये तातडीनं 8 कोटी रुपये देण्याच्या संदर्भातला प्रस्ताव आपण या ठिकाणी केला पाहिजे. स्मार्ट सिटी म्हणून आपण सीसीटीव्हीच्या माध्यमातून संपूर्ण राज्यभरामध्ये हे जाळं विणण्याचा प्रयत्न करतो. त्याही बाबतीमध्ये आपण या ठिकाणी निश्चितपणे विचार केला पाहिजे. माझ्याकडे कुंडलिका नदी शहरातून वाहते. काल आमच्या भगिनी तिथल्या समस्त महाजनच्या भगिनी काल उपोषणाला बसल्या, कारण की अतिक्रमण खूप मोठ्या प्रमाणात वाढलं. आपण नदीचं सौंदर्यीकरण या ठिकाणी करू लागलेले. त्या संदर्भामध्ये सुद्धा नदीच्या सौंदर्यीकरणासाठी सुद्धा आपण त्या ठिकाणी निधीची उपलब्धता जर करून दिली तर निश्चितपणे 4 लाख वस्तीचं शहर हे चांगलं या ठिकाणी होऊ शकेल. माझ्या भागामध्ये महात्मा फुले बाजार संकुल आहे. ते त्या भागामध्ये ज्या पाकिस्तानहून आलेले जे होते आमचे लोक, सिंधी समाजाचे लोक, या लोकांसाठी आपण ते मार्केट बांधलं होतं अध्यक्ष, म्हणजे रिफ्युजी ते आपण त्याला म्हणू. आणि त्यांचं मार्केट आता आपण त्या ठिकाणी धोकादायक आहे म्हणून ते पाडलं. आणि गेल्या कित्येक वर्षापासून हे सिंधी समाजाचे लोक व्यापारी हे त्या ठिकाणी निश्चितपणे त्यांचा आश्रय गेला. अध्यक्ष महोदय, यावर अनेकदा चर्चा झाली, पण कायद्याच्या चौकटीमध्ये आपण त्या ठिकाणी नंतर बीओटी तत्वावर बांधलं तर त्याच लोकांना पुन्हा आपल्याला देता येणार नाही. माझी विनंती सभागृहाला आपल्याला आपल्या माध्यमातून की वर्षानुवर्षे ते लोक आलेले आहेत, त्यांचं त्यांनी व्यापार केलेला आहे, त्यांना हे सर्व बाबी शिथिल करून त्याच लोकांना त्या संदर्भाने ते दुकान जर दिले तर मला असं वाटतं की अध्यक्ष महोदय फार मोठा न्याय त्यांच्यासोबत केलेल्यासारखं या ठिकाणी होईल. अध्यक्ष महोदय, विधी आणि न्याय विभागावर बोलताना निश्चितपणे मला आपल्याला सांगितलं पाहिजे अध्यक्ष महाराज की न्यायाधीशाची संख्या हा अनेकदा आपल्या समोर आलेला प्रश्न आहे. अनेकदा आपण या राज्यातले किंवा तालुका स्तरावरचे खटले गेले अनेक वर्षानुवर्ष प्रलंबित राहतात. कधीतरी या विषयावर कधीतरी चर्चा मोठ्या प्रमाणात झाली पाहिजे. न्यायाधीशाची संख्या वाढवू आपण फक्त म्हणतो अध्यक्ष महाराज, परंतु न्यायाधीशाची संख्या या राज्यामध्ये फार गतीनं वाढवण्याची गरज. यासाठी अध्यक्ष महाराज तर तालुका कोर्टापासून तर सुप्रीम कोर्टापर्यंत सर्व खटले निकाली आहेत. मनुष्य मरून जातो तरी खटल्याचा निकाल लागत नाही अध्यक्ष महाराज. त्यामुळे या संदर्भाने यावर विचार, जे काही खटले प्रलंबित आहेत ते फक्त न्यायाधीशाची संख्या नाही, न्यायालयाची संख्या नाही म्हणून हे खटले प्रलंबित आणि तारखा त्या ठिकाणी वाढतात. त्या संदर्भात सुद्धा भरीव तरतूद करून त्या ठिकाणी लोकांना त्या ठिकाणी निश्चितपणे दिलासा द्यायला पाहिजे. आरोपींना सुद्धा फ्री लिगल एड ही याची व्याप्ती या अर्थसंकल्पामध्ये आपल्याला कुठे दिसून आलेले अध्यक्ष महाराज. त्या संदर्भात सुद्धा अत्यंत व्यापक विचार करणं गरजेचं आहे. तिथं चांगल्या सुसज्ज न्यायपालिकेमध्ये एक चांगलं लायब्ररी वकिलांसाठी या ठिकाणी असली पाहिजे. या संदर्भात सुद्धा तरतूद गेले अनेक वर्ष आम्ही मागतो, पण त्याही संदर्भाने तरतूद या ठिकाणी कुठं दिसून येत नाही. मला सांगितलं पाहिजे की आता आपण संगणकीकरणाकडे झालो अध्यक्ष महाराज. अजूनही ते कोर्टामध्ये तेच त्यांना मोठ्याले पुस्तक घेऊन बसावं लागतं. आपण नगरपालिके आपण याच्यामध्ये कोर्टामध्ये संगणकीकरण वकिलांच्या सोयीसाठी या ठिकाणी करू शकत नाही का अध्यक्ष महाराज? आपण संगणकीकरण करण्यासंदर्भात सुद्धा तालुका कोर्टापासून तर जिल्हा कोर्टापर्यंत आपण या ठिकाणी संगणकीकरण करण्यासंदर्भातचा प्रस्ताव या ठिकाणी घ्यावा आणि तो मान्य केला पाहिजे. मला आपल्याला सांगितलं पाहिजे अध्यक्ष महाराज की निश्चितपणे ज्या पद्धतीनं स्टायपेंड आपण या ठिकाणी मागच्या कालखंडामध्ये हा विषय चर्चेला गेला होता. स्टायपेंड आपण या ठिकाणी वकिलाला जर दिला तर चांगल्या पद्धतीचे वकील निर्माण होऊ शकतील. शेवटी त्यांच्या रोजीरोटीचा प्रश्न अध्यक्ष महाराज. त्यामुळे हा स्टायपेंड सुद्धा या ठिकाणी वाढवण्याची गरज आहे. अध्यक्ष महाराज, एका विषयाकडे मी आपलं लक्ष वेधील की माननीय वकील महोदयांचा ड्रेस कोड आपल्याला सर्वांना कल्पना आहे. मग आता गेली आम्ही ज्या भागातून येतो 40, 45, 50 म्हणजे 48 पर्यंत त्या ठिकाणी डिग्रीमध्ये वकिलांना काम करावं लागतं. पुन्हा तोच कोड, तो 3 पीस, पुन्हा गळाबंद, पुन्हा त्याच्यावरती गाऊन घालायचा. 45-46 डिग्रीमध्ये मला असं वाटतं अध्यक्ष महाराज हे थोडंसं अन्यायकारक त्यांच्यावरती होतं. न्यायपालिकेला आपल्या माध्यमातून विनंती केली पाहिजे अध्यक्ष महाराज की यावर काहीतरी विचार आपण या ठिकाणी केला तर निश्चितपणे त्यांना एक चांगल्या पद्धतीनं न्याय दिल्यासारखं या ठिकाणी होईल. अध्यक्ष महाराज, सामाजिक न्यायाच्या माध्यमातून मी निश्चितपणे माननीय मंत्री महोदय माननीय संजयजी शिरसाट साहेब आपल्या माध्यमातून त्यांचं लक्ष वेधण्याचा प्रयत्न केला. अध्यक्ष महाराज, मराठवाड्यातला पहिला विपश्यना केंद्राचा प्रस्ताव आम्ही समाज कल्याण विभागाकडे दाखल केला अध्यक्ष महाराज. त्याचाही कुठेतरी या
अर्थसंकल्पामध्ये आम्हाला या ठिकाणी दिसून आलं नाही. मला आपल्याला सांगितलं पाहिजे अध्यक्ष महाराज, मराठवाडा ही संतांची भूमी आहे. मराठवाडा ही निश्चितपणे यातल्या लोकांच्या माध्यमातून आम्ही या 8 जिल्ह्याच्या माध्यमातून जालना शहरामध्ये विपश्यना केंद्राचा एक 137-38 कोटी रुपयाचा प्रस्ताव त्या ठिकाणी दाखल केला. आजच माननीय मंत्री महोदयाने त्या संदर्भामध्ये बैठक घेतली. विपश्यनासाठी आम्हाला कधीतरी इगतपुरीला जावं लागतं, विपश्यनासाठी बाहेर जावं लागतं. त्यामुळे माझी आपल्या माध्यमातून माननीय मंत्री महोदयाला विनंती की विपश्यना केंद्राचा प्रस्ताव आमचा निश्चितपणे तातडीनं या ठिकाणी मान्य करावा ही विनंती आपल्या माध्यमातून या ठिकाणी करतो. अध्यक्ष महोदय, सार्वजनिक बांधकाम खात्याच्या विषयावर बोलत असताना जे काही ग्रामीण रस्ते आहेत, या ग्रामीण रस्त्याची अवस्था अत्यंत बिकट आहे अध्यक्ष महाराज. त्यामध्ये MDR असतील, ODR असतील, ही सर्व रस्ते निश्चितपणे माननीय मंत्री महोदय या ठिकाणी नोंद घेत असतील कदाचित. राजे कुठे आहेत? तुम्ही आहात. त्यामुळे या संदर्भामध्ये जे ग्रामीण रस्ते आहेत, या ग्रामीण रस्त्याची अवस्था खराब असल्यामुळं आपल्याला त्या माध्यमातून निश्चितपणे आपल्याला चांगल्या पद्धतीने या ठिकाणी या ग्रामीण रस्त्याचं जाळं. अमेरिका श्रीमंत काय अध्यक्ष महाराज? अमेरिका का श्रीमंत म्हणते की अमेरिकेचे रस्ते मोठे आहेत म्हणून अमेरिका श्रीमंत गणल्या जाते. अध्यक्ष महाराज, आपल्या देशातली अवस्था माननीय गडकरी साहेबांच्या, माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या, माननीय शिंदे साहेबांच्या नेतृत्वामध्ये नागपूर मुंबई झाला. आता मधला वादग्रस्त रस्ता तोही या ठिकाणी होतो. त्यामुळे मला असं वाटतं की रस्त्यामुळं निश्चितपणे श्रीमंती या ठिकाणी वाढते, परंतु ग्रामीण भागातल्या रस्त्यांची श्रीमंती कधी वाढेल अध्यक्ष महाराज, हा एक अत्यंत चिंतेचा विषय या ठिकाणी आहे. मला आपल्याला सांगितलं पाहिजे अध्यक्ष महोदय, या संदर्भाने आपण पावलं टाकले पाहिजेत आणि ती पावलं ग्रामीण भागाला समृद्ध करण्यासंदर्भामध्ये निश्चितपणे पुढे नेण्यासंदर्भात या ठिकाणी कारगर होऊ शकतील. माझ्या या संपूर्ण मागण्याचा विचार या ठिकाणी आपण प्राधान्याने करावा ही विनंती या ठिकाणी करतो. धन्यवाद. धन्यवाद. जयंतराव पाटील. असं आहे तुमचे प्रथम वक्ते आणि तुमच्या पूर्ण वेळ खाऊन गेले आहे. आता अध्यक्ष महोदय, तुमच्याकडनं एकूण 15 नावं आली आहेत. 15. त्यामुळे पहिल्या रो मध्ये बसलेल्यांना विनंती आहे की आपण जर कमी बोलले तर मागच्या लोकांना वेळ मिळेल. अध्यक्ष महोदय, आपली सूचना लक्षात घेऊनच मी भाषण करेन. नाही, आपल्याला वगळून. अध्यक्ष महोदय, अलीकडं कुंभमेळा झाला. आता सिंहस्थ 28 महिन्यावर आलेला आहे आणि एवढं मोठं बजेट आणि त्यात सिंहस्थाला 1 रुपया पण दिलेला नाही. अध्यक्ष महोदय, त्या भागातले प्रतिनिधी म्हणून भुजबळ साहेब, पूर्वी आम्ही मंत्रिमंडळात एकत्रित काम केलं, त्यावेळी सिंहस्थ मेळावा येण्याच्या आधी 3 वर्ष आधी याची तरतूद करून खर्च करून त्याच्यावर उत्तमपणानं काम झालं. पण हे सरकार या बाबतीत सिंहस्थ मेळाव्याबद्दल उदासीन आहे आणि अध्यक्ष महोदय, ही अतिशय गंभीर बाब आहे. दुसऱ्या बाजूने नाशिक शहरामध्ये सांडपाणी प्रक्रिया प्रकल्प मंजूर झाला आणि तिथं अध्यक्ष महोदय तिथल्याच सन्माननीय सदस्य श्रीयुत कांदे यांनी मागणी केली की निविदा प्रक्रिया पारदर्शक होण्याची आवश्यकता आहे आणि काही ठराविक अटी व शर्ती ठराविक ठेकेदारांना डोळ्यासमोर ठेवून करण्यात आल्याने त्याला स्थगिती द्यावी. आम्ही न्यायालयात जाणार आहे असं तिथलेच सत्तारूढ पक्षाचे आमदार म्हणतात. अध्यक्ष महोदय, आता सिंहस्थ कुंभमेळ्यात भाविकांना स्वच्छ पाण्यात स्नान करायला मिळावं म्हणून सांडपाणी प्रक्रियाची व्यवस्था वाढली पाहिजेत. आणि अध्यक्ष महोदय, आता नुसते प्रोजेक्ट सुरू झाले तर तिथल्या स्थानिक भारतीय जनता पक्ष आणि शिवसेना या आमदारांचा त्या प्रकल्पावर लक्ष अतिशय आस्थेने आहे. त्याबद्दल माझी काय हे नाही, पण त्यावर एवढं लक्ष आहे की हा प्रकल्प टेंडर काढायला देखील बऱ्याच
आव्हानांना या प्रकल्पाला तोंड द्यावं लागेल असं मला वाटतं. अध्यक्ष महोदय, या आधी माझ्या आधी उल्लेख झाला, ओबीसी महामंडळाला फक्त 6 कोटी रुपये दिले. अध्यक्ष महोदय, ओबीसी महामंडळाला दुसऱ्या महामंडळांना जर दिलेले 5 कोटी रुपये, तर अध्यक्ष महोदय 5 कोटी रुपयात ओबीसी महामंडळाला बोळवण करण्याचं काम ज्या सरकारनं केलं, त्या सरकारला ओबीसी महाराष्ट्रातले समस्त जे ओबीसी आहेत त्यांचा दावा आहे की आम्हाला सगळ्या ओबीसींनी मतदान केलं. माझं तसं मत नाही आहे. पण अध्यक्ष महोदय, ओबीसी समाजाला मतदान केलं नाही केलं हा पुढचा भाग, पण ओबीसी समाजाला फक्त 5 कोटी रुपये देण्याचं पाप हे सरकार करतंय. ओबीसी समाजाला महाराष्ट्रातल्या लहान लहान समाजाच्या जाती, छोट्या छोट्या जाती आहेत. आता एक तर आधी महामंडळ करू म्हणून सांगितलेलं होतं, ते फसवलं. त्या ओबीसी महामंडळाच्या अंतर्गत त्या जातीच्या कंपन्या करणार असं आता म्हणतायत. अध्यक्ष महोदय, ओबीसींची फसवणूक, घोर फसवणूक हे सरकार करतंय, याची चिंता देखील मी या निमित्ताने व्यक्त करतो. अध्यक्ष महोदय, दुसरा एक महत्वाचा प्रश्न आहे, तो म्हणजे अध्यक्ष महोदय, या ठिकाणी न्याय व्यवस्थेचा देखील विषय आहे. आणि अध्यक्ष महोदय, महाराष्ट्रामध्ये आपल्या देशामध्ये जवळपास 4.5 कोटीपेक्षा जास्त दावे प्रलंबित आहेत. पण महाराष्ट्रात अध्यक्ष महोदय, आपल्या महाराष्ट्रामध्ये 55,66,921 केसेस पेंडिंग आहेत. त्यातल्या 16,86,000 सिव्हिल आणि क्रिमिनल 38,80,000. अध्यक्ष, म्हणजे देशात आपला प्रत्येकात वाटा असतो. पेंडिंग केसेसमध्ये देखील महाराष्ट्राचा 12% वाटा देशातल्या सगळ्या केसेसमध्ये. अध्यक्ष महोदय, त्यासाठी सरकार काय करणार, सरकार कोणता दृष्टिकोन दाखवणार, हे अध्यक्ष महोदय या ठिकाणी आपल्याला कळलं पाहिजे. आणि म्हणून अध्यक्ष महोदय, बजेट किती केलं आणि ऍक्च्युअली खर्च किती केला याचं जर गणित काढलं तर अध्यक्ष महोदय, बजेटेड अमाऊंटच्या 1% खर्च झालेला आहे अध्यक्ष महोदय. आणि आपल्याला माहितीसाठी सांगतो की लॉ अँड ज्युडिशरी डिपार्टमेंटला जे आपण पैसे देतो, मागच्या वेळी देखील मोठे आकडे दिले, ते खुश झाले असतील. 5,007 कोटी रुपये बजेटेड, रिलीज 4588 कोटी रिलीज डिपार्टमेंटला रिलीज वगैरे झाले. पण ऍक्च्युअली खर्च मात्र अध्यक्ष महोदय धक्कादायक आकडा आहे. आणि याचा अध्यक्ष महोदय, हे प्रकरण फार गंभीर आहे. कायदा व सुव्यवस्था राहूच नये अशी मानसिकता ज्या सरकारची असते, तो कायदा व सुव्यवस्थेची व्यवस्था सुधारण्यासाठी फारसा निधी देत नाही. आणि म्हणून माझी सरकारला विनंती आहे की त्यांनी या कायदा व सुव्यवस्थेच्या व्यवस्थेकडे गांभीर्यानं बघितलं पाहिजे. अध्यक्ष महोदय, नेहमी आम्ही मागणी करतो की आम्हाला अध्यक्ष महोदय कोल्हापूरला खंडपीठ द्यावं म्हणून. खंडपीठ द्यावं म्हणजे मुंबई हायकोर्टामध्ये अध्यक्ष महोदय इतक्या लाख केसेस जर पेंडिंग असतील तर अध्यक्ष महोदय, या निमित्ताने हे महाराष्ट्रातलं जे मुंबईचं हायकोर्ट आहे, मुंबई हायकोर्टात केसेस फार पेंडिंग आहेत. 18 लाख केसेस मुंबई हायकोर्टात पेंडिंग आहेत. त्या 18 लाख केसेस पैकी अध्यक्ष महोदय माझी विनंती आहे, जर कोल्हापूरला सर्किट बेंच किंवा खंडपीठ जर काढलं तर या 18 लाख केसेस मधले 8 लाख केसेस डायव्हर्ट होऊ शकतात. आणि म्हणून पुन्हा एकदा सरकारने कायदा व सुव्यवस्था जर वाढवायची असेल तर कोल्हापूरचा सर्किट बेंच, कोल्हापूरचं खंडपीठ याला लवकरात लवकर मंजुरी आणण्याचं काम सरकारने करावं, एवढी माझी विनंती आहे. अध्यक्ष महोदय, मी सार्वजनिक बांधकाम विभागाकडे या ठिकाणी वळतो. आता अध्यक्ष महोदय, आपणही विरोधी पक्षात काम केलेलं आहे. तुम्ही ज्यावेळी गाऱ्हाणं मांडता त्यावेळी त्या खात्याचे मंत्री बसले पाहिजेत की नाही. आता एकटे सावे साहेब सामाजिक न्यायाचे आहेत म्हणून मी ओबीसीचे म्हणून मी ओबीसींची व्यथा मांडली. बाकी बांधकाम खात्याचे मंत्री नाही आहेत. कुठे आहेत? राज्यमंत्री आहेत. बांधकाम आपल्याकडे आहे. यंत्रांचं लक्षात राहत नाही आजकाल. नाही, ते अशा ठिकाणी जाऊन बसलेले आहेत की ती मंत्र्यांची जी रेषा आहे त्याच्या पलीकडे जाऊन बसलेले आहेत. पण हरकत नाही, ते आहेत.
नगर विकास विभागावर बोलायचं आले बांधकाम मंत्री, माझा आवाज ऐकून लगेच आले. मी त्यांचं स्वागत करतो. तुमचं त्यांचा आणि अध्यक्ष महोदय, नगर विकास विभागाचे मंत्री कुठे आहेत? एवढे मंत्री आहेत ना. सामाजिक न्याय विभागाचे मंत्री आहेत बसलेले, बिचारे इतके सिन्सिअर मंत्री महाराष्ट्रात दुसरा कुठला सापडणार नाही. अध्यक्ष महोदय, सार्वजनिक बांधकाम विभागाच्या मार्फत आणि तुमचा हे MSRDC आहे, हजारो कोटीची टेंडर काढली जातात. मी मागच्या वेळी विधानसभेत म्हटलं, टेंडर काढायचं एस्टिमेट तुम्हीच करता. एस्टिमेट केल्यानंतर टेंडर कितीला जावं? 38%, 37% हाय ने. म्हणजे अध्यक्ष महोदय, तुम्ही बसा, तुम्हाला कुठे साहेब हे ज्ञान महत्वाचं आहे. 35 ते 45% एवढ्या जास्त दराने निविदा गेल्या. मागच्या वेळी मी बोललो, आता मागच्या सरकारने पुणे रिंग रोड, विरार अलिबाग मल्टीमोड कॉरिडॉर, जालना नांदेड एक्सप्रेसवे, नागपूर चंद्रपूर एक्सप्रेस, भंडारा गोंदिया एक्सप्रेसवे, नागपूर गोंदिया एक्सप्रेसवे, अशा 6 एक्सप्रेसवेची घोषणा केली. आणि अध्यक्ष महोदय, भूमी अधिग्रहण आणि केंद्र शासनाच्या इतर परवानग्या न घेता त्याची टेंडर निघाली. अध्यक्ष महोदय, ग्रामपंचायतीचाही ठराव लागतो ग्रामसभेचा आपल्याला, त्याची कुठल्याही गावाला विचारलंच नाही तुमच्या गावातनं रस्ता नेऊ का नको नेऊ. अध्यक्ष महोदय, आणि ठराविकच 4 कंपन्यांनी वेगवेगळे टेंडर भरले. अध्यक्ष महोदय, आता वाटप करताना मेगा इंजिनिअरिंगला L1 असेल तर नवयुगाला L2 दिलं जातो. सर्व प्रकारची टेंडर ही ठराविक लोकच भरतात. जालना नांदेड एक्सप्रेसवे मधील कामावर जानेवारी 2025 पर्यंत 3 जिल्ह्यातून हा रस्ता जातो. 1757 हेक्टर जमीन संपादित करणं आवश्यक आहे. सरकारी आकड्यानुसार 1292 हेक्टर जमीन अजून संपादित झालेली आहे, म्हणजे 73.6%. पण मावेजा किती वाटप झाला तर 862 हेक्टर, म्हणजे 52%. अध्यक्ष महोदय, सार्वजनिक बांधकाम विभागाने 14 ऑक्टोबर 24 रोजी एक शासन निर्णय केला. जालना ते नांदेड या मार्गासाठी निविदा स्वीकृत देण्यासाठी 70% भूसंपादन असावं असं नमूद केलंय त्यात. पण अध्यक्ष महोदय, 52% मावेजा वाटप झाला. मावेजा दिल्याशिवाय ते पूर्ण धरत नाहीत. 52%वरच यांनी कामाला सुरुवात केली. निविदांना स्वीकृती देण्यात आली. एवढी काय घाई झालेली होती? लोकसभेच्या निवडणुकीच्या आधी हा उद्योग जो झाला, एवढी काय घाई झालेली होती की जमीन अक्वायर करायच्या आधीच आपण अध्यक्ष महोदय 52% जमिनीचा मोबदला दिलेला असताना आपण कार्यारंभ सुरू केला. अध्यक्ष महोदय, एक्सप्रेसवे आहे मला मान्य आहे, पण त्याचे पैसे खर्च करताना सगळे बाकीच्या गोष्टी असतात. अध्यक्ष महोदय, दुसरा एक महत्वाचा यांचं वैशिष्ट्य असं आहे की या सगळ्या कंपन्यांनी सगळ्या म्हणजे काही कंपन्यांनी शासनाची रॉयल्टी बुडवून मोठ्या प्रमाणात गौण खनिजाचं उत्खनन केलेलं आहे. माझ्याकडे पुरावे आहेत. या शासनाच्या महसूल बुडवणाऱ्या कंपन्यांच्यावर कारवाई केली जावी. अध्यक्ष महोदय, मी एक तक्रार झालेली होती सातारा जिल्ह्यात. कलेक्टरने तपासायला व्यवस्था केली, तपासणी झाली, तहसीलदाराने दंड केला होता 105 कोटी रुपये. दुसऱ्या तहसीलदार त्याच्यावरच्या याने तो रद्द केला म्हणून तक्रार झाली. सातारा जिल्हाधिकाऱ्यांनी तपासलं, त्यांनी मला सांगितलं दूरध्वनीवर की बरोबर आहे तुमचं, त्याच्यावर आम्ही योग्य ती कारवाई करू. त्यानंतर सातारा जिल्ह्याचे अधिकारी बदलले, दुसरे आले. आता त्या प्लॉटच्या ऐवजी दुसऱ्या प्लॉटवर आम्ही उत्खनन केलेलं होतं, त्यात आम्ही केलंच नाही असं आता रेकॉर्ड केलेलं आहे. म्हणून त्याचा कुठलाही दंड लावायचा प्रश्न नाही. म्हणजे एवढा फ्रॉडपणा यापूर्वी महाराष्ट्राने कधी अनुभवलेला नाही. का पुरावे आहेत मी तुम्हाला सांगतो. आणि साताऱ्यात जी व्यवस्था झालेली अध्यक्ष महोदय, जे उत्खनन केलं ते प्लॉट तिथं आहेत, मग ते उत्खनन कुणी केलं हे बघायची देखील काळजी हे महसूल विभागाची व्यवस्था करत नाही. आणि म्हणून अध्यक्ष महोदय, मी उदाहरण देतो अध्यक्ष महोदय की किती आपण या ठिकाणी कर्ज उभा राहून हे रस्ते करतोय,
पण अध्यक्ष महोदय, किती कॉन्ट्रॅक्टरांचं उखळ पांढरं करायचं? मी एक उदाहरण देतो. नॅशनल ऑथॉरिटी ऑफ इंडियाने छत्रपती संभाजीनगरमध्ये सावताडा ते शिवपूर नॅशनल हायवे क्रमांक 561 मधील रस्त्याचे चौपदरीकरणाचे काम EPC टेंडर नुकतेच काढले होते. टेंडर कॉस्ट 244 कोटी होती. BRN इन्फ्रास्ट्रक्चरला ते फक्त 138 कोटीने म्हणजे 43% बिलोने केंद्र सरकारचं काम देण्यात आलं. तसंच वाटूर ते जिंतूर रोड नॅशनल हायवे 752 क्रमांक 181चं टेंडर 115 कोटीला म्हणजे 36% कमी दराने केलं. माझ्याकडे पेठ नाका टू सांगली रस्ता आहे, 46% बिलो रेटने केलं आणि आज तो रस्ता दुसऱ्या कुठल्याही रस्त्यापेक्षा उत्तम झालेला आहे. आणि त्यामुळे अध्यक्ष महोदय, आपण पेठ सांगत या ठिकाणी मी हे यासाठी सांगतोय की MSRD कॉन्ट्रॅक्ट जर 35 आणि 40% टेंडर एस्टिमेट कोण केलं? यांनीच केलं, आम्ही नाही केलेलं. त्यांनी एस्टिमेट केलं, टेंडर काढलं आणि टेंडरच्या वर 37% आहे, 35% आहे. आणि नितीन गडकरी बिचारे तिथं 43% मायनस ते टेंडर देऊन बसलेत, मोकळे झाले. त्यांनाही दुःख वाटत एखाद्या वेळी हे बघून, हे कारभार बघून. 30% मायनस, 35% मायनस. आणि दुसऱ्या बाजूने 30 आणि 35% 70% फरक साहेब एखाद्या आणि कम्पेअर केलेत मी. माझ्याकडे दोघांचे कंपॅरिझन आहे, काही फारसा फरक नाही कुठल्याही स्पेसिफिकेशन मध्ये. आणि म्हणून अध्यक्ष महोदय, रस्ते काढायचा आग्रह का आहे? रस्ते झाले पाहिजेत. लोकांनी किती आंदोलन केलं तर काय त्याचं मूळ ह्याच्यात आहे का, याचा विचार करणं अध्यक्ष महोदय आवश्यक आहे. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी जालना नांदेड एक्सप्रेसवे मधील पॅकेज 1चं 1949 कोटीचं काम ॲपको इन्फ्रास्ट्रक्चरला 2649 कोटीने दिलं, म्हणजे 35.87% जास्त केलं. पॅकेज 2चं काम 1870 ॲपको याच कंपनीला 2522 रुपयाने, 2522 कोटीने म्हणजे 34.86% जास्त. अध्यक्ष महोदय, नॅशनल हायवे जे काम करतं आणि महाराष्ट्रात काम जे केलं जातं, अध्यक्ष महोदय 90 ते 95% स्पेसिफिकेशन सेम आहेत. आणि अध्यक्ष महोदय, हे धक्कादायक आहे, हे अध्यक्ष महोदय या ठिकाणी सांगणं गरजेचं आहे. आज अध्यक्ष महोदय, एक रस्ते विकास महामंडळात एक चीफ फायनान्स ऑफिसर आहेत मच्छा नावाचे. तुम्ही तुमचं ते खातं नसलं तरी तुम्ही चौकशी करा. हा मच्छा तिथं किती वर्ष बसलेला आहे, रिटायर होऊन तिथेच आहे. मच्छा चीफ फायनान्स ऑफिसर आहे. हा, एक कनिष्ठ अधिकारी, त्याचं ते डेझिग्नेशनही नाही आहे. तो खालच्या दर्जात, खालच्या पदावरचा अधिकारी आहे. त्याला अतिरिक्त कार्यभार देऊन कारभार हाकला जातोय अनेक वर्ष. आणि कनिष्ठ अधिकारी असताना अध्यक्ष महोदय, त्याला एवढी कामाची जबाबदारी देणं हे त्याच्यावरही अन्यायकारक आहे. तर त्याचं जरा काहीतरी विचार सरकारने केला तर जरा बरं होईल. आणि तुम्ही PWDचे मंत्री असल्यामुळं तुमच्या खात्यात जे जे होतं ते उपांग आहे, ते जे आहे ना ते उपांग आहे, तुमच्या अंडरच आहे. त्यामुळे तुम्ही ठामपणाने याच्यावर निर्णय घ्याल अशी अपेक्षा आहे. आमच्याकडे अध्यक्ष महोदय, विटा शहरातून जाणारा गुहागर विजापूर हा राष्ट्रीय महामार्ग पूर्ण होऊन वाहतूक सुरू झालेली आहे. पण विटा खानापूर या शहराला वळण रस्ते बनवलेले नाहीत आणि त्यासाठी मंत्री महोदयांनी, कारण बऱ्याच वाहतूक कोंडीला लोकांना पुढे जावं लागतंय, त्यासाठी आपण लक्ष घालावं. नगर विकास खात्याचे मंत्री येतील म्हणून हा कागद मी मागे ठेवला होता, पण ते काय येण्याचा पत्ता दिसत नाही. म्हणून मी माझं मत या ठिकाणी व्यक्त करतो. अध्यक्ष महोदय, सांगली मिरज महानगरपालिका, सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका या ठिकाणी अध्यक्ष महोदय 2011ला भुयारी गटाराचं काम मंजूर झालं. त्याचा कार्यारंभ आदेश 2013ला त्यावेळी दिला. कामाची मुदत फक्त 2 वर्ष होती. आज 12 वर्ष झाली तरी काम पूर्ण नाही झाले. आणि 82% काम सांगलीमधलं पूर्ण झालंय, तर मिरज भागातील 70% काम पूर्ण झालेलं आहे. नाईक साहेब, माझ्या भाषणाकडे तुम्ही लक्षात घ्या, म्हणजे तुमच्या मनावर परिणाम होईल हे सगळं ऐकल्यावर. नव्या मुंबईत हे सगळं तुम्ही कराल म्हणून तुम्ही ऐकत नाही मला माहिती आहे, पण तरी ऐका.
त्यामुळं सांगलीत 82% काम झाले, मिरजमध्ये 70% काम पूर्ण झाले. काम विहित मुदतीत पूर्ण न केल्याने महापालिकेने महासभा 17 साली ठराव केला. एक सांगली भागातील कंत्राटदाराला दिवसाला 25,000 दंड केला. दुसऱ्या पण दंड केला तरीही अंमलबजावणी दंडाची केली नाही. तर अध्यक्ष महोदय, सदरचा ठराव विखंडित न करता आयुक्तांनी 21 पासून रनिंग प्रमाणे, फक्त रनिंग प्रमाणे काहीतरी 1.5 कोटी वसूल केले. मिरज भागात महासभेने 15,000चा दंड केला, त्याचीही वसुली झालेली नाही. अध्यक्ष महोदय, आज देखील काम अपूर्ण राहिले आणि सदर योजना पूर्ण करण्यासाठी अजून 24 कोटीची आवश्यकता आहे. सांगली, मिरज, कुपवाड हे प्रमुख आमच्या जिल्ह्याचं प्रमुख शहर आहे आणि त्यातल्या भुयारी गटाराकडे एवढं दुर्लक्ष सरकारने करणे योग्य नाही. म्हणून माझी मागणी आहे की 24, शेवटचे 3च मुद्दे राहिले, थोडक्यात करतो. 24 कोटी रुपयाची आवश्यकता आहे. तर माननीय शिरसाट साहेब, आपण नगरविकास मंत्री महोदयांना आज आमचा निरोप द्या आणि हे 24 कोटी रुपये लवकरात लवकर द्यावेत ही विनंती. अध्यक्ष महोदय, आमच्या इस्लामपूरला देखील नगर विकास विभागाने 17 साली भुयारी गटर योजनेसाठी 69 कोटी 42 लाख मंजूर केले. अनेक कारण देऊन मक्तेदारांनी 23 साली ते काम बंद केलं. सिवेज ट्रीटमेंट प्लांट पूर्ण न केल्यामुळे सर्वोच्च न्यायालयात प्रकरण आहे. मला वाटतं नगरपालिकेला काही दंडही चालू आहे. त्यामुळे जुनी योजना बंद करून सुधारित नवी योजना नगरपालिकेने प्रस्तावित केली आहे. पण डीपीआर तयार करून तांत्रिक मंजुरी, प्रशासकीय मंजुरीसाठी बराच वेळ जाणार आहे. अध्यक्ष महोदय, इस्लामपूर शहरामध्ये भुयारी गटार योजना पूर्ण करण्यासाठी व सध्या अस्तित्वातील शहर पूर्ण समाविष्ट करण्यासाठी भविष्यातील शहराचा विस्तार तसेच शहराचा भौगोलिक उतार विचारात घेता सिवर पाईपलाईन ही नॅशनल हायवेच्या NH 166H लगत घेणे आवश्यक आहे, जेणेकरून सांडपाणी शहराच्या उतारानुसार प्रवाहित होईल असे अभिप्राय PMCनी दिलेले आहेत. नॅशनल हायवेला समांतर भुयारी योजनेची पाईपलाईन टाकण्याशिवाय अन्य पर्याय नाही आणि सद्यस्थितीत पेठ सांगली नॅशनल हायवेचं काम प्रगतीपथावर आहे. कॉन्क्रीटचं काम चालू आहे. हे काम चालू असतानाच इस्लामपूर नगर परिषद हद्दीत नॅशनल हायवेला समांतर भुयारी योजनेचे पाईपलाईनचे काम करणे आवश्यक आहे. सदरचे हायवेचे काम पूर्ण झाल्यानंतर नगर परिषदेस हायवेला समांतर भुयारी योजनेचे पाईपलाईन करण्यासाठी जागाच राहणार नाही. यापूर्वी पूर्ण झालेले इतर नेटवर्किंगचे काम वाया जाईल आणि आर्थिक नुकसान होईल. म्हणून मी माननीय एकनाथ शिंदे साहेबांना यापूर्वी 2दा पत्र दिलेली आहेत की इस्लामपूर नगरपालिकेला 6-7 कोटी रुपयाची तातडीनं गरज आहे. हे काम करण्यासाठी ते निधी त्यांनी द्यावा अशी त्यांना माझी विनंती आहे. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी महाराष्ट्र शासनाने तृतीयपंथी कल्याणकारी मंडळाची स्थापना 2020 साली केली. 23-24ला 20 कोटीची तरतूद केलेली, पण स्थानिक पातळीवर अंमलबजावणी झाली नाही. अध्यक्ष महोदय, पोलीस भरतीतही त्या सर्वांनी सहभाग घेतलेला, पण पोलीस भरतीतही त्यांना काम मिळालं नाही. खाजगी रोजगार त्यांना मिळत नाही. त्यामुळे काहीतरी धोरण त्यासाठी घ्यावं अशी माझी विनंती आहे. मग आरोग्य, गृहनिर्माण, कल्याणकारी योजनेच्या अंमलबजावणीत देखील त्यांनी त्याची अंमलबजावणी करावी एवढी विनंती या निमित्तानं करतो. शेवटचा मुद्दा, 60 वर्ष पूर्ण झालेल्या वृद्धावस्थेत व्यक्तींची शारीरिक कमजोरी होऊन श्रमशक्ती कमी होते आणि म्हणून काही ठिकाणी मुलं, आई वडील देखील देखभाल करत नाहीत आणि त्यामुळे वयोवृद्ध लोकांसाठी सरकारने कायदा केला पण त्याचा काही उपयोग होत नाही. आणि म्हणून ज्या पुरुष व महिला व्यक्तींना वयाची 60 वर्ष पूर्ण झाले आहेत अशा नागरिकांना देखील वृद्धावस्था मुलं सांभाळतात की नाही खातर जमा करा आणि पेन्शन म्हणून काही रक्कम सबस्टॅन्शियल देण्याचं काम करावं अशी विनंती करतो. आधी शेवटचा शेवटचा हा फार किरकोळ मुद्दा आहे, आपण ऐकला तर बरं होईल. महाराष्ट्रातल्या ठेकेदारांची देयकं न मिळाल्याबाबत व त्यामुळे होणाऱ्या अडचणीबाबत एक निवेदन माझ्याकडे आलेलं आहे. त्यामुळं महाराष्ट्र स्टेट हॉट मिक्स रोड कॉन्ट्रॅक्टर असोसिएशन वगैरे अशा संस्था आहेत. अध्यक्ष महोदय, कॉन्ट्रॅक्टरांच्या आत्महत्या होण्याची शक्यता आहे. त्यामुळे शिवेंद्र बाबा सन्माननीय मंत्री महोदय यांनी अर्थमंत्र्यांशी भांडून काही झालं तरी महाराष्ट्रातल्या पेंडिंग असणाऱ्या सगळ्या बिलांची पेमेंट करा, नाहीतर सुशिक्षित बेकार तरुणांच्यावर वेगळे वातावरण तयार होईल आणि तुम्ही आता
छत्रपती शिवाजी महाराजांच्या सातारच्या गादीचे वारसदार आहात असं आम्ही समजतो. त्यामुळे छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचाराने हा निर्णय करत असताना नाही संपत आला. शेवटचाच मुद्दा आहे साहेब. माझी विनंती आहे की आपण या ठिकाणी करावं आणि शेवटचा मुद्दा त्यांचा विषय निघाला. अर्थमंत्र्यांची भांडायची सल्ला देऊ नका. नाही मी मागे घेतो, भांडू नका, गोड बोला. मी सन्माननीय ज्येष्ठ सदस्य जयंतराव पाटील, आम्ही समजतो नाही ते वारसदार आहेतच, ही फक्त सुधारणा आहे. उदयनराजे चिडू नयेत माझ्यावर म्हणून मी जास्त बोललो नाही, पण आमच्यासाठी तेच आहेत. बस जाऊ दे, तो भाग नाही. आता त्यांच्या पूर्वजाचं एक काम नाईक साहेब सांगतो. छत्रपती शहाजीराजे छत्रपती शहाजीराजेंचे शिमोग्याहून 1 तासावर होजीगिरी इथं जिल्हा दावणगिरी इथं 23 जानेवारी 1664 साली घोड्यावरून पडून त्यांचा मृत्यू झाला. त्या ठिकाणी अतिशय साधी समाधी आहे. माझी सरकारला विनंती आहे की छत्रपती शहाजीराजे छत्रपती शिवाजी महाराजांचे वडील यांची शिमोग्याच्या जवळ जी होजीगिरी दावणगिरीचा जिल्ह्यातलं जागा आहे त्या ठिकाणी सरकारने बाकीचं काही करा, पण ही छत्रपती शहाजीराजांची जी शौरत्व होतं शहाजीराजांचं ते सांगून मी वेळ देणार नाहीत वेळ म्हणून मी जास्त बोलत नाही. पण या समाधीसाठी देखील आपण बांधकाम मंत्री म्हणून लक्ष घाला आणि हा एक अतिशय चांगली समाधी त्या ठिकाणी बांधा. धन्यवाद. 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 अध्यक्ष महोदय, अर्थसंकल्प 2025-26च्या अर्थसंकल्पातील अनुदानाच्या मागण्या सर्व वक्त्यांना माझी विनंती आहे की या ठिकाणी आणि मागण्या मांडल्या तर सर्व नवीन सदस्यांना सुद्धा संधी मिळेल. आपण जर आपल्या भाषणामध्ये बाकी मागण्याच करतो, मागण्या जेवढे मागण्या मांडायचे तेवढे अध्यक्ष महोदय मागण्या करतो, मागण्या सर्वांना संधी मिळेल. अध्यक्ष महोदय, मार्च महिना सुरू आहे. अध्यक्ष महोदय, या अजून पहिला राऊंड झालाय, आता दुसरा राऊंड. मुंबई शहरामध्ये या विधानसभेमध्ये अर्थसंकल्पीय अधिवेशन होतंय आणि आज परिस्थिती या मुंबई शहरामध्ये या सभागृहातले सगळेच आमदार आहेत मुंबई शहरातले याला दुजोरा देतील की आज मुंबई महानगरपालिकेचा पाण्याचा प्रश्न हा अत्यंत दयनीय आहे. अध्यक्ष महोदय, काल परवाकडे होळीचा सण झाला, त्यानंतर रंगपंचमी झाली. प्रत्येक भागामध्ये पाण्याचा तुटवडा आहे आणि अनेक लोकांनी रंगपंचमी खेळले नाहीत आणि जे खेळले त्यांचा रंग काढण्यासाठी अंघोळीला पाणी नव्हतं, त्यांना दुसऱ्या दिवसाची वाट बघायला लागली. ही मुंबई शहराची परिस्थिती आहे. अध्यक्ष महोदय, मी टीका करत नाही, पण वस्तुस्थिती सांगतोय. अध्यक्ष महोदय, या मुंबई शहरामध्ये 4000 MLD पाणी आपण अप्पर वैतरणा, मध्य वैतरणा या सगळ्या धरणातून आणतो. उपनगरामध्ये आपण जवळजवळ ईस्टर्न सबअपला बघितलं तर 11,000 MLD पाणी देतो. शहरामध्ये 12,000 MLD पाणी देतो, 1200 MLD, आणि वेस्टर्न सबअपमध्ये 1700 MLD वर जवळजवळ 4000 MLD पाणी आपण वितरण करतो. पण आज परिस्थिती काय अध्यक्ष महोदय? आज पाण्याचा तुटवडा म्हटल्यानंतर माझ्या मतदारसंघामध्ये आप्पापाडा, क्रांतीनगर, दत्तवाडी, आनंदवाडी, तानाईनगर, संतोषनगर, नागरी निवारा, कोकणीपाडा ही नावं घेतोय, पण प्रत्येक मतदारसंघात हा विषय आहे. लोकप्रतिनिधींनी तिकडच्या एई वॉटरवर्क्सला फोन केला तर ते हतबल असतात, प्लॅनिंग डिपार्टमेंटचे एक्झिक्युटिव्ह ते हतबल असतात, मुंबई महानगरपालिकेचे एची ते हतबल असतात, आयुक्तांना फोन केला तर त्या एचीला सांगतात. आणि अध्यक्ष महोदय, पाण्याची परिस्थिती जैसे ते असते. लोकप्रतिनिधींना मात्र आज नगरसेवक नसल्यामुळे, स्थानिक स्वराज्य संस्थांमुळे आमदारांना लोकांच्या शिव्या खाव्या लागतात. ही परिस्थिती आहे अध्यक्ष महोदय, ही वस्तुस्थिती आहे. ही माझ्याबद्दल बोलत नाही, सगळ्याच भागात आहे. आणि अध्यक्ष महोदय, लोकांना सांगणं हे कठीण होतं. आज मुंबई शहरामध्ये आणखी अतिरिक्त आज 38-37 डिग्री टेम्परेचर आहे, उद्या ते 40 पर्यंत जाईल. पाण्याचा पुरवठा जास्त प्रमाणात लागतो. या काळामध्ये 500 MLD पाण्याची गरज आहे. आणि अशा वेळेला मुंबई महानगरपालिकेच्या आयुक्तांनी माझ्याकडे माहिती जी आहे, आपण चौकशी करू शकता अध्यक्ष महोदय, की अप्पर वैतरणातून 68,000 MLD पाणी आणि भातसामधून 1,13,000 MLD पाणी अतिरिक्त त्यांनी मागितलंय.
अध्यक्ष महोदय, पत्र सरकारकडे गेलंय. माझी विनंती आहे या आजच्या मागणीच्या निमित्ताने की तात्काळ आजच्या आज हे पाणी मुंबई महानगरपालिकेला सिंचन विभागाने द्यावं, जेणेकरून मुंबई शहरामध्ये वेगवेगळ्या भागामध्ये जो आज पाण्याचा तुटवडा आहे त्या पाण्याच्या तुटवड्यावरती महानगरपालिका मात करू शकेल आणि नागरिकांना या ठिकाणी व्यवस्थित पाणी आपण देऊ शकेल. आणि ही आजची काळाची गरज आहे. आज आपत्काल जो आहे मुंबई शहरामध्ये पाण्याचा तो दूर करायचा असेल तर सिंचन विभागाने, राज्य सरकारने तात्काळ हा निर्णय घ्यावा अशी माझी आपल्याला विनंती आहे. अध्यक्ष महोदय, या मुंबई शहरामध्ये मुंबई महानगरपालिकेच्या प्रशासनाच्या बद्दल जर बोलायला गेलं तर अध्यक्ष महोदय, मुंबई महानगरपालिकेतील प्रशासकीय मंजुरी व पात्र असताना अद्यापर्यंत 150 सहाय्यक अभियंता व कार्यकारी अभियंता याच्या पदावर पदोन्नती देण्याकरता कार्यवाही झालेली नाही. अध्यक्ष महोदय, खालचा असलेला एक्झिक्युटिव्ह ऑफिसर त्याला येईचा चार्ज दिलाय, जेई आहे त्याला येईचा चार्ज दिलाय, परंतु 150 लोकांना त्या ठिकाणी सगळ्या मुंबई महानगरपालिकेच्या अटी शर्ती मंजूर होऊन देखील त्या ठिकाणी पोस्टिंग दिलेली नाही. ही परिस्थिती आहे. अध्यक्ष महोदय, आज जर आपण बघितली, आपण माहिती का अध्यक्ष महोदय, आज जर आपण बघितलं तर महानगरपालिकेमध्ये 5-5 वर्ष एकाच जागेवरती एक अधिकारी त्या ठिकाणी काम करतोय, 8-10 वर्ष. अध्यक्ष महोदय, माझा कोणावरती आरोप नाहीये. पेरेकर ज्यांनी आता मला नाव सांगितलं, इलेक्ट्रिक चीफ इंजिनियर इलेक्ट्रिकल, 5 वर्ष आहे, त्याला चार्ज दिलाय पण त्याची बदली होऊ शकत नाही. अध्यक्ष महोदय, मी कुठच्याही अधिकाऱ्याबद्दल या सदनामध्ये उभं राहून त्याच्यावरती कधीही भ्रष्टाचाराचे आरोप केले नाहीत, पण जी परिस्थिती आहे आणि अध्यक्ष महोदय आम्ही सांगितल्यानंतर देखील या बदल्या होत नसतील तर बाकीचे अधिकारी ज्यांचं प्रमोशन झालंय त्यांना त्या जागेवर जाता येणार कसं, काम कसं करता येणार, त्यांची मानसिकता जी आहे ती त्याचा आपण कधी विचार करणार. या दृष्टीने मला एवढंच सांगायचं आहे की सद्यस्थितीत महापालिकेत कार्यकारी अभियंता, सर्वगर्ती स्थापत्य अभियंता व विद्युत यांत्रिकी अभियंता असे म्हणून 150हून अधिक जवळपास 40% इतके कार्यकारी अभियंता सर्वगर्ती पदे रिक्त आहेत, ती तात्काळ आपण भरा. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी अजून एक गोष्ट महत्वाची की मुंबई शहरामध्ये आज नगरविकास विभागाची चर्चा आहे. मुंबई महानगरपालिका, नगरविकास विभाग, आरोग्य खातं महानगरपालिकेच्या नगरविकास विभागाच्या अखत्यारीत येतं. अध्यक्ष महोदय, आपण जर बघितलं तर आज महानगरपालिकेची इस्पितळामध्ये तीच परिस्थिती आहे. कॉन्ट्रॅक्टवरती असलेले डॉक्टर नाही आहेत, आयसीयू बंद आहेत, अनेक ठिकाणी तक्रार येत आहेत, पण प्राथमिक आरोग्य जिथे आपण म्हणतो हेल्थ पोस्ट, त्या हेल्थ पोस्टची परिस्थिती काय अध्यक्ष महोदय, डॉक्टर नाही आहेत, गोळ्या नाही आहेत, औषधं नाही आहेत, ही परिस्थिती आहे. अध्यक्ष महोदय, माझ्या मतदारसंघामध्ये मी एक उदाहरण आपल्याला देतो. सुपर स्पेशालिटी आपण त्या ठिकाणी हेल्थ पोस्ट केलं आप्पापाडामध्ये, त्या ठिकाणी सगळी यंत्रणा आपण बसवली, पण कालांतराने कॉन्ट्रॅक्टवर ठेवलेली माणसं आता कमी होऊ लागलेली आहेत आणि तिकडे डॉक्टर नाही आहेत, औषधं नाही आहेत, नागरिकांचे हाल आहेत. आज मी केवळ एक उदाहरण देतोय, पण मुंबई शहरातील अनेक अशी हेल्थ पोस्ट आहेत. आपण गुप्त एअर कंपनीला हे काम द्या आणि माहिती घ्या, आपल्याला कळेल की टीका नाही, सत्य परिस्थिती आहे आणि हेल्थ प्राथमिक आरोग्यावरती देखील मुंबई शहराचा परिणाम होतोय. याच्यावरती देखील तात्काळ याबाबतची आपण कारवाई करा. अध्यक्ष महोदय, सगळ्यात महत्वाचं म्हणजे मुंबई शहरामध्ये आपण या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये बॉटलनेक म्हणजे रस्ते रुंदीकरणाचं काम करतोय. या कामाबद्दल खरोखरच काय सहाय्यक आयुक्त डीएमसी यांचं कौतुक करायला पाहिजे की त्यांनी अनेक जे रस्ते आहेत ते मुंबई शहरातले त्याचं बॉटलनेक केलं, एसपी रोड रुंद झाले. माझ्या मतदारसंघातले असे 2-3 रस्ते आहेत जे रस्ते रुंद करण्यासाठी मी सतत प्रयत्न करतोय. एक जो आहे तो संस्कार कॉलेज पासून जीजी महालकरी मार्ग, एक जो आहे तो आप्पापाड्याच्या लोखंडवाला पासून आपलं हेल्थ पोस्ट सेंटर पर्यंतचा रस्ता, एक जो आहे तो रत्नागिरी पासून लोखंडवाला पर्यंतचा रस्ता. अध्यक्ष महोदय, याच्यामध्ये आपल्याला त्या ठिकाणी असणाऱ्या नागरिकांना पात्रता निश्चित करून त्या ठिकाणी घरं द्यायची आहेत. अध्यक्ष महोदय, ही घरं 2 किलोमीटरच्या परिसरामध्ये द्यावी म्हणून आम्ही मागणी केली. बाजूला एसआरए आहे, एसआरए मध्ये पीटीसी आहेत, त्या पीटीसीला आपण पीएपी मध्ये कन्वर्ट करा. ते राज्य सरकारने मान्य केलं, मी राज्य सरकारचं कौतुक करतो, परंतु त्यांना ती घरं उपलब्ध करून त्या ठिकाणी त्यांचं स्थलांतर करण्याच्या दृष्टीने जी काय धीमगतीने कारवाई सुरू आहे ती अत्यंत गतिमान पद्धतीने व्हायला पाहिजे. पाटकर साहेब, आज परिस्थिती काय माहितीये ना, मुंबई महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी जिकडे रोड जातो त्या रोडमध्ये सरसकट सगळ्यांना नोटीस दिल्या जातात. नोटीस दिल्यानंतर सगळ्यांचे कागदपत्र जमा केली जातात आणि त्यातले 50% लोक 95चे पुरावे असले तरी त्यांना अपात्र केलं जातं आणि अपात्र केल्यानंतर पुन्हा हेरिंगला गेल्यानंतर त्या ठिकाणी पात्र होतात. ही जादुई कशामुळे होते? मला वाटतं
कुठेतरी त्या ठिकाणी लक्ष्मी प्रसन्न होते आणि मग तो पात्र होतो. ही परिस्थिती सगळीकडेच आहे. मी कुठच्या अधिकाऱ्यावरती या ठिकाणी आरोप करत नाही, पण ही वस्तुस्थिती आहे आणि ही मानसिकता बदलायला पाहिजे. त्यामुळे सर्वसामान्य त्या ठिकाणी असणाऱ्या झोपडीतल्या माणसाला न्याय मिळू शकेल. अध्यक्ष महोदय, मी 2-3 मुद्दे मांडतो आणि बसतो, तुम्ही बेल नका मारू. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी अजून एक महत्वाची गोष्ट अशी आहे की आज मुंबई शहरामध्ये नगर विकास विभागावरती आपण चर्चा करतोय. MMRDAचा मेट्रो, मोनो यासारख्या वेगवेगळ्या व्यवस्था या मुंबई शहरामध्ये करतोय, पण भ्रष्टाचाराबद्दल काय आहे? मुंबईतील मेट्रो प्रकल्पासाठी MMRDAच्या अधिकाऱ्यांनी फ्रान्सच्या सिट्रा कंपनीकडे लाच मागितली. अध्यक्ष महोदय, मुंबईतील मेट्रो प्रकल्पातील असेल, मला उत्तरामध्ये माननीय मंत्रिमंडळ सांगावं, माझं अज्ञान असेल, पण अध्यक्ष महोदय चला आपला चर्चा नको. हा, मी पूर्ण करतो, वेळ जाते. नाही मी पूर्ण करतो. मुंबई मेट्रो प्रकल्पातील सल्लागार म्हणून नियुक्त असलेल्या फ्रान्समधील सिट्रा कंपनीने महानगर प्रदेश विकास प्राधिकरणाचे अधिकारी आर्थिक लाभ मागत असल्याचा गंभीर आरोप करून फ्रान्सच्या दूतावासाने दिल्लीतील महाराष्ट्राच्या निवासी आयुक्तांना पत्र पाठवून चौकशीची मागणी केल्याचे धक्कादायक बाब 26/2/2025 रोजी निदर्शनास आली. थेट दूतावासाच्या हस्तक्षेपामुळे या प्रकरणाला गंभीर वळण लागले असून या संदर्भात मुख्यमंत्री तथा नगरविकास मंत्र्यांनी या प्रकरणात भ्रष्टाचाराच्या आरोपाची सखोल चौकशी 15 दिवसात करावी असं म्हटलंय, परंतु अद्यापपर्यंत याबाबत कुठची माहिती आलेली नाही. माननीय मंत्री महोदयांनी या भ्रष्टाचाराच्या बाबतची माहिती या ठिकाणी देणं आवश्यक आहे. अध्यक्ष महोदय, शेवटचा मुद्दा अध्यक्ष महोदय, माझ्या मतदारसंघामध्ये अध्यक्ष महोदय मोठ्या प्रमाणामध्ये आपण रस्त्याचं रुंदीकरण करतोय, मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी आपण नाल्यांचं रुंदीकरण करतोय. जवळजवळ 1000 ते जवळ 2000 इतपत घरं या ठिकाणी आवश्यक आहेत. आणि अध्यक्ष महोदय, या संपूर्ण परिस्थितीमध्ये आज शिवशाही पुनर्वसन प्रकल्पाअंतर्गत ज्या पद्धतीने या ठिकाणी घरं बांधली गेली ती 269 चौरस फुटाची घरं आज त्या ठिकाणी तयार उपलब्ध आहेत. पातकाळकर साहेब ऐका, आप्पापाडा तुमच्या आणि माझ्या मतदारसंघाला लागून 269 चौरस फुटाची घरं शिवशाही प्रकल्पामध्ये उपलब्ध आहेत आणि त्याची आज जाहिरात काढली आहे बिल्डरांसाठी की ज्यांना कोणाला भाड्याने घरं पाहिजे तर द्या. आपल्या मतदारसंघामध्ये एवढे प्रकल्प आज अपूर्ण आहेत ज्यांना PAP देण्यासाठी आपण सातत्याने मागणी करतोय. तर माझं असं स्पष्ट मत आहे की ही जी निविदा या ठिकाणी मागवलेली आहे ती निविदा तात्काळ आपण रद्द करा आणि त्या रस्त्याच्या कामासाठी, नाल्याच्या कामासाठी 2 किलोमीटरच्या आतमध्ये ज्यांना घरं द्यायची आहेत त्या घरांसाठी मुंबई महानगरपालिकेने पैसे घ्यावे शिवशाही प्रकल्पाने आणि ती घरं मुंबई महानगरपालिकेला प्रकल्पग्रस्तांसाठी PAP म्हणून द्या अशी माझी मागणी आहे. अध्यक्ष महोदय, माझे मुद्दे फार कमी आहेत, आपण शांततेने ऐकून घेतलं त्याबद्दल धन्यवाद. परंतु पाण्याच्या विषयावर जे मी गंभीरतेने बोललो त्याबाबत आपण वरून आदेश द्या. जरी आज आपण पुरवणी मागण्यावरती चर्चा करत असलो, आपल्या मतदारसंघात पण हीच परिस्थिती आहे. या मतदारसंघात बसलेल्या सगळ्या मुंबईतल्या आमदारांच्या भागाभागामध्ये काही ठिकाणी हीच परिस्थिती आहे. त्यामुळे या गंभीर विषयावरती शासनाने दखल घेऊन तात्काळ आजच्या आज कारवाई करावी आणि सिंचन विभागाचं 500 MLD पाणी तात्काळ मुंबई महानगरपालिकेला द्यावं आणि मुंबईकरांना या जाचापासून मुक्त करावं अशी मी आपल्याला विनंती करतो. धन्यवाद सुनीलजी. अध्यक्ष महोदय, 2025-26च्या विधी व न्याय विभाग आणि नगर विकास विभागांच्या मागण्यावर बोलण्याकरता मी उभा आहे. सन्माननीय सदस्य सुनील प्रभू यांनी काही मुद्दे मांडले. मला काही राजकारण करण्याची इच्छा नाही, पण मी सुरुवातीला विधी आणि न्याय विभागाच्या संदर्भात बोलतो. राज्याच्या शकटामधला अत्यंत महत्वाचा असा हा विभाग असतो आणि अध्यक्ष महोदय, माझ्या हातामध्ये विधी सेंटर फॉर लीगल पॉलिसी या एका संस्थेचा रिपेइंग ऑब्सोलेट लॉज इन महाराष्ट्र पार्ट 1 प्री इंडिपेंडन्स लॉज 1799 to 1947 असा एक रिपोर्ट सुमारे 5-6 महिन्यापूर्वी या संस्थेने प्रसिद्ध केलाय. ही संस्था देशभरातल्या कायद्यांच्या संदर्भामध्ये अभ्यास करत असते आणि आपल्याला हे माहिती असेल की माननीय नरेंद्र मोदीजी जेव्हापासून देशाचे पंतप्रधान झालेत तेव्हा त्यांनी अनेक गोष्टींना
रोहित पाटील चळवळ म्हणून हातभार लावलेला आहे रोहित आणि पाटील, त्याच्यामध्ये जे असे ऑब्सोलेट लॉज आहेत ते लॉज कायदे हे संपवले पाहिजेत. कारण वर्षानुवर्ष पूर्वी केलेल्या कायद्यांमुळे राज्य शकट गतीने चालण्याकरता त्या ठिकाणी मर्यादा येतात आणि या चर्चेच्या निमित्ताने माझी आपल्या माध्यमातून राज्य सरकारला विनंती आहे की हा जो विधी सेंटर फॉर लीगल पॉलिसीचा अत्यंत महत्वपूर्ण रिपोर्ट आहे, या रिपोर्टचा उपयोग करून राज्याच्या या विभागाने जे कालबाह्य झालेले कायदे आहेत त्या कायद्याच्या बाबतीत निर्णय घेतला पाहिजे. त्याचबरोबर अनेक एक्झिस्टिंग जे कायदे आहेत त्या कायद्यांमध्ये सुधारणा करण्याची आवश्यकता असते आणि ती सुधारणा सुद्धा या अहवालाच्या आधारे जरूर करण्याचं काम सरकारने करावं अशी मागणी या चर्चेच्या निमित्ताने मी या ठिकाणी करतोय. त्याचबरोबर कायदे करणं हे आपल्या सगळ्या विधिमंडळाचं काम असतं, पण आपण नेहमीच अनुभव घेत असतो की कायदे अत्यंत क्लिष्ट भाषेत हे केले जातात आणि त्यामुळे कायदे सुटसुटीत सर्वसामान्य लोकांना सुद्धा समजतील अशा भाषेत करणं आवश्यक आहे. आणि आत्ताच केंद्र सरकारने आयकर विभागाचा जो नवीन कायदा पास केला तो या दिशेने एक मैलाचा दगड या दृष्टीने बघितलं जातं. कारण अत्यंत सोप्या शब्दांमध्ये सोप्या भाषेमध्ये त्या ठिकाणी नवीन आयकर विभागाचा कायदा केंद्र सरकारने पास केलाय आणि त्यामुळे माझी या चर्चेच्या निमित्ताने ही सुद्धा मागणी आहे की आपण जे कायदे पास करतो त्या कायद्याची भाषा शब्दरचना ही सुटसुटीत असावी ही मागणी या निमित्ताने मी करतोय. त्याचबरोबर पॉस्को सारख्या अपराधांच्या बाबतीत न्यायालयांची संख्या आज राज्यामध्ये अत्यंत कमी आहे. अनेक विषयांवरची न्यायालय असतात पण त्या न्यायालयांची संख्या पुरेशी नाहीये आणि त्यामुळे या न्यायालयांची संख्या या अनुदानांच्या मागण्यांमधनं वाढवण्याकरता येत्या वर्षभरामध्ये आपण प्रयत्न केले पाहिजेत अशी मागणी मी या निमित्ताने करतोय. त्याचबरोबर नगर विकास सारख्या अत्यंत महत्वाच्या विभागावर आज आपण चर्चा करतोय. नगर विकास विभागाचं जे त्या ठिकाणी आपल्याकडे डॉक्युमेंट आलेलं आहे त्या डॉक्युमेंटमध्ये म्हटलंय की राज्यातली 45% लोकसंख्या ही नगर विकास विभागाच्या अधिपत्याखाली येते. देशामधलं नागरीकरण होणारं वेगानं होणारं सर्वाधिक कुठलं राज्य असेल तर ते महाराष्ट्राचं राज्य आहे आणि त्यामुळे नगर विकास विभागाच्या बाबतीत खरं तर एक विस्तृत चर्चा या सदनामध्ये केली पाहिजे अशी पहिली मागणी मी या निमित्ताने करतोय. कारण शहरं वेगाने वाढतायत, जास्तीतली जास्ती लोकसंख्या ही शहरांमध्ये राहते आणि अशा वेळेला शहरातलं नियोजन लोकांच्या सुखसुविधा या संदर्भातला एक मूलभूत विचार करण्याची आवश्यकता आहे. आणि नगरपालिका असतील, महानगरपालिका असतील, जिल्हा परिषद असेल किंवा राज्य सरकार असेल, या सगळ्या बाबतीत शेवटी सर्वात महत्वाची गोष्ट कुठली आहे तर त्या संस्थेचे फायनान्सेस, त्यांची अर्थव्यवस्था, त्यांचे आर्थिक व्यवहार हे अत्यंत महत्वाचे असतात. जसं मी आता विधीच्या बाबतीत एका अहवालाचा या ठिकाणी उल्लेख केला. अध्यक्ष महोदय, देशभरामध्ये प्रथमच देशातल्या सर्व ज्या नागरी संस्था आहेत या नागरी संस्थांच्या फायनान्सच्या बाबतीत अध्यक्ष महोदय मला संरक्षण द्या कारण शांतता पाळा. आणि त्यामुळे रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने देशभरातल्या काही निवडक महानगरपालिका नगरपालिकांच्या फायनान्सेसच्या बाबतीत एक अभ्यास केला आणि अभ्यास करून एक अत्यंत महत्वपूर्ण अहवाल आरबीआयने वर्षभरापूर्वी या ठिकाणी प्रकाशित केला. यामध्ये महाराष्ट्रातल्या सुद्धा काही महानगरपालिका नगरपालिका त्यांनी अभ्यासाकरता घेतल्या होत्या आणि हा सगळा आरबीआयचा अहवाल जर का आपण अभ्यासला तर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या फायनान्सेस विषयी अत्यंत दारुण भयावह अवस्था ही देशभरामध्ये. अनेक नगरपालिका अनेक स्थानिक स्वराज्य संस्थांचे अकाउंटिंग हे
डबल अकाउंटिंगच्या स्टँडर्डने ठेवल्याचं काम केलं जात नाही. स्थानिक स्वराज्य संस्था या मोठ्या प्रमाणावर त्यांच्या उत्पन्नाकरता या राज्य सरकारवर किंवा केंद्र सरकारवर अवलंबून आहेत. आरबीआयने देशभरातल्या काही निवडक नगरपालिका महानगरपालिकांचा अभ्यास केला. मी या निमित्ताने राज्याच्या मुख्यमंत्र्यांकडे नगरविकास मंत्र्यांकडे ही मागणी करतो की आपण आपल्या या डॉक्युमेंटमध्ये सगळ्या महानगरपालिका नगरपालिकांची यादी दिली आहे, नगरपंचायतींची यादी दिली आहे. विक्रम बाजपुते जागेवर बसा. आपण आपल्या या सगळ्या नगरपालिकांच्या फायनान्सिंगची काय स्थिती आहे, अकाउंटिंग कशा पद्धतीने ठेवलं जातं, ते स्टँडर्ड त्याचं पाळलं जातं का नाही जातं, याच्याकरता आपल्या राज्यातल्या सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांची एक पाहणी अशा एखाद्या इंडिपेंडंट एजन्सीच्या मार्फत केली पाहिजे. मग या सगळ्या महानगरपालिका नगरपालिकांच्या अकाउंटिंग मध्ये काय सुधारणा आपल्याला कराव्या लागतील हे आपल्या चित्र आपल्या डोळ्यासमोर येईल. त्याचबरोबर त्यांचे फायनान्सेस, मी राज्यपाल अभिभाषणावर बोलताना पैसे किती मिळाले पाहिजेत आणि किती प्रमाणात मिळाले पाहिजेत याच्या संदर्भातल्या शिफारसी हा राज्य वित्त आयोग येणाऱ्या काळामध्ये नगरपालिकांच्या बाबतीतला अहवाल शिफारसी करेल. आणि त्यामुळे नगर विकासाच्या बाबतीत असा सायंटिफिक आणि मूलभूत काही अभ्यास आपण या निमित्ताने केला पाहिजे अशी माझी मागणी आहे. अध्यक्ष महोदय, माननीय मोदीजींनी केंद्रात सत्तेमध्ये आल्यानंतर ज्या अनेक क्रांतिकारी उपाययोजना केल्या त्याच्यामध्ये गतिशक्ती योजना या सरकारमध्ये त्यांनी लागू केली. कारण आपण हे वर्षानुवर्षे पाहत होतो की एकाच राज्य सरकारची एकाच केंद्र सरकारची 2-2, 3-3 डिपार्टमेंट असली तरी डावा हात काय करतोय उजव्या हाताला कळत नाही, उजवा हात काय करतोय डाव्या हाताला कळत नाही. आणि म्हणून माननीय मोदीजींनी टेक्नॉलॉजीचा उपयोग करून गतिशक्ती योजना आणली. आणि जगातले अर्थतज्ञ असं म्हणतात की या गतिशक्ती योजनेमुळे ज्याच्यामुळे केंद्राची राज्याची सर्व डिपार्टमेंट्स ही ऑनलाईन आली आणि एका डिपार्टमेंटला दुसरं डिपार्टमेंट या संदर्भातली काय योजना करतंय त्या योजनेची प्रगती कुठपर्यंत आली आहे हे ऑनलाईन त्या ठिकाणी त्याच्या बसून त्या ठिकाणी कळण्याची सोय उपलब्ध झाली. आणि याच्यामुळे देशाचा ग्रोथ रेट हा 2% वाढेल असं देशातले अर्थतज्ञ म्हणतायत. माझी या चर्चेच्या निमित्ताने मागणी आहे की मुंबई महानगरपालिकेकरता सुद्धा आणि खरं तर राज्यातल्या सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या दृष्टीने सुद्धा अशा प्रकारची गतिशक्तीची एक योजना टेक्नॉलॉजीचा उपयोग करून आणली पाहिजे. आपण एआयचा उपयोग शेती करता करण्याचा घोषणा आपल्या अर्थसंकल्पात केली आहे आणि या एआयचा उपयोग सुद्धा या सगळ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या गतिशक्ती पोर्टल जसं केंद्राने उभं केलं तसं एक गतिशक्ती पोर्टल हे मुंबई महानगरपालिका आणि सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या करता उभं केलं पाहिजे. याच्यामुळे या नगरपालिकांच्या कामकाजाला मोठ्या प्रमाणावर गती येईल, त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणावर पारदर्शकता ही त्या ठिकाणी निर्माण होईल आणि त्यामुळे अशा पोर्टलची मागणी सुद्धा या निमित्ताने करतोय. अध्यक्ष महोदय, मी 2 अहवालांचा उल्लेख केला. आणखीन एक अहवाल इन्स्टिट्यूट ऑफ ट्रान्सपोर्टिंग डेव्हलपमेंट पॉलिसी या एजन्सीने महाराष्ट्राच्या सगळ्या शहरांच्या बाबतीतला नागरी परिवहन याचा एक अहवाल तयार केला आणि आपल्या राज्यामध्ये 44 शहरांमधल्या 30 शहरांमध्ये पब्लिक ट्रान्सपोर्ट नागरी परिवहन हे अस्तित्वात नाही अशा प्रकारचा अहवाल या संस्थेने आपल्या राज्य सरकारला दिलाय. जोपर्यंत पब्लिक ट्रान्सपोर्ट वाढत नाही तोपर्यंत प्रदूषण कमी होणार नाही. पब्लिक ट्रान्सपोर्ट वाढत नाही तोपर्यंत त्या ठिकाणी सर्वसामान्य माणसाला चलनवलन करणं अधिक उपयोगाचं सोयीचं होणार नाही. आणि त्यामुळे प्रधानमंत्र्यांनी ई बसेस हा शहरांकरता योजना आणली आहे. पण 44 मधल्या 30 शहरामध्ये जर का पब्लिक ट्रान्सपोर्टच नसेल तर त्या केंद्रातल्या योजनेचा आपल्याला उपयोग होणार नाही. आणि त्यामुळे नगर विकास खात्यावर बोलत असताना या पब्लिक ट्रान्सपोर्ट आपल्या राज्यातल्या प्रत्येक शहरामध्ये असली पाहिजे आणि त्याच्या दिशेने पावलं उचलली पाहिजेत.
अध्यक्ष महोदय, अजून मी सुरुवातच नाही केली आहे. मी अजून फक्त पॉलिसीवर बोलतोय, अजून मुंबई महानगरपालिकेला यायचं आहे. आणि त्याच्यामुळे अध्यक्ष महोदय, मी या निमित्ताने या विषयाची सुद्धा, या बाबतीतली सुद्धा आव्हाड साहेब, तुम्ही नेहमी बोलू द्या जरा. असं नेहमी खाली बसून बोलू आणि एक नका. तर मान्य करा, मी पॉलिसीवर नेहमी बोलतोय. खाली बसून असं बोलू नका. नाही नाही नाही, बिलकुल नाही. जेवढी वेळ आहे तुमची 17 मिनिटाची वेळ होती, 22 मिनिटं जयंतराव बोलले. आणि त्यामुळे अध्यक्ष महोदय, तरी मी देणार बोला. गतिशक्ती पोर्टलच्या सारखं पोर्टलच्या बरोबर सुनील प्रभूजींनी मगाशी उल्लेख केला की काही बदल्या, काही अधिकारी, आणि या सगळ्या, आणि विशेषतः मुंबई महानगरपालिकेसारख्या एका अवाढव्य मुंबई महानगरपालिकेमध्ये ज्याला डेलिगेशन ऑफ पॉवर आणि डेलिगेशन ऑफ अथॉरिटी म्हणतात, त्या प्रकारची सुसूत्रता आणि डेलिगेशन ऑफ पॉवर आणि अथॉरिटी मुंबई महानगरपालिकेमध्ये, त्या ठिकाणी खरं तर बृहन्मुंबईमध्ये ज्या ज्या महानगरपालिका आहेत, नगरपालिका आहेत, या सगळ्यांमध्ये अधिकारांचं विकेंद्रीकरण हे मोठ्या प्रमाणावर करण्याची आवश्यकता आहे. जोपर्यंत अधिकारांचं विकेंद्रीकरण होणार नाही तोपर्यंत सगळी निर्णय प्रक्रिया जी एकटवलेली आहे ती सहज गतीने आणि अधिक गतीने त्या ठिकाणी अंमलात येऊ शकणार नाही. आणि त्यामुळे या अधिकारांचं विकेंद्रीकरण, गतिशक्ती पोर्टल, नागरी परिवहन, त्यांचे फायनान्सेस, या सगळ्या संदर्भात काही विचार करण्याचं धोरण राज्य सरकारने येणाऱ्या काळामध्ये अवलंबलं पाहिजे. माझे मित्र सन्माननीय सदस्य सुनील प्रभूंनी पीटीसीचा मुद्दा मांडला. हे खरं आहे की राज्य सरकारने 2.5 वर्षामध्ये पीटीसीच्या बाबतीतलं आणि पीएपीच्या बाबतीतलं एक धोरण आखलं. सदनामध्ये मी या बाबतीत वारंवार आवाज उठवला, मी अनेकदा लक्षवेध्या मांडल्या, आणि पीटीसी या पीएपी मध्ये परावर्तित या केल्या पाहिजेत अशा पद्धतीची मी मागणी केली. राज्य सरकारने तसा निर्णय घेतला, पण दुर्दैवाने त्याच्याकरता कायद्यात जो बदल करण्याची आवश्यकता आहे तो बदल अद्याप तो झालेला नाहीये. आणि त्यावेळेला धोरणात्मक निर्णय असा घेतला होता की 50% पीटीसी या पीएपी मध्ये परावर्तित केल्या जातील. माझी या चर्चेच्या निमित्ताने मागणी आहे, हा कायदा तात्काळ करावा आणि पीटीसी पीएपी मध्ये 90% कन्व्हर्ट कराव्यात, तरच प्रकल्प बाधित लोकांना आपापल्या विभागामध्ये त्या ठिकाणी सदनिका मिळतील. पीएपीचा उल्लेख केला गेला. पीएपीचं धोरण, प्रभू साहेब, आपल्या काळात तर आपण असं केलं होतं, इथली लोक तिकडे आणि तिथली लोक इकडे. मला राजकारण करायची इच्छा नाही, पण ते धोरण कोणी बदललं असेल तर ते या राज्य सरकारने बदललं. पण अध्यक्ष महोदय, पीएपीचं धोरण घेतलं. मुंबई महानगरपालिका 12 लाख रुपयाला सदनिका एसआरए कडनं, कारण पीएपी एसआरए कडे निर्माण होतात, त्या विकत घेण्याचं धोरण आखलं. पण दुर्दैवाने त्याची अंमलबजावणी होत नाहीये. माझ्या मतदारसंघात, आपल्या मतदारसंघात, खरं तर सगळ्यांच्याच मतदारसंघात अशी अनेक उदाहरणं असतील की एसआरए डेव्हलप होते, बाजूने डीपी रोड जात असतो, त्या एसआरए मध्ये 50, 60, 70 पीएपी डेव्हलप होतात. आम्ही वॉर्ड ऑफिसरच्या मागे लागतो, ते म्हणतात धोरण आहे पण अजून अंमलबजावणीचे आदेश नाही आहेत. आणि या चर्चेच्या निमित्ताने मी मागणी करतोय, हो हो, एक शेवटचे 2-4 मुद्दे आहेत अध्यक्ष महोदय. आणि त्यामुळे हे धोरण तात्काळ अंमलबजावणीत यावं. महानगरपालिका 12 लाख रुपयाला सदनिका विकत घेणार हा राज्य सरकारचा निर्णय आहे आणि त्यामुळे अनेक रखडलेले प्रकल्प मार्गी लागतील. मुंबई महानगरपालिकेमध्ये डीपी रोड हे मॅक्झिमम एन्क्रोच रोड्स आहेत. सगळे प्रपोज डीपी रोड ताब्यात घ्या. माननीय देवेंद्र फडणवीसांच्या कार्यकुशल कारभारामुळे आज मुंबई शहरामध्ये मेट्रोचं जाळं उभं राहत आहे. येणाऱ्या वर्षभराच्या आत आपली मूळ मेट्रो चालू होईल. पण मेट्रोत उतरल्यानंतर जाण्याकरता फीडर रूट म्हणजे जे डीपी रोड असतील ते डीपी रोड जर का एन्क्रोच असतील तर मेट्रोतनं लवकर आलो पण उतरल्यानंतर मात्र वेळ लागतोय. आणि त्यामुळे डीपी रोड युद्ध पातळीवर डेव्हलप करण्याचं धोरण मुंबई महानगरपालिकेने स्वीकारावं अशा प्रकारची मागणी या 2 मिनिटं अध्यक्ष महोदय, मला 2-3 मुद्दे मांडतो. अध्यक्ष महोदय, आपण
प्रकल्पग्रस्तांना पीएपी देतो. या सदनाने 2011चा प्रधानमंत्री आवास योजनेचा कायदा पास केला, पण मुंबई महानगरपालिका आजही 2011 पर्यंतच्या बाधित लोकांना घरं देत नाही. माझ्याकडे माझ्या मतदारसंघातलं हे कालचं एक या ठिकाणी एनेक्शर 2चं पत्रक महानगरपालिकेने काढलेलं आहे की 2000च्या नंतरचे पण 2011च्या आधीचे पुरावे आहेत, म्हणून या व्यक्तीला अपात्र ठरवण्याचं काम मुंबई महानगरपालिकेने केलंय. माझी मागणी आहे की राज्याने कायदा पास केलाय 2011चा, मुंबई महानगरपालिका ही राज्याच्या वर नाहीये आणि त्यामुळे मुंबई महानगरपालिकेने सुद्धा 2011 प्रमाणे प्रकल्पग्रस्तांना त्या ठिकाणी पात्र केलं पाहिजे आणि त्यांना फ्री ऑफ चार्ज घर मिळालं पाहिजे. ही मागणी मी या निमित्ताने करतोय. पाण्याचा प्रश्न आहे. 2 मिनिटं अध्यक्ष महोदय, शेवटचे 2-3 मिनिटं आहेत. त्यांनी 17 मिनिटं झाली. नाही 17 कुठली मिनिटं आहे अध्यक्ष महोदय? आपण पाण्याचा मुद्दा मांडलात. मला आठवतंय 3 वर्षापूर्वी आपण एक धोरण जाहीर केलं, मागेल त्याला पाणी. म्हणजे 25 वर्ष राज्य करून मागेल त्याला पाणी नव्हतंच. आणि सत्तेवर आल्यानंतर काय केलं? मुंबई शहराला पाणी पुरवठा करणारं महत्वपूर्ण गारगाई धरण तुम्ही रद्द केलात. ते आम्ही करतोय, आम्ही निर्णय घेतला आणि गरज आहेच. आणि त्यामुळे गारगाई धरण हे लवकरात लवकर पूर्णत्वाला द्यावं. त्याचबरोबर लायसन्स प्लंबरच्या थ्रू पाण्याची कनेक्शन मुंबई महानगरपालिका देते, पण त्या लायसन्स प्लंबरच्या फी आणि मुंबई महानगरपालिकेतल्या अधिकाऱ्यांची फी ही एवढी आवाढव्य आहे. डिपॉझिट्स, फी, अंडरहँड फी, आणि त्याच्यामुळे अध्यक्ष महोदय या फी मध्ये सुद्धा कमी केलं पाहिजे. प्रकल्पग्रस्त सदनिका मिळाल्यानंतर मुंबई महानगरपालिका त्यांना त्यांच्या झोपडीतून त्या ठिकाणी जाण्याकरता 29,000 रुपये चार्ज मारते. या सगळ्या गोष्टी माफ केल्या पाहिजेत. ही मागणी या चर्चेच्या निमित्ताने मी करतो आणि माझे शब्द समाप्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद अध्यक्ष महोदय. 2025-26च्या हे बजटच्या अमीन पटेल नंतर विश्वनाथ भोईर पुरानी मांगनी पर मैं अपने मत रखने के लिए आपके सामने आपकी अनुमति रख रहा हूं. अध्यक्ष महोदय, मेरे पहले मुंबई के 2 बड़े नेता सुनील प्रभु और अतुल भाटकलकर ने मुंबई की समस्याओं के बारे में बात की. अध्यक्ष महोदय, मुझको खुशी इस बात की है कि इस चर्चा के अंदर भाग लेते हुए तालिका अध्यक्ष बन के आप यहाँ पर मौजूद हैं. अध्यक्ष महोदय, मुंबई क्योंकि वक्त बहुत कम है और नए लोगों को भी बहुत बोलना है, तो मैं अपने सिर्फ मुद्दे रखता हूँ, भाषण नहीं करता हूँ. अध्यक्ष महोदय, मुंबई और खास करके जो दक्षिण मुंबई है, इसकी समस्या एक बहुत ही अलग है. यहाँ पर बहुत पुरानी बिल्डिंगें हैं, तो क्लस्टर रिडेवलपमेंट करना इस मुंबई क्षेत्र के लिए, आइलैंड सिटी के लिए बहुत जरूरी है. मेरा सबसे पहला सुझाव इस अध्यक्ष महोदय ये है कि मुंबई महानगर पालिका ने और महाराष्ट्र गवर्नमेंट ने क्लस्टर एरिया नोटिफाई करना चाहिए. जैसे कि उस एरिया को डिमार्केशन करना दिए कि यहाँ पर क्लस्टर रिडेवलपमेंट ही होगा. जैसे डोंगरी है, कुमारवाड़ा है, बुलेश्वर है, गोगारीमड़ा है, अनेक ऐसे एरिया है मेरी मतदार संघ में, कुलाबा में, मलबार हिल में, भाईकल्ला में, जिसको एरिया को नोटिफाई कर देने से वहां पे क्लस्टर रिडेवलपमेंट की इसको होना चाहिए. अध्यक्ष महोदय, जब मैं अक्सर ये बात रखता हूं और कई सालों से रखता हूं कि मुंबई का डेवलपमेंट अलग अलग अथॉरिटी करती है. आपने भी इस बात को उठाया है कि बहुत सारी अलग अलग अथॉरिटी है, वो अलग अलग काम करते. एक चीज मेरे सामने यह अध्यक्ष महोदय कि 2 अथॉरिटी ऑरेंज गेट से लेकर के, ऑरेंज गेट जो है वहां से लेके 2 रोड बनाने की बात हो रही है. एक टनल रोड बनेगा, वो MSRTC कर रही है, 4,600 करोड़ का प्रोजेक्ट है, ऑरेंज गेट से लेके चौपाटी तक का. और वहीं से मुंबई महानगर पालिका उसके ऊपर एक एलिवेटेड रोड बना रही है ऑरेंज गेट से. अध्यक्ष महोदय, कोई किसी को मालूम नहीं किसको क्या करना है, अपनी मर्जी से हर एक इंस्टीट्यूशन काम कर रहा है. तो मेरी मांग हर बार ये रहती है कि मुंबई के लिए सिंगल विंडो सिस्टम अथॉरिटी होना चाहिए जो पूरे मुंबई का विकास के लिए काम करेगी. अध्यक्ष महोदय, अब मुझको ऐसा कहने में 2 दिन पहले मैं आयुक्त महोदय को मिला था, तो उन्होंने कहा था कि जो मुंबई महानगर पालिका एलिवेटेड रोड बना रही थी उसके ऊपर मुख्यमंत्री ने स्थगिति दी है, उसको स्टडी चल रहा है. अध्यक्ष महोदय, जैसा कि मैंने बताया क्लस्टर बहुत जरूरी है, तो
तो क्लस्टर रिडेवलपमेंट की हर एक गवर्नमेंट क्लस्टर रिडेवलपमेंट करना चाहती है, उसको गति नहीं मिल रही है, लोग क्लस्टर करने को आ नहीं रहे। क्या वजह है कि क्लस्टर रिडेवलपमेंट में इतनी छूट देने के बाद में भी क्लस्टर रिडेवलपमेंट नहीं होता? अध्यक्ष महोदय, उसका एक मुद्दा ये है कि क्लस्टर जैसे 33(7) में क्लबिंग अलाउड है, 33(9) क्लस्टर में क्लबिंग अलाउड नहीं। अध्यक्ष महोदय, अगर एक क्लबिंग का परमिशन दे देंगे तो बहुत सारे जगहों पे जो है ये क्लस्टर रिडेवलपमेंट को गति मिल जाएगी और इसको देना चाहिए। अध्यक्ष महोदय, इसके अंदर जो 33(7) में है, हमारी तरफ जो है दो तरह की बिल्डिंग है, एक सेस बिल्डिंग है, एक नॉन सेस बिल्डिंग है दक्षिण मुंबई के अंदर। सेस बिल्डिंग को जो रिडेवलपमेंट के लिए 55% अगर सेस हो और 45% नॉन सेस हो तो 33% में उसको अलाउ करते हैं। अध्यक्ष महोदय, कमाल की बात है कि उसमें एक क्लियरिटी ये नहीं है कि नॉन सेस बिल्डिंग को रिया पोर्शन को तो अलाउड होगा मगर उसके ऊपर कोई इंसेंटिव नहीं मिलेगा। अगर अध्यक्ष महोदय अगर उसको इंसेंटिव नहीं देंगे तो उसको रीडेवलप करेगा कौन? तो ये जो चीज है कि नॉन सेस स्ट्रक्चर को 33(7) में रीडेवलप करने के अंदर इंसेंटिव मिलना चाहिए, इसके ऊपर जो है यूडी ने क्लियर कट इसके अंदर जो है क्लैरिटी देनी चाहिए। अध्यक्ष महोदय, अभी अतुल भाटकर जी बता रहे थे, चले गए, सुनील प्रभु भी चले गए, कि एक अलग तरह की फीस और प्रीमियम चार्ज होता है। आज मुंबई के अंदर रीडेवलपमेंट अगर कोई प्रोजेक्ट होता है अध्यक्ष महोदय, मेरे यहाँ हो या आपके मतदार संघ में हो, 30% कॉस्ट जो है वो प्रीमियम का है। मुंबई महानगर पालिका में पिछले साल में 25 फरवरी तक 5,800 करोड़ रुपया प्रीमियम बोल के जमा हुआ है। अध्यक्ष महोदय, अगर 10,000 करोड़ प्रीमियम अगर लिया जाता है अध्यक्ष महोदय, मैं पूरे मुंबई के जितने एमएलए उनके हिसाब से बोलना चाहता हूं कि अगर इस प्रीमियम को कम कर दिया जाए। विक्रम जागेवर बसा तुम्ही। जी सर। नहीं, आप बोलिए। मुंबई के प्रीमियम को, मुंबई महानगर पालिका अगर प्रीमियम को कम करता है तो मैं आपको गारंटी के साथ में बताऊं, जो आज 8,000 का प्रीमियम है ना, 8,000 करोड़ का, वो 16,000 करोड़ का हो जाएगा, क्योंकि रिडेवलपमेंट ज्यादा होगा। जब ज्यादा होगा तो ज्यादा प्रीमियम आएगा, और आज क्योंकि प्रीमियम ज्यादा है, आज अगर हम लोग प्रीमियम को कम करेंगे अध्यक्ष महोदय, तो अफोर्डेबल हाउसिंग मुंबई के अंदर निकलेगा, जिसके अंदर अगर 20,000 रुपया 25,000 रुपया फुट पूछता है और उसके बाद 7,000 रुपया प्रीमियम भरने को आएगा अध्यक्ष महोदय, तो वो पैसा मुंबई करके जेब से जाता है और उससे होता नहीं है, और लोग पुरानी बिल्डिंग में रहते हैं और बिल्डिंग गिर जाती है और लोग मर जाते हैं अध्यक्ष महोदय। अध्यक्ष महोदय, जो रेगुलेशन 15 और रेगुलेशन 17 के अंदर अध्यक्ष महोदय एक बहुत बड़ा प्रॉब्लम है कि अगर हम एम्यूनिटीज बनाकर देते हैं, एम्यूनिटीज बना के देते हैं, तो यूडी उसके अंदर 4 FSI के ऊपर उसको यूज करने के लिए TDR देती है। तो रेगुलेशन 15 और रेगुलेशन 17 के अंदर जो एम्यूनिटीज के हैंडओवर के प्लॉट है उसके अंदर इन साइटू FSI मिलना चाहिए। ये एक मेरा एक निवेदन है गवर्नमेंट के लिए। अध्यक्ष महोदय, यूडी के अंदर बहुत सारे मुद्दे मगर मैं बाद में मीटिंग लाऊंगा, उसको बात सॉल्व करने की कोशिश करूंगा अध्यक्ष महोदय। एक जो है अध्यक्ष महोदय कि 200 स्क्वायर मीटर के छोटे प्लॉट है, 300 मीटर के प्लॉट, उसको जमा करके क्लस्टर बनाते हैं अध्यक्ष महोदय, तो 20,000 मीटर तक तो अलाउड है। 20,000 मीटर के ऊपर अगर आप जाते हो तो आपको एम्यूनिटी देना पड़ता है। तो अध्यक्ष महोदय, ये क्लॉज भी रिलैक्स होना चाहिए, ताकि अगर 20,000 मीटर के ऊपर अलाउड है तो 30,000 मीटर पे क्यों नहीं अध्यक्ष महोदय? तो एम्यूनिटीज के जो प्लॉट है उसको 20,000 के ऊपर एम्यूनिटीज नहीं लेनी चाहिए। आई थिंक मेरी आपसे निवेदन। अध्यक्ष महोदय, एक मुद्दा जो बहुत दिन से सफाई कामगार का है अध्यक्ष महोदय, और मुंबई के अंदर हम बार बार कहते हैं कि कोरोना आया, पुलिस और सफाई कामगार रास्ते पे थे, पुलिस सुरक्षा दे रही थी, सफाई कामगार हमारा कचरा उठा रहे थे। अध्यक्ष महोदय, लाड पागे समिति ने सफाई कामगार को मालकी हक देने की बात की है। अध्यक्ष महोदय, उनके जो घर है, आज आश्रय योजना के अंदर मेरे इलाके में सिद्धार्थनगर हो, वाल पखाड़ी हो, बाबूला टैंक पर हो या PG सोलंकी, वहां पे इनका आश्रय योजना में घर बनता है। मेरी सरकार से मांग है, और इस सदन के अंदर कई मंत्रियों ने आश्वासन दिया है कि लाड पागे समिति को हम इंप्लीमेंट करेंगे और सफाई कामगार को उनके मालकी हक का कर देंगे। अध्यक्ष महोदय, बस खत्म कर रहा हूं, आपने देखा मैंने फाइल बंद कर दिया। ये जो सफाई कामगार का इशू है बहुत जरूरी इशू है, और उनका जो PT केस का इशू है अध्यक्ष महोदय, कई सालों तक चक्कर लगाते रहते हैं। चक्कर मुंबई महानगर पालिका है, पहला वार्ड ऑफिस देखता है, बाद में DMC देखता है, बाद में एडिशनल म्युनिसिपल करता है, बाद में कमिश्नर करता है। उनके PT केस का इश्यू सॉल्व नहीं होते। वन विंडो सिस्टम से PT केस को सॉल्व करना चाहिए और सफाई कामगार को मालकी हक का घर देना चाहिए। आपने मुझको बोलने का मौका दिया, धन्यवाद। धन्यवाद आनंद जी, धन्यवाद।
विश्वनाथ भोईर. आता थोडक्यात सगळ्यांनी मांडा म्हणजे सगळ्यांना संधी मिळेल. धन्यवाद अध्यक्ष थोडक्यात महोदय. केवळ मागण्यावरतीच बोला. 2025-26च्या अर्थसंकल्पातील अनुदानाच्या मागण्यांवर चर्चा करण्यासाठी मी उभा आहे. मुंबई ठाण्यानंतर कल्याण डोंबिवली हे सर्वात विकसित शहर आहे, परंतु महापालिकेत उल्हास नदी आणि काळू नदी अशा दोनच नदींचे पाण्याचे स्तोत्र आहेत. उल्हास नदीवरनं 320 दशलक्ष लिटर आणि काळू नदीतून 4 दशलक्ष लिटर एवढंच पाणी सध्या कल्याण डोंबिवली महापालिकेला पुरवलं जातं. आत्ताच्या लोकसंख्येच्या मानाने जवळजवळ 46 दशलक्ष लिटर पाणी हे वाढीव पाणी लागतं आणि अजून तर मे महिना यायचा आहे. एप्रिल मे महिन्यामध्ये ही पाण्याची पातळी एकदम खाली जाते आणि कल्याण डोंबिवली शहरामध्ये पूर्णपणे पाणी टंचाई होते. कल्याण डोंबिवली महापालिका क्षेत्रामध्ये 4 आमदार येतात साहेब. माननीय राजेश मोरे, सुलभाताई गायकवाड आणि आपले माजी मंत्री रवींद्र चव्हाण आणि मी स्वतः. आमचा आत्तापासूनच प्रत्येक दिवशी जवळजवळ 1-2 शिष्टमंडळ तरी हे पाण्यासाठी येत असतात. म्हणजे शासनाकडं महापालिकेकडं पाण्याचा पाठपुरावा करण्यापेक्षा जे नागरिक आहेत ते दररोज सकाळी येऊन आमच्या घरी बसतात आणि अशा पद्धतीने जो त्रास आम्हाला सहन करावा लागतो. आम्ही अनेक वेळा ह्यासाठी मागणी केली. प्रत्येक वेळेला कालू नदीचं धरण, कुशिवली धरण याचं गाजर दिलं जातं आम्हाला. कालू नदीचं धरण हे विस्थापितांच्या प्रश्नामुळे होऊ शकत नाही. कुशिवली धरणाचं काम हे पूर्णपणे स्लो चाललेलं आहे. अशा परिस्थितीत कल्याण डोंबिवली महापालिकेमध्ये जे वाढती शहरीकरण आहे, मोठमोठे प्रोजेक्ट आहेत. 5 रजिस्ट्रेशन ऑफिसला दररोजचे कमीत कमी 400-500 रजिस्ट्रेशन होतात. म्हणजे दररोज जर एवढे रजिस्ट्रेशन होत असतील तर किती लोक ह्या भागामध्ये राहायला येतात याचा विचार करायला पाहिजे. आणि ही वाढीव पाण्याची जी मागणी आहे ती पूर्ण होत नाही. मागे 27 जानेवारी 2025ला मुख्यमंत्र्यांच्या दालनामध्ये बैठक झाली होती. उपमुख्यमंत्री साहेब होते, मला वाटतं गणेश नाईक साहेब होते, सर्व लोक होते आणि MMRD क्षेत्रामधील जेवढे पाण्याचे स्तोत्र किंवा जेवढे धरण आहेत त्याचा आढावा बैठक ती झाली. त्या बैठकीमध्ये सुद्धा कल्याण डोंबिवली महापालिकेला वाढीव पाणी देण्यात येईल उन्हाळा लागण्याच्या आधी असं आश्वासन दिलं गेलं होतं. परंतु आता पाणी टंचाईला सुरुवात झाल्यामुळे ते काही अजून होऊ शकलेलं नाही. 2023मध्ये जिल्हाधिकारी साहेबांकडे सुद्धा बैठक झाली होती. त्या बैठकीमध्ये सुद्धा हा विषय निघाला होता. तिथे पण फक्त आश्वासनं दिली गेलेली आहेत. परंतु कल्याण डोंबिवलीच्या जनतेचा जो आक्रोश आहे त्याला आम्हाला सामोरं जावं लागतं आमदार लोकांना. कारण तिथे सध्या नगरसेवक नाहीत, फक्त आम्ही 4 लोक आमदार आहेत आणि सकाळपासून संध्याकाळपर्यंत पाणी प्रश्न या प्रश्नावरच तिथं आपण बोललो जातो. सन 2050 पर्यंत ही लोकसंख्या जवळजवळ 70 लाखाची कल्याण डोंबिवलीची होण्याची शक्यता आहे आणि 1200 दशलक्ष लिटरच्या आसपास पाणी लागणार आहे. तर एवढं पाणी आम्ही आणणार कुठून? जलसंपदा मंत्र्यांकडे 16/11/2005 आणि 13/8/2009 रोजी जी बैठक झाली होती त्या बैठकीतून मोरबे धरणाचं पाणी हे 140 दशलक्ष लिटर पाणी कल्याण डोंबिवलीला वर्ग करावं. परंतु मागच्या बैठकीत माननीय गणेश नाईक साहेबांनी असं सांगितलं की आता सध्या नवी मुंबईलाच पाणी कमी पडतं तर आम्ही दुसऱ्या कुठल्या महापालिकेला पाणी देऊ शकत नाही. माझी शासनाला विनंती आहे की आपल्या अर्थसंकल्पात या दोन्ही धरणांच्या बाबतीत विचार करावा आणि त्याच्यासाठी तरतूद करावी. एकच मुद्दा साहेब, नगरविकासचा मुद्दा आहे. 2013मध्ये ज्यावेळेस आदर्श घोटाळा उघडकीस आला तेव्हा नागरी जमीन धारणा कायदा म्हणजे ULC अंतर्गत ज्या 10% सदनिका असतात त्या वितरित करणं बंद केलेलं आहे. कल्याण डोंबिवलीमध्ये आताच्या घडीला जवळजवळ 1000 सदनिका अशा पडून राहिलेल्या आहेत ज्यांचे दरवाजे गायब, खिडक्या गायब, म्हणजे खालच्या लाद्या सुद्धा उकडून नेलेल्या आहेत. परंतु ते सदनिका त्याचा काही उपयोग होत नाही, त्या वितरित केलेल्या जात नाही. तसेच अनेक विकासकांनी त्या भाड्याने देण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर ह्याच्यावरती लवकर निर्णय होऊन
ह्या ULCच्या ज्या सदनिका आहेत त्याच्याबद्दल योग्य निर्णय घ्यावा. धन्यवाद. धन्यवाद विश्वनाथजी. जितेंद्र आव्हाड. अध्यक्ष महोदय, नगर विकास खात्यावर बोलत असताना लुटालूट हा एकच शब्द योग्य रीतीने वापरला जाऊ शकतो. अध्यक्ष महोदय, ठाणे महानगरपालिकेची आत्ताच माझ्या हातात एक हे आली, काय ते जाहिरात आली. ठाणे महानगरपालिके क्षेत्रातील धोबी अळी, चरई, दगडीशाळा परिसर, खारकरळी, महागरी, गवळीपाडा, खानचाळ, कडवा गल्ली. अध्यक्ष महोदय, मी तुम्हाला पाठवतो आणि तुम्हाला घेऊन जातो. हे सगळे रस्ते कॉन्क्रीटचे अजूनही आहेत. हे सगळे रस्ते कॉन्क्रीटचे झालेत. मग परत फेरनिविदा कशाला मागवली? आता ह्याच्यातलं सांगू, आता एक बातमी उघडकीस आली आहे की गेल्या 5 वर्षाचं ऑडिटच झालेलं नाही. करोडो रुपये ठाणे महानगरपालिकेत आले, त्याचा हिशोबच लागत नाही. मग 18 लाखाची वळवी काढायला बजेट हे आले, टेंडर आले की वळवी लागले आमच्या फाईलला, तर ती वळवी काढायला 18 लाख रुपयाचं टेंडर आहे. वळवी नाही, वळवी यांच्या डोक्याला लागली आहे आणि वळवीमुळे अख्खा महाराष्ट्र खाल्ला जातोय. अध्यक्ष महोदय, आपल्याला माहिती आहे की स्टँडिंग कमिटीचं महत्व काय. आपण तर महानगरपालिका चालवणारी माणसं आहात. तुम्ही, मिस्टर प्रभू, मिस्टर शेलार, महापालिका कशी चालवायची बोटावर, हे सगळं तुम्हाला माहिती आहे. आता तुम्ही मला सांगा अध्यक्ष महोदय, स्टँडिंग कमिटी नाही तर हा अधिकार कोणाच्या हातात गेला? म्हणजे आयुक्ताच्या मनात येईल ते, आणि त्याला फोन कुठनं येणार? इथल्या 6व्या मजल्यावरनं. झालं टेंडर ओके, हा ओके, तो ओके, भ्रष्टाचार होऊ दे नाही तर वाटेल ते होऊ दे, चेकच नाही. 5 वर्ष स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकाच नाहीत, ही एक धक्कादायक बाब समोर येते. अध्यक्ष महोदय, आपल्याला लाज वाटली पाहिजे. MMRDA आपल्या पालिका क्षेत्रातलं सर्वात श्रीमंत संस्था होती. आज आपल्याला त्याच्यासाठीही सपोर्ट सिस्टीम तयारी करावी लागते. पैसेच गायब झाले MMRDA मधनं, आणि MMRDA भ्रष्टाचार करतं असा आरोप मुंबईतनं कोणी केला नाही, युरोप मधनं झाला. आणि युरोप मधल्या राष्ट्रांनी आपल्या पंतप्रधानांना आणि डिप्लोमॅट्स थ्रू भारताला कळवलं की आमच्याकडे पैसे मागितले आणि पैसे घेतले. MMRDA कडनं ही अपेक्षा, आणि त्याच्यावर चौकशी वगैरे काय लावायची? काय नाही, लक्ष पण नाही. अध्यक्ष महोदय, आमच्या इथे एक नवयुगा नावाचा कॉन्ट्रॅक्टर आहे. हा नवयुगावाला मग कोण? तर मध्यंतरी माहिती आहे, ते बांधत होता बोगदा, तो बोगदा मध्येच कोसळला आणि 50-60 लोक मध्ये अडकली. त्याचा करता करविता नवयुगा. आणि आता ह्या नवयुगाला MSRDC असू दे नाही तर MMRDA असू दे, सब कुछ नवयुगा, नवीन युगच उघडलं त्यांनी. कुठलीही परमिशन नाही आमच्या इथल्या कोस्टल रोडला. त्या कोस्टल रोडला NOC देऊन त्याची वर्क ऑर्डर काढण्याची तयारी सुरू केली MMRDA ने. केंद्राची एकही परमिशन आलेली नाही. अध्यक्ष महोदय, आंधळ दळते कुत्रं पीठ खाते. अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, सगळ्यांनीच सांगितलं ही सिडकोची परवडणारी घरं, आर्थिक दुर्बल आणि असे अल्प उत्पन्न गट वगैरे वगैरे वगैरेंसाठी घर आहेत. घर कितीला माहितीये का अध्यक्ष महोदय? 72 लाखाला एक घर, परवडणारी घरं 72 लाखाला. आणि 72 लाखाची घरं विकण्यासाठी म्हणून आपण 400 कोटी रुपयाची जाहिरात केली. 400 कोटी रुपयाची जाहिरात म्हणजे भ्रष्टाचाराच्या सगळ्या परिसीमा आपण उल्लंघून टाकलेल्या आहेत. अध्यक्ष महोदय, ही घरं विकलीही जात नाहीत. ज्यांनी बुक केली आहेत ते आमच्याकडे येत आहेत की आमचे पैसे 1.5 लाख रुपये अडकलेत, ते परत घेऊन द्या. सिडको तेही द्यायला तयार नाही. पण अध्यक्ष महोदय, याला न्याय कोण देणार? हा जो भ्रष्टाचार वाढायला लागलाय हा थांबवणार कसा आपण? अध्यक्ष महोदय, मी एक भ्रष्टाचाराचा नमुना सांगतो. मुंबई महानगरपालिका एकूण 227 पैकी 110 भूखंडांच्या भाडेपट्ट्यांची नूतनीकरणाची कारवाई झालेली. आता आपण मुंबई महानगरपालिकेचे हे योग्य आहे का?
याच्यात भ्रष्टाचार नाही का? हा नूतनीकरण करायला तुम्हाला किती वेळ लागतो या भूखंडांचा? पण करायचंच नाही, फक्त पैसा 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 पैसा. भ्रष्टाचाराने पोखरली गेली आहे मुंबई महानगरपालिका. आणि आम्ही काम करतो असं सांगून तुम्ही मुंबई महानगरपालिका लुटून टाकली, त्याचे असलेले डिपॉझिट सुडवून टाकले. अध्यक्ष महोदय, मुंबई महानगरपालिकेवर जी परिस्थिती आली आहे त्या परिस्थितीला कारणीभूत सरकार आहे. आणि या सरकारने जे स्थानिक स्वराज्य संस्थेचे हाल केलेत ठाण्यामध्ये आम्ही बघतो साहेब, कंट्रोलच नाही. इथनं फोन आला दे टेंडर, तिथनं फोन आला दे टेंडर. अरे काय लावलंय काय? लोकनियुक्त प्रतिनिधी असली तर थोडासा अंकुश असतो, पण तो अंकुश असूच नाही. फक्त 6वा मजला आणि कमिशनर यांचा हॉटलाईन असावी अशी इच्छा असणाऱ्यांना ही निवडणूक नको आहे. पण त्याच्यामुळे नगरीचे हाल होत आहेत. अध्यक्ष महोदय, सगळ्यांनी पाण्याचा प्रश्न उचलला. पाण्याचा प्रश्न फार गंभीर होत चाललाय. आपण मोठे मोठे रस्ते बांधतोय, मोठे मोठे पूल बांधतोय, मोनोरोल, मेट्रो रेल, अमुक रेल, तमुक रेल. लोकसंख्या वाढणार आहे, पाणी कुठून आणणार आहे? आपलं प्लॅनिंगच नाही पाण्यासाठी. ठाण्यामध्ये तर तुम्हाला भीक मागावी लागते एक एक एजन्सीकडे जाऊन. कधी MIDC कडे मागावी लागते, कधी स्टेम कडे मागावी लागते. पण कोणीही लक्ष द्यायला तयार नसतं. पाण्यासाठी वणवण फिरावं लागतं ठाणेकरांना. आणि वाईट ह्या गोष्टीचं वाटतं की 2.5 वर्ष याच ठाण्यामध्ये आमचे मुख्यमंत्री होते. त्याला मुख्यमंत्र्याचं जर चुटकीसारखं काम होतं, जर ते 2300 कोटी रुपयाचं कचऱ्याचं टेंडर काढू शकतात, तर 2300 कोटी रुपयाचा डॅम पाठवू शकत नाहीत. आमच्या इथे अध्यक्ष महोदय 2300 कोटी रुपयाचं कचऱ्याचं टेंडर काढलंय. 2300 कोटी रुपयाचं. आमच्या इथे कचऱ्यात सर्वात जास्त भ्रष्टाचार होतो. अध्यक्ष महोदय, डम्पिंगला जागा नाही, कुठेतरी टाकायचं, आग लागायची, आग लावायची. प्रदूषणाने पूर्ण ठाणे शहर वेढलं गेलंय. त्याच्यावरती कोणीही काही बोलायचं नाही, कारण का काही उपायच नाही, काही करणारच नाहीयेत. अध्यक्ष महोदय, हे मला एक अजून लक्षात आणून द्यायचंय, ते म्हणजे ठाणे, कल्याण डोंबिवली या परिसरातली वाढलेली अतिक्रमण. अध्यक्ष महोदय, कशाला कायदे करतो आपण? आपण बसून इथे कायदा केलाय ना की जर अनधिकृत बांधकामं केली गेली तर अधिकाऱ्यांना जबाबदार धरू. कुठल्या अधिकाऱ्याला जबाबदार धरलं? मी आता नावं देतो. 60 बिल्डिंगी पाडल्या गेल्या, 60 बिल्डिंगी. प्रत्येक बिल्डिंग मध्ये 30 कुटुंब धरा, 200 कुटुंब रस्त्यावर आली. सगळ्या अधिकाऱ्यांनी पैसा घेतलाय, बिल्डरनी सगळ्यांना पैसे दिलेत. कारवाई कोण करणार? गरिबांनी फक्त काय असंच मरायचं? गरिबांबद्दल प्रेमच नाही हो. अरे कमीत कमी ती अनधिकृत बांधकामं थांबवा तरी. दिवसा ढवळ्या बांधतायत आणि तुमचे अधिकारी सहभागी आहेत त्याच्यात. रस्त्यावरती बांधकाम आहेत. मी स्वतः पत्र दिलेत, स्वतः. पण कुठलीही कारवाई करायला कोणीही तयार नाही. करतो ना. आयुक्तांना भेटतो, आयुक्तही लक्ष द्यायला तयार नाहीत. कारण का सब तेरी भी चूप मेरी भी चूप. अध्यक्ष महोदय, हे अतिक्रमणाचं फार गंभीर प्रकरण आहे. रस्त्यावरती बांधकामं व्हायला लागली आहेत. एकीकडे आमचे मुख्यमंत्री साहेब म्हणतायत आपण जेवढे पण डीपी रोड आहेत तेवढे उघडूया. कसले उघडूया? 10 बिल्डिंग बांधल्यावरती त्या डीपी रोडवरती कशी काय ते उघडलं जाणार? अध्यक्ष महोदय, हे SRAचं एक प्रकरण मला निदर्शनास आणायचं, फार सिरियस आहे. अध्यक्ष महोदय, आपण अनेक वर्ष मुंबईत काम करता. SRA मध्ये परमनंट स्टाफ घ्यायला परमिशन होती? माझ्या अंदाजाने SRAचा कायदाच नव्हता आणि परमनंट स्टाफ घेण्याचा अधिकारच नव्हता. अचानक काय सूत्र फिरलं माहित नाहीत, पण 15 अधिकारी अचानक परमनंट झाले. असं म्हणतात की अंडर द टेबल खूप मोठे व्यवहार झाले. मला काय त्याच्यात जायचं नाही, पण कायदा आहे की नाही? अरे कोटेचा जी कभी सुना था क्या? SRA में परमानेंट आदमी नहीं ना, माड़ा से आते थे, म्युनिसिपल कॉर्पोरेशन से आते थे, सरकार से आते थे. एक अधिकारी तर जलसंपदा विभागातला आहे. जलसंपदा विभागातला अधिकारी हा SRA मध्ये इंजिनियर आहे आणि तो FSI कॅल्क्युलेट करतो.
त्यांनी पाणी घनमीटर कॅल्क्युलेट करायचं होतं, तो FSI कॅल्क्युलेट बसलाय आणि तो परमनंट झालाय. आंधळ दळचे कुत्र पीठ खाते. अध्यक्ष महोदय, आमच्या ठाण्यामध्ये एक गंभीर प्रकार मी सरकारच्या निदर्शनास आणतोय. गेल्या 15 वर्षामध्ये म्हाडाची घरच दिलेली नाहीत. बिल्डरनी काही प्रमाणात म्हाडाची घरं द्यायची आहेत, का देत नाही, काय करायचं ते करून घ्या. आमचे अधिकारी लक्ष देत नाहीत आणि म्हाडाची घरच मिळाली नाही. कशी काय मिळणार गरीबाला घर? जर बिल्डरचीच बाजू घेणार जर तुमची ठाणे महानगरपालिका असेल तर घर मिळणारच नाहीत. लावा ना चौकशी, कोण आहेत ते बिल्डर ज्यांनी म्हाडाला घरच दिली नाही. आणि त्याच्यामुळे याची चौकशी होणं फार गरजेचं आहे. अध्यक्ष महोदय 5 मिनिटं 5. अध्यक्ष महोदय, मला एका मंत्र्याचं इथे कौतुक करावं असं वाटतंय. 12 मिनिटं झाली. 5 मिनिटं. अध्यक्ष महोदय, जे आम्ही 6 जण आहोत त्या 6 जणांना वेळ द्या असं अध्यक्षांनी 6 जणांचा सांगितलं. प्रश्न नाही, समोरच्या बाजूची बघायला. अध्यक्ष महोदय, 6 जणांना टाइम द्यायचा अध्यक्षांनी सांगितलंय ना. प्लीज. अध्यक्ष महोदय, मला एका मंत्र्याचं इथे कौतुक करावं असं वाटतं. अध्यक्ष महोदय, असं का होतं की दरवेळेस बजेट मांडताना मागासवर्गीयांच्याच बजेटला कात्री लावली जाते आणि जो कॉन्स्टिट्युशनली रॉंग आहे, संविधानिक अधिकार नाही. आणि म्हणून शिरसाट साहेब, मनाचा मोठेपणा आहे माझ्या, पक्षविनिवेश बाजूला ठेवावा लागतो. जेव्हा ज्यांच्यावर अत्याचार झालाय, ज्यांच्यावर अन्याय झालाय, पिछड़ा कुचला, उसके हक और अधिकार के लिए अपने में कोई राजनीतिक भेदभाव नहीं होना चाहिए. मैं आज दिल की गहराइयों से आपका अभिनंदन करता हूं कि आपने बहुत कड़क मुद्दा उठाया कि तुम मेरा निधी नहीं काट सकते हो, तुम्हारा अधिकार नहीं है. कोणीतरी हे जबरदस्ती बोलायला पाहिजे होतं, ह्यांना ऐकवायला पाहिजे होतं. ह्यांना वाटतं आपलीच सत्ता आहे, आपण करू तो कायदा. पण मला अभिमान वाटतो की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या एका लेखराने आपल्या समाजाचा निधी मी तुम्हाला कापू देणार नाही ही भूमिका घेतली. या भूमिकेमध्ये आम्ही सगळे तुमच्या बरोबर. धन्यवाद. अरे काय बजेट तुमचं आहे काय? संग्राम. अध्यक्ष महोदय, शेवटच्या मुद्द्यावर येतोय. अध्यक्ष महोदय, कोर्टामध्ये तर मजाच चालू आहे. बीडला एक न्यायाधीश, सस्पेंडेड इन्स्पेक्टर आणि सस्पेंडेड PSI, आणि ते पण संतोष देशमुखच्या केसमध्ये, त्याच्यावर दारू पित बसलेत. अरे काय आहे की नाही भीती? नाशिकमध्ये कोकाटेंना बडतर्फ केला, निवडणूक लागली तर खर्च वाढेल. अरे तुम्हाला काय करायचंय? म्हणजे काय गुन्हेगारांना माफ करणार की काय तुम्ही? म्हणजे कोर्टामध्ये पण जे काय चालू आहे ते काय बरोबर नाही. अध्यक्ष महोदय, चॅरिटी कमिशनर मध्ये तर कोण वालीच नाही हो. आमच्या इथे एक 28 एकर फॉरेस्टचा तुकडा, फॉरेस्ट, खोटी कागदपत्र रतनशी प्रेमजी ट्रस्टने दिली आणि त्या महाशयांनी फॉरेस्टची जमीन विकण्यावर परवानगी देऊन टाकली. जेव्हा मी बोंबाबोंब केली तेव्हा कुठे थांबवलं आणि आता हायकोर्टाने त्याच्यावर स्ट्रिक्चर्स मारली. पण आपण जबाबदार धरणार आहोत की नाही चॅरिटी कमिशनर्सना, की तुम्हाला कोणी अधिकार दिले जमिनी विकायच्या? आणि त्यामुळे परिस्थिती दुर्लक्ष झाल्यामुळे अत्यंत गंभीर होत चालली आहे. धन्यवाद. अध्यक्ष महोदय, ओबीसीवर अन्याय होतोय, विद्यार्थ्यांना अजून कपडे गणवेश मिळायला पैसे मिळत नाहीये. शेवटचे 2 मिनिटं. नाही झालं. ओबीसी शेवटचे 2 मिनिटं. संग्राम जगताप घ्या. शेवटची 2 मिनिटं अध्यक्ष महोदय, शेवटची 2 मिनिटं. अध्यक्ष महोदय, एकीकडे सांगायचं त्यांची वेळ द्या इथे. चला वेळ द्या त्यांची. एकीकडे सांगायचं आम्ही ओबीसीच्या जीवावर निवडून येतो आणि कात्री कोणाला मारायची? ओबीसीलाच कात्री मारायची. अरे ओबीसीने काय घोडं मारलं का तुमचं? अरे तुम्हाला सत्तेवर बसवलं ना ओबीसीने, त्या ओबीसीचे हालाल होताना तुम्हाला काहीच वाटत नाही का? विद्यार्थ्यांना स्कॉलरशिप नाही, PhD करणाऱ्या विद्यार्थ्यांना स्कॉलरशिप नाही, म्हणजे संग्राम जगताप सुरू कर. बस संग्राम जगताप. आज आपल्या अधिवेशनामध्ये जय भीम नगर विकासावरती बोलत असताना अनेक वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये एक शहर असतं, जिल्ह्याचं ठिकाण असतं.
तसं आमचा अहिल्यानगर जिल्हा आणि अहिल्यानगर जिल्ह्यामधलं अहिल्यानगर शहर आहे. तर त्या ठिकाणी देखील 2003 साली महानगरपालिका स्थापन झाली आणि त्यावेळेसपासून अनेक प्रश्न हे प्रलंबित आहेत. त्याच्यामधले बऱ्यापैकी प्रश्न आता अलीकडच्या काळामध्ये मार्गी लागत चालले. पण त्याच्यामध्ये प्रामुख्यानं शासनाकडे आमची मागणी आहे की मुख्यमंत्री असतील किंवा दोन्ही उपमुख्यमंत्री असतील यांनी जे महाराष्ट्राच्या नकाशावरती जिल्ह्याच्या ठिकाण असणारे शहर आहेत, महानगरपालिका आहेत, त्याच्यावरती एक आढावा घेणं गरजेचं आहे की शहर वाढत चाललेत आणि वाढत्या शहरांच्या अनुषंगानं आपण जर पाहिलं तर तिथं आता टेक्निकल स्टाफ देखील हा आपल्याला कुठेतरी कमतरता जाणवत असते. आणि म्हणून टेक्निकल स्टाफ शासन कुठल्याही प्रकारे नवीन भरती प्रक्रियेला आता पुढाकार देत नाही. पण इथं जरी भरती प्रक्रिया राबवली नाही तरी आवश्यक असणारा अध्यक्ष साहेब आवश्यक असणारा टेक्निकल स्टाफ हा कुठेतरी प्रत्येक महानगरपालिकेला दिला पाहिजे. आमच्याकडं अहिल्यानगर महानगरपालिकेमध्ये साहेब अजून म्हणजे अगदी बोटावर मोजण्या इतकी इंजिनियर राहिलेले आहेत आता. आणि इलेक्ट्रिक विभाग जो आहे की ज्या महानगरपालिकेला मोठ्या प्रमाणामध्ये स्ट्रीट लाईट असतील किंवा नवीन उपनगर जे वाढत आहेत तिथं जे काय स्ट्रीट लाईट लागतात याला 2018 पासून अध्यक्ष साहेब एकही आपल्याला कुठलाही म्हणजे 2018 साली जो आमच्याकडं इलेक्ट्रिक इंजिनियर होता तो इलेक्ट्रिक इंजिनियर देखील त्याचं दुःखद निधन झालं आणि 2018 नंतर अद्यापपर्यंत कुठल्याही इलेक्ट्रिक विभागाच्या इंजिनियरची तिथं नियुक्ती झालेली नाही. म्हणून हे असे जे विषय आहेत याच्यावरती कुठेतरी गांभीर्यानं शासनानं दखल घेणं गरजेचं आहे. मागच्या काही महिन्यांपूर्वी राज्य सरकारने आमच्या अहिल्यानगर महानगरपालिकेला 7वा वेतन आयोग लागू केला. आज आपण पाहतो की कुठेतरी शासन या सगळ्या बाबी कामगारांच्या पूर्ण करतंय, कामगारांच्या मागण्या पूर्ण करतंय. पण आता या ठिकाणी 2 मंत्री या सभागृहामध्ये उपस्थित आहेत. माझी शासनाला विनंती आहे सावे साहेब आणि शिरसाट साहेब की आपण शासनाला या शासनामध्ये भूमिका घ्यावी की तुम्ही देखील आता दोघंही महानगरपालिकेच्या कार्यक्षेत्रामध्ये तुमचंही कार्यक्षेत्र आहे. आपण जर पाहिलं तर आमचा जो काही आता सध्या प्रशासक आहे बऱ्याच ठिकाणी, पण कुठलाही जो प्रभागाचा नगरसेवक असतो तर तो एखाद्या केअरटेकरला म्हणा, झोन ऑफिसरला म्हणा किंवा वॉलमनला म्हणा, जर नागरिकांच्या तक्रारी आल्या त्यांनी जर त्याचा पाठपुरावा केला आणि त्या पाठपुरावा झाल्यानंतर साहेब त्याच्यामध्ये जर नागरिकांचा संताप अनावर झाला तर ते लोक लगेच त्या नगरसेवकाच्या विरोधामध्ये 353 दाखल करण्याकरता पुढाकार घेतात. मग हे संघटना ऍक्टिव्हिटी होती. याच्यामध्ये तुम्हाला सांगतो जे प्रमुख अधिकारी असतील, इंजिनियर असो, खालचे अधिकारी असो, या सगळ्यांच्या जसं या राज्य सरकारमध्ये बदल्या होतात तर यांच्या देखील कायदा करावा आणि महानगरपालिका टू महानगरपालिका बदल्या या झाल्या पाहिजेत असा एक नवीन नियम या राज्य सरकारने महानगरपालिकेमध्ये आणावा, जेणेकरून यांचा जो काही हुकूम चालतो तो हुकूम न चालता जनतेचा हुकूम चालला पाहिजे. अशा प्रकारचा नवीन कायदा आणण्याची शिरसाट साहेब या ठिकाणी केवळ मागण्या मांडा 5-5 मिनिटात. हो, 5ला त्याच प्रकारे आपण साहेब आमची मागणी आहे शासनाकडे. आता वेळ संपत आले, सदस्यांना आमची विनंती आहे. नाही बोलतो जे मी 5 म्हणलं की 5:30 होते. नाही, नगरपालिकेचा विषय वेगळा असतो, त्याचे नियम वेगळे असतात. पण साहेब आता उन्हाळ्याचे दिवस सुरू झालेत, प्रत्येक ठिकाणी आपण पाहतो की इथं आग लागली तिथं आग लागली. तसं आमच्याकडे तुम्हाला सांगतो की अत्यंत म्हणजे महानगरपालिकेमध्ये जसं इलेक्ट्रिक इंजिनियर 2018 पासून नाही आज 2025 पर्यंत, तसं फायर ब्रिगेडला सुद्धा तुम्हाला सांगतो कामगार रिटायर झालेत. आणि जसं आता इमारती वर चालल्यात 18 मजल्याच्या परवानग्या आता महानगरपालिकेला आमच्याकडे देण्यात येत आहेत, पण अजून फायर ब्रिगेडच्या गाड्या त्या प्रकारच्या नाहीत, फायर स्टाफ नाही. आणि आज रोज तुम्हाला सांगतो आठवड्यातून एक तरी घटना अग्निशमन विभागाच्या मधली घडती, त्याच्यामध्ये जीवितहानी होणार आहे याची शक्यता नाकारता येत नाही. त्याच प्रकारे आज प्रत्येक गावामध्ये आपण पाहिलं हायवेने जर चालले, शिरसाट साहेब तुम्ही आमच्या नगर जिल्ह्याकडून आले तर बऱ्याच गावांचा कचरा रस्त्यावर दिसतो.
या गावांची मागणी असते की महानगरपालिकेने त्याचा आमचा कचरा घ्यावा, मग या कचऱ्यावरती कचऱ्याचे जे संकलन करणारे ठेकेदार आहेत यांचं काम बरोबर चालू नाही असं प्रत्येक ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं. याच्यावर काहीतरी तिथं प्रयोजन केलं पाहिजे. धन्यवाद. आणि साहेब एक महत्वाचा मुद्दा अगदी थोडक्यामध्ये मांडतो, शेवटचा मांडतो, एकत्र मांडतो की आपल्याला हे सगळं करत असताना आपल्याला कुठंतरी सीसीटीव्हीचा विषय आहे की सीसीटीव्हीच्या बाबतीमध्ये पुढाकार घेतला पाहिजे. टाउन प्लॅनिंगच्या बाबतीमध्ये साहेब आपण पाहतो की प्रत्येक टाउन विभागामधली आलेली फाईल ही कुठल्याही प्रकारे तिथं कुठल्या अधिकारी कर्मचाऱ्यांची तडजोड केल्याशिवाय पुढे जात नाही. ह्या तक्रारी वाढत चाललेल्या आहेत, त्या प्रत्येक ठिकाणी चाललेल्या आहेत. याच्यावरती बारकाईने लक्ष देणे आवश्यक आहे. आणि आपल्याला एमएससीबीला एक साहेब जे पोल एमएससीबी डिप्या बसवती, पोल बसवती आणि ज्या वेळेला ते कुठं रस्त्याचं काम सुरू झालं तर ते सांगतात की याचे पैसे भरावे लागतील. मग त्यांनी बसवताना कुठल्याही प्रकारची परवानगी त्या महानगरपालिकेची घेतलेली नसती, पण त्याला पैसे भरावे लागतात. हे सगळ्या बाबतीमध्ये कुठेतरी परवानगी बंधनकारक करावा. त्यामुळं या सगळ्या बाबतीमध्ये आपण कारवाई करावी अशी एक विनंती आपल्या निमित्तानं करतो. धन्यवाद. अध्यक्ष महोदय, आपने मुझे बजट 2025-26 में बोलने के लिए आपने पॉइंट 4 ही मेरे मुद्दे हैं. अध्यक्ष महोदय, आपने बोलने की अनुमति दी, इसके लिए धन्यवाद. अध्यक्ष महोदय, सिर्फ 4 पॉइंट ही लूंगा मैं. आज दुर्भाग्य है कि आमदारों को खड़े होकर पानी के विषय पे बोलना पड़ रहा है. अध्यक्ष महोदय, भिवंडी निजामपुरा महानगर पालिका में आज 123 MLD पानी 11 लाख लोगों के लिए है, लेकिन आज मुंबई हो या भिवंडी हो, थाना हो, सब लोग यहाँ पर पानी के विषय पे बोल रहे हैं. अध्यक्ष महोदय, रमजान का महीना है, सन का महीना है और हमारे इलाके में बाला कंपाउंड हो, शांतिनगर हो, चौहान कॉलोनी हो, गैबी नगर, चाविंद्रा, पोगांव, सब जगह पे पानी की कमतरता है. और मैं आपके माध्यम से कहना चाहूंगा कि आज यूडी मिनिस्टर ने सभी महानगर पालिका आयुक्तों को निर्देश देना चाहिए कि पानी का विषय सबसे पहले सॉल्व कीजिए. भिवंडी शहर में इतने इलीगल कनेक्शन जो है कमर्शियल एंटरप्राइजेस को दिए गए, लेकिन आज रहवासियों को पानी नहीं है. अध्यक्ष महोदय, मैं एक और मुद्दा लूंगा कि भिवंडी शहर में शासन की निधि से रास्ते बनाए गए कंक्रीट के, और आज वहां पे सीसीटीवी का प्रोजेक्ट इंप्लीमेंट हो रहा है. 1600 सीसीटीवी लग रहे हैं. सीसीटीवी की जरूरत है, लेकिन ट्रेंच की परमिशन देने के पहले ये पूछा ही नहीं गया कि जो ट्रेंच होगा वो कौन भरेगा. आज 35 से 40 करोड़ रुपए की जरूरत है. पूरा भिवंडी खुदा हुआ है और वहां पे पता नहीं कि महानगर पालिका ट्रेंच भरेगी कि होम डिपार्टमेंट भरेगा. अध्यक्ष महोदय, मैं चाहूंगा सम्मानीय मंत्री महोदय इस पर उत्तर दे. आज इस सभागृह में ओवरहेड वायर्स के बारे में बात हुई. अध्यक्ष महोदय, मेरे शहर में पिछले 5 दिन पहले 2 नौजवानों की मौत हुई ओवरहेड वायर्स की वजह से, लेकिन अभी तक ये ओवरहेड वायर्स निकाले नहीं गए. अध्यक्ष महोदय, ये शहरों का सबसे बड़ा प्रॉब्लम हुआ है कि ओवरहेड वायर्स वहां पर है. अध्यक्ष महोदय, मैंने पहले भी डीपी प्लान के बारे में बताया कि भिवंडी शहर में डीपी प्लान बनाया जा रहा है. अध्यक्ष महोदय, डीपी ऐसा बनाए कि ना ही क्लस्टर्स मार्क किए गए, ना ही स्लम्स मार्क किए गए, ना ही हमारे मेट्रो का जो फेज 2 का प्रोजेक्ट अभी आ रहा है उसको सुपर इम्पोज किया गया. अध्यक्ष महोदय, डीपी जिस तरह से छोटे शहरों का बन रहा है, ये बहुत ही दुर्भाग्यपूर्ण है कि सिर्फ लैंड रिजर्वेशन डालना और बाद में वो रिजर्वेशन दिखा के प्लानिंग कमेटी, जो अभी नगर सेवक नहीं है, प्लानिंग कमेटी के अंदर आयुक्त है और कुछ अधिकारी है और वहीं के आर्किटेक्ट, शहर में जो प्रैक्टिस करते हैं वही आर्किटेक्ट वहां पर है. आज एक एक शहरी को बुलाकर 2000 रुपया स्क्वायर मीटर लेकर रिजर्वेशन चेंज कर रहे. मैं आपके माध्यम से ये मांग करना चाहूंगा कि भिवंडी शहर का जो डीपी प्लान है उसको रीड्राफ्ट किया जाए. यही मैं कहना चाहता हूं. मेरे 4 मुद्दे थे, आपने बोलने का मौका दिया, इसलिए धन्यवाद. धन्यवाद. अजय चौधरी देतो. अध्यक्ष महोदय, मी 2025-26 अर्थसंकल्पीय अनुदान मागण्यांवर नगर विकास विभाग व सार्वजनिक बांधकाम विभाग बोलत आहे. अध्यक्ष महोदय, वेळेचं बंधन पाळून मी थोडक्यात बोलतो. अध्यक्ष महोदय, माझ्या मतदारसंघामध्ये शिवडी बीडीडी ताळ हा 4.5 एकरचा भूखंड असून 12 बीडीडी ताळी आहेत. अध्यक्ष महोदय, वळली बीडीडी ताळ, नायगाव बीडीडी ताळ आणि नामदोषी बीडीडी ताळीचा पुनर्विकास सरकार करते, परंतु शिवडी बीडीडी ताळ ही केंद्र सरकारची जमीन असल्यामुळे त्याचे अजूनही कुठलाही प्रस्ताव सादर झालेला नाही. माझ्या आपल्या माध्यमातून विनंती आहे सार्वजनिक बांधकाम मंत्र्यांना की कृपया या संदर्भामध्ये गंभीर दखल घेऊन त्या लोकांना देखील पुनर्वसन करावं, त्यांचा पुनर्विकास करावा. अध्यक्ष महोदय, त्याचप्रमाणे पोलीस वसाहती आणि पोलीस ठाणे
यांच्या दुरुस्ती करता देखील निधी आवश्यक आहे. अत्यंत दुरावस्था झालेला आहे. अध्यक्ष महोदय, पोलादपूर ते प्रतापगड फाटा आणि प्रतापगड फाटा ते महाबळेश्वर रस्ता हा रुंदीकरण करणं अत्यंत आवश्यक आहे. कारण प्रचंड संख्येने पर्यटक त्या तिथे जात असतात, परंतु अरुंद रस्ता असल्यामुळे फार अडचण होते. अध्यक्ष महोदय, शिवप्रताप दिन साजरा करण्याकरता कायमस्वरूपी निधी हा जिल्हा विकास निधीतनं द्यावा म्हणून मी आपल्या सार्वजनिक बांधकाम मंत्र्यांना विनंती करतोय. अध्यक्ष महोदय, अतिशय महत्वाचा असा एक विषय आज मुंबईमध्ये आहे. आपल्याला कल्पना आहे की क्लस्टर डेव्हलपमेंटमुळे आता सारी घरं जी आहेत ती 550-600 फुटाच्या वरती उपलब्ध होत आहेत आणि ह्या सदनिका धारकांना आज जो काय नियम आहे, कायदा आहे, त्याच्यामध्ये 500 चौरस फुटापर्यंत घरांना मालमत्ता कर माफ आहे. परंतु 500 चौरस फुटाच्या वरच्या अध्यक्ष महोदय सर्व घरांना 100% मालमत्ता कर लागणार आहे आणि यामध्ये असणारे सगळे लोक हे स्थानिक रहिवासी आहेत, वर्षोनुवर्ष या इथे मुंबईत राहणारे लोक आहेत. याबाबत आपला पण अभ्यास दांडगा आहे. अध्यक्ष महोदय, याची मर्यादा 700 चौरस फुटापर्यंत करण्यात यावी अशा प्रकारची विनंती मी या माध्यमातून करतोय. कारण अध्यक्ष महोदय, मग त्याच्यावरती असं एक मला समजलंय की 340 कोटी रुपयाचा भुर्दंड मुंबई महानगरपालिकेला वर्षाला पडेल 700 चौरस फुटाच्या घरांना मालमत्ता कर माफ केला म्हणून तो प्रस्ताव स्वीकारला जाणार नाही अशा प्रकारची भूमिका मुंबई महापालिकेने घेतली आहे. अध्यक्ष महोदय, करोडो रुपये, हजारो करोड रुपये आपण मुंबई महानगरपालिका खर्च करते. 75,000 करोड रुपयाचा अर्थसंकल्प आहे. अध्यक्ष महोदय, माझी या माध्यमातून मागणी आहे की 700 चौरस फुटापर्यंतच्या घरांना मालमत्ता कर माफ करण्यात यावा. अध्यक्ष महोदय, भोईवाडा गावाचा पुनर्विकास गेले 25 वर्ष रखडलेला आहे. या पुनर्विकासाकरता देखील नगरविकास खात्याने पुढाकार घ्यावा आणि लवकरात लवकर त्याचा पुनर्विकासाचा मार्ग मोकळावा करावा किंवा जर विकासक करत नसेल तर त्या विकासकाला काढून टाकावं. अध्यक्ष महोदय, जिजामाता नगर तर पुनर्विकास देखील अशाच प्रकारे रखडलेला आहे. नगरविकास खात्याला माझी विनंती आहे की या संदर्भामध्ये देखील कठोर निर्णय घ्या. विकासक करत नसेल तर काढून टाका, परंतु हे करणं देखील आवश्यक आहे. अध्यक्ष महोदय, अभ्युदय नगरचा पुनर्विकास देखील असाच लटकलेला आहे. अभ्युदय नगरचा अध्यक्ष महोदय 3दा टेंडर काढलं, 7 वेळा त्याला जीवदान दिलं, 7 वेळा त्या टेंडरला मुदतवाढ दिली, परंतु जे काय मुंबई बोर्डाने पैसे मागितलेत ते 1345 कोटी रुपये मागितलेत. त्याबरोबर म्हाडानी डेव्हलपमेंट चार्जेस 1200 कोटी रुपये मागितलेत. 5 लाख फूट एफएसआय या टेंडरमध्ये मागितलंय आणि त्यामुळे कुठलाही डेव्हलपर पुढे येत नाही. माझ्या आपल्या माध्यमातून या चर्चेच्या माध्यमातून मागणी आहे की जे काय आपण म्हाडाने मागितलंय त्याच्यामध्ये कपात करावी आणि ह्या टेंडरला चालना द्यावी. अध्यक्ष महोदय, परशुराम नगरचा विकास देखील असाच रखडलेला आहे. के मोदी वाडी हा गेल्या 25 वर्षापासून रखडलेला विकास आहे. त्या विकासकाला वारंवार मुदतवाढ दिली जाते. माझी नगरविकास खात्याचा विनंती आहे की ह्याचा देखील मुदतवाढ न देता एक ठोस अशी मुदत देऊन त्याला सांगा की पुनर्विकास होणं अत्यंत आवश्यक आहे. अध्यक्ष महोदय, आंबेवाडीचा पुनर्विकास असाच रखडलेला आहे. अध्यक्ष महोदय, माझा एक शेवटचा मुद्दा आहे. आज मुंबई महानगरपालिकेतला भ्रष्टाचार अध्यक्ष महोदय प्रचंड प्रमाणावर वाढलेला आहे. गेल्या 2.5 वर्षापूर्वी मुंबई महापालिकेच्या भ्रष्टाचारावर पोटतिडकीने बोलणारे सदस्य गेल्या 2.5 वर्षामध्ये मात्र तोंड बंद करून बसलेले आहेत. त्यांना आता भ्रष्टाचार झालेले दिसत नाही का? अध्यक्ष महोदय, महानगरपालिकेच्या अर्थसंकल्प निधीचा गैरवापर केला जात आहे. प्रत्यक्ष न केलेल्या कामांची बिले देखील अदा करण्यात आलेली आहे. अध्यक्ष महोदय, मुंबईतील हवामानाचा दर्जा अत्यंत खालावलेला आहे. कालच टीव्हीवरती बातम्या चालल्या होत्या की मुंबईतल्या हवामानाचा दर्जा धुळीमुळे खालावलेला आहे. अनेक प्रकल्पांमुळे आणि त्याचबरोबर अनेक बांधकामांमुळे हा दर्जा खालावला. आम्ही अनेक ठिकाणी तक्रार केली पण महापालिकेच्या वतीने योग्य ती कारवाई केली जात नाही. अध्यक्ष महोदय, माझा शेवटचा मुद्दा आहे, एक मिनिटात संपवतो. अध्यक्ष महोदय, आजच्या वर्तमानपत्रामध्ये बातमी आहे की मुंबईमध्ये अवयव दानातले अवयव आणण्याकरता केईएम रुग्णालयामध्ये जी बिल्डिंग बनते त्याच्यावरती हेलिपॅड बांधण्याकरता मुंबई महानगरपालिका आयुक्तांनी परवानगी दिली. अध्यक्ष महोदय, परंतु त्याच्यामध्ये मनुष्यबळ. अध्यक्ष महोदय, सन 25-26. अध्यक्ष महोदय, हेलिपॅड बांधा, आम्ही त्याचं स्वागत करतोय,
पण त्याचबरोबर कारण आपण मूळ मुंबईकर आहात, आपल्याला माहित आहे मुंबईतल्या रुग्णालयाची परिस्थिती काय आहे, त्याचबरोबर मनुष्यबळ आणि यंत्रसामुग्री ही देखील उपलब्ध झाली पाहिजे. नाहीतर अवयी येतील, परंतु ते ऑपरेट करण्याकरता जर मनुष्यबळ नसेल तर त्या हेलिपॅडचा उपयोग होणार नाही. या आपल्या माध्यमातून त्याबाबत पण मी सरकारचं लक्ष वेधतो. अध्यक्ष महोदय, सन 2025-26 या अर्थसंकल्पीय अनुदानाच्या मागण्यावरती मी नगर विकास विभाग यासाठी मी चर्चा करण्यासाठी उभा आहे. अध्यक्ष महोदय, राऊंड होईल. मंगळवेढा व पंढरपूर शहरामध्ये भूमिगत गटारी बनवणे अत्यंत महत्वाचे असून पावसाळ्यादरम्यान अतिवृष्टीने झाल्याने सदर पावसाचे पाणी हे संपूर्ण शहरामध्ये पसरले असते. त्यामुळे शहरातील अनेकांच्या घरामध्ये, दुकानामध्ये शहरातील दैनंदिन जीवन हे विकल्प होत असते. त्याकरता मंगळवेढा पंढरपूर शहरामध्ये भूमिगत गटारी बनवणे अत्यंत महत्वाची बाब आहे. त्याकरता मी आपल्याला सभागृहाच्या माध्यमातून अशी मागणी करतो की सदर पंढरपूर व मंगळवेढा नगरपालिकेच्या हद्दीमध्ये भूमिगत गटारी बनवण्यात यावी अशी मागणी करत आहे. अध्यक्ष महोदय, तीर्थक्षेत्र पंढरपूर येथे आषाढी व कार्तिकी यात्रा काळात भाविकांची मोठी गर्दी लक्षात घेत असताना शासनाकडून पाणी पुरवठा व रस्त्याची कामे करण्यासाठी निधी दिला जातो. तर अध्यक्ष महोदय, हा निधी ऐन आषाढी आणि कार्तिकीच्या या यात्रा कालावधीच्या महिनाभर आधी दिला जातो. त्याचीच परिणिती म्हणून ऐन यात्रा काळात शहरात भाविकांची वर्दळ वाढलेली असताना शहरात अनेक ठिकाणी रस्ते खडीकरण व डांबरीकरण केले जात असल्याचे चित्र दिसून येते. त्यामुळे शासनाने हा निधी अगदी मे महिन्याच्या सुरुवातीसच देत शहराच्या रस्त्याची पावसाळ्यापूर्वी कामे पूर्ण केली जावेत यासाठी विशेष सूचना देण्यात याव्या. आणि अध्यक्ष महोदय, एकीकडे राज्य शासनाचा पर्यटन विभाग पंढरपूर परिसरामध्ये अनेक ट्रस्टच्या जागावर भक्त निवास उभारण्यासाठी निधी देत आहे. मात्र त्याच वेळी तीर्थक्षेत्र पंढरपुरात शेकडो वर्षाची परंपरा असलेले संत परंपरेतील मोठमोठे मठ आहेत. यापैकी अनेक मठ हे भव्य असून सागवानी व दगडी कामाच्या वापराने त्याची भव्यता आणखी नजरेत भरते. शहरातील अशा अनेक मठातून शेकडो वर्षापासून संत परंपरेतील अनेक संतांचे वंशज राहत आहेत. त्या ठिकाणी भजन कीर्तने करीत आहेत. मात्र पंढरीतील अशा अध्यक्ष महोदय महत्वाचे विषय तर अशा अनेक जुन्या मठाची फडांची वाड्यांची अवस्था आता अतिशय जीर्ण झाली असून अनेक मठांची पडझड होत आहे, मोडकळीस आले आहेत. तरी राज्य शासनाने विशेष बाब म्हणून शेकडो वर्षाची परंपरा असलेल्या मठांना अध्यक्ष महोदय 3 मिनिट झाले आहेत. अध्यक्ष महोदय, माझ्या समोरच आता सकाळपासून आम्ही बसलेलो आहे. थोडे दोन मुद्दे पूर्ण करतो आणि थांबतो. अध्यक्ष महोदय, तर या मठांना जीर्णोद्धारासाठी निधी उपलब्ध करून देणे गरजेचे झाले आहे. आज संत परंपरेतील अनेक महाराज मंडळी शेकडो वर्षाची भक्ती परंपरा संतांची विचारधारा पुढे नेण्याचे काम पंढरपुरातील शेकडो महाराज मंडळी निष्ठेने आस्थेने करीत आलेले आहेत. महायुती सरकारने जाहीर केलेल्या वारकरी महामंडळाच्या माध्यमातून तसेच राज्य शासनाच्या विशेष हेडखाली पंढरपूर शहरातील वास्करवाडा, देवकर मठ, देगलूर. धन्यवाद अध्यक्ष महोदय. नगर विकास, बांधकाम विभाग व विधी व न्याय विभागाच्या लिहून द्या पुरवणी मागण्यांच्या विषयावर मी माझ्या भावना या ठिकाणी मांडत आहे. शेवटचा मुद्दा मांडा. शेवटचा डिस्कंटिन्यू करू नका. अध्यक्ष महोदय, या महाराष्ट्राला सांप्रदायिक धर्म टिकवण्याचं जोपासण्याचं काम हे मठ वाडे यातून या ठिकाणी झालेलं आहे अध्यक्ष महोदय. आणि याकडे आतापर्यंत कुठल्याही शासनाने त्यांच्याकडे लक्ष दिलं नाही. हा वारकरी संप्रदाय टिकला पाहिजे, वाढला पाहिजे याकरता या ठिकाणी या शहरातील वास्करवाडा असेल, देवकर मठ असेल, देगलूरकर मठ असेल, अंमळनेरकर मठ असेल, अध्यक्ष महाराज शेकडो वर्षाची परंपरा या मठवाड्यांना आहेत. या वाड्यांना विशेष निधी देऊन त्या ठिकाणी त्यांना धन्यवाद. विश्वजित कदम. अध्यक्ष महोदय, धन्यवाद अध्यक्ष महोदय. मी नगर विकास विभाग व बांधकाम विभाग व विधी व न्याय
या विभागाच्या संदर्भातील पुरवण्या मागण्यांच्या बाबतीत मी माझ्या भावना इथं मांडत आहे. अध्यक्ष महोदय, महाराष्ट्रामध्ये नगर विकास खातं एक अत्यंत महत्वाचं आहे आणि दिवसेंदिवस शहरीकरण होत असताना महानगरपालिका आणि तदनंतर नगरपालिका आणि नगरपंचायती या तिन्हीमध्ये जी लोकांची संख्या ग्रामीण भागातून हळूहळू वाढत लागलेली आहे आणि खास करून ग्रामीण भागामध्ये असणाऱ्या नगरपालिका आणि नगरपंचायतीमध्ये ज्या नागरिकांच्या गरजेकरता ज्या मूलभूत सुविधा आहेत त्या सुविधा या नगरपालिका आणि नगरपंचायतीमध्ये देण्याकरता जे शासन प्रयत्न करत आहेत, ज्या सुविधा देत आहेत, त्याच्यामध्ये अधिक भर टाकण्याची खरं तर आवश्यकता आहे. अध्यक्ष महोदय, नगर विकास खात्याच्या संदर्भातील माझ्या मतदारसंघामध्ये पलूस नगरपालिका आणि कडेगाव नगरपंचायत अशा 2 शहरं या ठिकाणी आहेत. अध्यक्ष महोदय, पलूस नगरपालिकेची स्थापना ही सन 2016 रोजी झाली आणि त्या पलूस शहरामध्ये आज जवळजवळ 40,000हून अधिक लोकसंख्या तिथे आज राहत आहे. अध्यक्ष महोदय, जे काही सुरुवातीला नगरपालिकेची रचना केली गेली त्या रचनेमध्ये त्या काळामध्ये त्या परिस्थितीत जवळजवळ 20-21 हजार लोकसंख्या राहत होती. अशा दृष्टीने नगरपालिकेला जी काही आर्थिक तरतूद असेल, त्याची बजेटची तरतूद असेल ती करण्यात आली होती. परंतु अध्यक्ष महोदय, गेल्या 6-7 वर्षाच्या कालावधीमध्ये मी सांगितल्याप्रमाणे आता त्या शहराचं 40,000पर्यंत लोकसंख्या पोहोचलेली आहे आणि अशानुसार त्या पलूस नगरपालिकेला ज्या काही तिथल्या शहरातील मूलभूत गरजा आहेत त्यामध्ये प्रमुख मागणी तिथल्या आमच्या लोकांची आहे की पलूस नगरपालिकेला एक स्वतंत्रपणे इमारत या ठिकाणी झाली पाहिजे आणि त्या प्रशासकीय इमारतीच्या माध्यमातून त्या शहरातले लोकांचे, नागरिकांचे प्रश्न सोडवण्याचं काम हे तिथले लोकप्रतिनिधी, नगरसेवक असतील किंवा प्रशासकीय अधिकारी असतील त्यांच्या माध्यमातून झाले पाहिजे. अध्यक्ष महोदय, गेल्या काही महिन्यांपासून सातत्याने या नव्याने स्थापित झालेल्या राज्य सरकारकडे मी नगर विकास मंत्री महोदय आणि प्रशासनाकडे पाठपुरावा करत आहे की पलूस शहराकरता भव्य अशी इमारत या ठिकाणी आम्हाला प्रशासकीय इमारत मिळावी आणि त्याला आर्थिक निधीची तरतूद या ठिकाणी करण्यात यावी. अध्यक्ष महोदय, त्या पलूस शहरामध्ये एक जुना आमचा गावतळाचा तलाव आहे आणि त्या तलावामध्ये सुद्धा लोकांच्या भावना आहेत की छत्रपती शिवरायांचा भव्य असं एक पुतळा आणि त्याचबरोबर तिथे समोरच त्याच ठिकाणी भारतरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचाही पुतळा हा तिथे असावा, असं दोन्हीही पुतळे, महापुरुषांचे पुतळे हे त्याच ठिकाणी व्हावेत अशी एकत्रित एकमताने एक दिलानी भावना पलूसच्या सर्व नागरिकांनी आमची व्यक्त केलेली आहे आणि त्या पुतळ्यासाठी सुद्धा आम्ही संबंधित विभागांशी, खात्यांशी पाठपुरावा केलाय. लवकरात लवकर राज्य सरकारकडनं त्याला निधी उपलब्ध होऊन त्या पुतळ्यांच्या करता मंजुरी मिळावी याच्यासाठी मी आणि आमचे सगळे स्थानिक प्रशासन आणि तिथले नागरिक पाठपुरावा करतात. त्याच्या बाबतीत ही शासनाने या ठिकाणी मदत करावी. अध्यक्ष महोदय, आज एका महत्वाच्या विषयावर मी या ठिकाणी आपलं लक्ष वेधू इच्छितो. अध्यक्ष महोदय, महाराष्ट्र प्रादेशिक नगररचना अधिनियम 1966 च्या तरतुदीनुसार सहाय्यक संचालक नगररचना विभाग सांगली यांच्या नगर परिषद प्रशासक तथा मुख्य कार्यकारी यांच्याकडून नगररचना अधिकारी म्हणून नियुक्ती करण्यात आली होती. त्यांच्याकडून 7 मार्च 2024 रोजी जो पलूस नगरपालिकेचा आराखडा प्रसिद्ध झाला, या आराखड्यावर आमच्या पलूस शहरातल्या लोकांनी प्रचंड संताप व्यक्त केलेला आहे आणि अध्यक्ष महोदय, जवळजवळ 2665 हरकती आमच्या पलूस शहरातल्या आमच्या नागरिकांनी इथं व्यक्त केलेल्या आहेत. अध्यक्ष महोदय, या संदर्भात मी पलूस कडेगाव मतदारसंघाचा लोकप्रतिनिधी या नात्याने मी खुली एक तिथं पलूस शहरामध्ये गेल्या काही आठवड्यापूर्वीच बैठक घेतली होती. तिथं सर्व नागरिकांच्या लोकांच्या भावना ऐकण्याचा एक मी मनापासून प्रयत्न केला आणि निश्चितपणे जो आराखडा झालेला आहे त्या आराखड्यामध्ये अनेक तिथं ज्या लोकांच्या, नागरिकांच्या जमिनी आहेत त्या जमिनीवर काही चुकीची आरक्षणं, काही लोकांच्या जवळजवळ 70-80% जमिनी या आरक्षण पाडून त्या ठिकाणी घेण्याचं एक चूक प्रशासकीय स्तरावर कुठेतरी झालेली दिसते. अध्यक्ष महोदय, प्रशासनातली सर्व अधिकाऱ्यांचा संयुक्तपणे घेऊन आम्ही त्या ठिकाणी बैठक केलेली आहे आणि म्हणून या आराखड्याच्या बाबतीत सुद्धा ज्या हरकती आमच्या नागरिकांनी पलूस शहरातल्या नोंदवलेल्या आहेत त्याची गांभीर्याने दखल घेऊन
जे काही तिथली समिती गटक झाली होती त्याच्यावर हे पुन्हा बदल करण्याची आवश्यकता, ह्या भावना मी या ठिकाणी आज अध्यक्ष महोदय इथे व्यक्त करू इच्छितो. अध्यक्ष महोदय, कडेगाव नगरपंचायत सुद्धा माझी तिथं आहे. कडेगाव नगरपंचायतीला सुद्धा भव्य दिव्य अशी प्रशासकीय इमारत आता आवश्यकता आहे. कडेगाव हे माझं शहर कराड आणि विटा शहराच्या मध्यभागी आहे. विजापूर गुहागर महामार्ग हा कडेगाव शहरातनं आमचा जातो अध्यक्ष महोदय, आणि म्हणून तिथं हा महामार्ग जात असताना त्याला दोन्ही बाजूने दुतर्फी जी काही गटार या ठिकाणी करण्यात आलेलं अध्यक्ष महोदय, त्याचं कुठेतरी काम हे संपूर्ण केलं गेलेलं नाहीये. काही ठिकाणी केलंय, काही ठिकाणी पुन्हा काम थांबवलंय, पुन्हा त्या ठिकाणी पुढच्या टप्प्यामध्ये काम बंदिस्त गटारीचं सुरू झालेलं आहे. आणि म्हणून या बाबतीतलं सुद्धा अध्यक्ष महोदय तिथल्या संबंधित प्रशासकीय अधिकाऱ्यांच्या आमच्या बैठका झालेल्या आहेत. अध्यक्ष महोदय, मी आत्ताच बोलतोय आणि मी मागाचपासून वेळ मागत होतो, कारण आज खरं तर मला जायचंय, माझ्या धाकट्या मुलाचा वाढदिवस आहे. आपण बोलण्याची संधी द्यावी अध्यक्ष महोदय, कारण आमच्या मतदारसंघातले जिल्ह्यातले प्रश्न मी मांडत आहे. शिरसाट साहेब बोलू, 5 मिनिटं मी बोलणार. शिरसाट साहेब, आपण आमच्या भावना समजून घ्या अशी माझी विनंती आहे. अध्यक्ष महोदय, सांगली महानगरपालिकेच्या बाबतीतला सुद्धा एक असाच गंभीर प्रश्न गेल्या अनेक महिन्यांपासून सांगली शहरातल्या आमच्या नागरिकांनाही फार त्रासदायक ठरला होता, तो म्हणजे करवाढीचा. अध्यक्ष महोदय, 5 पटीने जवळजवळ करवाढ सांगली महानगरपालिकेच्या प्रशासनाकडनं ही तिथल्या स्थानिक नागरिकांवर लादली गेली होती. आमचे विद्यमान पालकमंत्री महोदय सन्मान्य चंद्रकांत दादांनी त्याच्या सदस्यांची समिती गठीत केली. गेल्या काही दिवसांपासून सातत्याने मी आणि आमचे लोकप्रतिनिधींनी त्यांचा पाठपुरावा केल्यानंतर आम्ही चंद्रकांत दादांना विनंती केली की ही आता या ठिकाणी करवाढ लोकांवर लादू नये. सातत्याने सांगली शहराला, सांगली जिल्ह्याला पुराणी त्रासवलेलं होतं आणि या सांगली शहराच्या नागरिकांना, व्यापाऱ्यांना अनेक गोष्टींमुळे, नैसर्गिक काही संकटांमुळे तोटा सोसावा लागलेला आहे. अशा परिस्थिती ही करवाढ अत्यंत जुलमी अशी करवाढ झालेली होती. आज चंद्रकांत दादांनी काही दिवसांपूर्वी त्याला तात्पुरता स्टे दिलेला आहे. तो तात्पुरता स्टे नसून नागरिकांच्या आणि आमच्या सगळ्या लोकप्रतिनिधींच्या भावना समजून घेऊन त्याच्या कायमस्वरूपी या ठिकाणी कुठेतरी टांगती तलवार आमच्या नागरिकांना, सांगली शहराच्या नागरिकांवर ठेवू नये अशी एक परखडपणे मी या ठिकाणी नम्रपणे मागणी करतो. बांधकाम विभागाच्या बाबतीमध्ये अध्यक्ष महोदय 2च गोष्टी मला 2-3 महत्वाच्या सांगायच्या आहेत. माझा मतदारसंघ आणि सांगली जिल्ह्यातला एक महत्वाची काही मतदारसंघ, अनेक तालुके कृष्णा नदी काठे. 2019ला अध्यक्ष महोदय 2च मिनिटं मी घेणार आहे की प्रचंड मोठा महापूर आला, 21 साली सुद्धा महापूर आला आणि कृष्णा नदीवर ते अनेक ठिकाणी पूल बांधण्याचा निर्णय हा तत्कालीन शासनाने आणि प्रशासनाने घेतलेला होता. अध्यक्ष महोदय, माझ्याकडे बुर्ली आमनापूरचा पूल मी मंजूर करून घेतला, तिथं बांधकाम सुद्धा सुरू झालं, परंतु अध्यक्ष महोदय आज तिथल्या कॉन्ट्रॅक्टरला जवळजवळ 80% बिल मिळालेलं नाहीये. शिरसाट साहेब, या माझ्या आधीच्या सन्मान्य सदस्यांनी भावना व्यक्त केलेल्या की जी कामं आपण हाती घेतलेली आहेत त्यातल्या ठेकेदारांना आणि कॉन्ट्रॅक्टरांना जे चांगलं काम करतायत आज त्यांच्यावरही आर्थिक बोज आहे. त्यांच्या भावना समजून घेऊन ती कामं वेळेत व्हावी आणि येणाऱ्या काही महिन्यांनंतर पुन्हा पावसाळा सुरू होतो. सातत्याने आलमट्टी धरणामुळे, कृष्णा नदीच्या महापुरामुळे लोकांवर ही एक भीतीचं वातावरण असतं की पुन्हा पूर येतो का काय. परमेश्वराला प्रार्थना पूर येऊ नये, पण हे पूल जे आम्ही बांधलेले आहेत ते पूल सुद्धा वेळेत पूर्ण झाले पाहिजे, म्हणून त्या ठेकेदारांना काम दिलं पाहिजे. असाच आमचा सुकवाडीचा एक पूल आहे, ब्रह्मनाळ या गावातला पूल आहे, ह्याच्याकरता आम्ही मागणी केली आहे, त्याचा पाठपुरावा झालेला आहे. मी सातत्याने पाठपुरावा करतोय, पण पीडब्ल्यूडी खात्याने त्याची सुद्धा गांभीर्याने दखल घेऊन त्याला निधीची तरतूद करण्याची आवश्यकता आहे आणि ही काम लवकरात लवकर हाती घेऊन पूर्ण करण्याची आवश्यकता आहे. अध्यक्ष महोदय, रस्त्यांच्या बाबतीत सातत्याने बोललं जातं, शेवटचा मुद्दा अध्यक्ष महोदय, परंतु रस्ते आज आमचा जो पुसेसावळी टू सांगली, माझ्या मतदारसंघातल्या लोकांची रहदारी ही सांगलीकडे सातत्याने असते आणि सांगली शहर हे जिल्ह्याचं केंद्रस्थान असल्यामुळे त्या ठिकाणी अध्यक्ष महोदय हा रस्ता आमचा चौपदरीकरण होणे अत्यंत आवश्यक आहे. अध्यक्ष महोदय, जुने काही रस्त्यांचे पॅचेस झालेले आहेत, परंतु काही पॅचेस अजून काही तांत्रिक स्थानिक कारणामुळे ते खंडित राहिलेले आहेत. तिथं स्थानिक प्रशासनाने दखल दिली पाहिजे, ते प्रश्न सोडून घेऊन तिथले पॅचेस भरून काढले पाहिजे, जुने रस्ते दुरुस्त करायला पाहिजे अशी माझी एक नम्रपणे विनंती होते. अध्यक्ष महोदय, शेवटचा मुद्दा की विधी व न्याय विभागाचे कोल्हापूर शहरामध्ये एक विभागीय खंडपीठ होणं ही सातत्याने आमची सांगली जिल्ह्यातील लोकांची मागणी आहे की कोल्हापूरमध्ये विभागीय खंडपीठ झालं पाहिजे. अध्यक्ष महोदय, एक मिनिट आमदार साहेब, तुमच्या इथे भावना आहे. अध्यक्ष महोदय, कोल्हापूरचं खंडपीठ होणे, आता नरके साहेब आमदार आहेत ते कोल्हापूरचे, त्यांची ती भावना आहे. अध्यक्ष महोदय, कोल्हापूरचं खंडपीठ हे होणं महत्वाचं आहे. लोकांच्या, सर्वसामान्य लोकांना मुंबईपर्यंत येण्याचा
प्रचंड त्रास सोसावा लागतो. गोरगरिबांची केसेस या ठिकाणी कोर्टामध्ये महिना प्रलंबित राहतात आणि म्हणून कोल्हापूरला खंडपीठ होणं आणि ज्या काही आपल्या तालुका स्तरावरचे जे काही आपले आज डिस्ट्रिक्ट कोर्ट्स असतात, आपले विभागीय डिस्ट्रिक्ट लेवलचे कोर्ट्स असतात, तिथे सुद्धा आज जे काही विभागीय स्तरा अनेक कोर्ट केसेस गोरगरिबांचे पेंडिंग आहेत, ते तत्कालीन त्याची सोडवणूक झाली पाहिजे. देसाई साहेब, तुम्ही गरिबांच्या भावना समजता, शिरसाट साहेब तुम्ही समजता आणि म्हणून थोडं आम्हाला या ठिकाणी मदत करावी. अध्यक्ष महोदय, आजच्या या मागण्यावरती, सार्वजनिक बांधकाम विभागाच्या मागण्यावरती मी फक्त मागण्या मागतो, भाषण करत नाही. आपल्या राज्यामध्ये 3,28,526 किलोमीटरचे रस्ते आहेत. त्याच्यामध्ये राष्ट्रीय महामार्ग, प्रमुख राज्य महामार्ग, प्रमुख जिल्हा रस्ते, इतर जिल्हा रस्ते, ग्रामीण रस्ते. माझी या ठिकाणी सार्वजनिक मंत्र्यांना विनंती आहे आणि शासनाला विनंती आहे की इतर जिल्हा मार्ग 43,229 किलोमीटरचे रस्ते आहेत, ते सार्वजनिक विभागाकडे वर्ग करावेत अशी या ठिकाणी मी मागणी करतो. त्याचबरोबर माझ्या मतदारसंघामध्ये अध्यक्ष महोदय, रत्नागिरी कोल्हापूर नागपूर हा हायवे प्रस्तावित आहे, त्याचं काम चालू आहे. त्या ठिकाणी या कामामध्ये भूसंपादनामध्ये शेतकऱ्यांच्या जमिनीचे भाव, अध्यक्ष महोदय, शेतकऱ्यांच्या जमिनीचे भाव हे पूर्वी रेडी रेकनरच्या किंवा तिथल्या असणाऱ्या प्रचलित दराच्या चौपट भाव आपल्याला देत होते. ते मला वाटतं की 21-22 रोजी या ठिकाणी दुप्पट केले आणि कमी भाव देणे गेले. त्यामुळे या राष्ट्रीय महामार्गाचं काम अनेक ठिकाणी थांबलंय. माझी आपणाला विनंती आहे की या ठिकाणी सार्वजनिक बांधकाम मंत्र्यांनी, शासनाने या ठिकाणी रत्नागिरी कोल्हापूर नागपूर महामार्गावरती, राष्ट्रीय महामार्गावरती जे जमीन संपादनाचं, शेती संपादनाचं काम चालू आहे, त्या ठिकाणी त्याला पुन्हा एकदा चौपट भाव या ठिकाणी द्यावा अशी मी या ठिकाणी विनंती करतो. त्याचबरोबर माझ्या मतदारसंघामधून या ठिकाणी जो कोल्हापूर रत्नागिरी नागपूर हायवे जो चालू आहे, या हायवेच्या मध्ये कोल्हापूरला बाह्यवळण रस्ता चालू आहे आणि जुना नॅशनल हायवे हा राज्य मार्गामध्ये आता या ठिकाणी प्रस्तावित होणार आहे. शिवाजी पूल कोल्हापूर ते पन्हाळा आणि वाटेत ज्योतिबा याला अनुसरून हा रस्ता जातोय, तो आता राज्यमार्ग होणार आहे. त्यामुळं हा महामार्ग राज्यमार्गाकडे प्रस्तावित करायच्या अगोदर आम्ही नितीन गडकरींच्याकडे प्रस्ताव पाठवलेला आहे. तो रस्ता पाण्याखाली होतोय. पन्हाळागडाला जाणारे पर्यटक असतील, ज्योतिबाला जाणारे भाविक असतील, या रस्त्याची लांबी आणि रुंदी 3 पदरी करावी आणि त्याचबरोबर हा सिमेंट कॉन्क्रीटचा रस्ता करून या प्रत्येक ठिकाणी 500 मीटरवर मोऱ्या बॉक्सवेल कराव्यात. त्याचबरोबर अध्यक्ष महोदय, मला महत्वाची सूचना करायची आहे. कोल्हापूर पुणा रस्ता हा राज्यमार्ग, हा नॅशनल हायवे आहे. या नॅशनल हायवेवरती अनेक टोल नाके या ठिकाणी उभा आहेत. सध्या या ठिकाणी हा रस्ता करायचं काम चालू आहे, कोल्हापूर पासून साताऱ्यापर्यंत आणि पुण्यापर्यंत. मी स्वतः रविवारी रात्री येत असताना या ठिकाणी 5 तास नागट्याने इथं ट्रॅफिक जाम होतं. मी पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन मधून ही सूचना करणार होतो. मला आपल्याला एवढंच सांगायचं आहे, हा राष्ट्रीय महामार्ग 6 पदरी करायचं काम आणि मोठा रस्ता करायचं काम चालू आहे. या ठिकाणी अत्यंत नागरिकांना पर्यटक वाहनधारकांना नाहक त्रास व्हायला लागलाय. एक रस्ते करायचं काम चालू असताना टोल कशाबद्दल गोळा करायचं चालू आहे. माझी या ठिकाणी मागणी आहे की कोल्हापूर पासून पुण्याच्या अलीकडेपर्यंत जे टोल नाके आहेत ते सगळे टोल बंद करावेत, कारण त्या ठिकाणी रस्तेच करायचे चालू आहेत. 5-5 तास या ठिकाणी वाहतुकीची कोंडी व्हायला लागली. मी आपल्याला विधी व न्याय विभागातर्फे एक मागणी करतो की कोल्हापूरला खंडपीठ ताबडतोब चालू करावं. या ठिकाणी मुख्यमंत्र्यांनी हायकोर्टच्या मुख्य न्यायाधीशांशी चर्चा करून आता सगळे सोपस्कार झालेले आहेत. सर्किट बेंच किंवा खंडपीठ हे तात्काळ या ठिकाणी चालू करावं असं या निमित्तानं मी या ठिकाणी मागणी करतोय. त्याचबरोबर या ठिकाणी कोल्हापूर नगर विकास खात्याच्या एक महत्वाची मागणी मी करतोय. कोल्हापूरमध्ये कोल्हापूर नागरी क्षेत्र विकास प्राधिकरण म्हणून जाहीर केलंय. माझ्या मतदारसंघामधील आणि कोल्हापूर जिल्ह्यामधील शहराभोवतीची 42 गावं या कोल्हापूर नागरी विकास प्राधिकरणामध्ये घेतलेले आहेत. आणि या ठिकाणी मला आपल्याला सांगायचं आहे की या 42 गावाचा संतुलित विकास व्हायसाठी आपल्याला मी नगर विकास मंत्री आणि उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्याकडे मागणी केली की या ठिकाणी तातडीनं बैठक लावून या 42 गावासाठी निधी लावावा आणि ही गावं नगर विकास खात्यामार्फत बैठक लावावी, याला निधी द्यावा अशी या ठिकाणी मी मागणी करतोय. अध्यक्ष महोदय, बेल वाजवायच्या अगोदर मी एकच सूचना करतो
आम्ही आता तिसऱ्या टर्मला निवडून आलोय. मागच्या टर्मला आम्ही नव्हतो. जे मागच्या टर्म मध्ये नव्हते त्या मागच्या टर्म मध्ये असणाऱ्यांना भरपूर विकास कामं झालेत. मी मगाशी मंत्री महोदयांना सांगतो, आपली थोडी कृपादृष्टी आमच्याकडे असावी. कोल्हापूर जिल्ह्याला आता काय मागणी करता येत नाही, आपण वेळही देत नाही. माझी अध्यक्ष महोदय एवढीच मागणी आहे की कोल्हापूर जिल्ह्याला आणि माझ्या मतदारसंघामध्ये आपल्या समोर बसलेले सगळे जे मंत्री महोदय आहेत यांना सांगा की आमच्याकडे कृपादृष्टी असावी, असा आदेश आपण करा. तर ह्याच्या पलीकडे आम्ही काय बोलणार आहे? 5 मिनिटांमध्ये आम्ही मतदारसंघातल्या समस्या मांडू शकत नाही. तेव्हा अध्यक्ष महोदय केळकर साहेब, आपण आपल्या सगळ्या मंत्र्यांना सूचना करावी, आमच्याकडे थोडी आता कृपादृष्टी करावी, असं मंत्र्यांना आदेश करावे अशी विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद अध्यक्ष महोदय. आज अर्थसंकल्पीय अनुदानाच्या मागण्यावर चर्चा करण्यासाठी आपण मला संधी दिली, ह्याचे मी आपल्याला आभार मानते. सर्वप्रथम सार्वजनिक बांधकाम विभाग. अध्यक्ष महोदय, आपल्या राज्यातील शासकीय इमारती जे आहेत त्याच्या बांधकामासाठी नवीन डिझाईन प्लॅन करण्याची गरज आहे. काय पॉइंट ऑफ प्रोसिजर? अध्यक्ष महाराज, आज कामकाज आपलं भरपूर आहे. लक्षवेधी पण आपल्या बाकी आहेत, डिमांडवरच्या पण चर्चा आहेत आणि प्रस्तावावर चर्चा आहेत. माननीय अध्यक्षांनी त्या दिवशी सांगितलं होतं. आता याचं वेळापत्रक, आता याच्यावर डिमांडवर पण बोलणारी लोक आहेत, त्यांनाही 5-5 मिनिटं बोलू दिली पाहिजे सगळ्यांना. कसं वेळ, कोणत्या वेळेस प्रस्तावावर चर्चा होईल, तुमच्या लक्षवेधी आता घेणार आहे की उद्या घेणार आहेत, काय जे असेल ते तुम्ही आम्हाला सांगा थोडंसं. कारण की मग मला ते आपण आता मला ते कळलं पाहिजे ना, सभागृहाला कळलं पाहिजे. लक्षवेधी नानाभाऊ, लक्षवेधी आपण उद्या घेणार आहोत स्पेशल मध्ये. आणि आजचं हे जे आहे आता 3 तास झालेले आहेत. अध्यक्ष मला 3 त्याच्यामुळे आपल्याला कोणत्या प्रस्तावावर घ्यायला लागेल. आपण कोणत्या प्रस्तावावर बोलणार आहात आज? आज कोणता प्रस्ताव घेणार? आपले जे विरोधकांचे माननीय अध्यक्षांनी जे सांगितलं आपल्याला सकाळी की विरोधकांचे जे 2 प्रस्ताव आहेत 9 आणि 11, त्याच्यावर आपण किती वाजता चालू होणार? आता हा रिप्लाय संपला की नाही. 2 गोष्टी आहेत. आपल्याला इथं नवीन आमदार आलेत. मी अध्यक्ष महोदयांना सांगितलं की त्यांना पण 5-5 मिनिटं बोलू दिली पाहिजे. तुम्ही आता दोन्ही बाजूने नानाभाऊ सांगताय 2 गोष्टी की हे पण द्या आणि ते पण घ्या, तर दोन्ही नानाभाऊ कसं होणार सांगा ना. वेळापत्रक सांगा ना. आम्ही तसं आता रिप्लाय आपल्याला सुरू करायला मला वेळापत्रक एकदा ऐका बघा. नानाभाऊ आता रिप्लाय सुरू करायला लागेल. ऐका पण तुम्ही थांब ना नवीन आहे बस. नानाभाऊ, आपल्याला रिप्लाय जो आहे तो संपूर्ण प्रस्ताव घ्यायचा आहे, त्याच्यामुळे मंत्री महोदयांना पण आपल्याला द्यायला लागेल ना रिप्लायला वेळ पाहिजे, दिला पाहिजे. अध्यक्ष महाराज, म्हणून प्रस्तावाचं तुम्ही मला सांगा की आम्ही 6 वाजता चालू करू, 7 वाजता चालू करू. 7 वाजता केलं उत्तरासहित तरी आम्हाला चालेल. रात्रभर करू आज प्रस्ताव, काही अडचण नाही. पण मूळ मुद्दा आहे की डिमांडवर मंत्र्यांना काही बोलायचं बोलू द्या. महोदय, सर्व सभागृहाचे जे नवीन सन्माननीय सदस्य आहेत त्यांना बोलू दिलं पाहिजे आणि त्यांना बोलू दिलं पाहिजे या मताशी मी 100% सहमत आहे. परंतु अध्यक्ष महोदय, व्यवस्था कशी आहे आपल्याकडे? व्यवस्था अशी आहे की जे सन्माननीय सदस्य आहेत त्यांचं नाव इतक्या शेवटच्या क्रमांकावर दिलं जातात की त्यांना बिचाऱ्यांना 1-2 मिनिटं संधी मिळते, त्याच्यामुळे त्यांना प्रभावीपणे बोलता येत नाही. म्हणून माझी विनंती आपल्याला अशी राहणार आहे की सर्व गटनेते आणि प्रतोद यांनी एक अशी कार्यपद्धती ठरवली पाहिजे की सुरुवातीचा एखादा भाषण महत्वाचा सिनियर सदस्यांनी बोललं ठीक आहे, परंतु आपल्या नवीन सदस्याला प्रत्येक पक्षाने संधी दिली पाहिजे. मंत्री महोदय, त्यांना नाही मिळू शकेल. माननीय अध्यक्षांशी बोलून ठरवून घेतो वेळेचं. आता बोलू. धन्यवाद अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, अर्थसंकल्पातील अनुदानाच्या चर्चेसाठी मी बोलायला आपल्या समोर उभी आहे. अध्यक्ष महोदय, राज्यातील शासकीय इमारतीच्या बांधकामासाठी नवीन डिझाईन प्लॅन करण्याची गरज आहे. अध्यक्ष महोदय, आपण सार्वजनिक बांधकाम विभागातून वेगवेगळे जे बिल्डिंग आहेत हे सगळ्या महाराष्ट्रामध्ये त्याचे काम चालू असतं. पण अध्यक्ष महोदय, जे डिझाईन प्लॅन्स आहेत ते एवढे जुनाट असतात की अत्यंत म्हणजे जी बिल्डिंग तिकडे डिझाईन होत आहे ती काहीही म्हणजे कुठलं तरी प्राचीन काळचे डिझाईन्स असतात. आता मला वाटतं की जे टाईप प्लॅन्स आहेत अख्ख्या महाराष्ट्राचे ते कुठेतरी बदलायची गरज आहे, ज्याच्यानी चांगल्या पद्धतीने एक आर्किटेक्चरल अँगलनी आपल्या मतदारसंघातले सगळे जे बिल्डिंग आहेत त्याची कुठेतरी विचार होऊन चांगल्या पद्धतीने मतदारसंघातले जे गव्हर्नमेंट शासकीय बिल्डिंग्स आहेत ती चांगल्या पद्धतीने होईल. अध्यक्ष महोदय, अंबाजोगाई
इथे VIP विश्रामगृहाच्या बांधकामासाठी 1,381 लक्ष रुपये व केज इकडे 1,330 लक्ष रुपये हे अंदाजपत्रक मंजुरीसाठी शासनात सादर करण्यात आले होते। अंबाजोगाई हे तीर्थक्षेत्र असल्याने इकडे भक्तांची मोठ्या प्रमाणात वर्दळ असते, त्यामुळे दोन्ही प्रस्तावांना आपण मंजुरी देऊन निधी उपलब्ध करून द्यावा ही विनंती करते। अध्यक्ष महोदय, माझ्या मतदारसंघात वाडी वस्ती तांड्यांची संख्या जास्त आहे। या रस्त्यांना ग्रामीण मार्ग क्रमांक नसल्यामुळे या रस्त्यांचे मजबूतीकरणासाठी व डांबरीकरणासाठी कुठल्याही योजनामध्ये ते बसत नाही। म्हणून अध्यक्ष महोदय, मी विनंती इकडे करते की ह्या सर्व रस्त्यांना जर नंबर देण्याचं काम झालं तर चांगल्या पद्धतीने मतदारसंघात विकास कामं होऊ शकतात। अध्यक्ष महोदय, माझ्या मतदारसंघातली राज्य मार्ग व प्रमुख जिल्हा मार्गासाठी सुद्धा अपग्रेडेशन करण्याची गरज आहे। अध्यक्ष महोदय, नगर विकास विभागामध्ये माझे 2-3 मुद्दे आहेत। माझ्या मतदारसंघातले केज येथे नगरपंचायतचे नगरपालिकेत अपग्रेडेशन करणं व नेकनूर इथे ग्रामपंचायतचे नगरपंचायत हे करणं हे अत्यंत गरजेचं आहे। हे प्रस्ताव सुद्धा शासनाकडे सादर करण्यात आलेला आहे। अध्यक्ष महोदय, दोन्ही प्रस्तावांना जर त्वरित मंजुरी मिळाली तर नक्कीच मतदारसंघाचा चांगल्या पद्धतीने विकास होईल। अध्यक्ष महोदय, अंबाजोगाई शहरामध्ये एक मोठा गंभीर सिच्युएशन आहे की शहरामध्ये आजूबाजूला ग्रामीण भागामध्ये नवीन घरे कॉलनी हे सगळे झालेले आहेत। ह्या कारणांमुळे या भागांमध्ये रस्ते विद्युत पुरवठा असेल पाणी पुरवठा आहे हे होऊ शकत नाही, कारण जरी हे सगळे घरं नगर म्हणजे आपल्या शहरात येतात तरी ते हद्द कमी असल्यामुळे ते ग्रामपंचायत आल्यामुळे तिकडेही चांगल्या पद्धतीने आम्हाला विकास करणारा बळ मिळत नाही। म्हणून अध्यक्ष महोदय, नागरिकांना नागरी सुविधा मिळण्यासाठी अंबाजोगाई शहराची जर हद्दवाढचा प्रस्ताव जो दिलेला आहे त्याला मंजुरी भेटली तर चांगल्या पद्धतीने शहर मोठं होत आहे, त्या पद्धतीने शहराचा विकास चांगला होईल। अध्यक्ष महोदय, राज्यातील नगरपालिकेमधून सेवानिवृत्त झालेल्या कर्मचारी यांचे सेवानिवृत्ती नंतरच्या देय रकमा थकीत आहेत। अध्यक्ष महोदय, देय थकीत रकमांची मागणी संचित पोर्टलवर करण्यात आलेली आहे, त्यास सुद्धा मंजुरी जर दिली आणि निधी उपलब्ध करून दिला तर नक्कीच अध्यक्ष महोदय चांगल्या पद्धतीने आपण त्यांची सोय सुविधा करू शकू। आपण मला बोलायची संधी दिली ह्याचे मी आपले मनापासून आभार मानते। थांबते, धन्यवाद। चला लवकर अनुदानाच्या मी या चर्चेला 2024-25च्या 25-26च्या आज उभा आहे। अध्यक्ष महाराज, तुमच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं या विधानसभेमध्ये मी हा प्रश्न उपस्थित करतोय की सातत्यानं परभणी महानगरपालिकेचे जे समांतर पाणी पुरवठा योजना आहे अध्यक्ष महाराज, ती 2019लाच मंजूर झालेली आहे। त्याची फक्त प्रशासकीय मान्यता राहिलेली आहे आणि सातत्यानं त्याला जवळपास आता त्याचं कॉस्ट वाढून जवळपास 200 कोटी रुपये झालेले आहे। अध्यक्ष महाराज, माझी एवढीच विनंती आहे की ज्या ज्या अधिकाऱ्यांनी ह्याच्या दप्तरगिरी केलेली आहे, हे कशासाठी प्रस्ताव रोखून ठरलेला योजना कशासाठी ठेवलेल्या आहे याबद्दल मला या शासनानं माहिती द्यावी। अध्यक्ष महाराज, अंडरग्राऊंड जे आमचं ड्रेनेज आहे त्याची परिस्थिती अशीच आहे अध्यक्ष महाराज, त्याला सुद्धा प्रशासकीय मान्यता मिळून सुद्धा त्याचं सुद्धा काम थांबवण्यात आलेलं आहे। प्रशासकीय मान्यता त्याची राहिलेली आहे। अध्यक्ष महाराज, नाट्यगृहाच्या संदर्भामध्ये असंच निधी रोखण्याचं काम या शासनानं केलेलं आहे। काही परभणीत काही महाराष्ट्रातील लोक राहत नाहीत का बाहेर देशातले लोक राहत आहेत, हा सगळ्यात मोठा मुद्दा आहे अध्यक्ष महाराज। अध्यक्ष महाराज, आपल्या माध्यमातून मी शासनामध्ये ज्या ज्या अधिकाऱ्याने याला दप्तर दिरंगाई केलेली आहे त्याच्यावर गुन्हे दाखल करा, अशा प्रकारची मागणी या विधानसभेच्या फ्लोअर मी आज करतोय। अध्यक्ष महाराज, नगर विकास खात्याच्या संदर्भामध्ये चर्चा करत असताना मी जे 2-3 प्रस्ताव आता मांडलेले आहेत अध्यक्ष महाराज, अंडरग्राऊंड ड्रेनेज असेल, समांतर पाणी पुरवठा योजना असेल किंवा अर्बन कम्युनिटी हेल्थ सेंटरसाठी सुद्धा 4 कोटी रुपयाची आम्हाला आवश्यकता आहे। ही आवश्यकता सुद्धा शासनानं याचा सुद्धा सहानुभूतीपूर्वक विचार करावा। यानंतर अध्यक्ष महाराज, सार्वजनिक बांधकाम खात्याच्या संदर्भामध्ये आता महाराजच खुद सार्वजनिक बांधकाम खात्याचे मंत्री झालेले आहेत। जवळपास 83,000 कोटी रुपये या डिपार्टमेंटवर गुत्तेदाराला आता द्यायचे पैसे राहिलेले आहेत। आणि त्यानंतर अध्यक्ष महाराज, परभणीमध्ये मोठ्या प्रमाणावर पुलाचे कामं असतील, रस्त्याचे काम आहेत, हे रस्त्याचे कामं सगळे जवळपास बंद झालेले आहेत। म्हणजे गुत्तेदाराने आत्महत्या करावी का अशा प्रकारची परिस्थिती आज त्यांच्यावर निर्माण झालेली आहे। म्हणून हे पैसे आपण कधी देणार आणि नव्यानं या संदर्भामध्ये आपण कशा प्रकारची निधीची तरतूद करणार हे सुद्धा शासनानं या उत्तराच्या निमित्तानं महाराष्ट्राच्या जनतेसमोर आपण मांडलं पाहिजे। 2 मिनिटं घेतो। न्याय विधी खात्याच्या संदर्भामध्ये आपण पाहिलं असेल अध्यक्ष महाराज की जजेसची संख्या वाढवली पाहिजे अध्यक्ष महाराज। आणि परभणी सारख्या ठिकाणी जे जिल्हा कोर्टाचं काम चालू आहे, जवळपास 2 वर्षापासून चालू आहे, त्याला सुद्धा भरघोस अशी निधीची व्यवस्था केली पाहिजे। सामाजिक न्यायाच्या बाबतीमध्ये बोलायचं झालं
तर अध्यक्ष महाराज मंत्री महोदय इथं उपस्थित आहेत. ग्रामीण भागातील फक्त 7 लाख रुपये आपण समाज मंदिराला देतो. अध्यक्ष महाराज 7 लाखात कधी समाज मंदिर झालेलं आहे का? याची व्याप्ती वाढवली पाहिजे, याची मर्यादा वाढवली पाहिजे. 10 लाखाचा फक्त सिमेंट कॉन्क्रिटिंग रोडसाठी आपण देतो, हे सुद्धा वाढून कमीत कमी 25 लाख रुपये आपण केलं पाहिजे. आणि त्या योजनेच्या व्याप्तीमध्ये फक्त आपण नाली किंवा रस्ते देतो, त्यामध्ये ग्रंथालय असतील, त्यामध्ये गार्डन असतील किंवा फिल्टरचं पाणी पिण्याच्या संदर्भामध्ये सुद्धा या योजनेची व्याप्ती आपण या निमित्तानं वाढवली पाहिजे. अध्यक्ष महाराज ओबीसीचे मंत्री इथं उपस्थित आहेत. आमच्या जिल्ह्याला फक्त एकच इन्स्पेक्टर आहे अध्यक्ष महाराज. एक जिल्हा हा कसा सांभाळणार? ओबीसीची स्कॉलरशिप जवळपास 1664 कोटी रुपये शासनाकडे पेंडिंग आहे. मुलांनी शिकायचं नाही का अध्यक्ष महाराज? आरटीईच्या संदर्भामध्ये, राईट टू एज्युकेशनच्या संदर्भामध्ये जवळपास 2400 कोटी रुपये आज शासनामध्ये थकीत आहेत. आणि मंत्री महोदय इकडे लक्ष राहू द्या. मंत्री महोदय इकडे मी बोलतोय ना, आपण आपसात चर्चा करतोय. महाराष्ट्राचे 12 कोटी जनता बघते. मंत्री महोदय 12 कोटी जनता बघताय. मी बोलतोय इकडे पोटतिडकीनं, आपण माझ्याकडे लक्ष सुद्धा देत नाही. दोन्ही मंत्री महोदय 7 लाखामध्ये समाज मंदिर झालंय का? 10 लाखामध्ये सिमेंट रस्ता असा होईल का अध्यक्ष महाराज? ओबीसीची स्कॉलरशिप पेंडिंग आहे. एक इन्स्पेक्टर आमच्या परभणीमध्ये आहे अध्यक्ष महाराज. हॉस्टेलच्या संदर्भामध्ये 1988 ला आमचं हॉस्टेल बांधलेलं आहे मुलींचं. मुलांचं हॉस्टेल आजपर्यंत भाड्यानं आहे. मग या संदर्भात आपण हॉस्टेल बांधून देणार आहात का? ओबीसीच्या संदर्भामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणात आपण घोषणा केल्या. प्रत्येक जातीला आपण एक महामंडळ दिलेलं आहे. त्या महामंडळाचं काय झालं? त्याच्यामध्ये काय आपण फायनान्शियल काय त्याच्यामध्ये प्रोव्हिजन केले का? एकच मिनिट अध्यक्ष महाराज, का ते महामंडळ रद्द केले का? फक्त मतासाठी फक्त कागदावर आपण महामंडळ जाहीर केले का? हा सुद्धा महत्वाचा मुद्दा आहे अध्यक्ष महाराज. म्हणून सन्माननीय मंत्री महोदयाला मी एवढीच विनंती करतो की या निमित्तानं आपण या सगळ्या गोष्टीचा उहापोह करणार आहात का आणि सर्वसामान्य माणसाला आपण न्याय देणार आहेत का? एवढीच माझी मागणी करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. आशिष शेलारजी निवेदन सादर करतात. अध्यक्ष महोदय, एका महत्वाच्या विषयाचं निवेदन मी आपल्या माध्यमातून सभागृहाला हा विषय अवगत करू इच्छितो. अध्यक्ष महोदय, महाराष्ट्राला वैभवशाली सांस्कृतिक वारसा लाभलेला आहे. या वारशाचे जतन व संवर्धन करणे हे राज्य शासनाचे आद्य कर्तव्य आहे. या अनुषंगाने राज्यस्तरीय एक भव्य राज्य सांस्कृतिक केंद्र व राज्य वस्तू संग्रहालय राज्याच्या राजधानीच्या ठिकाणी असणे अभिप्रेत आहे. राज्य सांस्कृतिक केंद्रामध्ये भव्य ऑडिटोरियम, कला दालने व रिसर्च सेंटर इत्यादी बाबी नियोजित आहेत. राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय सांस्कृतिक देवाणघेवाणीसाठी जरा एक मिनिट. राज्य सांस्कृतिक केंद्र हा महत्वाचा दुवा ठरणार आहे. महाराष्ट्राच्या संस्कृतीचे प्रदर्शन देशी विदेशी पर्यटकांसाठी आकर्षण असेल, तसेच लोककलावंत, लोककलाकार यांसाठी हक्काचं व्यासपीठ होईल. राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय कलाकारांसाठी सुद्धा सदर केंद्र कार्यरत राहील. राज्य वस्तू संग्रहालयामार्फत प्राचीन भारतीय वारशांचे जतन करून पुढील पिढ्यांना ते दाखवण्याचे महत्वाचे काम आहे. विविध उत्खनने, शोध कार्यक्रमातून उजेडात आलेल्या कलाकृती, महत्वाच्या ऐतिहासिक वास्तू, शस्त्रे आणि विणकाम, कपडे आणि पोशाख, शिल्पे आणि कलावस्तू, कलाकृती, शिलालेख, ताम्रपट, प्राचीन मध्ययुगीन रचनात्मक अवशेष आणि थोर कलाकारांच्या दुर्मिळ चित्रकृती जतन करणे साध्य होईल. महाराष्ट्राच्या सांस्कृतिक विविधतेची मांडणी एकाच छताखाली आणण्यासाठी राज्यस्तरीय सांस्कृतिक भवनाची आणि राज्य वस्तू संग्रहालयाची राज्याच्या राजधानीत आवश्यकता आहे. त्या अनुषंगाने मुंबई महानगर प्राधिकरण विकास प्राधिकरणाच्या वांद्रे कुर्ला संकुल अधिसूचित क्षेत्रात समाविष्ट असलेल्या मौजे वांद्रे सर्वे नंबर 341 नगरभू क्रमांक 629 येथील 14,418 चौरस मीटर हा भूखंड महसूल विभागाकडून सांस्कृतिक कार्य विभागास विनामूल्य हस्तांतरित करण्यात येईल व त्या ठिकाणी भव्य असे राज्य सांस्कृतिक केंद्र व राज्य वस्तू संग्रहालय उभारण्यात येईल, असं निवेदन मी आपल्या माध्यमातून या सभागृहात करतो. मान्य सरोजताई अहिर.
सन्माननीय अध्यक्ष महोदय, सन 2025-26च्या या विभागवार आपल्याला काल बोलणं झाल्याप्रमाणे कामकाजात विरोधी पक्षांचा प्रस्ताव जो आहे 293चा त्याच्यावर चर्चा घ्यायची होती. आपण जर थोडंसं कळवलं की आता क्रम कसा राहील कामकाजाचा, तर आम्हाला बोलणाऱ्या लोकांनाही थोडं इन्फॉर्म करावं लागेल. अध्यक्ष महोदय, थोडासा क्रम सांगितला, किती वाजता तुम्ही यांची आदित्य ठाकरे आणि विरोधी पक्षांचे 2 प्रस्ताव आपण क्लब करणार होतो आणि त्याची चर्चा किती वाजता सुरू करणार? नाही, मगाशीच मी सांगितलं की आपल्याला आता रिप्लाय सुरू करायचा आहे, परंतु माननीय मंत्री महोदयांनी सांगितले की 2-2 मिनिटं बोलायला सांगा. म्हणून आपण आता हे जे 4 नावं राहिलेली आहेत, ही 4 ऐका, ही जी 4-5 नावं राहिलेली आहेत ती पूर्ण करून आपल्याला 2-2 रिप्लाय घ्यायचे आणि 2-2 मिनिटांमध्येच माननीय सदस्यांनी बोलायचंय आणि त्यानंतर आपण दोन्ही प्रस्ताव क्लब करून प्रस्तावाला सुरू करणार आहोत. सदस्यांच्या बोलण्याबद्दल आपलं काही ऑब्जेक्शन नाही. एक मिनिट, थोडं सदस्य किती वेळ अजून बोलणार आहेत, त्यानंतर मंत्र्यांचा रिप्लाय आणि त्यानंतर मला तुमच्या विधान भवनातून कळलं की आपण अर्धा तास चर्चा सुद्धा घेणार आहे आणि त्यामुळे हा जो 293चा विरोधी पक्षाचा प्रस्ताव आहे हा साधारणतः किती वाजता चर्चेला येईल एवढं फक्त सांगितलं तर तशी आपल्याला तयारी करता येईल. 6:15 वाजता प्रस्ताव चर्चेला येईल. चला, सन्माननीय अध्यक्ष महोदय, अर्धा तर आहे तुम्हाला. 2025-26च्या अर्थसंकल्पावरील नगर विकास विभागाच्या बाबींच्या अनुषंगाने मी चर्चा करण्यासाठी उभी आहे. माझ्या देवळाली असं आहे, अध्यक्ष 3 महोदय, तास चर्चेचे आधी संपलेले आहेत, सकाळपासून तरी देखील आपण बोनस वेळ दिलेला अध्यक्ष आहे. महोदय, 3 तास सकाळपासून चर्चेचे नमिता आधी ताईनंतर संपलेले मी आहेत. दुसरी महिला आहे दिवसभराच्या कामकाजामध्ये बोलणारी. कृपया बोलू द्यावं, महिलांना बोलू द्यावं एवढी नम्रतेची विनंती आहे. चला, सरोजताई बोला. माझ्या देवळाली नाशिक विधानसभा मतदारसंघातील भगूर शहर हे स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या जन्मभूमी असलेलं शहर आहे आणि इथे नगर परिषद अस्तित्वात आहे. एक भौगोलिक व ऐतिहासिक वारसा असलेलं शहर आहे. भगूर शहराला लागूनच दारणा नदी वाहते आहे, त्यामुळे भगूर शहराला स्वतःचा मलनिस्सारण प्रकल्प असणे अत्यंत आवश्यक आहे. भगूर नगर परिषदेचा भुयारी गटार योजना व मलनिस्सारण प्रकल्प जवळपास 24 कोटी रुपयांची प्रशासकीय मान्यतेसाठी शासनाकडे सादर केलेला आहे. त्या प्रकल्पास मान्यता मिळावी एवढी मी नम्रतेची विनंती करते. त्याचबरोबर नाशिक लवकर घ्यायला लागेल. देवळाली मतदारसंघामध्ये देवळाली कॅन्टोन्मेंट बोर्ड इथे जवळपास 61,390 इतकी लोकसंख्या आहे आणि ह्या लोकसंख्येला पाणी पुरवठा अत्यंत दुर्मिळ प्रमाणात होतो आहे. बऱ्याचशा ठिकाणी पाणी पुरवठ्याची अवस्था अत्यंत वाईट आहे आणि म्हणूनच महाराष्ट्र सुवर्ण जयंती कार्यक्रमाअंतर्गत सविस्तर प्रकल्प अहवाल तयार केलेला असून तांत्रिक मान्यतेकरिता कार्यकारी अभियंता नाशिक यांच्याकडे पाणी पुरवठा योजनेबाबतची कारवाई सुरू आहे. परंतु देवळाली छावणी परिषद यांचा महाराष्ट्र सुवर्ण जयंती नगरोत्थान महाअभियान योजनांचा कृती आराखडा मान्यता यादीमध्ये समावेश नसल्याने महाराष्ट्र जीवन प्राधिकरण विभाग यांना प्राधान्याने तांत्रिक मान्यता प्रदान करणे शक्य होत नसल्याने याबाबत विशेष बाब म्हणून शासन स्तरावरून देवळाली कटक मंडळाच्या पाणी पुरवठा योजनेस तांत्रिक मान्यता देण्याबाबत विभागाकडून आदेश व्हावेत ही नम्रतेची विनंती. अध्यक्ष महोदय, नाशिक महानगर प्रदेश विकास प्राधिकरण NMRD एक महत्वाचा मुद्दा आहे. अध्यक्ष महोदय, लागेल, रिप्लाय चालू करायचा आहे. नाशिक महानगर प्रदेशासाठी नियोजन आणि विकासाकरिता प्राधिकरण आहे. हे प्राधिकरण वर्ष 2018 मध्ये अधिसूचित करण्यात आलेले आहे. पण अध्यक्ष महोदय, या NMRD अंतर्गत माझ्या देवळाली विधानसभा मतदारसंघातील बहुतांशी भाग जसे चांदसी असेल, संसरी असेल, दरी मातोरी गिरणारे या भागामध्ये प्राधिकरणाच्या पायाभूत सुविधा होणे आवश्यक आहेत. महानगर प्रदेश विकास प्राधिकरण NMRD एकत्रित
कृत विकास नियंत्रण नियमावली अंतर्गत फक्त इमारतींना बांधकाम परवानगी देण्यात येते. काम पूर्णत्वाचा दाखला दिला जातो. शेतजमीन अकृषिक अभिमान्यास मंजुरी एवढीच कामे सध्या होत आहेत. परंतु नाशिक महानगर प्रदेश विकास प्राधिकरण अंतर्गत मोठ्या प्रमाणात विकसित असलेल्या नवीन वसाहतीतील नागरिकांना स्मशानभूमी, दफनभूमी, त्याचबरोबर कॉलनी परिसरातील कुठेही सांडपाणी व्यवस्था नाहीये आणि इमारतींना शोष खड्डेद्वारे सांडपाणी व्यवस्थापन करण्यास सांगण्यात येते. परंतु घनकचरा व्यवस्थापनासाठी मनुष्यबळ व संसाधन नाहीयेत. सन्मान्य अध्यक्ष महोदय, माझ्या मतदारसंघातील 70% भाग हा प्राधिकरण अंतर्गत येतो. या प्राधिकरणात समाविष्ट असलेल्या गावांच्या समस्या व प्राधिकरणाच्या माध्यमातून राबवण्यात येणाऱ्या अनेक योजना त्यांचे समन्वय साधणे अत्यंत आवश्यक आहे. त्यानुसार माझी शासनाला या निमित्ताने विनंती आहे की नाशिक महानगर प्रदेश विकास प्राधिकरण अंतर्गत समाविष्ट असलेल्या विधानसभा क्षेत्रातील लोकप्रतिनिधींचा सदस्य म्हणून समावेश होणे अत्यंत आवश्यक आहे आणि त्या पद्धतीच्या सूचना आपण विभागास द्याव्या, ही नम्रतेची विनंती. एक शेवटचा मुद्दा आहे. आमच्या नाशिक जिल्ह्याचे श्रद्धास्थान असलेले जगद्गुरु संत श्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराज संस्थान, या संस्थानासाठी अर्थमंत्री आदरणीय अजितदादा पवार यांनी जुलैच्या अधिवेशनामध्ये आराखडा मान्यता दिलेली आहे. परंतु हा आराखडा सादर करण्यास त्यांनी आदेश दिलेले होते. तो आराखडा नाशिक जिल्ह्याला सन्मान्य पालकमंत्री महोदयांच्या नियुक्ती न झाल्यामुळे त्यांच्या सहीने हा आराखडा शासनाला, महाराष्ट्र शासनाला इकडे मंत्रालयात सादर होतो. परंतु विशेष बाब म्हणून माझी दादांना या निमित्ताने विनंती आहे की ते अर्थमंत्री आहेत, नियोजन मंत्री आहेत, त्यांनी विशेष बाब म्हणून हा आराखडा मागवून घ्यावा आणि पालकमंत्री म्हणून कोणाची सही घ्यायची तो त्यांच्या वरिष्ठांचा, मुख्यमंत्री असतील, दोन्ही उपमुख्यमंत्री असतील, त्यांचा अधिकार आहे. परंतु या आराखड्यास ह्या बजेटमध्ये जवळपास 65 कोटींचा निधी आवश्यक आहे. निधी देऊन वारकरी संप्रदायाला न्याय द्यावा एवढी नम्रतेची विनंती करते. धन्यवाद. सार्वजनिक बांधकाम अध्यक्ष महोदय, अर्थसंकल्पावरील अध्यक्ष महोदय, अर्थसंकल्पावरील अनुदानाच्या मागण्यांवर चर्चेला उत्तर देण्यासाठी सार्वजनिक बांधकाम विभागाच्या मी या ठिकाणी उभा आहे. अन्य सर्वश्री भास्कर जाधव, मान्य संजय केळकर, मान्य श्री छगन भुजबळ साहेब, मान्य नानाजी पटोले, अर्जुनजी खोतकर, मान्य जयंतराव पाटील, मान्य सुनीलजी प्रभू, अतुल भातकरकर, मान्य अमीनजी पटेल, मान्य विश्वनाथजी भोईर, जितेंद्रजी आव्हाड, संग्रामजी जगताप, त्याचबरोबर रईसजी शेख, अजयजी चौधरी, विश्वजीतजी कदम, चंद्रदीप नरके, नमिताताई मुंदडा, त्याचबरोबर मान्य राहुलजी पाटील आणि सरोजताई आयरे, सर्वांनी आपले विचार या ठिकाणी मांडलेले आहेत. अध्यक्ष महोदय, सार्वजनिक बांधकाम विभाग हा सगळ्या महाराष्ट्रामध्ये आणि प्रत्येकाच्या मतदारसंघाशी संबंध असणारा आणि प्रत्येक मतदारसंघामध्ये काम करणारा आणि काम हाताळत असणारा हा विभाग आहे आणि प्रत्येकाचंच आमदार म्हणून, लोकप्रतिनिधी म्हणून या विभागाकडनं आपल्या मतदारसंघात, आपल्या जिल्ह्यामध्ये, तालुक्यामध्ये कामं चांगल्या पद्धतीनं, गतीनं व्हावीत ही अपेक्षा असते. सध्या अध्यक्ष महोदय, केंद्र शासनाने
विकसित भारत ह्याचं उद्दिष्ट आपल्या सर्वांसमोर ठेवलंय आणि महाराष्ट्राला आपल्या राज्याला पण हे उद्दिष्ट आपल्या देण्यात आलेलं आहे आणि आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे की कुठल्याही देशाची राज्याची प्रगती ही त्या राज्याचं त्या देशाचं इन्फ्रास्ट्रक्चर कसं आहे ह्याच्यावर अवलंबून असते आणि आपलं सुद्धा इन्फ्रास्ट्रक्चर आज चांगल्या पद्धतीनं जे इन्फ्रास्ट्रक्चरची निर्मिती सुरू आहे ती अजून गतीनं व्हावी. चांगलं इन्फ्रास्ट्रक्चर आपल्या राज्यामध्ये रस्त्यांचं पूल असतील इतर हे असतील त्याचं असलं पाहिजे आणि ग्रामीण भाग असेल शहरं असतील ही या माध्यमातून जोडली गेली पाहिजेत. त्याचबरोबर जे असणारे एअरपोर्ट आहेत जिथं बंदरं आहेत त्याचबरोबर ज्या ठिकाणी पर्यटनाचं कनेक्टिव्हिटी गरजेची आहे तिथं पर्यटन आपल्याला वाढवणं अपेक्षित आहे किंवा ज्या ठिकाणी वाढ होईल अशा सर्व गोष्टींना उत्तम दर्जाचे रस्ते हे या सर्व बाबींना राज्याच्या जोडले गेले पाहिजेत आणि त्याचं भर ही राज्याच्या उत्पन्नामध्ये ही पडली पाहिजे. हा नक्कीच सार्वजनिक बांधकाम विभागाचा प्रयत्न आहे. माननीय मुख्यमंत्री आणि आपल्या राज्याचे दोन्ही उपमुख्यमंत्री यांचं नेहमी या बाबतीमध्ये आपलं सार्वजनिक बांधकाम विभागाकडनं जे काही इन्फ्रास्ट्रक्चर आहे ते चांगलं कसं करता येईल त्यासाठी ज्या काही गोष्टी जे काही निर्णय होणं अपेक्षित आहे त्या करण्याचा सूचना आणि प्रयत्न सदैव आमचे चालू आहेत. आज राज्यातील सुमारे 1,12,000 किलोमीटरच्या लांबीचे रस्ते हे सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अखत्यारीत येतात आणि याच्यामध्ये रस्ते बांधकाम असेल देखभाल व दुरुस्ती असेल अशी कामं आपण विभागाच्या माध्यमातून करत असतो. त्याचबरोबर आपण इतर विभागांचे कामं सुद्धा सार्वजनिक बांधकाम विभाग उपभोक्ता म्हणून विभागांच्या माध्यमातून करत असतो आणि त्या माध्यमातून निवासी इमारती असतील कार्यालयीन इमारती असतील शासकीय त्याचबरोबर शासकीय इमारतींची देखभाल दुरुस्ती अशी सर्व कामं ही सार्वजनिक बांधकाम विभागाच्या माध्यमातून केली जातात. त्याचबरोबर नुसतंच आपल्या याच्यावर अवलंबून न राहता आपण अतिशय प्रभावीपणे जे हायब्रिड ॲन्युइटी हॅमची जी कामं आहेत ही राज्यामध्ये आपण अतिशय प्रभावीपणे आणि यशस्वीरित्या राबवलीत. आज अनेक लांबीचे रस्ते हे हॅमच्या माध्यमातून अतिशय चांगल्या पद्धतीनं आणि चांगल्या दर्जाचे केले गेले. त्याचे काही पहिला टप्पा पूर्ण झाला दुसऱ्या टप्प्यातलं आणि आता पुढचं सुद्धा या हायब्रिड ॲन्युइटीमध्ये कामं जी आहेत ती प्रस्तावित आपण करतोय. आशियाई विकास बँक ADBच्या माध्यमातून जे काही कामं चालू आहेत ती पण आपल्याला या ठिकाणी त्या कामांचं प्रगती जी आहे ही चांगल्या पद्धतीनं चालू आहे. नाबार्ड असेल रेल्वे सुरक्षा असेल अशा इतर याच्यातनं सुद्धा रस्त्यांची बांधकामं पुलांची बांधकामं आपण पूर्णत्वाला आज नेण्याचं नियोजन हे विभागाच्या माध्यमातून आपण केलंय. त्याचबरोबर इमारती व इतर ह्याच्यातनं सुद्धा नवीन इमारती ज्या काही पूर्वीच्या आहेत त्याच्या पण दुरुस्त्या वगैरे याचं पण नियोजन हे आपण या निमित्तानं आपण केलेलं आहे. त्याचबरोबर आज आपण जर बघितलं तर गत 3 वर्षामध्ये आपण राज्यमार्ग व प्रमुख जिल्हा मार्ग संपूर्ण राज्यभरातून एकूण 71,000 कोटीचे रस्ते विकासाची कामं आपण हाती घेण्यात
आली आहेत. त्याचबरोबर जे देयकाबद्दल याच्यातनं सांगितलं जातं, तर मी हे अध्यक्ष महोदय आपल्या माध्यमातून सदनाच्या निदर्शनास आणू इच्छितो की आपली देयक जी आहे ती 17,312 कोटींची आहे. त्यामुळं त्याच्याबद्दलचा थोडा आकडा हा थोडा चुकीच्या पद्धतीने होतोय आज. आणि या देयकांची सुद्धा योग्य पद्धतीनं लवकरात लवकर जे काही संबंधित जयंत पाटील साहेबांनी एक ठेकेदारांचं जे काही कॉन्ट्रॅक्टर्स असोसिएशन जे दाखवलं त्याच्याबद्दल लवकरात लवकर ही देयक संपवण्याचं आणि त्यांना सुद्धा जी कामं त्यांनी केली ती पूर्णत्वाला आणि म्हणजे एकदा जुन्या कामांची बिलं त्यांची मिळाली की नवीन कामं जी आहेत ती त्यांना जी आहे ती पुढं करता येतील. त्यामुळे त्याचं नियोजन हे आज आपण केलेलं आहे. त्याच्याबद्दल पण मी माहिती अजून जी आहे ती देतो. त्याचबरोबर आज घेतो असं ते पण नाही. भास्करराव जाधवांनी जे मुद्दा जाधव साहेब आपले मुद्दे पण आहेत. आपण तसं म्हणजे आपण मागच्या वेळेला म्हणला घाबरला का, तर तसं नाही आहे. त्यामुळं नाही तसं पण भास्करराव जाधवांनी सांगितलं की सार्वजनिक बांधकाम विभागाचे पहिलं तर आपलं हे होतं की 49,000 कोटींची ठेकेदारांची देयक आहे. त्याच्याबद्दल पण मी आता माहिती दिली की हा आकडा नाही आहे. आज आपण जर बघितलं तर रस्ते व इमारती उपक्षेत्रात साधारण 19,554 कोटी व 180 कोटी अशी एकूण साधारण 19,000 कोटींची देयकं प्रलंबित आहेत. आणि या देयकांचं आपण जे आहे ते प्रमुख जिल्हा मार्ग, राज्यमार्ग याचं जे आहे ती योजनांची प्रलंबित देयकं जी आहेत ती आपल्याला शिल्लक आणि अवितरित तरतुदीतनं अदा करणं शक्य आहे आणि त्या पद्धतीचं नियोजन आपण करतोय. त्यामुळे हा आकडा थोडा जो आपण आहे जो आहे तो आपल्या पुढे मी मांडलाय. त्याचबरोबर आपण एक साको दुरुस्तीबद्दल पण नवीन लेखाशीर्ष घेण्यात यावा म्हणून आपण हे केलंय. तर आपल्याला पण भास्करराव माहिती आहे, सदनाला पण माहिती आहे की साको हा जो कार्यक्रम आहे हा डीपीडीसीच्या माध्यमातून खरं म्हणजे राबवला जातो आणि काम करण्यासाठी ते आपल्याकडं पीडब्ल्यूडी कडे दिलं जातं आणि एकदा आपलं काम झालं की आपण ते जिल्हा परिषदकडे हँडओव्हर करत असतो. त्यामुळं अशा पद्धतीनं आपण म्हणजे सार्वजनिक बांधकाम विभाग स्वतः हे नाही पण या बाबतीत धोरणात्मक निर्णय या बाबतीमध्ये घ्यायला लागेल आणि जर असं आम्हाला निधी जर तसा सार्वजनिक बांधकाम विभागाला वेगळा जर या बाबतीमध्ये हे झाला धोरणात्मक निर्णय घेऊन तर आपल्याला हे करता येणं शक्य आहे. हे या निमित्तानं आपल्याला मला सांगायचं आहे. त्याचबरोबर आपण दुसरं एक केलं होतं की 20 ते 30% कमी दरानं निविदा प्राप्त होतात आणि त्याच्या बचतीतून अधिकारी व कंत्राटदार संगनमतानं हे करून घेतात. तर या बाबतीत सुद्धा एकतर कामात आपण जे म्हटलं की कमी ह्याच्यामध्ये जर काम होत असलं आणि त्याची जर बचत होत असली तर या बाबतीमध्ये जिल्हा पातळीवर मग एसी असतील, एक्झिक्युटिव्ह असतील किंवा त्यांच्या माध्यमातून आता आपण एक नवीन शासन निर्णय केलेला की कुठल्याही याच्यामध्ये शासनाच्या परवानगीशिवाय प्रशासकीय मान्यतेमध्ये बदल करायचा नाही. तुम्हाला जे काही समजा बचत होत असली आणि आहे तोच रस्ता पुढं जर धरून त्याला वाढवायचा असेल, जर शिल्लक असेल तर त्याची मान्यता जी आहे ही शासनाकडनं त्यांना घ्यायला लागल. त्यांनी त्यांच्या याच्यातनं तर असे निर्देश आपण दिलेले आहेत आणि त्याचं परत एकदा पालन तर जसं आपण म्हणतो तसं परत एकदा त्याचं पालन करण्याच्या सूचना आणखीन एकदा देण्यात येतील. त्याचबरोबर नाना पटोले साहेबांनी पण काही
विषय केले. त्यांनी भंडारा जिल्ह्यातला एक विषय मांडला की त्या ठिकाणी फक्त कार्यालयासाठी निधी हा उपलब्ध करून दिलेला आहे. तसं बघितलं तर थोडंफार आर्थिक शिस्त ही लावण्याच्या दृष्टीनं नक्कीच याच्यामध्ये फार नवीन कामांना आपण तरतुदी केलेल्या नाही. पण काल सुद्धा उपमुख्यमंत्री आणि आपले फायनान्स मिनिस्टर माननीय अजितदादांनी सांगितले की येणाऱ्या याच्यामध्ये जूनच्या याच्यामध्ये आपण नवीन जी काही कामं असतील त्यांना आपण हे करू. पण या निमित्तानं मला आपल्याला सांगायचं आहे की अजिबातच कामं घेतली नाहीत असं नाहीये. आज आपण साधारण कुंभ मेळ्याच्या कामासाठी साधारण 2000 कोटीचं आपण नाशिकमध्ये 2200 कोटीची आपण कामं जी आपल्याला वर्ष 2 वर्षामध्ये आपल्याला पूर्ण करायचीच रस्त्याची, कारण त्याला वेळ लागणार आहे. त्यामुळं साधारण 2200 कोटीची 2270 कोटीची कामं आपण कुंभमेळ्याची आपण या बजेटमध्ये घेतलेली आहेत. त्याचबरोबर गडचिरोली जिल्ह्यातील काही मायनिंग हब डेव्हलप करायचं चाललंय, ज्याच्यामुळं आपल्या राज्याच्या उत्पन्नावर पण फायदा होणार आहे, परिणाम होणार आहे. तर त्याच्यासाठी सुद्धा साधारण 500 कोटीची कामं ही आपण प्रस्तावित केलेली आहेत, ती सुद्धा आपण याच्यात घेतली. त्यामुळं नाही भंडाऱ्याचं पुढच्या याच्यामध्ये नक्की नानाभाऊ आपण जे म्हणताय ते येणाऱ्या पुरवणी याच्यामधनं जे काय असेल किंवा जूनचं आपलं जे त्याच्यामध्ये आपण नवीन कामं करू. आपल्याला पण माहिती आहे की आधी जुनी कामं जी आहेत ती थोडंफार प्रलंबित देयकांमुळं थांबलेली आहेत कॉन्ट्रॅक्टर. त्यामुळं थोडं जरा एकदा ती जुनी देयकं एकदा हे झाली की आपल्याला पुढची कामं त्यांच्याकडनं मार्गी लावता येईल. त्याचबरोबर आपण म्हटलं तसं रस्ते व उपक्षेत्रात कोणतीही कामे नवीन कामे अर्थसंकल्पित नाहीत. पण मी आत्ताच आपल्याला जी घेतली त्याची आपल्याला थोडीफार माहिती या ठिकाणी दिली आहे. जयंत पाटील साहेबांनी पण काही विषय मांडले नाही, फक्त सांगतो कारण त्यांनी शहाजीराजांचा विषय मांडला. त्यामुळं कारण बाकीचे थोडे जे त्यांनी विषय मांडले ते माझ्या विभागाशी संबंधित नाही आहेत. त्यामुळं पण या बाबतीत सुद्धा त्यांनी छत्रपती शहाजीराजांच्या समाधीचं हे केलं, दावणगिरी येथे त्याचं शासनाने करावं. तर त्या बाबतीत सुद्धा शासनाकडनं नक्कीच मुख्यमंत्र्यांशी आम्ही करून सार्वजनिक बांधकाम विभागाकडनं जी काही कार्यवाही करायला लागेल ती नक्की जे काही असेल ते प्रयत्न नक्की करू. अजय चौधरींनी एक विषय प्रतापगड फाटा ते महाबळेश्वर रस्त्याचं रुंदीकरण हे केलं. सदर रस्ता हा हायब्रिड ॲन्युइटीमध्ये या योजनेचं काम सध्या जे आहे ते निविदा प्रक्रिया पूर्ण करून प्रगतीत आहे. आणि जे काही ज्या स्पेसिफिकेशन आहेत त्या स्पेसिफिकेशन प्रमाणे हा रस्ता चौधरी साहेबांनी ज्याप्रमाणे केलं तसं नक्की पूर्णत्वाला येईल. दुसरं नमिताताईंनी काही विषय केले की दर्जा उन्नतीचा त्यांनी एक केला. शासकीय इमारती टाईप प्लॅन सुधारित व अद्ययावत करावा त्यांनी सूचना दिली. आणि इतर त्याच्याबद्दल पण योग्य त्या ज्या असतील त्या सूचना दिल्या जातील. आणि त्यांनी जे केलं की नवीन इमारती जरा त्याचं डिझाईन वगैरे चांगलं असावं ही वस्तुस्थिती आहे. नक्कीच आपला जे काही टाईप प्लॅनचं जे आहे ते डिझाईन आपल्या नवीन इमारती या चांगल्या आणि देखण्या व्हाव्यात आणि त्याच्यामुळं थोडंफार आपले वाढावं अशी आपण नवीन त्याचं जे काय त्या सूचना देतोय. मी आपल्या अध्यक्ष महोदय आपल्या यानं मी अनुमतीनं सन 2025-26च्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात सार्वजनिक बांधकाम विभाग H2 ते H9 व H11 अशा एकंदर 9 मागणी क्रमांकाखाली अनिवार्य व कार्यक्रम खर्चाकरिता एकूण 36,421 कोटी 28,28,000 या मागण्या मंजूर करण्याची विनंती सन्मान्य सभागृहास करीत आहे. नगर विकास विभाग अध्यक्ष महोदय, सन 25-26च्या अर्थसंकल्पावरील अनुदानातील मागण्यांवर नगर विकास विभागावर चर्चा करताना
सन्माननीय सदस्य नाना पटोले साहेब, सन्माननीय सदस्य जयंत पाटील साहेब, सन्माननीय सदस्य सुनील प्रभू साहेब, सन्माननीय सदस्य अतुल भातखळकर साहेब, सन्माननीय सदस्य अमीन पटेल साहेब, सन्माननीय सदस्य विश्वनाथ भोईर साहेब, सन्माननीय सदस्य जितेंद्र आव्हाड साहेब, सन्माननीय सदस्य अर्जुन खोतकर साहेब, सन्माननीय सदस्य प्रवीण दटके साहेब, सन्माननीय सदस्य विश्वजित कदम साहेब, सन्माननीय सदस्य चंद्रदीप नरके साहेब आणि सन्माननीय सदस्य आमदार राहुल पाटील साहेब या सर्व सन्माननीय सदस्यांनी या चर्चेमध्ये भाग घेतला। जे सन्माननीय सदस्य सभागृहामध्ये हजर आहेत त्यांनी उपस्थित केलेल्या मुद्द्यांना या ठिकाणी त्याचा खुलासा करण्याचा प्रयत्न किंवा त्यावरती या ठिकाणी सरकारची भूमिका मांडण्याचा प्रयत्न या ठिकाणी मी करतोय। सन्माननीय सदस्य नाना पटोले साहेबांनी नागरी स्थानिक संस्थांच्या निवडणुका या ठिकाणी प्रलंबित आहेत आणि त्या केव्हा होणार आणि या संदर्भामध्ये शासनाची भूमिका काय अशा पद्धतीचा मुद्दा उपस्थित केलेला होता। सन्माननीय ज्येष्ठ सदस्य नाना पटोले साहेबांना माहिती आहे की सर्वोच्च न्यायालयामध्ये अनुज्ञेय याचिका क्रमांक 195756/2021 श्री राहुल वाघ विरुद्ध महाराष्ट्र शासन या ठिकाणी महानगरपालिका आणि नगरपालिकांच्या अधिनियमात करण्यात आलेल्या सुधारणांच्या बद्दल दाखल झालेली याचिका आहे आणि या प्रकरणामध्ये सर्वोच्च न्यायालयाने 20/8/2022 रोजी जैसे थे स्टेटस को ठेवण्याचे आदेश त्या ठिकाणी दिलेले आहेत आणि आता 6/5/2005 ला त्याची या ठिकाणी पुढची तारीख नियुक्त करण्यात आलेली आहे। सन्माननीय सदस्य अर्जुन खोतकर साहेबांनी जालना महानगरपालिका झाली असून जालना महापालिकेचे सहाय्यक अनुदान बंद आहे अशा पद्धतीचा मुद्दा या ठिकाणी उपस्थित केलेला होता। तर नगर विकास विभागाच्या शासन निर्णय 25/8 नुसार नव्याने निर्माण होणाऱ्या महापालिकांना त्या अवर्गीय नगर परिषदा अशी समजून महापालिका निर्माण झाल्यापासून पुढील सलग 5 वर्ष सहाय्यक अनुदान देण्याची तरतूद आहे। त्यानुसार या ठिकाणी पुढील कार्यवाही करण्यात येईल। त्यांनी पुढे आहे ना मुद्दे काय माननीय अर्जुन खोतकर साहेबांनी नवीन महापालिकांना वस्तू व सेवा कर जीएसटी अनुदान देण्याबाबतचा या ठिकाणी विशेष उल्लेख या ठिकाणी त्याचा उल्लेख या ठिकाणी केलेला होता। जालना इचलकरंजी या नवनिर्मित महापालिकांना वस्तू व सेवा कर अनुदान सुरू करण्याची किंवा सद्यस्थितीत त्यांना देण्यात येणारे सहाय्यक अनुदान 5 वर्ष पुढे चालू ठेवण्याचा प्रस्ताव हा शासनाकडे सादर झालेला आहे। मंत्रिमंडळाच्या अंतिम मान्यतेच्या प्रतीक्षेमध्ये तो आहे। मंत्रिमंडळाच्या मान्यतेनंतर या बाबतीतला निर्णय या ठिकाणी सन्माननीय अध्यक्ष महोदय घेतला जाईल। सन्माननीय सदस्य जयंत पाटील साहेब या ठिकाणी नाहीत, त्यांनी कुंभमेळ्याच्या अनुषंगाने उल्लेख केलेला होता, या बाबतीतली लेखी माहिती त्यांना या ठिकाणी कळवली जाईल। सन्माननीय सदस्य प्रवीण दटके साहेब सुद्धा या ठिकाणी नाहीत, त्यांनी सुद्धा नागपूर महानगरपालिका नागपूर अग्निशमन पदभरती त्याचबरोबर सन्माननीय अध्यक्ष महोदय एलबीटी बाबत अशा बऱ्याच विषयांवरती महापालिकेला शाळांना सीसीटीव्हीच्या प्रकल्पाबाबत असे मुद्दे या ठिकाणी उपस्थित केलेले होते। पण सन्माननीय सदस्य जरी या ठिकाणी नसले तरी त्यांना लेखी स्वरूपामध्ये या बाबतीतलं या ठिकाणी माहिती या ठिकाणी लेखी स्वरूपामध्ये सन्माननीय अध्यक्ष महाराज दिली जाईल। सन्माननीय सदस्य राहुल पाटील साहेब या ठिकाणी आहेत, त्यांनी त्यांच्या महानगरपालिकेच्या विस्तारित नळ पाणी पुरवठा समांतर पाणी पुरवठा योजना ती या ठिकाणी शासनाकडे प्रस्ताव 26/11/2024 लाच या ठिकाणी दाखल झालेला आहे, त्याच्यावरची पुढील कार्यवाही झालेली नाही अशा पद्धतीचा परभणी शहर महानगरपालिकेच्या संदर्भातला मुद्दा उपस्थित केलेला आहे। ते आले होते इकडे थोड्या वेळासाठी, लगेच परत तिकडे गेले माझ्याजवळ बसायला। ते इथं बसले असते तर मला उत्तर व्यवस्थित देता आलं असतं, म्हणजे समजून घेता आलं असतं नेमकी काय अडचण आहे त्या नळ योजनेमधली आणि ती लगेच सोडवली असते आपण। पण तरी सुद्धा माननीय आमदार राहुल पाटील साहेबांच्या सुद्धा नळपाणी पुरवठा योजनेच्या बाबतीत माननीय उपमुख्यमंत्री महोदय तसा नगरविकास मंत्री एकनाथजी शिंदे साहेबांची चर्चा करून तांत्रिक त्रुटी जर पूर्ण झाल्या असतील तर या प्रस्तावाबाबतीतला सुद्धा विचार निश्चितपणाने या ठिकाणी शासन सकारात्मकपणाने करेल। ज्या सन्माननीय सदस्यांनी इतर सदस्य या ठिकाणी ज्यांनी मुद्दे उपस्थित केलेले आहेत त्यांना लेखी स्वरूपात निश्चितपणाने त्यांच्या उपस्थित केलेल्या मुद्द्यांना उत्तर दिलं जाईल। सन्माननीय अध्यक्ष महोदय आपल्या अनुमतीने नगर विकास विभागाकरता सन 25-26 या वित्तीय वर्षासाठी मागणी क्रमांक F1 ते मागणी क्रमांक F5 व मागणी क्रमांक F7 ते मागणी क्रमांक F8 मध्ये कार्यक्रमावरील आणि अनिवार्य खर्चासाठी मागणी केल्याप्रमाणे एकूण
58,221 कोटी 44 लक्ष 21,000 इतक्या रकमेच्या मागण्या सभागृहाच्या मान्यतेसाठी सादर करीत आहे. मी आपल्या मार्फत सदर मागण्यांना मंजुरी देण्याची विनंती सभागृहास करत आहे. विधी व न्याय विभाग. अध्यक्ष महोदय, आजच्या अर्थसंकल्पीय मागण्याच्या चर्चेत सन्माननीय सदस्य विधी न्याय विभागात संजय खेडकर, श्री जयंत पाटील, अतुल भातकाळकर, अर्जुन खोतकर, विश्वजित कदम आणि राहुल पाटील इत्यादी सन्माननीय सदस्यांनी विधी व न्याय विभागाच्या वेगवेगळ्या विषयावर या संदर्भामध्ये आपलं मत या ठिकाणी उपस्थित केलं. त्यामध्ये प्रामुख्याने श्री संजय खेडकर यांनी धर्मदा आयुक्त पदाच्या संदर्भामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये केसेस प्रलंबित असणं या संदर्भामध्ये मुद्दा उपस्थित केलेला आहे. मी आपल्याला या संदर्भामध्ये सभागृहाला सांगू इच्छितो की बिंदू नियमावलीचा कटाक्षाने पालन करून या संदर्भामध्ये टाटा कन्सल्टन्सी कंपनीची नियुक्ती झालेली आहे आणि त्यांच्या मार्फत या सर्व परीक्षेचं आयोजन करून पद भरण्या संदर्भामध्ये तातडीने कारवाई करण्यात येत आहे. सन्माननीय सदस्य जयंत पाटील आणि विश्वजित कदम साहेब यांनी कोल्हापूर येथे आपल्या उच्च न्यायालयाचा एक कायमस्वरूपी खंडपीठ स्थापन करण्याचा मुद्दा उपस्थित केला. हा अधिकार राज्य अधिनियम 1956च्या कलम 52 नुसार उच्च न्यायालयाचे असले तरी या संदर्भामध्ये त्यांच्याशी पाठपुरावा सुरू आहे आणि उच्च न्यायालयाने खंडपीठ स्थापन करण्यावर जिल्ह्यातून प्राप्त होणारी कारवाई करण्याकरता मुंबई उच्च न्यायालयाचे 2 न्यायमूर्ती, एक माननीय ज्येष्ठ प्रशासकीय न्यायमूर्ती आणि दुसरा माननीय कनिष्ठ न्यायमूर्ती याची समिती स्थापन केली आहे व उच्च न्यायालय प्रशासनाने दिनांक 24/1/2023 या संदर्भामध्ये कळवलेला आहे. अतिशय महत्वाचा मुद्दा या संदर्भामध्ये सन्माननीय सदस्य अतुल भातखळकर आणि इतर सदस्यांनी उपस्थित केलं आणि या संदर्भामध्ये महिलांच्या अत्याचाराच्या संदर्भामध्ये पोक्सो कायद्याच्या संदर्भामध्ये 9/3/2023 शासनाने 138 विशेष जलगती न्यायालयाकरता जिल्ह्याची न्यायाधीशाची पदे भरण्याची प्रक्रिया 23-24 प्रगतीपथावर असून या संदर्भात माननीय उच्च न्यायालयाकडून कारवाई सुरू आहे. काही सदस्यांनी अजून या संदर्भात उपस्थित केलेल्या मुद्द्यांवर 15 दिवसात त्यांना उत्तर देण्याची या ठिकाणी व्यवस्था करण्यात येईल. सन्माननीय सदस्य अर्जुन खोतकर यांनी देखील या संदर्भामध्ये न्यायिक अधिकाऱ्यांची पदं मोठ्या प्रमाणामध्ये रिक्त आहेत. या संदर्भामध्ये 2,863 पदांची, त्यासाठी सहाय्यभूत कर्मचारी 11,064, नवीन पदाची व बाह्य स्त्रोतद्वारे 8,803 इतके मनुष्य सेवा निर्मिती न्यायालयांच्या पायानुसार टप्प्याने उपलब्ध करून देण्यासाठी 6/2/2024च्या शासन निर्णयानुसार मान्यता दिलेली आहे. ही प्रक्रिया देखील लवकरात लवकर करण्याच्या दृष्टीने विभागाचा प्रयत्न राहील. मी सर्व सभागृहाला या संदर्भामध्ये विनंती करतो की मी माननीय अध्यक्ष महोदय आपल्या अनुमतीने विधी न्याय विभागाच्या मागणी क्रमांक J1 ते J5 अंतर्गत एकूण 5,319 कोटी 51,57,000 इतक्या सन 2025-26च्या अर्थसंकल्प मागण्या मान्य व्हाव्या अशा सन्माननीय सभागृहास मी विनंती करतो. सामाजिक. माननीय अध्यक्ष महोदय, सन 2025-26च्या अर्थसंकल्पातील अनुदानाच्या मागण्यावर चर्चा झाली. या चर्चेमध्ये अनेक सन्मानित सदस्यांनी भाग घेऊन सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाच्या मागण्यावर काही मुद्दे मांडले आहेत. ज्येष्ठ सदस्य जयंत पाटलांनी 60 वर्ष पूर्ण झालेल्या वयोवृद्धांना पेन्शन देण्याबाबतचा मुद्दा उपस्थित केला. ज्येष्ठ नागरिकांना सावंतबाळ राज्य निवृत्ती वेतन योजनेतून 1500 दरमहा अनुदान देण्यात येत आहे. तसेच त्यांनी तृतीय पंथीयासाठी सुद्धा धोरण करण्यासंदर्भात सूचना केली. 19 मार्च 1924च्या शासन निर्णयात तृतीय पंथीयासाठी राज्य धोरण घोषित करण्यात आले आहे. सदर धोरणानुसार पात्र तृतीय पंथीयांना सर्व विभागाच्या योजना विहित निकषानुसार लागू करण्यात आल्या आहेत. अध्यक्ष महोदय, यावेळेला सामाजिक न्याय विभागानं एक ऐतिहासिक निर्णय घेण्याचं मनोदय केलेला आहे. ज्यावेळेला या खात्याचा पदभार माझ्याकडे आला त्यावेळेला मी अनेक वसतिगृहाला भेटी देण्याचा प्रयत्न केला. विद्यार्थ्यांच्या अडचणी समजून घेतल्या आणि त्यांच्या असलेल्या अडचणी हे कायमस्वरूपी कशा सुटल्या पाहिजे यासाठी एक ऍक्शन प्लॅन ज्याला म्हणतात तो करण्याचा मी प्रयत्न करतोय. या चालू वर्षापासून येत्या 2 वर्षापर्यंत या पूर्ण महाराष्ट्रामध्ये मी अनेक आमदारांना सुद्धा सूचना केलेल्या आहेत की तुम्हाला
एखादं काम कमी झालं तरी चालेल, परंतु तुमच्याकडं जर मुला मुलींना शिक्षणासाठी जे हॉस्टेल लागत आहे ते हॉस्टेल जर नसतील तर कृपया त्याची मागणी माझ्याकडे करा, निश्चित त्याला भरघोस निधी मी देईल. त्यामध्ये जमीन जर उपलब्ध नसली तर आपण ती जमीन विकत घेऊन, शासनाची असेल तर शासनाची किंवा विकत घेऊन आपण ते देऊ. सभागृहासमोरील कामकाज संपेपर्यंत सभागृहाची वेळ वाढवण्यात येत आहे. नाना, आपण जे हॉस्टेल जे बांधतोय तर त्या 3 पद्धतीमध्ये बांधतोय. एक हॉस्टेल असेल 250 मुला मुलींचं, दुसरं हॉस्टेल असेल 500 मुला मुलींचं आणि तिसरं हॉस्टेल असेल 1000 मुली मुलींचं. जशी जागा अवेलेबल आहे त्या पद्धतीने ते हॉस्टेल बांधले जाणार आहे. हॉस्टेलची रचना जी आहे ती रचना सगळीकडे त्याच्यासाठी वेगळं आर्किटेक्ट, एक कॉमन आर्किटेक्ट एक नेमतोय आपण, एक पीएमसी नेमतोय आणि जे काही हॉस्टेल बनतील तर एका धर्तीचे एकच मॉडेल, ज्याला आपण 3 स्टार कॅटेगरी ज्याला म्हणतो त्या पद्धतीने ते हॉस्टेल झाले पाहिजेत आणि त्यासाठी लागेल तेवढा निधी हे डिपार्टमेंट तर्फे उपलब्ध करून देण्यात येईल आणि ते 2 वर्षामध्ये ते हॉस्टेल पूर्ण करण्याचा आमचा मनोदय आहे. म्हणून मंत्री महोदय, तुम्हाला हे करताना दुसरा जो मुद्दा आहे, दरवेळेला भीमा कोरेगावचा प्रश्न येतो. त्यावेळेला गेल्या वेळेला जेव्हा मी गेलो पाहिलं तर त्या ठिकाणी एका वर्षाचा खर्च जवळपास 14-15 कोटी रुपये एक 2-3 दिवसासाठी खर्च होतो आणि नंतर सगळं नेस्तनाबूत होतं. म्हणून एक कायमस्वरूपी तिथे त्या वास्तूमध्ये चांगली वास्तू तिथं बनले पाहिजे, त्याचं डेव्हलपमेंट झालं पाहिजे. त्यासाठी 100 कोटी रुपयाची तरतूद आपण केली. त्याचंही काम या 2 महिन्यामध्ये आपण चालू करतोय. बऱ्याच गोगावल्यांच्या त्या भागामध्ये एक भीमसृष्टी आपण निर्माण करतोय. आता अर्जुन खोतकर साहेब या ठिकाणी आहेत, त्यांनी सुद्धा त्यांच्या जालना जिल्ह्यामध्ये एक वेगळा विपश्यना केंद्र सांगितलं, त्या संदर्भात बैठक झाली, त्याला 125 कोटी देतोय. अशा अनेक योजना आपण या माध्यमातून देण्याचा प्रयत्न करतोय. यापुढे माझा विद्यार्थी हा ज्या हॉस्टेलमध्ये शिकेल त्याला तो त्या स्वाभिमानाने आणि अभिमानाने गर्वाने सांगू शकतोय, अरे सर्व यांना मी तुम्हाला मागणी हे सांगितली की रस्ते एखाद्या वेळेला एक कमी झाला तरी चालेल, परंतु मुलगा शिकला पाहिजे, त्यासाठी हॉस्टेल देण्याचा माझा प्रयत्न राहणार आहे. त्या संदर्भामध्ये तुमच्या सूचना आणि पैसे आम्हाला द्यावेत, आम्ही निश्चित त्याचा तुम्हाला मदत करण्याचा प्रयत्न करू. महोदय, अनेक योजना आहेत, परंतु या पुढे 1-2 वर्षाच्या कालावधी पूर्ण करण्याचा माझा मनोदय आहे. मला सर्वांचा सहकार्य निश्चित लाभेल. माननीय अध्यक्ष महोदय, मी आपल्या अनुमतीने सन 2025-26च्या अर्थसंकल्पीय मागण्यासंदर्भात सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाच्या मागणी क्रमांक N2 ते 8 खाली अनिवार्य खर्च व कार्यक्रमाच्या खर्चाच्या राज्य हिस्सा व केंद्र हिस्सा मिळून रुपये 30,854 कोटी 59,96,000 फक्त एवढ्या रकमेच्या अर्थसंकल्पीय मागण्याचा सभागृहासमोर मान्यतेसाठी सादर करत आहे. कृपया त्यास मान्यता देण्यासंदर्भात आपल्यातर्फे मी सभागृहास विनंती करतो. इतर मागास आणि बहुजन कल्याण विभाग सावेजी. अध्यक्ष महोदय, सन 2025-26च्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात अर्थसंकल्पावरील चर्चेच्या अनुषंगाने उपस्थित केलेल्या मुद्द्यांच्या माहितीबद्दल आदरणीय छगन भुजबळ साहेब, आदरणीय नाना पटोले साहेब, आदरणीय जयंत पाटील साहेब, आदरणीय जितेंद्र आव्हाडजी आणि राहुल पाटीलजी या सगळ्यांनी उपस्थित केलेल्या मुद्द्यांवर आदरणीय भुजबळ साहेबांनी जो सर्वात पहिला मुद्दा उपस्थित केला होता तो 72 वसतिगृहाचा. तर भुजबळ साहेब, आपण ऑलरेडी 54 वसतिगृह सुरू केलेले आहेत फिरायच्या जागेमध्ये आणि उरलेल्या वसतिगृहाचं पण आपलं आज पोझिशन घेतलेलं आहे. पण आता ह्या ऑफ सीझन म्हणजे आता मुलं सगळे जून-जुलैमध्ये येतील, त्याच्यामुळे आता ते चालू करून उपयोग नाही. जून-जुलै पासून ते बाकीचे उरलेले वसतिगृह पण सुरू होणार आहेत. आणि पुण्याचा उल्लेख झाला होता की वसतिगृह, पुण्यातलं आपलं 1 मुलींचं वसतिगृह सुरू झालेलं आहे. बाकीचे वसतिगृह आपण भाड्याचे आहेत. आज भाड्याने, हे सगळे वसतिगृह भाड्याने.
मला बोलू द्या, मी तुमच्या याला उत्तर देतो ना. तर नाही, शेजारचे माझे मित्र जरा जुने खेळाडी आहेत. ते नक्कीच तुमच्या सूचना घेऊन पुढे काम. जसं मी सांगितलं, हॉस्टेलचा विषय होता. दुसरा विषय होता तो आधारच्या योजनेचा होता. त्यामध्ये पण थोडंसं दिरंगाई झाली, पण आपण जानेवारीमध्ये त्यासाठी पण जवळजवळ 7 कोटी रुपयाची तरतूद केलेली आहे. 7 कोटी 10 लाख रुपयाची. आणि ऑलरेडी सगळ्या विद्यार्थ्यांच्या अकाउंटला पैसे गेलेले. जे डिले झाले होते ते काही विद्यार्थ्यांचे अकाउंट नंबर काय होतं, ग्रामीण भागातून येतात आणि त्याच्यामध्ये आता आज सगळ्यांचं अकाउंट जानेवारी 31 जानेवारीपर्यंत क्लिअर झालेलं आहे. फेब्रुवारी मार्चचे पैसे पण त्यांना या महिन्यात मिळतील. त्याच्यात कुठल्याही प्रकारची म्हणजे तरतूद नाही असा विषय नाही. तरतूद ऑलरेडी आहे. त्यावेळेस कसं झालं, ही पोरं ऍडमिशनच यांनी सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये घेतल्या. आपले हॉस्टेल उशिरा सुरू झाले. त्यावेळेस त्याच्यानंतर त्यांनी ऍडमिशन घेतल्यानंतर त्यांचे बँक अकाउंट हे सगळे व्हेरिफिकेशन करणं, कारण काय हे ग्रामीण भागातून येतात, त्यांच्या काही कोऑपरेटिव्ह बँक्समध्ये अकाउंट असतात, त्यांचे अकाउंट त्या जिल्ह्याच्या ठिकाणी नसतात आणि म्हणून राहिले होते. पण आता सगळं ऑनलाईन झालेलं आहे. दर महिन्याला प्रत्येक विद्यार्थ्याच्या अकाउंटला ऑनलाईन पैसे जातील. त्यात कुठल्याही प्रकारची अडचण होणार नाही असं मला नक्कीच खात्री आहे. नाना पटोले साहेबांनी पण एक विषय 5 कोटी. नानाजी काय झालंय की आता 14 वेगळे मान्य, जो मान्य राहुल पाटलांनी पण विषय विचारला, आपले 14 विविध महामंडळं झालेली आहेत आणि त्या सगळ्यांसाठी 5-5 कोटीची तरतूद करून त्यांचे दुसरे नियोजन तर्फे आमच्या ओबीसी मध्ये नाहीत. भास्करराव जर थोडंसं नॉलेज पूर्ण देतो मी तुम्हाला की जे 18 झाले ते 4 नियोजनाकडे आणि 14 आमच्या ओबीसी महामंडळाकडे त्याच्या गेलेले आहेत. आरओसी कडून एकदा रजिस्ट्रेशन होऊन आले की त्याला जी लागणारी तरतूद आहे, जी काही निधी असेल तो त्यावेळेस दिला जाईल. कारण की जोपर्यंत आरओसीचं रजिस्ट्रेशन कंप्लीट होत नाही तोपर्यंत त्याला आपण ती निधीची तरतूद करत नाही. आता 5 कोटी रुपये देऊन त्या सगळ्या महामंडळात 14च्या 14 महामंडळाचं स्थापना करायचं आपलं काम ऑलरेडी सुरू आहे. दुसरा विषय आपण विचारला होता तो आधार योजनेच्या माध्यमातून भुजबळ साहेबांनी विचारलं होतं. भुजबळ साहेब, आता जे आपण 600 विद्यार्थी प्रत्येक आहे, तुम्ही म्हटले 1200 करायला पाहिजे. नक्कीच त्याचा विचार करून सरकार पॉझिटिव्ह आहे. आपण पुढच्या काळामध्ये त्याला विद्यार्थी पण इन मीन टाइम आपण आज 5 जिल्ह्यामध्ये ऑलरेडी आपल्याला कलेक्टरकडून जागा मिळालेली आहे. आपण पूर्ण 36 जिल्ह्यामध्ये जागेचा प्रयत्न करतोय. त्या जागा जर मिळाल्या तर जसं आता संजय शिरसाट साहेबांनी माननीय मंत्री महोदयांनी सांगितलं, प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी बहुजन कल्याण विभागाचं पण स्वतःचं हॉस्टेल तयार करण्याची आपली भूमिका आहे आणि लवकरच त्यासाठी पण निधीचं प्रोव्हिजन करून आम्ही प्रत्येक जिल्ह्यामध्ये 1 मुलींचं आणि 1 मुलांचं हॉस्टेल बांधायचं पूर्णपणे हे 5 ठिकाणी ऑलरेडी आम्हाला जागा मिळालेली आहे. त्या ठिकाणचं आम्ही लवकरच सुरू करतोय. आणि हे जे आधारमध्ये ज्यांना हॉस्टेलमध्ये ऍडमिशन मिळत नाही त्यांना आधारच्या माध्यमातून आपण प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी 600 मुलांना आधारच्या माध्यमातून, त्याचंही मध्ये थोडासा विलंब झाला होता पण आता त्याचे पण पैसे डायरेक्ट डीबीटीच्या द्वारे ओनली डायरेक्ट सगळ्या विद्यार्थ्यांच्या आता दर महिन्याला त्यांच्या अकाउंटला ते पैसे जात आहेत. अजून एक विषय होता तो महाज्योतीने सांगतो परत तुम्ही नंतर. महाज्योतीसाठी निधीचा विषय होता तर 325 कोटीच्या निधीचं हे केलेली आहे मान्यता आणि उरलेल्या याच्यासाठी पण आम्ही त्यांना हे केलेलं आहे आणि त्याची निधी देतील असं आपल्याला ऑलरेडी वित्त विभागातून सांगण्यात आलेलं आहे. पैसे मिळणार, हो पैसे मिळणार, हो 5 कोटी नाही साहेब. महाज्योतीला 325 कोटी रुपये मंजूर झालेले आहेत. 200 कोटी ऑलरेडी मिळालेले. मी देतो तुम्हाला. अध्यक्ष महोदय, आपण आम्हाला जेव्हा सांगता की त्या मागण्यांवर चर्चा करा, बाब नंबरचा तुम्ही उल्लेख करा. आम्ही बाब नंबर सांगितलेला आहे, पेज नंबर सांगितलेला आहे, कुठे काय लिहिलेलं आहे ते सांगितलेलं आहे आणि तरी सुद्धा जे आहे ज्या ठिकाणी 5 कोटी आम्हाला म्हटलेलं आहे ते म्हणतात 400 कोटी. कसं
महाज्योती हे वेगळे, ओबीसी महामंडळ हे वेगळं आहे साहेब. महाज्योतीसाठी मी सांगतोय, महाज्योतीसाठी 325 कोटी रुपयाची हे केलेली आहे, 200 रुपये मंजूर झालेले आहेत. त्याच्यात तुम्ही जे उल्लेख करतायत तो महामंडळाचा उल्लेख करतायत, ओबीसी महामंडळाचा उल्लेख करतायत, विजेएनटीच्या महामंडळाचा उल्लेख करतायत. अशी माझी आपल्याला विनंती आहे साहेब, आपण थोडं. तर 325 कोटी मध्ये कसं काय होणार? पण तुमचं काम त्यांच्या पाठीमागे खूप आहे, ते फार पुढे गेलेले आहेत, तरी सुद्धा तुम्हाला पैसे कमी आहेत. मंडळाला मला मंजूर आहे साहेब, पैसे कमी आहेत, पण मी ते सांगण्याचा उद्देश आपल्याला की 5 कोटी नाही आहेत, तिकडे 325 कोटी रुपये मंजूर झालेले आहेत. थोडंसं कन्फ्युजन आपल्याला आहे. मी आपल्याकडे फॉर्म आहे, मी पाहिजे तर तो तुमच्याकडे पाठवतो. महामंडळांना 5-5 मी सांगितलं तसं ऑलरेडी 14 महामंडळं जी झाली आहेत त्या सगळ्यांची स्थापना होते, त्या सगळ्यांचं आरओसी कडे गेलेलं आहे का, आरओसी कडून एकदा अप्रुव्हल आलं की त्याच्यासाठी पण 50-50 कोटी द्यायचं कबूल केलेलं आहे सगळ्या महामंडळांना, त्या माध्यमातून होणार आहे. आणि हॉस्टेलचा विषय संपलेला. एक परभणीचा विषय राहुल साहेबांनी सांगितलं होता. कसं आहे की सगळे लिस्ट आहे अध्यक्ष महोदय. त्याच्यामध्ये 5 कोटीमध्ये मी हे सुद्धा धरलं की वसंतराव नाईक विभाजक विजाभज महामंडळ 5 कोटी, वसंतराव नाईक भाग भांडवल 10 कोटी 13 लाख, ते सगळे मिळवले सगळे तरी 47 कोटी 55 लाख रुपये होतात. हे घ्या तुम्ही, त्यांचे आकडे आहेत, माझे आकडे नाही सर. आणि ते सांगतात की 50-50 कोटी कुठे आहेत ते दाखवा ना. असं हवेत कसं काय बोलता तुम्ही? माननीय मंत्री महोदय हे सांगण्याचा प्रयत्न करतायत आपल्याला, जी 14 महामंडळं ओबीसी विभागाकडे आहेत त्यांना प्रत्येकी 5 कोटी रुपयाची तरतूद करून ते आरओसी कडे, साहेब ऐका ना, ते 5 कोटी रुपयाची तरतूद त्याला प्रोव्हिजन ठेवलेली आहे. आरओसी कडनं त्याचं रजिस्ट्रेशन आल्यानंतर पुरवणी मागणी 1 पुरवणी मागणी 2 मध्ये त्याला तरतूद केली जाईल असं त्यांचं सांगण्याचा उद्देश आहे. त्यांचं म्हणणं एवढंच आहे की 14च्या 14ला त्यांनी 5-5 कोटी रुपये समान ठेवलेले आहेत. ते सांगतायत ना साहेब, त्यांनी ऑन रेकॉर्ड सांगितलं आता 5-5 कोटीची तरतूद केलेली आहे. जेव्हा माननीय मंत्री महोदय ऑन रेकॉर्ड सांगतायत तेव्हा त्याच्यामध्ये सन्मान्य भुजबळ साहेब मंत्री महोदयांच्या बोलण्यावर, जसं सभागृहामध्ये सन्मान्य सदस्यांच्या बोलण्यावर आपण विश्वास ठेवतो तसं सन्मान्य मंत्री महोदय म्हणतात 14च्या 14 विभागांना 5-5 कोटी रुपयाची टोकन प्रोव्हिजन केलेली आहे. मी जे आम्हाला पुरवणी मागण्या छापून दिल्या त्याच्यावर विश्वास ठेवणार. माननीय भुजबळ साहेब, माननीय मंत्री महोदय पुन्हा पुन्हा सांगण्याचा प्रयत्न करतायत की आरओसी कडून त्याचं अंतिम रजिस्ट्रेशन आल्यानंतर त्याला लागणारी वित्तीय तरतूद टप्प्याटप्प्यानं आम्ही करू, हे त्यांनी सकारात्मक उत्तर दिलेलं आहे. त्यामुळं आता याच्यामध्ये विनाकारण आणखीन कॉम्प्लिकेशन निर्माण करण्यापेक्षा माननीय मंत्री महोदय सकारात्मक आहेत, आपण त्यांचं समजून घेतलं पाहिजे. नानाजी पूर्ण होऊ द्या ना, नाना भाऊ, नाही हा त्याचं पूर्ण होऊ द्या ना, आता त्यांचं पूर्ण होऊ द्या नाना भाऊ. याच्यावर चर्चा कशी काय? अध्यक्ष महोदय, माझा नंतर माननीय अध्यक्ष महोदय, मी आपल्या अनुमतीने इतर मागास बहुजन कल्याण विभागाच्या सन 2025-26 करिता मागणी ZG1 ते ZG5 अंतर्गत एकूण 4,578 कोटी 86,21,000 फक्त इतके विनियोजन अनुदान मंजूर करण्याची सभागृहास विनंती करीत आहे. धन्यवाद. आता मी सन 2025-26च्या अर्थसंकल्पातील 1 नगर विकास विभाग, 2 सार्वजनिक बांधकाम विभाग, 3 विधी व न्याय विभाग, 4 सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग व 5 इतर मागास बहुजन कल्याण विभाग या विभागांच्या मागण्या वितरित केलेल्या सूचित दर्शविल्याप्रमाणे एकत्रितपणे मतास टाकतो. 1 नगर विकास विभाग अनुक्रमांक 46 ते 51, सार्वजनिक बांधकाम विभाग अनुक्रमांक 60 ते 68, विधी व न्याय विभाग अनुक्रमांक 74 ते 78, सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग 102 ते 108, इतर मागास बहुजन कल्याण विभाग अनुक्रमांक 262 ते 265. अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत आहे, होयचे बहुमत आहे. मागण्या संमत झाल्या. अर्धा तास चर्चा मविसा नियम 94 अन्वये. भास्कर जाधव साहेब.
उर्वरित तुमची अर्धा नंतर. तास जे आहेत ते आपण पुढे ढकललेले पहिली आहेत. 3 अर्धा तास आता घेणार आहोत. आहे ना 3 अर्धा तास चर्चा आपण नाही अर्धा तास तो नाही विषय. अध्यक्ष महोदय, एक अध्यक्ष महोदय, मी धन्यवाद देतो. मी धन्यवाद देतो अध्यक्ष महोदय. भास्करराव, अध्यक्ष महोदय, मी धन्यवाद देतो. आपण ही अर्ध्या तासाची चर्चा आज स्वीकारली त्याबद्दल मी आपल्याला धन्यवाद देतो. दादा, मी मगाशी सुद्धा डिमांडवर बोलत असताना मी आपला आदरानं उल्लेख नेहमी करतो, आज सुद्धा केला, की ज्या वेळेला विरोधी पक्षाचा आम्ही आमदार होतो, आपण सत्ताधारी पक्षाचे मंत्री होतात, बांधकाम विभागासारखा आणि महसूल सारखा महत्वाचा विभाग तुमच्याकडे होता, सहकार पण होतं, पण कोकणामध्ये सहकार नाही. आणि आम्ही तुमच्याकडे आल्यानंतर कधीही आम्हाला रिकाम्या हातानं कधी जाता आलं नाही, जावं लागलं नाही. किंबहुना आपण आमचे विधायक मुद्दे आणि विकासात्मक मुद्द्याला नेहमीच आपण सहकार्य केलं. हे सकाळी सुद्धा मी याकडे उल्लेख केला आणि आज सुद्धा ही अर्ध्या तासाची चर्चा मांडत असताना मी आपल्याकडे अत्यंत सकारात्मक अशाच गोष्टीचं उत्तराची अपेक्षा करतो. दादा, आपल्याकडे माहित आहे की आपल्याला कोकणामध्ये निवड मंडळ स्थापन झालेलं आहे. गेले 9-10 वर्षामध्ये या निवड मंडळाचा महाराष्ट्र राज्यामध्ये जो परीक्षेचा निकाल आहे याच्यानंतर 3 अर्धा तास चर्चा ज्या आहेत त्या माननीय भास्करराव जाधव, माननीय सुधीरभाऊ मुनगंटीवार 8वी आणि माननीय तापकीर साहेब. त्यानंतर प्रस्ताव. आता यांनीच सांगितलं ना, आमचा पॉइंट ऑफ प्रोसिजर आहे अध्यक्ष महाराज. तुम्ही मगाशी आम्हाला रुलिंग दिलं अध्यक्ष महाराज, की हे झाल्यानंतर, डिमांड झाल्यानंतर आम्ही प्रस्तावावर चर्चा लावू असं म्हटलं अध्यक्ष महाराज. तुम्ही म्हणालात आता तुम्ही रुलिंग दिल्यानंतर आता अर्धा तास आहे, तर अर्धा तासाचं तुम्ही पकडून घ्या, अर्धा 1.5 तास झाले. मग का रात्रभर बसायचं असं ठरलंय का? उद्या करा ना अध्यक्ष महाराज, प्रस्ताव उद्या चर्चा करा. मग काय करायचं, इथं रात्रभर बसायचं का? भास्कररावांनीच विनंती केली. नाही करा ना तुम्ही. माननीय अध्यक्षांना विनंती केली 1.5 तास नाही आणि माननीय अध्यक्षांनीच सांगितलंय, त्याच्यामुळे आपण घेतो. चला सुरू करा. अध्यक्ष महोदय, सभागृहाचं मानस अर्धा तास चर्चेनंतर सभागृह स्थगित करण्याचा मानस असेल का खूप उशीर झालाय तर मान्य करा. चला भास्करराव. दादानी तेच सांगितलं. संसदीय कार्यमंत्री नाही, त्यांनी सुचवलं फक्त. लिखा सभापती असल्यामुळे रुलिंग देऊ शकत नाही. आधी या अर्धा तास तर उद्या. सेक्रेटरीना अध्यक्षांकडे पाठवा. नाही, अर्धा तास तर आता होणार आहेत. अर्धा तास झाल्यानंतर सभागृहाची तयारी, आता याच्यापेक्षा जास्त काम करणे नाही, हे सेक्रेटरींच्या माध्यमातून अध्यक्षांकडे अर्धा तास झाले की आपली सभागृहाची तयारी असेल तर आपण प्रस्ताव चालू करणार आहोत. मधल्या वेळात पाठवा त्यांना. मिळून अर्ध्या तासात करायचे असतात. अर्धा तास त्यांना त्यांचं विचारायला लागेल ना, त्यांना घ्यायचं. आणि म्हणून अध्यक्ष महोदय, आपण बघितलं की नुकत्याच परीक्षा झाल्या. अध्यक्ष महोदय, अर्धा तास चर्चा घ्या अध्यक्ष महोदय, आमचं काही म्हणणं नाही. परंतु अध्यक्ष महोदय, पहिल्या वीक पासून विरोधी पक्षाचं असो, सत्तारूढ पक्षाचे असो, अशा 5 चर्चा आता सध्या आपल्याजवळ स्थगित आहेत अध्यक्ष महोदय. आणि अध्यक्ष महोदय, याच्याबद्दल काही सुस्पष्टता नाही. आणि आपण जर 5ही प्रस्ताव बघितले तर जवळपास सगळे विषय महाराष्ट्रातले एकत्रितपणे वेगवेगळ्या प्लॅटफॉर्मवर आलेले अध्यक्ष महोदय, प्रस्तावामध्ये आलेले आहे. आमचे अध्यक्ष 293 सगळेच प्रस्ताव विरोधी पक्षाचे सत्तारूढचे असो, बरेचसे विषय जे सारखेच अध्यक्ष महोदय. म्हणून आमचं अध्यक्ष महोदय त्याच्यावर स्पष्ट म्हणणं आहे की तुम्ही त्याच्यावर काहीतरी रुलिंग द्या
की ते एकत्र करून तुम्ही चर्चा घेणार आहे की वेगवेगळे 5 प्रस्ताव घेणार आहे आणि केव्हा घेणार आहे? जोपर्यंत स्पष्ट होत नाही तोपर्यंत अध्यक्ष आम्ही थांबायचं कशासाठी हे सांगा. नाही, मगाशीच आपण सांगितलं की सध्या विरोधी पक्षाचे जे 2 प्रस्ताव आहेत ते आपण एकत्रित घेणार आहोत. अध्यक्ष महोदय, मान्य अध्यक्ष महोदय, परंतु तुम्ही विरोधी पक्षाचे प्रस्ताव जरी बघितले तर सत्तारूढ पक्षाचे जे प्रस्ताव आहेत ते आणि ते जवळपास सारखे आहेत. म्हणून 5ही प्रस्ताव जर एकत्र घेतले तरी आमची हरकत नाही, त्याच्यावर सगळ्यांना सांगोपांग बोलता येईल. अध्यक्ष महोदय, अध्यक्षांशी चर्चा करून मी आपल्याला माहिती देतो, अध्यक्षांशी चर्चा करतो. नाही, आता तर पक्ष नेत्यांचा प्रस्ताव वेगळा आहे. तुम्हाला कसे कसे क्लब करता येतील? सिनियर सदस्य तुम्ही आपण रुलिंग दिलेलं नाहीये. सिनियर सदस्य खोतकर साहेब, आपण रुलिंग दिलेलं नाहीये. हा, ठीक आहे. अध्यक्षांशी चर्चा करू एवढंच सांगितलेलं आहे. चला भास्करराव. आणि म्हणून आपल्याकडं परीक्षा मंडळ सर्व सदस्यांची मन लावून काम करण्याची इच्छा आहे. म्हणून संजय कुटे साहेब असतील किंवा सन्माननीय सदस्य अर्जुन खोतकर साहेबांनी, नाना पटोले साहेबांनी जी सूचना केली, उद्या दिवसभर तारांकित प्रश्नानंतर लक्षवेधी घेऊच नका आणि उद्या पूर्ण वेळ हे 5ही विषय एकत्र करा. याची चर्चा एक उत्तर आणि उद्या अनुदानावर चर्चा एक उत्तर, एवढं 2च ठेवा आणि उद्या लक्षवेधी मग शनिवार रविवारी घेऊन टाकायचं. अध्यक्ष महोदयांशी चर्चा करून सांगतो. आणि म्हणून अध्यक्ष महोदय, आपल्याकडे कोकणामध्ये एक परीक्षा निवड मंडळ स्थापन झालं आणि या परीक्षा निवड मंडळाकडून जर बघितलं आपण तर कोकणामध्ये 9-10 वर्ष सातत्यानं कोकणामधल्या परीक्षामध्ये विद्यार्थ्यांचा 1 नंबर लागतो. नुकतंच चंद्रकांत दादा, आपण या वेळच्या परीक्षा ह्या कॉपी विरहित होतील, कुठल्याही परिस्थितीमध्ये कॉपी केली जाणार नाही असं सांगितलं, परंतु राज्यातल्या वेगवेगळ्या भागामध्ये कॉपी केली गेली. पण कोकणामध्ये कुठेही एकही कॉपीची केस मिळाली नाही, कॉपी केल्याचा एकही विद्यार्थी मिळाला नाही. दादा, मी या भागामधून जे खरे ढेरे कॉलेज आहे हे माझ्या मतदारसंघामध्ये हे कॉलेज आहे. या कॉलेजला आपण जर बघितलं कला, वाणिज्य आणि विज्ञान शाखेची मान्यता आहे आणि ही मान्यता असलेल्या ह्या कॉलेजमध्ये अत्यंत भयानक आणि गंभीर असा प्रकार होतोय की या कॉलेजमध्ये डिग्री घेण्याकरता म्हणून तिथं विद्यार्थी शाळेमध्ये बसतच नाहीत. शाळेमध्ये विद्यार्थी न बसता त्यांना त्या कॉलेजमध्ये ऍडमिशन दाखवलं जातं आणि ऍडमिशन दाखवून त्यांच्या परीक्षा घेतल्या जातात आणि परीक्षा घेऊन ते डिग्री होल्डर झाले अशा प्रकारची दादा सर्टिफिकेट दिली जातात. हा प्रकार कोकणाच्या दृष्टीनं अत्यंत गंभीर आहे. असं कोकणामध्ये कधी घडत नाही. मी आपल्याला हे आवर्जून सांगतोय. कालच्या वाळूच्या बाबतीत पण मी सांगितलं, चोरीला आमचं कधी समर्थन नाही, आम्ही समर्थन कधी देणार नाही. भ्रष्टाचाराला आम्ही समर्थन कधी देणार नाही. चुकीच्या गोष्टीला आम्ही कधी समर्थन देणार नाही. पण या कॉलेजमध्ये आज गेली 4 ते 5 वर्ष सरासरी दर वर्षाला 100 ते 150 विद्यार्थ्यांची नावं टाकली जातात आणि ही नावं टाकून दादा त्यांना त्या ठिकाणी डिग्री दिली जाते. प्रत्येक विद्यार्थ्याच्या पाठीमागे 25-25, 30-30 लाख, 35-35 लाख रुपये घेतले जातात आणि हा भ्रष्टाचार खूप मोठ्या प्रमाणात सुरू आहे. माझ्या हातामध्ये यादी आहे, तुमच्याही हातामध्ये यादी असेल, कारण हा पहिल्या दिवसापासून तुमची उत्तर द्यायची तयारी झालेली आहे. माझ्या हातामध्ये यादी आहे. ही जे 100-150 मुलं डिग्री घेऊन जातात त्यातला एकही महाराष्ट्रातला नाही. एका दुसरा असला तर महाराष्ट्रातला असेल, न पेक्षा हे सगळे महाराष्ट्राच्या बाहेरचे आहेत. सगळे मग सैनिक असतील, स्वामिनी असतील, त्या ठिकाणी आणखीन कोण शर्मा असतील, वर्मा असतील, हे सगळे लोक जवळजवळ नॉन महाराष्ट्रीयन लोक आहेत आणि हे नॉन महाराष्ट्रीयन लोक अशा पद्धतीनं डिग्री घेऊन त्या ठिकाणी जात आहेत. ही डिग्री नेत असताना बाबा मला इथं तुम्हाला एक चौकशी करावी लागेल की शेवटी पहिल्या वर्षाला प्रवेश घेताना हा प्रवेश घेणारा विद्यार्थी याची माहिती कॉलेजला किंवा विद्यापीठाला द्यावी लागते. इथं विद्यापीठाला देत असताना त्यांना त्या ठिकाणी सर्टिफिकेट सुद्धा घ्यावं लागतं.
मग विद्यार्थ्यांना जर ह्या ठिकाणी ऍडमिशन घेताना मुंबई विद्यापीठाने जर सर्टिफिकेट दिलं नसेल तर याचं ऍडमिशन झालं कुठे? हे कुठल्या शाळेमध्ये प्रथम वर्षाला द्वितीय वर्षाला कुठल्या कॉलेजमध्ये यांनी परीक्षा दिली, कुठल्या परीक्षेला हे बसले? आणि जर दुसऱ्या ठिकाणी दुसऱ्या कॉलेजमधून हे जर परीक्षा घेऊन जर आले असतील तर त्यांना त्या ठिकाणी ट्रान्सफर सर्टिफिकेट म्हणजे टीसी किंवा मायग्रेशन सर्टिफिकेट सुद्धा घ्यावं लागतं. हे मायग्रेशन सर्टिफिकेट किंवा ट्रान्सफर सर्टिफिकेट त्यांनी कुठून आणलं याची विद्यापीठानं कधी चौकशी केली आहे का? याची विद्यापीठानं कधी जर चौकशी केली नसेल तर केवळ संस्थाचालक नाही, केवळ प्राचार्य नाही, याच्यामध्ये विद्यापीठाचा सुद्धा दाबा खूप मोठा हात दिसतोय. आणि म्हणून ही परिस्थिती अतिशय गंभीर आहे. ही परिस्थिती बाहेर कशी आली? ही परिस्थिती बाहेर आली नसती. परंतु 18 डिसेंबरला आपण इथं बघितलं की इथल्या काही प्राध्यापकांना संस्थेचे चेअरमन, संस्थेचे सचिव, संस्थेचे सेक्रेटरी हातामध्ये लाट्या काट्या शिगा घेऊन त्या मास्तरना एवढं मारलं. त्याचे फोटो तुमच्याकडे असतील नसतील तर हे मी फोटो सुद्धा आणलेले आहेत. कारण मी असा व्यक्तिगत माझ्या आयुष्यामध्ये कधीच कोणावर आरोप केलेला नाही, मी करत नाही, सभागृहाचा वापर कधी करून घेत नाही. परंतु ह्या प्राध्यापकांनी ह्या अशा फ्रॉडला सपोर्ट केला नाही म्हणून त्यांना शाळेच्या आवारामध्ये या पदाधिकाऱ्यांनी अक्षरशः काट्या लाट्यांनी मारलं. त्यांची हाडं फ्रॅक्चर केली, कोणाचा पाय फ्रॅक्चर झाला, कोणाचा हात फ्रॅक्चर झाला, अशी अवस्था यांची झाली. आणि यांनी या संस्था चालकांनी या संस्थेच्या सगळ्या सदस्यांनी पोलीस स्टेशन सुद्धा एवढं बांधून घेतलं होतं. हे सकाळपासून संध्याकाळपर्यंत प्राध्यापक त्या पोलीस स्टेशनच्या दरवाजात बसून होते, पण पोलिसांनी साधा गुन्हा दाखल घेतला नाही. सुदैवानं त्यावेळेला इथं अधिवेशन सुरू होतं आणि आपण अधिवेशनमध्ये पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशनच्या माध्यमातून अध्यक्ष महोदय हा मुद्दा उपस्थित केला आणि ही बातमी खाली गेल्यानंतर त्या ठिकाणी त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला. आज मुंबई विद्यापीठाच्या आतापर्यंत 3 व्हिजिट झालेल्या आहेत दादा. 3 व्हिजिटमध्ये त्यांना हे कळून चुकलेलं इथं मोठा फॉरवर्ड झालेला आहे. संपूर्ण राज्याची त्यांची बुटको म्हणून जी संघटना आहे त्यांनी इथं मोर्चा मोठ्या प्रमाणात काढलेला आहे. मी फार लांबड लावत नाही, तुमच्याकडे सकारात्मक उत्तराची मला अपेक्षा असल्यामुळे मी फार संघर्ष पण करू इच्छित नाही. आणि म्हणून माझे 2-3 प्रश्न आहेत की अशा पद्धतीनं करोडो रुपयाचा फ्रॉड करून कोकणासारख्या सुसंस्कृत भागामध्ये ज्यांनी या संस्थेमार्फत अशा डिग्री ज्या मिळवल्या त्या एकूण किती लोकांनी या विद्यार्थ्यांनी डिग्री मिळवल्या आहेत त्याची आपण माहिती घ्याल का? त्यांची आपण डिग्री तात्काळ त्या ठिकाणी रद्द करू शकाल का? ही डिग्री ज्यांनी देण्यामध्ये जे कोणी दोषी असतील त्यांच्यावर आपण कारवाई करणार का? हे संस्थाचं संचालक मंडळाची मला वाटतं मुदत संपलेली आहे. हे मुदत जर संपली नसेल तर दादा हे तात्काळ आपण बरखास्त करणार का? आणि याच्यामध्ये मुंबई विद्यापीठाचा सुद्धा हात आहे की नाही हे तपासून बघा. कारण कायदेशीर बाबीमध्ये मी तुम्हाला सांगायला नको, सगळ्या गोष्टी मी तर आणलेल्या आहेत. मुंबई विद्यापीठाचा हात असल्याशिवाय घडू शकत नाही. हे विद्यार्थी कुठे बाहेर बसत होते, हे कुठले होते, यांनी 12वी त्याच्यानंतर फर्स्ट इयर सेकंड इयर कुठं केलं आणि लास्ट इयरला डायरेक्ट हे डिग्री घ्यायला जर कोकणामध्ये असे आले असतील तर दादा ह्या संस्थेची प्रसंगी मान्यता सुद्धा रद्द करा. पण संस्थेची मान्यता रद्द करून तिथल्या लोकांच्यावर अन्याय होईल, विद्यार्थ्यांच्यावर अन्याय होईल. कारण गुहागर सारख्या ग्रामीण भागामधली ही संस्था आहे आणि म्हणून ती संस्था कोणाशी आहे या दृष्टिकोनातून मी कधीच बघत नाही. संस्था शाबूत ठेवा, पण हे संस्थेचे संचालक जे आहेत यांना ताबडतोब बरखास्त करा, यांच्यावर कायदेशीर कारवाई करा. आणि हे करोडो रुपये यांनी कसे उकळलेले आहेत खोट्या डिग्री देऊन. ज्या कोकणामध्ये एक सुद्धा कॉपी करणारा विद्यार्थी भेटत नाही त्या कोकणामध्ये अशा पद्धतीनं अनेक लोक डिग्र्या घेऊन बाहेर जातात. हे महाराष्ट्र सरकारला सुद्धा एक प्रकारचं आव्हान आहे. आणि म्हणून मी माहिती दिली, याच्यापेक्षा तुमच्याकडे अधिकची माहिती असेल त्या माहितीच्या अनुषंगाने आपण याच्यावर कोणकोणती कठोर कारवाई करतात त्याचे मी उत्तराची वाट बघतोय. माझं समाधान झालं तर मी पुन्हा प्रश्न विचारणार नाही झालं तर एखादा दुसरा प्रश्न मी विचारेन. मंत्री महोदय. माननीय अध्यक्ष महोदय, माननीय सदस्य भास्करराव जाधव यांनी जे सांगितलं त्याच्यापेक्षा 10% जास्तच खरं आहे. आणि या विषयामध्ये विद्यापीठाची जी चौकशी समिती नेमली होती त्याचा रिपोर्ट आला. डिग्री बोगस देण्याचा विषय फार येत नाही, कारण परीक्षा फक्त पहिल्या 2 वर्षाच्याच कॉलेजच्या हातात असतात. तिसऱ्या वर्षाची परीक्षा ही विद्यापीठाच्या हातात असते. तर पहिल्या आणि दुसऱ्या वर्षाच्या परीक्षांमध्ये त्यांना पास करणं असं हे मोठं अर्थकारण आहे. त्यामुळे डिग्र्या त्यांना बोगस मिळू शकत नाही, कारण ती परीक्षा सगळ्यांना मिळून एकाच विद्यापीठात द्यायला लागते.
पण पहिल्या आणि दुसऱ्या वर्षाला सुद्धा त्यांना हा स्कोप ठेवू नये म्हणून यावर्षी अगदी 18 मार्च पासून म्हणजे आजपासून परीक्षा सुरू होत असल्यामुळे करता येत नाही. पण पुढच्या सप्टेंबरमध्ये जी परीक्षा येईल, कारण सेमिस्टर असतं, त्याला 3 कॉलेजेस जी जवळची आहेत तिथे परीक्षा केंद्र असेल. ह्या कॉलेजमध्ये परीक्षा घेतली जाणार नाही. क्रमांक 1 नाही. सगळ्यात महत्वाचं म्हणजे नुसतं परीक्षा न घेता पास करणं फर्स्ट इयर सेकंड इयर इतकंच हे नाही आहे, तर बाकी खूप गैरप्रकार आहेत. ते लक्षात घेऊन विद्यापीठाच्या चौकशी समितीने या कॉलेजवर प्रशासक नेमा अशी सूचना केली. ती सरकारने मान्य केली. 1-2 घटनांमध्ये लक्षात आलं की आपण घाईघाईने प्रशासक नेमतो, कोर्टात जाताना स्थगिती घेतात. ते पुरेशी काळजी घेऊन लवकरात लवकर म्हणजे अगदी महिन्याभरात, त्याच्यापेक्षा असं वेळ नाही, त्या संस्थेला बरखास्त न करता संलग्नता काढून न घेता प्रशासक मंडळ 3 जणांचं बाहेरचं अपॉइंट करू. याच्यामध्ये एक लोकप्रतिनिधी पण घेण्याचा प्रयत्न करू. पण प्रामुख्याने सरकारचा प्रशासक त्याच्यावर येईल. त्याच्यामुळे सगळे गैरप्रकार थांबतील. विद्यापीठाचा सहभाग अशासाठी नाही आहे कारण विद्यापीठाच्या परीक्षांमध्ये ज्या लास्ट इयरच्या असतात डिग्री देणार आहे त्यात कुठे घोळ झालेला नाही. आश्चर्य मला असं वाटतं की इतके वर्ष चाललं, मी तुम्हाला दोष देत नाही, परंतु लोकांच्या काही कंप्लेंट्स तुमच्याकडे आल्या की नाही? प्रामुख्याने प्राध्यापकांना मारहाण झाल्यानंतर हा सगळा विषय उघडकीस आला आहे. त्या प्राध्यापकांचंही कौतुक केलं पाहिजे. इतकी दादागिरी असताना त्यांनी हे धाडस दाखवलं. आता तुमचं म्हणणं मान्य आहे की पोलीस स्टेशनला दिवसभर कंप्लेंट झाली नाही, मग तुम्ही इथे पॉईंट ऑफ ऑर्डर उपस्थित केल्यानंतर FIR दाखल झाला, पण त्याने अटकपूर्व घेऊन टाकला. त्यामुळे अटकपूर्व आहे, अटक झाली नाही, पण केस ती चालू राहील. त्यामुळे मला असं वाटतं की तुमचा जो आग्रह आहे की ह्या भ्रष्ट दादागिरी करणाऱ्या, मारामारी करणाऱ्या, पैसे घेणाऱ्या संस्थेकडून हे काढून घ्या, तर आपण त्याचा सरकारी प्रशासक नेमतो. हो, आताही ज्या परीक्षा होत आहेत त्याला एक जॉईंट चीफ कंडक्टर दोघांचं एक मंडळ अपॉइंट केलं. म्हणजे आजपासून परीक्षा सुरू झाल्यामुळे कॉलेजमधून काढून घेता येत नाही. सप्टेंबरातल्या 3 कॉलेज ठरणार, पाटपणाळे, डॉक्टर तात्यासाहेब नातू, VPM महर्षी, 3 कॉलेजला डिस्ट्रीब्यूट करून परीक्षा घेणार. पण आता ज्या सुरू आहेत त्याच्यावरही दोघांची कमिटी अपॉइंट केली. ते जाऊन बसतील आणि बघतील हे सगळं नीट चाललं की नाही. एक डॉक्टर सुहास वाघमोडे DBJ कॉलेज चिपळूण आणि डॉक्टर सुभाष खोत पतंजली कॉलेज, या दोघांचं एक जॉईंट कमिटी अपॉइंट केली. दादा धन्यवाद. दादा तो आहे, मला जी माहिती आहे ती याच्यामध्ये डिग्री घेत असताना काही कागदपत्र किंवा काही खात्री ही विद्यापीठानं करावी लागते, परंतु आपण ते पुन्हा एकदा ती खात्री विद्यापीठानं करण्याची जबाबदारी आहे की नाही ते जरा तपासून बघा. माझ्याकडे जी माहिती आली ती विद्यापीठाने याच्यामध्ये खात्री करण्याची गरज होती. दुसऱ्या गोष्ट, आपण त्यांच्यावर ती मुळात संस्था बरखास्त करू नका हा माझा आग्रह आहे. संस्था कोणाची हा विषय मी कधी बघत नाही माझ्या आयुष्यामध्ये. चालली पाहिजे, प्रशासक नेमा तुम्ही, परंतु या लोकांनी जो इतक्या करोड रुपयाचा तुम्ही म्हणता त्या पद्धतीने मी सांगतो त्याच्यापेक्षा अधिकच्या काही घटना घडलेल्या आहेत आणि म्हणून या लोकांनी इतक्या करोड रुपयाचा भ्रष्टाचार केलेला आहे. तर अशा पद्धतीनं यांनी किती भ्रष्टाचार केला तो आपण काही चौकशी करू शकतो का आणि काही अंशी त्यांच्याकडून ते पैसे वसूल करून संस्थेलाच आपण देऊ शकतो का, असं काही करू शकतो? कारण संस्थेलाच देणं थोडं अवघड दिसतंय मला, पण अशा पद्धतीची काही चौकशी आपण करू शकतो का, ते तुम्हाला शक्य आहे का? विद्यार्थ्यांकडून घेतलेले पैसे कधीच ऑन पेपर येत नाहीत, ते व्हिटॅमिन C मध्ये येतात, त्यामुळे ती काही चौकशी होणार. परंतु प्राध्यापकांना मिळणारे पगार वगैरे अशा अनुदानात घोटाळा झालाय का बघू आणि मग विधिन्यायाशी बोलून आता आम्ही 2-3 ठिकाणी अशा प्रकारचे अँटी करप्शन लावल्या. आता सभागृहात सांगू शकत नाही आणि त्याच्यातून खूप रिझल्ट आपल्याला मिळाले. इन जनरल दहशत पण निर्माण झाली, ते कुलगुरू लेवलपर्यंत आहेत. तर तसं याच्यामध्ये अँटी करप्शनकडे विधिन्यायाला विचारून केस देता येत असेल तर ती डिपार्टमेंटने करावी लागते. मला पर्सनली कमिशनरना भेटावं लागतं. तर तसा हा अहवाल जो आला त्यांनी ही तर सूचना केली की सदर शिफारशीच्या अनुषंगाने सदर महाविद्यालय प्रशासन नेमण्यासाठी माननीय संचालक शिक्षण संचालक पुणे यांच्याकडे महाराष्ट्र सार्वजनिक विद्यापीठ कायदा 2016 मधील कलम 12-15 नुसार शिफारस केली आहे. ते खूप वेल प्रूफ करतोय प्रशासक, ते पुन्हा जाऊन कोर्टात स्थगिती घेऊ नये. तसं अँटी करप्शनकडे हे देण्यासारखं प्रकरण आहे का बघू. या परीक्षा लोकल आहे. अध्यक्ष महोदय घ्या लवकर घ्या.
आपल्याला आमच्या ऍग्रिकल्चर कॉलेजच्या माध्यमातून सर्व परीक्षा फर्स्ट इयर टू फोर्थ इयर CCTV अंतर्गत सगळं बसवून परीक्षा घेतल्या जातात. तर माझी या निमित्ताने विनंती आहे की सगळ्या डिग्री कॉलेजला त्या पद्धतीचा उपयोग केला तर उपयोग होईल. कारण ज्या संस्था चांगल्या चालवल्या जातात तिथं आता ऍडमिशनवर परिणाम होतात आणि जिथं नुसतं रजिस्ट्रेशन करून डिग्री दिली जाते तिथं मुलांचं ऍडमिशन घेण्याचा ओघ पण काही प्रमाणात वाढतं. आता ती बाहेरची मुलं आहेत. भास्कर शेटने सांगितलं ती वस्तुस्थिती आहे. कोकणामध्ये कॉफी असेल किंवा ज्या गोष्टी आहेत त्या अतिशय म्हणजे अल्प याच्यात किंबहुना नसल्यासारख्या. तर मला वाटतं कोकाटे साहेबांनी जी प्रथा चालू केली त्याच पद्धतीने आपल्या भागातही झालं तर खूप चांगल्या पद्धतीने त्याचा उपयोग पूर्ण ठिकाणी होऊ. आपली सूचना अतिशय चांगली आहे. एक नव्याने लक्षात आलंय ज्याच्यावर आपण लगेच सुरू करतोय की आपण जवळजवळ 80% विद्यार्थ्यांची फी रिइंबर्स करतो, प्रतिपूर्ती करतो. प्लस 20% मुलं फी देतात आणि प्राध्यापकांचे पगार नॉन टीचिंगचे पगार आपण ऑनलाईन करतो. तर हा पैसा कॉलेजकडे जो उरतो तो त्यांना कायद्याने खर्च करायलाही फार परवानगी नाही. असा प्रत्येक कॉलेजमध्ये खूपच उरलाय असं लक्षात आलं, ज्याच्यातून आपल्याला ह्या सगळ्या गोष्टी करता येतील. म्हणजे नाव घेत नाही पण एका इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये ते 118 कोटी शिल्लक इतके बॅलन्सेस आहेत. मग आपण गव्हर्नमेंट पॉलिटेक्निकच्या बाबतीत एक निर्णय केला, 42 गव्हर्नमेंट पॉलिटेक्निकच्या बाबतीमध्ये त्यांच्याकडे अशी फी जी पडून राहिली ती थोडी बोर्डाने दिले, थोडे गव्हर्नमेंटने दिले आणि जवळजवळ 273 कोटीचं 42च्या 42 पॉलिटेक्निकचं फेस लिफ्टिंग या नावाने आपण पूर्ण त्याचा चेहरा मोहरा बदलण्याचे कामं सुरू केली. या कॉलेजेसमध्ये CCTV लावण्यासाठी प्रामुख्याने CC लावायला लागतो आपण करतोय. पण आता यावेळेला CETला आपण हा प्रयोग मात्र करतो आहोत. CETला त्या ठिकाणी जो पर्यवेक्षक असेल त्याच्याकडे तो मुव्हिंग कॅमेरा असेल आणि त्याच्यातून अशा सगळ्या गोष्टी आपल्याला आयडेंटिफाय करता येतील. पण 6000 कॉलेजेस आपली आहेत, त्यातली ज्यांना ग्रँट आहे अशी पण 1100 कॉलेज. महाराष्ट्र हे पहिलं राज्य असं आहे की जिथे इतक्या मोठ्या प्रमाणावर कॉलेजेस आहेत आणि ग्रँट पण आपण देतो. इतक्या सगळ्या ठिकाणी कसं करता येईल बघू. कारण हे म्हणाले ते खरं आहे की आत्ताच्या 10वी 12वीच्या परीक्षेला, प्रामुख्याने 12वीच्या परीक्षेला माननीय मुख्यमंत्री महोदयांनी स्वतः मॉनिटर केलं मंत्रालयात बसून सगळ्या शिक्षणाधिकाऱ्यांना. त्यामुळे कंट्रोलही आला. पण काही जी वर्षानुवर्षे बदनाम सेंटर्स आहेत तिथे कॉपी झालीच, त्याची कारवाई पण झाल्या. कारण माननीय मुख्यमंत्री महोदयांनी मॉनिटर करताना झाल्यास मी काय करेन अशा खूप कडक हे मांडल्या. पण तुमची सूचना अतिशय योग्य आहे. चला पुढची अर्धा तास सुधीर भाऊ. अध्यक्ष महाराज, चंद्रपूर आणि गडचिरोली या दोन जिल्ह्यासाठी गडचिरोली येथे स्थापन करण्यात आलेल्या गोंडवाना विद्यापीठाचं उपकेंद्र चंद्रपूर येथे स्थापन करण्याच्या एका महत्वाच्या बाबीवर अध्यक्ष महाराज मी चर्चा करण्यासाठी अध्यक्ष महाराज उभा आहे. खरं तर चंद्रकांत दादा अतिशय चांगली उत्तर देत आहेत आणि मला विश्वास आहे की याही प्रश्नावर ते सकारात्मक उत्तर देत कोल्हापूरचा पहिलवान चंद्रपूरच्या विद्यार्थ्यांना न्याय देईल अशी अपेक्षा या निमित्ताने अध्यक्ष महाराज मी व्यक्त करतो. खरं तर याच सभागृहामध्ये 30 मार्च 2007ला अध्यक्ष महाराज या विद्यापीठाच्या निर्मितीचा मी ठराव मांडला आणि नंतर त्याचा पाठपुरावा केल्यानंतर 2011 मध्ये गोंडवाना विद्यापीठ हे निर्माण झालं. आज काही वर्षानंतर उपकेंद्राचा प्रस्ताव अध्यक्ष महाराज मी मांडतोय आणि या उपकेंद्राला शासनाने मदत करावी, शासनाने ताबडतोब मान्यता द्यावी आणि निधी उपलब्ध करून द्यावा. खरं तर आता सन्माननीय समाज कल्याण मंत्री संजय शिरसाटजी हे जे म्हणाले ते वाक्य अतिशय महत्वपूर्ण आहे. रस्ते कमी झाले तर चालेल पण विद्यार्थ्यांच्या गोरगरिबांच्या शिक्षणाच्या व्यवस्थेमध्ये पैसे नाही असं कारण सांगणं म्हणजे 21व्या शतकामधलं सर्वात मोठं पाप आहे, नव्हे महापाप आहे. आणि म्हणून अध्यक्ष महाराज एक प्रस्ताव आम्ही उच्च तंत्र शिक्षण विभागाला दिलाय. हा प्रस्ताव 1 जून 2023 अन्वये उपकेंद्र स्थापन करण्याच्या दृष्टीने याला विद्यापीठाने मान्यता दिली. 8.5 एकर जागा ही जिल्हाधिकाऱ्यांकडून आम्ही मान्य करून 8.5 एकर जागा ही विद्यापीठालाही आम्ही ताबडतोब देण्याची व्यवस्था करून दिली. 20 मे 2024 रोजी व्यवस्थापन परिषद आणि इमारत बांधकाम समितीद्वारे मान्यता ही प्रदान अध्यक्ष महाराज करण्यात आलेली आहे. आता प्रश्न एवढाच आहे, खरं तर
आपल्या सर्वांना जाणीव आहे 414 कोटी 74 लाख रुपयाचा उपकेंद्राचा प्रस्ताव हा उच्च तंत्र शिक्षण विभागाकडे पाठवण्यात आला आहे आणि हा प्रस्ताव पाठवल्यानंतर आज या क्षणापर्यंत म्हणजे उत्तर देईपर्यंत प्रशासकीय मान्यता व निधी अप्राप्त आहे. अध्यक्ष महाराज, खरं तर एका गोष्टीकडे मी माननीय मंत्री महोदयांचं लक्ष वेधू इच्छितो. चंद्रकांत दादा हे शिक्षण क्षेत्रामध्ये ज्यांनी पूर्ण वेळ दिला, विद्यार्थी परिषदचे पूर्ण वेळ प्रचारकी होते, अतिशय उच्च विचार आदर्श कृती असणारे नेत्यांपैकी एक नेते आहे. खरं तर या क्षणी उच्च तंत्र शिक्षण विभागाचे सौभाग्य आहे की एक आदर्श मंत्री आहेत आणि अतिशय उत्तम प्रशासक असणारे अतिरिक्त मुख्य सचिव आहे. आत्ता जर गोंडवाना विद्यापीठाचे उपकेंद्र झालं नाही तर पुढे कधी होईल हे अध्यक्ष महाराज सांगता येणार नाही. महाराष्ट्राच्या शेवटच्या टोकावर चंद्रपूर आहे. या महाराष्ट्राचं वर्णनच आपण चांद्यापासून बांध्यापर्यंत आपण करतो अध्यक्ष महाराज. खरं तर या महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्याचा अंधार दूर करण्यासाठी आम्ही प्रदूषण सहन करतो, थर्मल पॉवर स्टेशन आहे, आम्ही वीज देतो. आमच्या आयुष्यात जरी सरकारने अंधार दिला तरीही आम्ही प्रकाश देण्याचं काम हे सातत्याने करतो. आमच्याकडे सर्वात जास्त या महाराष्ट्राचे सिमेंट उद्योग आहे. आमची घर कच्ची राहिली तरी चालेल, पण मुंबईमध्ये मात्र 50-50 मजली इमारती व्हाव्या यासाठी आम्ही तिथं या सिमेंट उद्योगातून सिमेंट देतो. आता तर आम्ही स्टीलचे कारखाने काढतोय. उद्या या महाराष्ट्रामध्ये घर बांधायला स्टीलही आम्ही देऊ. पण तुम्ही मजबूत होत असताना, इतरांची शक्ती वाढत असताना जर आम्ही एकलव्यासारखे बिना द्रोणाचार्याचे राहिलो तर अध्यक्ष महाराज, महाराष्ट्राच्या वर्णनामध्ये चांदा ते बांधा हे वर्णन करणं मग बंद करावं लागेल. कारण या महाराष्ट्राचा खरा चेहरा वर्णन हे चांद्यापासून अध्यक्ष महाराज सुरू होतं. मुंबई पुणे पुढे गेलेच पाहिजे. तुम्ही मुंबईच्या MMRDA मध्ये 11 लक्ष कोटीचे काम करतात, अभिनंदन, केलंच पाहिजे. पण जेव्हा तुमच्या विभागाने हे आम्हाला उत्तर पाठवलं जातं, इतकं मोठं काम 414 कोटीचं, HPC मध्ये जेव्हा हे हाय पॉवर कमिटीमध्ये सांगितलं जातं 414 करोड, 11 लाख कोटीची कामं मंजूर करताना फटाफट मंजूर, 414 कोटीचं काम करताना ते अधिकारी, आणि म्हणून चंद्रकांत दादा मी तुम्हाला अधोरेखांकित करतोय, या विद्यापीठाच्या उपकेंद्राच्या HPC मध्ये अशाच अधिकाऱ्यांना बसवा ज्यांची पोरं विदेशात शिकत नाही. स्वतःची पोरं विदेशात शिकवायची आणि आमची गोंडवानेची पोरं त्यांना विद्यापीठाचं उपकेंद्र द्यायचं, तेव्हा मात्र खडखडाट आहे. मी स्वतः 11,975 कोटी रेव्हेन्यू सरप्लस करून खणखणाट करू दिला तर 413 कोटी 417 कोटी अध्यक्ष महाराज 414 कोटीला मान्यता देताना तुम्ही उत्तरामध्ये स्पष्ट उत्तर द्या की या पुरवणी मागणीमध्ये या संदर्भात 200 कोटीची तरतूद आणि डिसेंबरच्या मध्ये 214 कोटीची तरतूद, 414 कोटीची अध्यक्ष महाराज आपल्याकडून अपेक्षा आहे. खरं तर वैराग्यमूर्ती गाडगे बाबा हे अध्यक्ष महाराज आपण त्यांना अभिवादन करतो, पण वैराग्यमूर्ती गाडगे बाबांचं प्रसिद्ध वाक्य आहे, अरे जेवणाचं ताट मोडा, हातावर भाकर ख्या, एक लुगडं कमी गागा, पण शिक्षणासाठी खर्च कमी पडू नका. HPCचे जेवढे अधिकारी असतील त्यांच्याकडे हे वाक्य फ्रेम करून मी द्यायला तयार आहे. पण अध्यक्ष महाराज उत्तरामध्ये पैसे नाही असं म्हणू नका. अध्यक्ष महाराज आपल्याला माहित आहे की ही धनवान असू द्या, आजही घराच्या समोर नेमप्लेट लावायची असेल तर अध्यक्ष महाराज नेमप्लेटवर कोणी बँक ऑफ इंडियामध्ये किती FDR आहे, किती फ्लॅट आहे, किती माझ्याकडे संपत्ती आहे, सोनं किती किलो आहे हे लिहित नाही. अजूनही अध्यक्ष महाराज आपण डिग्री घेतो, शिक्षण घेतो, डॉक्टर घेतो, वकील घेतो, इंजिनियर घेतो. हा, ज्या दिवशी हे चित्र बदलेल त्या दिवशी मात्र तुम्ही शिक्षणावर खर्च करणं शून्य करा. पण आज नेमप्लेटवर आपण निश्चितपणे जर शिक्षण घेतो तर शिक्षणाच्या सोयीला कमी पैसे आहे असं म्हणता येणार नाही. चंद्रपूर जिल्ह्याचे जेव्हा मी आकडे घेतले, गडचिरोलीचे आकडे घेतले, 100 विद्यार्थी जेव्हा पहिल्या वर्गात जातात तर आमच्याकडे 13 विद्यार्थी ग्रॅज्युएट होतात. म्हणजे याच्या आवश्यकता आपल्याला माहिती आहे आणि म्हणून मला विनंती आपल्याला आग्रहाची आहे की हे खरं आहे की आपल्या सहकार्याशी कसं प्रेमाने वागावं, आदराने कसं वागावं हे चंद्रकांत दादांकडून शिकलं पाहिजे अध्यक्ष महाराज. आणि चंद्रकांत दादा हे चालतं बोलतं विद्यापीठ आहे आणि या कोल्हापूरहून येतात जिथं शाहू महाराजांनी हास्त्रमंत्र दिला आहे शिक्षणाचा. एक
तर 414 कोटी द्या, नाही तर यानंतर कोल्हापूरमध्ये पाय ठेवू नका. कारण शाहू महाराजांच्या कोल्हापूरमध्ये मग तुम्हाला पाय ठेवण्याचा अधिकार असण्याचं कारणच नाही. महामानवांना अभिवादनही करायचं आहे आणि त्यांच्या विचारावर कृतीही करायची आहे. आणि यासाठी माझी एका चांगल्या मंत्र्याला विनंती आहे की योगायोगाने अतिशय चांगले अधिकारी, एक अतिरिक्त मुख्य सचिव या निमित्ताने तुमच्या सोबत आहे. ही जोडी सुपरहिट आहे. शतक करण्याची क्षमता तुमच्या दोघांमध्ये आहे. आणि म्हणून माझी अपेक्षा आहे, उत्तर 4 लाईनमध्ये जरी दिलं तरी चालेल की एक, हे 414 कोटी या वर्षभरात देईल. वित्त मंत्र्याचं कोणाचंही वित्त विभागाचं वगैरे काय ऐकायची गरज नाही. तुम्ही फक्त आश्वासन द्या, बाकी मी पाहतो. फक्त तुम्ही आश्वासन द्या, नाही तर प्रस्ताव पाठवतो, HPC करतो, मुख्य सचिवांकडे पाठवतो. अरे त्यांचे पोरं तर विदेशात शिकतात, पाहिजे असेल तर मी यादी देतो. विदेशात शिकणाऱ्यांनी आमच्या पोरांच्या शिक्षणाला पैसे कमी आहे हे सांगणं नाही ना, तर मग नवीन तुम्ही करा. यांना एकाही IAS अधिकाऱ्याला पोरं विदेशात पाठवता येणार नाही. म्हणजे आम्ही इथं जंगलातच राहायचं आणि यांची पोरं विदेशात शिकायची. नंतर पैसे पगार आम्ही देतो जनतेच्या करातून, यांची पोरं विदेशातच शिकायची, तिथंच राहायची, राज्याची सेवा करतात का? मग आमच्या पोरांना पैसे कमी पडताना आमच्या फाईलला जर हात गावाल तर खबरदार, आमची फाईल मंजूर झालीच पाहिजे. आणि यासाठी एका चांगल्या मंत्र्यांकडून एवढी अपेक्षा आहे. ही संधी असते, आता मी अनुभवला, या संधीचं सोनं करायचं दादा. कब कौन सा वक्त अपना मंत्री पद लेके जाएगा पता नहीं रहता. म्हणून बाबू मोशाय, जिंदगी बड़ी होनी चाहिए, लंबी नहीं. उत्तर सकारात्मकच झालं पाहिजे. आणि सकारात्मक उत्तर राहिलं तर चंद्रपूर जिल्ह्याच्या जनतेचा आशीर्वाद तुमच्यासोबत उभा करेन. माझ्यासोबत राहिलं नाही तरी चालते, पण तुम्ही मात्र पुढे जाल हा विश्वास व्यक्त करतो आणि सकारात्मक उत्तराची अपेक्षा करतो. धन्यवाद. त्या चंद्रपूर जिल्ह्यामधून इतके हुशार राजकीय नेते निर्माण होतात, त्या चंद्रपूर जिल्ह्याला पैसे न म्हणण्याचं काही कारण नाही. तरी आज त्यांच्या बोलण्यामध्ये त्या बिल्डिंगमध्ये किती बल्ब लागणार आहेत, किती ट्यूबलाईट लागणार आहेत, असं सगळं आकडेवारी आली नाही. मी अगदी एका वाक्यामध्ये घोषित करतो की हे उपकेंद्र आम्ही करणार आहोत आणि नजीकच्या पुरवणीमध्ये हे पैसे आम्ही सँक्शन करून घेऊ. नाहीतरी एका वर्षात इतके पैसे लागत नाहीत. त्याप्रमाणे लागणारी अमाऊंट ह्या जुलैच्या पुरवणीमध्ये, डिसेंबरच्या पुरवणीमध्ये काही विद्यापीठाला स्वनिधीतून खर्च करा असं आम्ही म्हणणार आहोत. असं म्हणून हे उपकेंद्र मी मान्य करतो. ह्या निमित्ताने जवळजवळ प्रत्येक विद्यापीठाचा एक उपकेंद्राचा प्रस्ताव आला आहे. त्यासाठी मुंबई विद्यापीठाचे कुलगुरू यांच्या अध्यक्षतेखाली आपण एक समिती निर्माण केली आणि त्या समितीने सुद्धा त्यांचा रिपोर्ट पूर्ण केल्यामुळे अजून एका विद्यापीठाचं उपकेंद्रही या 2 दिवसात त्या सदस्याने सभागृहात प्रश्न उपस्थित केल्यानंतर लगेच मी घोषित करणार आहे. आणि त्यामुळे ही आवश्यकताच आहे. म्हणजे युनिव्हर्सिटी ग्रँट कमिशनने तर प्रत्येक जिल्ह्याचं एक विद्यापीठ करा असा आग्रह धरला आहे. ते एकच करू शकलो आपण. शिवाजी विद्यापीठातून सोलापूरला उपकेंद्र केलं आणि मग सोलापूर जिल्ह्यापुरतं विद्यापीठ झालं. अहिल्यादेवींच्या नावाने ते विद्यापीठ आहे. असं हे 2 जिल्ह्याचं विद्यापीठ आहे. हे कधी ना कधी ही 2 जिल्ह्याची 2 विद्यापीठं करावी लागणार आहे. कारण जोपर्यंत आपण शिक्षणाचं क्षेत्र हे त्याच्या घरापर्यंत नेत नाही तोपर्यंत ही संख्या वाढणार नाही. त्यामुळे आजच्या सुधीरभाऊंच्या अर्धा तास चर्चेपुरतं सगळा अहवाल तयार झाला आणि तो का थबकला मला माहीत नाही, परंतु जागा मिळाली आहे, समितीचा प्रस्ताव झाला आहे, निधीचा प्रस्ताव झाला आहे, बृहत आराखडा तयार झाला आहे आणि त्यामुळे 414 कोटी 74 लाखाचं गडचिरोली जिल्ह्यातल्या गोंडवाना विद्यापीठाचं उपकेंद्र चंद्रपूरला आज मी घोषित करतो. योगेश जी आपलं बिल आहे ना? बिल आहे फक्त मांडायचं. अध्यक्ष महोदय, सन 2025 ते विधानसभा विधेयक क्रमांक 23 महाराष्ट्र मुद्रांक सुधारणा विधेयक 2025 मांडण्यात मला सभागृहाची अनुमती मिळावी. प्रस्ताव असा आहे की सन 2025 चे विधानसभा विधेयक क्रमांक 23 महाराष्ट्र मुद्रांक सुधारणा विधेयक 2025 मांडण्यास अनुमती देण्यात यावी. प्रश्न असा आहे की सन 2025 चे विधानसभा विधेयक क्रमांक 23 महाराष्ट्र मुद्रांक सुधारणा विधेयक 2025 मांडण्यास सभागृहाची अनुमती आहे काय? अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे,
प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत आहे, होयचे बहुमत आहे. प्रस्ताव संमत झाला. आपल्या अनुमतीने सन 2025 चे विधानसभा विधेयक क्रमांक 23 महाराष्ट्र मुद्रांक सुधारणा विधेयक 2025 मांडतो. सन 2025 चे विधानसभा विधेयक क्रमांक 23 महाराष्ट्र मुद्रांक सुधारणा विधेयक 2025 मांडण्यात आले. तर पुढची अर्धा तास तापकीर साहेब. अध्यक्ष महोदय, गेरा सेंगड ही पाणी योजना गेली कित्येक वर्ष या ठिकाणी कागदावरच राहिलेली आहे. या गेरा सेंगड ग्रामपंचायतीमध्ये 60% हे आदिवासी कोळी समाज त्या ठिकाणी राहत आहे आणि अशा या समाजाला तीव्र पाणी टंचाईला या ठिकाणी तोंड द्यावं लागत आहे. खरं तर बाजूच्या गावामध्ये जाऊन त्या ठिकाणी डोक्यावर त्यांना पाणी आणावं लागत असतं आणि पाणी योजनेसंदर्भामध्ये या ठिकाणी त्या नागरिकांना रीतसर असं सर्व कागदपत्राचा पुरवठा सुद्धा केलेला आहे. असं असताना या ठिकाणी जी पाणी पुरवठ्याची योजना जी आहे ही खरं तर जलजीवन मिशन अंतर्गत ही या योजनेला खरं तर मोठा निधी त्या ठिकाणी मिळणं अत्यावश्यक होतं. परंतु पाणी पुरवठा मंत्री या ठिकाणी सक्षम असल्यामुळे त्यांच्याकडे मी त्या ठिकाणी काय करायचं ही समस्या या ठिकाणी त्यांच्या पुढे मांडल्यानंतर त्यांनी या ठिकाणी सांगितलं गेलंय की या योजनेसाठी खरं तर भरीव अशी तरतूद मंत्री महोदय या ठिकाणी लागणार आहे. ही योजना ही आदिवासी समाज त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये राहत आहे. त्याचप्रमाणे या गेरा सेंगड ग्रामपंचायती अंतर्गत सेंगड किल्ला हा या ठिकाणी येत असतो आणि या किल्ल्यावर रोज या ठिकाणी 5 ते 6 हजार लोक त्या ठिकाणी येत असतात. त्यापेक्षाही त्या ठिकाणी मोठी संख्या शनिवार रविवार मध्ये या ठिकाणी 50-50 हजारापर्यंत जात असते आणि अशा वेळेस त्या ठिकाणी त्या येणारा पर्यटक असेल, गडप्रेमी असेल, इतिहासप्रेमी असेल, हा ज्यावेळेस त्या सेंगड किल्ल्यावर येत असतो त्यावेळेस त्यांना कोणत्याही प्रकारची त्या ठिकाणी पाण्याची सोय त्या ठिकाणी उपलब्ध होऊ शकत नाही. पाणी नसल्यामुळे त्या ठिकाणी सुलभ शौचालयाचा सुद्धा अभाव आहे. त्यामुळे ही पाणी पुरवठ्याची जी योजना आहे, गेरा सेंगड पाणी पुरवठ्याची योजना आहे, ती आपण या ठिकाणी लवकरात लवकर सुरू करण्यासाठी काय उपाययोजना करणार आहात, या ठिकाणी निधीची जी आपल्याला आणणार आहे ते कशा प्रकारे निधी उपलब्ध करून देणार आहात की जेणेकरून ही योजना ही कागदावरच राहू नये की आज आम्ही 10 वर्ष गेले प्रयत्न या ठिकाणी करत आहे. त्यामुळं ही योजना किती दिवसात सुरू होणार आहे हे या ठिकाणी मंत्री महोदयांनी मला सांगितलं. त्याचप्रमाणे माझ्या मतदारसंघामध्ये खरं तर ग्रामीण पाणी योजना आहे जी खामगाव मावळ या ठिकाणी आहे. जी ग्रामीण पाणी पुरवठा योजना आहे खरं तर त्या ठिकाणच्या ग्रामस्थांनी ती ग्रामीण पाणी पुरवठा योजना ताब्यातच घेतली नाही कारण त्याचं कामच इतकं निकृष्ट झालेलं आहे की ज्या वेळेस त्या ठिकाणी ही पाणी योजना सुरू झाली त्यावेळेस त्या ठिकाणचे पाईप त्या ठिकाणी फुटत असतात प्रेशर आल्यामुळे. तर खरं तर त्याची चौकशी सुद्धा मंत्री महोदय होणं अत्यावश्यक आहे कारण अशा प्रकारे काम करणारी योजना आहे. आता पुन्हा त्यांनी त्याच ठेकेदार आणि एकच ठेकेदार आहे. मला मंत्री महोदय सांगायचं आहे की जो या ठिकाणी या गावाचं काम करत आहे, ज्यांनी निकृष्ट काम केलेलं आहे, पुन्हा त्याच ठेकेदाराला जलजीवन मिशन अंतर्गत काम देण्यात येत आहे. म्हणजे एक प्रकारे त्या ठेकेदाराची क्वालिटी न पाहता पुन्हा त्याच ठेकेदाराला काम देऊ नये की जेणेकरून त्यांनी जे काम केलेले आहे ते जर काम व्यवस्थितशीर केलं नसेल तर त्या ठेकेदाराला आपण ते काम देऊ नये, दुसऱ्या ठेकेदाराला काम देण्यात यावे. माझं या ठिकाणी मंत्री महोदयाला असं सांगणं आहे की जलजीवन मिशन मध्ये जी काही कामं या ठिकाणी माझ्या मतदारसंघामध्ये गावामध्ये चालू आहे, अत्यंत संत गतीने कामं चालू आहे, काही कामं बंद आहे. या संदर्भामध्ये ती कामं त्वरित चालू होणं अत्यावश्यक आहे आणि या संदर्भात वेळ प्रसंग आपण जर पुण्याला आलात तर पाणी पुरवठ्या संदर्भामध्ये असणाऱ्या अधिकाऱ्यासमवेत आपण एक बैठक घेतली तर त्या ठिकाणी सुद्धा न्याय मला त्या ठिकाणी मिळू शकेल. परंतु गेरा सेंगड जी पाणी योजना आहे या संदर्भामध्ये मंत्री महोदय आपण योग्य ते उत्तर या ठिकाणी द्यावं. मंत्री महोदय.
लांडे साहेब याच्यावर विचारायचंय. माननीय अध्यक्ष महोदय, माननीय भीमराव तपकीर साहेब यांनी आपल्या जलजीवन मिशन अंतर्गत घेरा सिंहगड तालुका हवेली जिल्हा पुणे या गावाच्या योजनेच्या बाबतीमध्ये ही चर्चा उपस्थित केलेली आहे. जिल्हा परिषदमध्ये सन 2022-23च्या आराखड्यामध्ये या योजनेचा समावेश झाला. SLCC मध्ये मंजुरी मिळाली. मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद पुणे यांनी प्रधान सचिव पाणी पुरवठा व स्वच्छता विभाग मंत्रालय मुंबई यांना घेरा सिंहगड या गावाचे पाणी पुरवठा योजनेचं अंदाजपत्र 5 कोटीपेक्षा जास्त असल्या कारणामुळे महाराष्ट्र जीवन प्राधिकरणकडे ती योजना जिल्हा परिषदकडनं जलजीवन मिशन म्हणजे या ठिकाणी MGB कडे त्या ठिकाणी ती योजना देण्यात आली. आणि त्याचबरोबर वर्ग केल्यानंतर असं कळवण्यात आलं की महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाकडून मुख्य अभियंत्यांनी 18/5/2023 मध्ये कार्यवाही करण्याबाबत अवगत केलेत. त्यानुसार प्राधिकरण विभाग क्रमांक 2 पुणे या कार्यालयाने सविस्तर अंदाजपत्र तयार केले असून सदरची ढोबळ किंमत GST सह 9,53,00,000 इतकी होत आहे. उपरोक्त योजनेस मुख्य अभियंता महाराष्ट्र जीवन प्राधिकरण पुणे विभागाने 15/7/2023 रोजीच्या तांत्रिक मान्यता प्रदान केली आहे. प्रस्तावित योजनेचे आराखडे प्रशासकीय मान्यता मिळण्याचे मुख्य अभियंता यांच्याकडनं प्रादेशिक विभाग पुणे यांच्याकडून 15/7/23 रोजी शासनास प्रशासकीय मान्यतेसाठी सादर केले होते. तदनंतर या योजनेची शासन स्तरावर छाननी करण्यात आली आणि छाननी केल्यानंतर असं लक्षात आलं अध्यक्ष महोदय, एकूण जिल्ह्यामधल्या आणि इतर योजनांचा जर विचार आपण या ठिकाणी केला तर निश्चितपणाने ह्या योजनेची जी वाढ आहे ती जर आपण पाहिली तर ही योजना एकूण सविस्तर अंदाजपत्राकडे तयार केल्यानंतर ही योजना किंमत होती 41 लाख, त्याच्यावरून ती झाली 9,935,00,000. इतक्या जास्त प्रमाणात वाढ झाल्यामुळे जलजीवन मिशनच्या मार्गदर्शक सूचनानुसार सदर वाढीत किंमत केंद्र सरकार हा हिस्सा शासनाकडून मिळणे अपेक्षित होते. तथापि केंद्र सरकारच्या शासनाच्या योजनेने प्रशासकीय मान्यता कार्यारंभ आदेश देण्याच्या वेळी असं बंधन घालण्यात आलं नाही. त्यामुळे प्रशासकीय मान्यता होऊ शकली नाही. पण सदर योजनेस माननीय आमदार महोदयांनी सांगितल्याप्रमाणे माननीय उपमुख्यमंत्री व वित्तीय नियोजन मंत्री यांच्या अध्यक्षतेखाली 11/9/2024 रोजी बैठक पार पडली. सदर बैठकीस महाराष्ट्र जीवन प्राधिकरण जिल्हा व जिल्हा परिषद पुणे यांच्या संबंधित सर्व अधिकाऱ्यांची संयुक्त पाहणी करून किमान खर्चाचा उपयोग योजना पडताळणी करून सदर योजनेची अंदाजपत्रके तपासून प्रशासकीय मान्यतेसाठी शासनाकडे सादर करण्याबाबत निर्देश देण्यात आले आहे. तदनुसार संयुक्त स्थळ पाहणी करून किमान खर्चाच्या उपाययोजनेबाबतीत पडताळणी करून प्रस्ताव 100% राज्य हिश्श्यातून मान्यतेकरता मुख्य अभियंता यांच्याकडून शासनास प्राप्त झाला आहे. त्यानुसार शासन स्तरावर कारवाई सुरू आहे. मी माननीय आमदार महोदयांना ही खात्री देतो की एवढ्या येणाऱ्या मीटिंगमध्ये ह्या योजनेस मी 100% मंजुरी देईल. कारण की माननीय वित्त मंत्र्यांनीच याचा भार उचलण्याचं आश्वासन आपल्याला कॅबिनेटमध्ये सुद्धा दिलेलं आहे, बैठकीमध्ये सुद्धा दिलेलं आहे. त्याचबरोबर तुम्ही काही या योजनेच्या व्यतिरिक्त इतर प्रश्न जे मांडलेले आहेत की जलजीवन मिशनची कामं काही संत गतीने सुरू आहे, तर निश्चितपणाने आपण तुमच्या तर पत्र दिलं तर आपण तुमच्या तालुक्याची खास बैठक मंत्रालयामध्ये आपण लावण्याचा या ठिकाणी प्रयत्न करू. आणि त्याचबरोबर ज्या कॉन्ट्रॅक्टरला पहिलं काम दिलं त्यांनी निकृष्ट दर्जाचं काम केलं त्याची चौकशी करण्यात येईल आणि जर त्याचं काम ते खराब असेल तर त्या कॉन्ट्रॅक्टरकडनं काम करण्याचं सुद्धा आश्वासन मी आपल्याला या निमित्तानं देतो. आणि आपल्या योजनेला निश्चितपणाने येणाऱ्या बैठकीमध्ये मान्यता देऊ अशी खात्री देतो. समाधान झालं. उपप्रश्न नाही, मला त्या मंत्री महोदयांनी अत्यंत सकारात्मक असं उत्तर या ठिकाणी दिलेलं आहे. फक्त मला ही जी घेरा सिंहगडची जी पाणी योजना आहे, खरं तर प्रत्येक गावाची योजना त्या ठिकाणी योजनेचे काम चालू झालेलं आहे. परंतु ही घेरा सिंहगडची पाणी योजना आहे तर फक्त मंत्री महोदय या संदर्भामध्ये निधीचा जर काय प्रॉब्लेम असेल. निधीचा प्रॉब्लेम होता कारण की 41 कोटीवरून 935 लक्षची ही योजना गेली आणि केंद्र सरकारचा हिस्सा मिळेल की नाही मिळेल, पण वित्त मंत्र्यांकडे ज्यावेळेस
जिल्हा परिषदचे कार्यकारी अभियंता असतील, आमचे मुख्य अभियंता असतील, यांच्याबरोबर बैठक झाली आणि त्या बैठकीमध्ये खास बाब म्हणून वित्तमंत्र्यांनी कबूल केलाय की राज्य शासन याचा भार उचलेल, त्यामुळे या योजनेला मंजुरीला काही एक अडचण येणार नाही. अध्यक्ष लांडेराव विचार काय मंत्री महोदयांना अध्यक्ष महोदय, ही जी गेरा चेंगड पाणी योजना आहे ती फक्त पाणी योजना लवकर म्हणजे किती दिवसात आपण सुरू करणार, कारण जेणेकरून आता याला भरपूर उशीर झालेला आहे आणि पावसाळा सुरू होण्यापूर्वी ही योजना सुरू होणं अत्यावश्यक आहे, नाहीतर पावसाळा आल्याच्या नंतर मग योजना सुरू व्हायला विलंब लागेल. मंजुरी देऊन कार्यारंभ आदेश देऊ. काय राहील? तापकीर अण्णांनी जो प्रश्न विचारलाय तो महाराष्ट्रातील राज्यामध्ये टँकरद्वारे पाणी पुरवठा होतो. प्रश्नाचं थोडंसं जर आपण सखोल चौकशी केली तर त्याच्यामध्ये पाणी पुरवठा करावा लागत आहे, म्हणजे थोडी त्यांनी त्याच्यामध्ये आपल्या मनातली खंत व्यक्त केलेली आहे. म्हणून अध्यक्ष महोदय, या ठिकाणी याच माध्यमातून शासनाला विनंती करतो, हे तर खेडेगावातलं झालं, आपण तर मुंबई शहरात राहतो आणि या मुंबई शहरामध्ये प्रीमियर कॉलनी असेल, संघर्षनगर असेल, या ठिकाणी SRA ने गोरगरिबाला आणून बसवलेलं आहे. या गोरगरिबांच्या सुविधा तर मिळाल्या नाहीत, पण अध्यक्ष महोदय टँकरद्वारे मुंबई शहरात पाणी पुरवठा करावा लागतो, हे आपल्या शासनाला उल्लेखनीय बाब नाहीये, याची शासनाने नोंद घ्यावी. अध्यक्ष महोदय, पुणे जिल्ह्यातील मी आमदार महोदयांनी जरी विषय मांडला नसेल तर 8 गावे आणि 39 वाड्यांमध्ये फक्त एक शासकीय टँकर सुरू आहे, त्यामुळे पाण्याची फार टंचाई पुणे शहरामध्ये असं काही नाही आहे. त्यांनी जो प्रश्न विचारला महापालिकेचा, तर मी ग्रामीण पाणी पुरवठा आमच्याकडे येतो, पण तरी सुद्धा त्यांची सूचना मान्य करून महापालिकेला पाणी खात्याला हे कळवण्यात येईल की ज्या एरियामध्ये त्यांना पाण्याची टँकरची अत्यावश्यक गरज आहे किंवा पाण्याची दुरुस्तीमध्ये गरज आहे ती लवकरात लवकर करण्याचे आदेश देण्यात येतील. उर्वरित सर्व अर्धा तास चर्चेच्या सूचना पुढे ढकलण्यात येत आहेत. काय झालं? माननीय अध्यक्ष महोदय, एकदा सभागृहाचा मूड पाहूनच आता चर्चा सुरू करायची की ठरवा. मी इन्फॉर्मली जे बोललो, नानाभाऊ बाहेर गेले होते, सगळ्यांचाच मूड असा आहे की सकाळी 9 पासून सुरू आहे, तर आता उद्या करा. अध्यक्षाने फक्त एवढंच म्हटलं की सकाळी नानाभाऊंनाच मी प्रॉमिस केलं होतं. नाही ऐका, त्यांना काय करायचं नानाभाऊ? मला अध्यक्षांनी सांगितलं की नानाभाऊ जे म्हणतील ते करायचं. मला आपणही फार सिनियर आमदार आहात, म्हणजे मंत्री आहात आणि आमचे सुधीर भाऊ पण आहे. अध्यक्ष महाराज, आपली जी प्रथा आणि परंपरा राहिलेली आहे, अतुलजी आपण पण कारण की हा काही आपण सत्ता किंवा विरोधी असा हा भाग नसतो. जनतेचे प्रश्न या ठिकाणी मांडून त्या प्रश्नाला न्याय मिळावा अशी ती भूमिका आपल्या सगळ्यांची असते. आणि आपल्याला प्रथा आणि परंपरा काही नियमात नाहीये, आपल्याला कधी कधी नियमही सांगले जातात, पण सत्ता पक्षाचा प्रस्ताव, विरोधी पक्षांचा प्रस्ताव, मगाशी आमचे संजय कुटे साहेबांनी सांगितलं की दोघांचा एक क्लब करा, असं आता वाटायला लागलं. दादा, पुढच्या काळात तर असं करावं लागेल की पुढचं अधिवेशन जेव्हा येईल आपलं, त्यावेळेस पहिल्या दिवशीच अंतिम आठवडा मांडावा लागेल या अधिवेशनाचा. कामकाजाच्या पद्धतीचं काही धोरण, आपण संसदीय मंत्री आहात, आपल्याला काहीतरी ठरवावं लागेल दादा, नाहीतर हे आयुध जी आहेत ना ही बोथळ होती, आणि ही आयुध एकदा बोथळ झाली तर आपल्याला काही आपण काही परमानंट काही इथं अमरपट्टा घेऊन आलो नाही, पण ही परंपरा एकदा चुकीची पडली, जी आपल्या पूर्वजांनी पाळून ठेवलेली परंपरा, जी आपण आतापर्यंत पोचून जोपासलेली आहे, ती परंपरा एकदा संपली दादा, तर महाराष्ट्राच्या विधिमंडळाचं देशपातळीवर जे कौतुक होतं ते होणार नाही. आणि म्हणून असं मला वाटतं की कामकाजाच्या पद्धतीमध्ये आम्ही या प्रस्तावाचं जे आयुध आमच्याजवळ आहेत, सत्ता पक्षाजवळ आणि विरोधी पक्षाजवळ, त्या आयुधाला धार कायम राहिली पाहिजे, त्यासाठी एक प्लॅन केला पाहिजे. इथं आता 4 प्रस्तावावर आपण एकदा चर्चा करायची आणि अंतिम आठवडा पुढच्याच आठवड्यात आहे, म्हणजे आणि कामकाजाचं काही एक मर्यादा आहे. सभागृह आपण पाहिलं, सभागृह पूर्ण खाली पडलं. आता मंत्री महोदय नाहीत, कारण की हे जे प्रस्ताव आहे
आमच्या विरोधकांचे मांडले तरी त्यालाही महत्वाचं आहे. मुख्यमंत्री महोदय उपमुख्यमंत्री महोदय याला पाहिजे, ते आज नाहीत. त्यामुळे सुधीर भाऊ तुम्ही पण, कारण की मग आपल्याला नाही तर आपणच याचे सगळे कारणीभूत ठरू सगळेजण, असं होता कामा नये. आणि मला असं वाटतं की हे कामकाज ओढून नेण्यापेक्षा या प्रस्तावाच्या बद्दलची एक दर्जेदार चर्चा सभागृहात झाली पाहिजे. नवीनही सदस्य इथं आलेले आहेत आणि त्यांनाही बोलायला संधी मिळाली पाहिजे आणि एक दर्जेदार चर्चा झाली पाहिजे. आणि म्हणून उद्याच्या कामकाजात जसं मगाशी सुधीर भाऊनी जो प्रस्ताव मांडलेला आहे की लक्षवेधी हा एक महत्वाचा भाग आहे प्रत्येक विधान आमदार तो आहे, तर त्याला वाढवा ना, शनिवार रविवारी करा, काही फरक पडत नाही. काय करायचं असेल ते केलं पाहिजे. त्यांनाही आम्हाला बाजूला सारा असं लक्षवेध्यांचा माझा मुद्दा नाही, पण हे जे प्रस्ताव आहेत या प्रस्तावाचा दर्जा संपला नाही पाहिजे याची काळजी संसदीय मंत्री म्हणून आपण, कारण की इथलं सरकारचा जो आमचा आवाज आहे तुम्ही सरकारपर्यंत पोहोचवण्याचं काम तुमचंच असते. त्यामुळे हा दर्जा संपू देऊ नका, माझी एवढीच चिंता आहे. मला काही नाही, आता करायची आता करा, रात्रभर करू, आपल्याला तो काही मुद्दा नाही, पण या आयुधाला तुम्ही बोथड करू नका, ही माझी नम्र विनंती आहे. सुधीर भाऊ तुमचं काय म्हणणं तुम्ही सांगा. नाही मला काही नाही. एक बघा हे जे प्रस्ताव नाना भाऊ त्यांनी सूचना केली आहे की एकंदर सभागृहाचं काय मत आहे आणि म्हणून तुम्हाला विचारलं आहे. आपण जे म्हणताय उद्याचं आज न घेता उद्याच्या कामकाजात घ्यायला हरकत नाही, तर ते घेता येईल, परंतु उद्या त्याची ऑर्डर काय आहे ती अध्यक्षांशी चर्चा करून आपल्याला ठरवता येईल. हो बरोबर ना. नाही उद्या डिमांड नाही, मगाशी नानाभाऊनी आणि सुधीर भाऊनी दोघांनी म्हणजे सूचना केली उद्याच्या लक्षवेधी नाही, कामकाज काय उद्याचं असावं. परवा सकाळी स्पेशल सिटिंग मध्ये लक्षवेधी करू. उद्या एकच प्रस्ताव की ज्याच्यामध्ये विरोधी आणि सत्ताधारी दोघांचे नेते बोलतील. उत्तर परवावर जाईल, उत्तरही नाही उद्या येणार आणि उद्याच्या मागण्या होतील, असं आपण करू. पण मलाही असं वाटतं की एका आठवड्यामध्ये विरोधी पक्षाचा प्रस्ताव, एका आठवड्यामध्ये सत्ताचा प्रस्ताव एवढाच बसतो. आपण एका आठवड्यात दोन्ही घेतो आणि मग त्या कशालाच नाही. राज्यपाल अभिभाषण चर्चा करावीच लागते, पुरवण्यांवर बोलावंच लागतं. मग मेन आता तरी मेन नाही तर एरवी पुरवण्यावर बघता, आता पुरवण्याही झाल्या आणि मुख्य अर्थसंकल्प झाला. त्यामुळे आता सगळ्यांनी सहमती केली पाहिजे की एका आठवड्यात जर विरोधकांचा प्रस्ताव झाला तो दुसरा सत्ताधाऱ्यांचा आणायचा नाही, तो पुढच्या आठवड्यात आणायचा, ते एकावर एक साचत जात. त्यामुळे तुमचा प्रस्ताव मान्य की उद्या सगळे 4 प्रस्ताव प्रामुख्याने, 2 विरोधी पक्षाचे प्रस्ताव पेंडिंग आहे, 2 सत्ताधाऱ्याचे, 3 सत्ताधाऱ्यांचे, तिसरा याला, अशा सगळ्यावर उद्या 3-4 तास वेळ देऊन उत्तर परवा घ्यायचं. मुद्दा असा आहे की सत्ता पक्षाचा ठरावाचा जो भाग असतो तो ऐका ना एकत्रित कसं करता येईल. एक ते उद्या पूर्ण करू आणि सत्ताधारी जे आहेत पुढे घेऊ परवा गुरुवारी. उद्या असं आहे की विरोधी पक्षाच्या प्रस्तावाला जे आपण नेहमी उद्या प्रश्नोत्तर झाल्यावरच ना, असा आहे प्रश्नोत्तर झाल्यावर नाही, पण नियमानुसार आपली एक नियम आहे, प्रश्नोत्तर झाल्यावर पहिले अनुदानावर चर्चा घ्यावी लागेल. अनुदानाचे 2.5 तास घ्या, म्हणजे समजा 12:30 ते 2:30 3 तास, म्हणजे ते साधारणतः 12:30 वाजता सुरू होईल. 4 वाजता ही चर्चा 7 वाजेपर्यंत, हे 3 तास आणि ते 3 तास. ठीक अध्यक्ष विरोधी पक्षाच्या दोन्ही घेऊन टाका, अध्यक्षांची चर्चा म्हणजे विरोधी पक्षाला म्हणजे सत्तारूढामध्ये एकत्र करू नका. परवा निवडून आलेलो सदस्य आहे अध्यक्ष महोदय. आम्ही ज्या चर्चा ऐकतोय त्या सगळ्या वरिष्ठ नेते बोलत असतात, आम्हाला कुणालाही बोलण्यासाठी संधी मिळत नाही. अर्धा तास
अर्धा तास, एक मिनिट, अहो ऐका ना जरा, अहो राजे ऐका ना, अर्धा तास वरिष्ठ सदस्य बोलतात आणि आम्हाला शेवटी 2-2 मिनिटांमध्ये इंट्रोडक्शन सुद्धा होत नाही. जेव्हा तुम्ही 3 तास म्हणता महोदय, तेव्हा आमच्या वेळा किमान 5 मिनिटं 7 मिनिटं जरी मिळेल आम्हाला अशा प्रकारची संधी त्याच्यामध्ये मिळाली पाहिजे, याचा विचार त्यामध्ये व्हावा. ठीक आहे, ठीक आहे. संजय भाऊ काय तेच म्हणायचं की ह्या 293च्या चर्चेवर जे आपले 12 असं आहे की त्या पक्षाच्या प्रतोदांनी जे नवीन सदस्य आहेत त्यांची नावं पहिली द्यायला पाहिजेत. त्यांच्या पक्षाच्यावर अवलंबून आहे. त्या पक्षाचे प्रतोदांनी जर पहिल्यांदा दिलं तर त्यांना संधी मिळेल. ठीक आहे, आता बस, ठीक आहे. सभागृहाची बैठक आता स्थगित होत आहे. बुधवार दिनांक 19 मार्च 2025 रोजी सकाळी 9:45 ते 10:45 वाजेपर्यंत सभागृहाची विशेष बैठक भरेल. विशेष बैठकीत लक्षवेधी सूचना घेण्यात येतील. सभागृहाची नियमित बैठक सकाळी 11 वाजता सुरू होईल.